कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी। सर्व संघ मालक व खेळाडू व संघ मालक यांना नम्र विनंती, कृपया ताबडतोब मैदानावर येण्याची कृपा करावी। सर्व संघ मालक आणि खेळाडू यांनी ताबडतोब मैदानावरती येण्याची कृपा करावी। हॅलो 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 सर्व संघ मालकांना नम्र विनंती, कृपया आपण ताबडतोब मैदानावरती येण्याची कृपा करावी।
हॅलो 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 चेक हॅलो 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 माइक चेक हॅलो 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 जवळ हॅलो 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 सर्व संघ मालकांनी ताबडतोब आपले संघ घेऊन मैदानावरती हजर व्हायचे. हॅलो संजय स्मृती पूर्णगड संघ मालक निरंजन नाटेकर कृपया आपला संघ घेऊन ताबडतोब मैदानावरती येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड संघ मालक प्रमोद नाटेकर कृपया ताबडतोब आपला संघ घेऊन मैदानावरती येण्याची कृपा करा. एमडी स्टार तुसुंदे अभि खडपे कृपया आपला संघ ताबडतोब मैदानावरती हजर करा. टीम फायटर पूर्णगड नदीम पांढरे टीम फायटर पूर्णगड नदीम पांढरे संघ मालक कृपया आपला संघ ताबडतोब मैदानाच्या दिशेने येण्याची कृपा करावी. निर्मिक असोसिएट्स पूर्णगड संघ मालक प्रदीप हवचकर
रामदास स्मृती पूर्णगड संघ मालक सुकेश आंबेडकर ताबडतोब आपले संघ घेऊन मैदानाच्या दिशेने कृपया येण्याची कृपा करावी। उद्घाटन सामन्याला इथे लगेचच क्रीडा स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा इथे लगेचच आपण सुरुवात करणार आहोत, तर कृपया ताबडतोब मैदानावर येऊन मंडळाच्या या उपक्रमासाठी आपण मोलाचे सहकार्य करायचंय। सर्व संघ मालक कृपया ताबडतोब आपला संघ घेऊन मैदानावरती लाईन अप होण्यासाठी येण्याची कृपा करावी।
हॅलो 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 येतो हॅलो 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 पण बाहेर जात नाही, बाहेर जात नाही आवाज. हां उत्कर्ष कलाक्रीडा मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावरती येण्याची मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी.
तरी एका साईडला पार्क करा, जेणेकरून वाहतुकीला अडथळा येणार नाही. कृपया नम्र विनंती. योगेश खडपे कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी. योगेश खडपे. मोकळा सोड पूर्ण. हा पूर्ण मोकळा सोडा. ए इकडे राहा. उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व पदाधिकारी व सभासद यांनी कृपया मैदानाच्या दिशेने येण्याची कृपा करावी. आपली इथे नितांत आवश्यकता आहे. तरी उत्कर्ष कला क्रीडा व महिला मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी. कोणी खेळाडू जर वरती कुठे असतील तर कृपया ताबडतोब
आपल्या संघ खेळाडू आहेत किंवा संघ मालक आहेत त्यांच्या चमूमध्ये येऊन आपण सामील व्हा. कृपया कोणी खेळाडू वरती जर कुठे असतील तर त्यांनी कृपया आपल्या संघ खेळाडूंना जॉईन व्हा. हॅलो, योगेश खडपे, कृपया आपण इथे ताबडतोब येण्याची कृपा करावी. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड श्रीकृष्णनगर श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त परंपरागत जयंती उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या मंडळाच्या वतीने आजपासून इथे साजरा होणार आहे. आणि या उत्सवानिमित्त उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीने उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 UPL पर्व 2 या क्रीडा स्पर्धेला आता लगेचच आपण इथे सुरुवात करणार आहोत. तर या क्रीडा स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा आपण इथे सुरुवात करतोय. या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित इथे माझ्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व पदाधिकारी व सभासद यांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे या क्रीडा स्पर्धेसाठी सहभाग घेतलेल्या सर्व संघांचे मी माझ्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने इथे आभार मानतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी पावस पंचक्रोशी व संपूर्ण खारवी समाज या विभागातील जे जे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले, ज्या ज्या खेळाडूंनी आपल्या संघाची ज्या ज्या खेळाडूंनी या स्पर्धेसाठी नाव नोंदणी केली होती व ज्यांचे ज्यांचे या स्पर्धेसाठी योगदान आहे, जे खेळाडू या स्पर्धेसाठी निवडले गेले नाहीत त्याही खेळाडूंचे मी माझ्या मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. या उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ निर्मित उत्कर्ष प्रीमियर लीग अर्थातच UPL पर्व 2 या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला सुरुवात करतोय. कृपया इथे उपस्थित मान्यवरांना मी नम्र विनंती करतो. आमच्या मंडळाचे होडेकर श्रीयुत नाटेकर साहेब यांना मी नम्र विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कृपया या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन करायचंय. सर्व मंडळातील सभासदांनी कृपया पुष्पहार अर्पण करून या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन करून घ्यायचंय. श्री महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार कृपया अर्पण करायचा आणि महिला मंडळाच्या अध्यक्षा यांनी सुद्धा पुष्पहार अर्पण करायचा आहे. फुलं आहेत ती सुद्धा वाहायची आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर या UPL पर्व 2च्या ट्रॉफीचे अनावरण करण्यात येणार आहे. तर या क्रीडा स्पर्धेचे क्रीडा प्रमुख श्रीयुत प्रवीण हवसकर आणि उपक्रीडा प्रमुख अभिज्ञ नाटेकर यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी UPLच्या प्रथम पारितोषिक व द्वितीय पारितोषिक या ट्रॉफीचे अनावरण करून घ्यायचं आहे.
प्रसाद खडपे कुठे असाल तर ताबडतोब जॉईन व्हा. कृपया विकास लाकडे आपण ताबडतोब माईकडे संपर्क साधा. ट्रॉफीचे भव्य दिव्य अशा या ट्रॉफींचे इथे अनावरण करण्यात आलेलं आहे. यानंतर आमच्या या UPL स्पर्धेचा विद्यार्थ्यांच्या आतषबाजीमध्ये या UPL स्पर्धेचा आम्ही उद्घाटन करत आहोत. भव्य अशी आतषबाजी उत्कर्ष प्रीमियर लीग पर्व 2 लीगची चर्चा उत्कर्षाचा आता वाढला दर्जा खेळाया आले फेमस संघ चाहते झाले बघण्यात दंग करून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेटची आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग आली प्रीमियर लीग. भव्य अशी आतषबाजी फटाक्यांची आतषबाजी खरोखरच नेत्रदीपक असा हा सोहळा उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड यांच्या विद्यमाने उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड श्रीकृष्णनगर गौरव हवसकर कृपया माईकडे संपर्क साधा. भव्य अशी आतषबाजी करण्यात आलेली आहे. यानंतर खास आकर्षण आमच्या या क्रीडा स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे आमच्या मंडळातील एक सुप्रसिद्ध गायक श्रीयुत विकास लाकडे आणि आमच्या मंडळातील सुप्रसिद्ध संगीतकार श्रीयुत व संगीतकार गीतकार रचनाकार अशी तिहेरी भूमिका निभावणारे श्रीयुत गौरव हवसकर आणि विकास लाकडे यांनी उत्तम असं कॉम्बिनेशन करून आमच्या या UPL स्पर्धेचं एक टायटल सॉन्ग ध्वनिमुद्रित केलेलं आहे. तर हे टायटल सॉन्ग आम्ही ते सर्व प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये व सर्व खेळाडूंच्या उपस्थितीमध्ये इथे पब्लिश करत आहोत. तरी त्याचा सुद्धा आपण आनंद घ्याल ही मी नम्र विनंती करतो. श्री विकास लाकडे आणि गौरव हवसकर यांना मी इथे निमंत्रित करतो व हे टायटल सॉन्ग आपण इथे गायन करण्याची विनंती करतो. धन्यवाद. हॅलो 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 UPL सॉन्ग खरोखरच UPLच्या दुसऱ्या पर्वामध्ये खरोखर आमची इच्छा होती की UPLच्या पहिल्या पर्वामध्ये हे सॉन्ग आम्ही पब्लिश करायचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळी आम्हाला ते शक्य झालं नाही. परंतु विकास आणि गौरव यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही दुसऱ्या पर्वामध्ये हे सॉन्ग नक्कीच पब्लिश करू
आणि त्या शब्दाला जागून आज इथे या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने आणि उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आपले सॉन्ग इथे सादर करतील विकास लाकडे व गौरव हवचकर। उत्कर्ष प्रीमियर लीग अर्थातच UPL पर्व 2। ओके आले मैदानी राजे खेळ क्रिकेटचा गाजे, आले मैदानी राजे खेळ क्रिकेटचा गाजे, खेळू धुवादार मारून चौकार आली या योद्धांची आली आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग लीगची चर्चा, उत्कर्षाचा आता वाढला दर्जा, खेळाया आले फेमस संघ, चाहते झाले बघण्यात दंग, करून बीट काढू विकेट खेळूया क्रिकेटची आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग UPL थँक यू सो मच। धन्यवाद विकास लाकडे, गौरव हवचकर। आपण केलेल्या सहकार्याबद्दल उत्कर्ष कलाक्रीडा व महिला मंडळाच्या वतीने तुमचे जाहीर आभार। यानंतर आमच्या या क्रीडा स्पर्धेसाठी महत्त्वाची भूमिका बजावलेले या क्रीडा स्पर्धेसाठी ज्या ज्या खेळाडूंनी व संघ मालकांनी इथे आम्हाला महत्त्वाची भूमिका बजावून या क्रीडा स्पर्धेसाठी उत्तम असं सहकार्य केलं, त्यांचं मी माझ्या मंडळाच्या वतीने इथे सत्कार करू इच्छितो। या सत्काराचं स्वरूप असेल शाल व सन्मान चिन्ह। संघ या स्पर्धेमध्ये सहभागी संघ प्रथम संघ संजय स्मृती पूर्णगड, संघ मालक निरंजन नाटेकर यांचा आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही इथे छोटासा सत्कार करू इच्छितो। इथे सहभागी दर्शवल्याबद्दल हा सत्कार करतील आमच्या वाडीतील होडेकर नाटेकर साहेब, कृपया मध्यभागी येऊन सत्कार करायचा आहे। संजय स्मृती पूर्णगड, संघ मालक निरंजन नाटेकर, या क्रीडा स्पर्धेमध्ये आपण सहभाग दर्शवल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने छोटीशी आपल्याला भेट व आपला सत्कार करत आहोत।
यानंतरचे सत्कार मूर्ती असतील सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड, सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड संघ मालक प्रमोद नाटेकर सत्कार करतील आमचे सल्लागार लक्ष्मणभाऊ हवचकर, सुधीरभाई प्रतिष्ठान संघ मालक तन्मय नाटेकर. मध्ये राहू नका प्रवीण, मधून नका लाईव्ह करतोय. सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड, यानंतर MD स्टार तुळसुंदे खरोखरच आम्हाला उत्तम असं सहकार्य केलं. तुळसुंदेवरून आम्हाला संघ उपलब्ध झाला असे MD स्टार तुळसुंदे अभि खडपे खरोखरच मी तुमचं मनापासून स्वागत करतोय. त्यांना आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हवचकर शाल आणि संघ मालक अभि खडपे यांचं मनपूर्वक आभार. MD ग्रुप तुळसुंदे. यानंतर टीम फायटर पूर्णगड, टीम फायटर पूर्णगड नदीम पांडवे यांना सुद्धा मी सन्मानित करू इच्छितो. सन्मानित करतील क्रीडा प्रमुख प्रवीण हवचकर, टीम फायटर पूर्णगड. टीम फायटर पूर्णगड संघ मालक नदीम पांडवे. खरोखरच दोन्ही वर्ष आम्हाला इथे नदीम पांडवे साहेबांनी इथे आम्हाला उत्तम असं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मंडळाच्या वतीने जाहीर आभार. त्याचप्रमाणे निर्मिक असोसिएट्स पूर्णगड संघ मालक प्रदीप हवचकर, निर्मिक असोसिएट्स पूर्णगड संघ मालक प्रदीप हवचकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करत आहोत. सन्मानित करतील आमच्या मंडळाचे सल्लागार मुरलीधर नाटेकर, निर्मिक असोसिएट्स पूर्णगड. सन्मानित करतील सल्लागार मुरलीधर नाटेकर. यानंतर संघ रामदास स्मृती पूर्णगड, रामदास स्मृती पूर्णगड संघ मालक सुकेश आंबेडकर यांनी सुद्धा आम्हाला इथे संघ उपस्थित करून दिलाय. त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही सन्मानित करत आहोत. सन्मानित करतील या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बुवा श्रीयुत नारायण मिरजुळकर यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्मानित करायचंय. रामदास स्मृती पूर्णगड. रामदास स्मृती पूर्णगड संघ मालक सुकेश आंबेडकर. सर्व संघ मालकांचे पुन्हा एकदा आभार. यानंतरचा खास असा सत्कार या आमच्या पावस पंचक्रोशी मध्ये मला वाटतं प्रथमच खेळणारा खेळाडू MD स्टार संघाचा आयकॉन, खरोखरच खारवी समाजातील एक स्टार खेळाडू अंडरआर्म, मला वाटतं अशी माहिती मिळते की अंडरआर्म क्रिकेट मध्ये प्रथमच त्याने इथे पदार्पण केलंय आणि ओव्हरआर्म क्रिकेटचा बादशाह, खारवी समाजाचा एक बादशाह, एक मोठं नावलौकिक समजलं जाणारा आज गुहागरचा टायगर. टायगरची दहशत काय असते सगळ्यांनाच माहिती असेल. आणि आज आपल्या या क्रीडा स्पर्धेमध्ये खरोखरच मी माझ्या मंडळाचं भाग्य मानतो की गुहागरचा टायगर म्हणून जो प्रसिद्ध असलेला आणि आज MD स्टार तुळसुंदे या संघाकडून उपलब्ध झालेला खरोखरच अभि खडपे यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की त्याने सुद्धा असा हा खेळाडू आम्हाला इथे उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्याचे सुद्धा आभार. कुंदन रोहिलकर
एक मोठं नावलौकिक गुहागरचं टायगर याचा सुद्धा मी माझ्या उत्कृष्ट कला क्रीडा व महिला मंडळाच्या वतीने ते सत्कार करू इच्छितो. सत्कार करतील या क्रीडा स्पर्धेचे क्रीडा प्रमुख प्रवीण हवचकर, शाल सन्मान आणि सन्मान चिन्ह गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर. त्यानंतर दुसरे सत्कार मूर्ती आमच्या उत्कृष्ट कला क्रीडा मंडळ व उत्कृष्ट क्रिकेट क्लबचा हा खेळाडू खरोखरच आज आमच्या पंचक्रोशीच्या बाहेर सुद्धा मंडळाचं नाव अजरामर करतोय असा आमचा हा एक खेळाडू. आणि आज या क्रीडा स्पर्धेमध्ये निर्मिक असोसिएट पूर्णगड या संघाकडून आपला खेळ इथे दाखवू इच्छित असलं त्याचं हे होम ग्राउंड आहे. आणि या होम ग्राउंड मध्ये पुन्हा एकदा उपलब्ध झाले हा खेळाडू आणि आमच्या मंडळाचं नाव साता समुद्र पार करणारा हा खेळाडू अनुराज नाटेकर यांचं सुद्धा मी माझ्या उत्कृष्ट कला क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर इथे सत्कार करू इच्छितो. कृपया त्यांना मी नम्र विनंती करतो आणि सत्कार करतील या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचं समालोचन करणारे गतवर्षी आणि याही वर्षी आम्हाला इथे उपलब्ध झालेले खावी समाजाचा एक बुलंद आवाज योगेश कडपे हे अनुराज नाटेकर यांना सन्मानित करतील. सन्मान चिन्ह आणि शाल देऊन इथे सन्मान केला जाईल. यानंतरचे सत्कार मूर्ती UPL पर्व 1 मध्ये आपल्या कणखर आवाजाने इथे UPL 1 ची खेळाडूंबरोबरच सर्व प्लेयर बरोबरच आमच्या या UPL पर्व 1 मध्ये जीवनगत आणली असे आमच्या खावी समाजाचा बुलंद आवाज एक स्टार श्री योगेश कडपे यांचा सुद्धा आम्ही इथे सन्मानित करत आहोत. तर त्यांचा सन्मान करतील क्रीडा प्रमुख प्रवीण हवचकर. पर्व 1 आणि पर्व 2 या दोन्ही पर्वासाठी आपल्या आवाजाने इथे सर्व प्रेक्षकांना खिळवून ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणजे योगेश खडपे खावी समाजाचा बुलंद आवाज. खरोखरच आम्हाला इथे उपलब्ध झाल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. हा सत्कार सोहळा इथे संपला आणि यानंतर या क्रीडा स्पर्धेच्या आजच्या दिवसाच्या स्पर्धेला इथे सुरुवात होईल. ही सुरुवात राष्ट्रगीत गायनाने इथे आपण सुरुवात करत आहोत. उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग खेळाडू यांना मी नम्र विनंती करतो कृपया आपल्या जागेवरती उभे राहून कृपया राष्ट्रगीत बोलायचं आहे. राष्ट्रगीत बोलतील आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हवचकर. म्हणतायस ना पसंत नाही पसंत नाही परेड सावधान. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाए तव जय गाथा
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की थँक्यू. धन्यवाद. यानंतर या क्रीडा स्पर्धेसाठी संपूर्ण क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेले योगेश चिखडपे आपल्याला थोडं मार्गदर्शन करतील. संपूर्ण टाकू ना. नाणेफेक नंतर घ्यायची ना. गुड इव्हनिंग श्रीकृष्ण नागर. नमस्कार श्रीकृष्ण नागर. नमस्कार. आज जोश पाहिजे. हा जोश आज रात्रभर, उद्या रात्री आणि परवा रात्री राहणार की नाही. तर सर्वांना नमस्कार. युट्यूबच्या माध्यमातून, आमच्या रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ऐकणाऱ्या आणि पाहणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांचे या उत्कर्ष प्रीमियर लीग, उत्कर्ष कला क्रीडा मंडळ UPL पर्व 2 मध्ये मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करीत आहे. सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्या विघ्नहर्त्या गजाननाला वंदन करून, ज्या परमात्म्याने सृष्टी निर्माण केली आणि भगवद्गीतेची रचना केली त्या रचनाकार गोपाळ कृष्णाला वंदन करून, आणि ज्यांच्या नावाने शिवजयंतीच्या निमित्ताने हा उत्सव साजरा होत आहे, या उत्सवाच्या निमित्ताने आयोजित या उत्कर्ष प्रीमियर लीग मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा अर्पण करून एकच सांगू इच्छितो की प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूचा झाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. जय भवानी, जय भवानी. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सशस्त्र राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आणि आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. बोला नमो पार्वतीपते हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या UPLच्या माध्यमातून 6 टीमला मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खेळा, बिंदास खेळा, गेम दाखवा, फक्त विनम्र राहा. गेम इज ऑन नाउ. द ऑल द बेस्ट फॉर यू. सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद योगेश खडपे. यानंतर या क्रीडा स्पर्धेच्या पहिल्या सामन्याच्या उद्घाटन सामन्याच्या इथे नाणेफेकीचा कौल केला जाईल. तत्पूर्वी या क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ नारळ फोडून इथे शुभारंभ केला जाईल. कवी शुभारंभ करतील होडेकर नाटेकर सर. सर्वांनी कृपया, सर्व मान्यवरांनी कृपया पुढे जाऊन शुभारंभ करून घ्यायचा आहे. या क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ नारळ देऊन श्रीफळ देऊन इथे शुभारंभ केला जातोय. यानंतर आजच्या या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटनाचा सामना संजय स्मृती पूर्णगड
आणि सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड या दोन संघाच्या कर्णधारांना मी कृपया इथे मध्यभागी बोलवतोय. संजय स्मृती पूर्णगड, संजय स्मृती पूर्णगड संघ आणि सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड संघाच्या कर्णधारांनी कृपया, संजय स्मृती आणि सुधीरभाई प्रतिष्ठान संघाच्या कर्णधारांनी कृपया नाणेफेकीसाठी यायचंय. धन्यवाद. सुरुवात करीत आहोत, शुभारंभ करीत आहोत नाणेफेकीने. संजय स्मृती, आमचे सन्माननीय संजय खडपे यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करताना या नाणेफेकीपूर्वी आणखीन एक मिनिट फक्त सर्वांनी जिथे आहात तिथेच थांबा. ज्या पद्धतीने आपल्या सर्वांना माहिती आहे की थोडा डीजे जरा एक सेन्सेशनल बोलतोय, थोड्याच नको आताच, नंतर नाणेफेक करू. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 4च दिवसांपूर्वी आपल्या भारतीय सीमेवरती म्हणजे काश्मीरच्या आमच्या मिनी स्वित्झर्लंडमध्ये अतिरेक्यांनी, या दहशतवादी अतिरेक्यांनी निष्पाप आमच्या भारतीयांचे प्राण घेतले. खूप दुःखद घटना, अतिशय वेदनादायी आणि सर्वांसाठी खूप राग व्यक्त करणारी अशी, राग आणणारी अशी ही घटना. या घटनेचा निषेध तर आहेतच. त्या निष्पाप सर्व भारतीयांना, मृत झालेल्या सर्व भारतीयांना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे ही टुर्नामेंट खारवी समाज क्रिकेट मर्यादेमध्ये क्रिकेट स्पर्धक आणि त्याबरोबर पावस पंचक्रोशी यामध्ये जर क्रिकेट हा जर इतिहास आपण पाहिला तर असे 2 खेळाडू आपल्याला यावर्षी क्रिकेटच्या माध्यमातून सोडून गेलेले आहेत. एक आहे अजय जातकर फ्रॉम कासारवेली आणि दिनेश आडिवरेकर फ्रॉम तुसुंदे. या 2 लेजंड खेळाडूंचं आपण यावर्षी देहावसन झालं. त्याचबरोबर आमच्या पूर्णगड गावची शान आणि क्रिकेट जरी नसला तरी ही जी माती दिसते ही कबड्डीसाठी सुद्धा वापरली जाते. तर याच मैदानावरती ज्याने आपल्या कबड्डीच्या माध्यमातून बऱ्याचशा पूर्णगड गावाचं नाव रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही दिवसांमध्ये आपण त्याला प्रो कबड्डी लीगमध्ये आपण पाहू अशी आम्हाला स्वप्न पडत होती, परंतु ते स्वप्न आपलं सर्वांचं अधुरं राहिलं. असा आपला एक खंदा कबड्डी मॅन, कबड्डीपटू, कैलासवासी मानस या सर्वांना प्लस आमच्या गावातील, आमच्या पूर्णगड गावातील जे व्यक्ती यावर्षी आपल्याला सोडून देवाघरी ईश्वर चरणी गेलेले आहेत त्या सर्वांसाठी, या सर्वांसाठी विनम्र अभिवादन म्हणून जिथे आहात तिथेच आपण 1 मिनिट फक्त स्तब्ध उभे राहूया. परेड सावधान. हरिओम. धन्यवाद. आणि जाऊया आता पहिल्या नाणेफेकीकडे. युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सर्वजण पाहत आहेत. संजय स्मृती नावामध्येच फार भरपूर इमोशन आहे, इमोशन. आणि या बाजूला आहे सुधीर भाई, म्हणजे आणखीन एक इमोशन आहे. हे दोन्ही व्यक्तिमत्व या गावासाठी झटलेले आहेत. अगदी लहानपणापासून त्यांची प्रेरणा तुमच्या संघाला मिळणारच आहे. परंतु जाऊया या मैदानाकडे. हे मैदान पाहून तुम्हाला काय वाटतंय? धन्यवाद. उत्कर्ष प्रीमियर लीग या कमिटीने, मंडळाने आम्हा सर्व प्लेयर खेळाडूंना संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व खेळाडूंकडून तुम्हा सर्व मंडळाला धन्यवाद देतो. आणि मैदानाबद्दल बोलायचं झालं तर खूप सुंदर मैदान आहे. आपल्या या खारवी समाजातील तुसुंदेच्या नंतर एक उत्कृष्ट ग्राउंड असेल तर हे उत्कर्ष पूर्णगडचंच. बस नाही, ते आमच्या रक्तात आहे तुळसुंकरांच्या. जिथे जाऊ तिथे तुळसुंदेचं नाव रोशन करणार. निरंजन, तुम्ही तर या लहानपणापासून या मैदानावरती खेळताय. आज तू संघ बांधलायस, मी पाहत होतो, ऑक्शनला सुद्धा मी होतो. जबरदस्त संघ बांधलायस विक्रमला घेऊन. गेल्या वर्षी विक्रम अगदी शेवटच्या क्षणाला पराभूत झाला, परंतु जर स्टार प्लेयर जर म्हणशील गेल्या वर्षीचा तर ईशान नंतर विक्रमचं नाव घेतलं गेलंय. विक्रम या वर्षी सुद्धा त्याच फॉर्म मध्ये आहे का? धन्यवाद मंडळाचे. आणि विक्रम आहे फॉर्म मध्येच आहे. काय अपेक्षा आहेत? अपेक्षा आहे फायनल पर्यंत नेईल अशी. ओके, धन्यवाद.
अंतिम क्षणापर्यंत, कारण जिथे आरंभ असतो तिथे अंत असतो, परंतु त्या अंतिम क्षणापर्यंत आगाज बहुत अच्छा करना पड़ेगा तभी अंजाम तक पहुंचेंगे. ऑल द बेस्ट फॉर यू. नाणेफेक करतील या सामन्यासाठी, नाणेफेक होईल, नाणेफेक करतील सन्माननीय नाटेकर. या घोडेकर कोण आहेत ते? तूच करणार? अच्छा, मंगेश. मंगेश यांच्या हातात नाणेफेक होतोय, परंतु दोन्ही संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. ऑल द बेस्ट. एका बाजूला आहे सायू, दुसऱ्या बाजूला आहे विक्रम. नाव घेतलं नाहीये सायूचं, थांडवलोय. अरे बापरे, हा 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 हा, व्हॉट इट इज, इट इज. नाणेफेक जिंकले सुधीर भाई प्रतिष्ठानने. काय डिसिजन असेल? नक्कीच क्षेत्ररक्षण असेल. ओके, क्षेत्ररक्षण स्वीकारले. 4 षटकांचा सामना, 4 गोलंदाज. DRS घेऊ शकता तुम्ही, एकच DRS प्रत्येक इनिंगला तुम्हाला यूज करता येईल. या DRS साठी आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं त्या आमच्या रत्नागिरी मधल्या बेस्ट युट्यूब चॅनेलचं नाव आहे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह. सन्माननीय सौरभ कदम मयेकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत. ऑल द बेस्ट. ओव्हर टू यू. ओके, अजून एक सरप्राईज आहे. सरप्राईज सर्व संघांसाठी यावर्षी अजून एक सरप्राईज दिलाय आपण. ही जी हा थांब, तुला देणार, रात्रभर वेळ देणार. ही जी लाईन ठेवलेली आहे, ही लाईन बघा, लक्षात घ्या. ही लाईन पूर्ण केलेली आहे. जी पॉपिंग क्रीज ज्याला म्हणतात, बॉलिंगची पॉपिंग क्रीज, ती मागची जी लाईन आहे, तुमच्या 4 ओव्हर मधला पहिली ओव्हर ही पॉवर प्ले असेल. पॉवर प्ले असेल, एक प्लेअर फक्त बाहेर राहील, बाकी सगळे प्लेअर आत राहतील. दिस इज द सेन्सेशनल. खूप सेन्सेशनल आहे. सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये आपण षटकार पाहिले होते, इकडे आपण पॉवर प्ले पाहतोय. अंडरआर्म क्रिकेट मध्ये रिव्होल्युशन होते. रिव्होल्युशन निसर्गाचा नियम आहे, क्रांतीचा नियम आहे की बदल कॉन्स्टंट आहे, बदल पाहिजे, आणि तो बदल UPL ने घडवलाय. म्हणून सक्सेसफुली याही वर्षी UPL होणार सक्सेसफुल. UPL 2 मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. परत एकदा बोला, गोपाळ कृष्ण महाराज की. चलो, ऑल द बेस्ट. मैदानी राजे क्रिकेट जगावे. आलो मैदानी राजे क्रिकेट जगावे. खेळू आधार मारून चौकार आधी या योद्धाची आली UPL. Premier League. चालू आहे. हॅलो चेक, हॅलो चेक, हॅलो चेक, हॅलो चेक, हॅलो चेक. आवाज कर थोडा. हॅलो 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 हॅलो. बास कमी करून टाका संपूर्ण. हॅलो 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 चेक, हॅलो चेक, हॅलो चेक, हॅलो चेक. जरासा शार्प कर ना अजून थोडा. हॅलो चेक,
हॅलो चेक, हॅलो चेक. स्वागतम, वेलकम, गुड इव्हनिंग. सर्वांना हार्दिक स्वागत, सर्वांचं हार्दिक स्वागत. आवाज करा अजून नको. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून उपस्थित असलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं, पाहणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांचं मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने आयोजित उत्कर्ष प्रीमियर लीग UPL 2 पर्व 2 UPL पर्व 2 च्या या रणसंग्रामाला प्रारंभ होत आहे. मित्रांनो, हा प्रारंभ होतोय सुधीरभाई प्रतिष्ठान वर्सेस संजय स्मृती यांच्यामध्ये. सुधीरभाई प्रतिष्ठान म्हटलं की सन्माननीय सुधीर हरजकर, ज्याने कला क्रीडा क्षेत्रामध्ये आमच्या या उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या अर्थात श्रीकृष्ण नगरचं नाव संपूर्ण समाजामध्ये रोशन केलं आणि ज्यांनी या वाडीला सांस्कृतिक कलेचं परंपरा निर्माण केली, त्या सन्माननीय कैलासवासी सुधीरभाई हरजकर यांना विनम्र अभिवादन. आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर संजय स्मृती अर्थात कैलासवासी संजय खडपे, उत्कृष्ट पखवाज वादक, खारवी समाजातील एक नामवंत कलाकार, नामवंत समाज संघटक, पखवाज वादन, ढोलकी वादनच्या माध्यमातून आपल्या गावचं नाव रोशन करणारे कैलासवासी संजय खडपे. या दोघांच्याही स्मृती प्रित्यर्थ आयोजित असलेले हे दोन संघ, एक आहे संजय स्मृती वर्सेस सुधीरभाई प्रतिष्ठान. हे झालं नावांचं. तर आपण टीमच्या माध्यमातून आपण विचार केला तर संजय स्मृती आयकॉन प्लेयर विक्रम नार्वेकर, त्याचबरोबर अभिज्ञ नाटेकर, सुमुख आंबेडकर, वेद खडपे हा लोकल प्लेयर आहे, आयुष आणि भाग्यवान आणि पवन डोर्लेकर हे त्यांचे मेन प्लेयर्स राहतील, ज्यांच्यावरती लक्ष राहील. सनित अडिवरेकर, निरंजन नाटेकर कर्णधार आणि मिलिंद अडिवरेकर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून. त्याचबरोबर आहे आपला संघ सुधीरभाई प्रतिष्ठान. याचं नाव जर घेतलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, आयकॉन प्लेयर, वन ऑफ द ग्रेट अंडरआर्म प्लेयर ऑफ द रत्नागिरी डिस्ट्रिक्ट सायल अडिवरेकर, तोसुंदेची शान सायल अडिवरेकर, कर्णधार म्हणून नित्यानंद हरजकर, त्याचबरोबर तलाह धालवेलकर, संस्कार पावसकर या दोघांवरती सुद्धा लक्ष असेल. त्याचबरोबर इस्लाम गावखडकर, ईशान अडिवरेकर, तोसुंदे मधील हा खेळाडू, त्याच्यावरती सुद्धा लक्ष असेल. त्याचबरोबर राकेश हरजकर, संतोष पात्रे, आपल्या अनुभवाचा कस त्यांच्या सोबत सुद्धा लागणार आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत. जाऊया परत एकदा मैदानाकडे. मित्रांनो नमस्कार, सुस्वागतम, वणक्कम, वेलकम. स्थापनी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माता. गगनभेदी नजर ज्याची, पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्य ही झुकतो आणि वंदितो प्रभू शिवराया. छाती होती पोलादी ज्याची, डोळ्यात ज्याच्या अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज गरजा जय जयकार, त्या माझ्या शिवबाचा गरजा जय जयकार. गुणवान धैर्यवान बलवान प्रजापती छत्रपती, जाणता राजा असा, त्या माझ्या शिवबाचा आज गरजा जय जयकार. सुखी केली त्यांनीच प्रजा, जन्म घेतला जिजाऊ पोटी, हसू आणले गरीबा ओठी, माझा जाणता राजा. सत्याची ती ढाल होती, निष्ठेची तलवार होती, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. सह्याद्रीची साथ होती, घोड्यांच्या टापांचा नाद, कडे कपारीत फिरत होता, मर्द मराठ्यांचा वाघ, मर्द मराठ्यांचा वाघ. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा अर्पण करून छत्रपती संभाजी राजांच्या पवित्र चरणाशी नतमस्तक होऊन मासाहेब जिजाऊंना विनम्र अभिवादन करून या सृष्टीचा निर्माता भगवान ईश्वर अर्थात अल्लाह आणि वाहिगुरु यांना सत श्री अकाल. सर्वांना नमस्कार, आदाब,
आणि सर्वांना हार्दिक हार्दिक स्वागत करून सर्वांचं हार्दिक स्वागत. उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 पहिल्या पर्वाच्या यशस्वीतेनंतर आपण पोहोचतोय दुसऱ्या पर्वामध्ये. या दुसऱ्या पर्वामध्ये मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतोय. थोडासा विलंब झालाय, लाईटमुळे थोडासा विलंब झालाय, तांत्रिक अडचणींमुळे. या सर्व अडचणींवर मात करून संघर्ष करूनच आपल्याला यश प्राप्त करायचं असतं. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलंय अपयशाने खचून जाऊ नका, अपयशाने खचून जाऊ नका. एक दिवस तुमचा असा येईल की तुम्हाला यश पायाशी येईल. तेच यश पायाशी आणण्यासाठी म्हणून उत्कर्ष प्रीमियर लीग साठी उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली आहे त्या मेहनतीला अपार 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 सलाम, मानाचा मुद्रा. सर्वांना विनंती आहे आपण लाईनमन म्हणून काम पाहायचंय. आपले एक्स्ट्रा प्लेयर्स दोन्ही टीमला विनंती आहे, आपले एक्स्ट्रा प्लेयर्स पाठवा. दोन्ही टीमला विनंती आहे, आपले एक्स्ट्रा प्लेयर्स पाठवा. रूल्स 10. आज 6 संघ खेळणार आहेत. हे 6 संघ टॉप संघ असणार आहेत. आजचा जो ग्रुप आहे हा ग्रुप ऑफ द डेथ मानला जाईल. यामध्ये ग्रुप ऑफ द डेथ मानला जाईल. यामधूनच 2 संघ हे क्वालिफाय होतील. या 6 मधून 2 संघ कोण क्वालिफाय होतील हे आता जो कोण सांगेल त्याला 200 रुपयाचं प्राइज ऑन झालेलं आहे. चला आता फक्त 5 मिनिटं तुमच्यासाठी देतोय. या 6 संघामध्ये 2 संघ कोणते क्वालिफाय होतील या आता सांगा. 200 रुपयाचं प्राइज तुम्हाला येईल. 9,800 कधी जांभरीत पण केलं होतं. 9,813 आहे. 10,000 रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह माध्यमातून आपण पाहतोय. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मधील ओके रत्नागिरी डिस्ट्रिक्टचा विचार केला तर रत्नागिरीमध्ये आज बरेचसे युट्यूब चॅनल्स आहेत. नॅशनल लेवलला जे चॅनल्स आज आपल्याला टेनिस क्रिकेटचं लाईव्ह एक्सक्लुझिव्ह लाईव्ह तुम्हाला लाईव्ह दर्शन करतात. त्याच माध्यमातून रत्नागिरी क्रिकेट लाईव्ह रत्नागिरी स्पोर्ट्स क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून सौरभ दादा मयेकर यांच्या माध्यमातून आपण पोहोचतोय. त्यांनी एक उत्कृष्ट आपल्या छोट्याशा या गावातून काळबादेवी गावातून बिलॉंग करणारे आमचे सौरभ दादा मयेकर यांनी छोट्याशा गावातून हा प्रपंच सुरू करून त्यांना तगडं आव्हान दिलंय. आज आमच्या रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हचे 9,000 पेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले. 9,500 पर्यंत पोहोचलोय. अजूनही 500 ची गरज आहे 10,000 सबस्क्रायबर होण्यासाठी. तर अनाउन्समेंट होते रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून. सर्वांनी ऐका. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. UPLच्या माध्यमातून लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. 10,000 या टुर्नामेंटच्या माध्यमातून जर 10,000 पर्यंतचा टप्पा आपण गाठू शकलो आणि जो कोणी 10,000 वा सबस्क्रायबर असेल 10,000 वा सबस्क्रायबर असेल त्याला सौरभ दादा मयेकर यांच्याकडून स्मार्ट वॉच गिफ्ट दिले जाईल. वेल्डन स्मार्ट वॉच गिफ्ट दिलं जाईल. तर 10,000 वा सबस्क्रायबर होण्यासाठी वाट पाहू नका. तोपर्यंत सुरुवात करा आपण, नाहीतर वेट करत राहतील. गोपाळकृष्ण मंदिर सभागृह जीर्णोद्धाराकरता या ठिकाणी भव्य लकी ड्रॉ सुद्धा आयोजित करण्यात आला आहे. फक्त 10 रुपयामध्ये तुम्ही जिंकू शकता फ्रीज, LED टीव्ही, मोबाईल, सायकल, पैठणी. त्याचप्रमाणे अनेक बक्षिसे आपण जिंकू शकता. 2 सामने आज झाल्यानंतर लकी ड्रॉ ची सोडत थोडी करत आपण 3 दिवस करणार आहोत. कारण यामध्ये जवळजवळ 30 पर्यंतची 30 बक्षिसं आहेत. किती 125 बक्षिसं आहेत. ही 125 बक्षिसं आपण 3 दिवस देणार आहोत. त्यामुळे गमवू नका वेळ आपला. 10 रुपयामध्ये कमवा आपलं नशीब. 10 रुपयामध्ये कमवा आपलं नशीब. चला सर्वांसाठी एकदा सूचना. आपण सर्वजण प्रोफेशनल प्लेयर आहात. मला माहिती आहे सर्वजण प्रोफेशनल प्लेयर आहेत. कर्णधार सुधीरभाई प्रतिष्ठान आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. नाही काय मॅच चालू नाही होणार.
कर्णधार सुधीरभाई प्रतिष्ठान, पेनल्टी लागेल, आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. कर्णधार संजय स्मृती, आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. संजय स्मृती, आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा प्लीज. ओके, एक्स्ट्रा प्लेयर पाठवा प्लीज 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 प्लीज. अँगल नाही रे बरोबर, पण दिसत नाही, बॅट्समन नाही दिसत आहे मला. अँगल चुकलाय रे, बॅट्समन खेळतो तो दिसतच नाही. हॅलो, एक्स्ट्रा प्लेयर पाठवा प्लीज. प्लीज कोऑपरेट विथ अस. उत्कर्ष प्रीमियर लीग, उत्कर्ष कला क्रीडा मंडळ आयोजित UPL 2025 या संपूर्ण स्पर्धेसाठी आमचा अँथम सॉन्ग रिलीज करण्यात आलंय. आज आपण ते युट्यूबच्या माध्यमातून ऐकू शकता. परत एकदा ऐकूया त्याची झलक. डीजे चला, रस्त्यावरती जे 2 व्हीलर्स आहेत काढून टाका, तिथून सर्वांनी काढा. रस्त्यावरच्या 2 व्हीलर्स दुसरी ठिकाणी पार्क करा. 4 व्हीलर गाडीला प्रॉब्लेम होतोय तिथून येण्यासाठी. रस्त्यावरच्या 2 व्हीलर्स प्लीज काढा, प्लीज प्लीज. प्लेयर्स लोक असतील त्यांनी सुद्धा काढा. कोण आले? सुस्वागतम. हॅलो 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 हॅलो. हॅलो, आमच्या या
क्रीडा नगरीमध्ये या क्रीडा स्पर्धेसाठी आताच पूर्णगड सागरी पोलीस ठाणे इंचार्ज श्रीयुत साळुंके साहेब हे इथे उपस्थित झालेले आहेत. तरी त्यांचं आमच्या उत्कर्ष कला क्रीडा व महिला मंडळाच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांना आम्ही ते सन्मानित करीत आहोत. तरी त्यांना सन्मानित करतील आमच्या मंडळाचे सल्लागार भाऊ हरजकर साळुंके साहेब यांनी आपला महत्वपूर्ण वेळ इथे दिल्याबद्दल त्यांचा आम्ही शाल आणि श्रीफळ आणि पुष्पहार देऊन त्यांना सन्मानित करीत आहोत. सुस्वागतम साळुंके साहेब. हार को जीत की दुआ मिल गई, तप्त मौसम में ठंडी हवा मिल गई. हार को जीत की दुआ मिल गई, तप्त मौसम में ठंडी हवा मिल गई. साळुंके साहब के आने से ऐसा लगा कि जैसे हमारी हर तकलीफ को दवा मिल गई. सुस्वागतम साळुंके साहेब आपल्या या आगमनाने आमच्या या मंचाला मात्र चार लागले. गाड्या लावलेल्या आहेत. कृपया रस्त्याच्या बाजूला ज्यांनी गाड्या लावलेल्या आहेत त्या योग्य दिशेने पार्क करायचे आहेत. कृपया कुठल्याही वाहनाला अडथळा येणार नाही. नमस्कार मंडळी. मराठीच्या महानतेची जन्मभूमी महाराष्ट्र, कर्मवीरांच्या कर्तृत्वाची कर्मभूमी महाराष्ट्र, साहित्य धुरंदर गीत गद्य आणि काव्यभूमी महाराष्ट्र, बुद्धी धुरंदर सिद्धहस्तांची कलावंतांची ही दिव्य भूमी महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या पवित्र आणि पावन मातीला शतशः नमन करून ज्या शिवछत्रपतींच्या इतिहासाने प्रेरणा देऊन या मुचकुंद नदीच्या किनाऱ्यावर पूर्णगड या किल्ल्याच्या आच्छादनी वसलेल्या पूर्णगड गावातील या श्रीकृष्ण नगरीमध्ये रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो शिवबाचा मावळा. या शिवबाच्या मावळ्याकडून शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा अर्पण करून प्रारंभ करीत आहोत. युपी पर्वतोन सुरुवात होत आहे, शुभारंभ होत आहे. विक्रम नार्वेकर गोलंदाजांना करतो चक्रम, त्याचं नाव आहे विक्रम. नॉन स्ट्राईक एंड अभिज्ञ संजय स्मृतीकडून पहिली सलामीची जोडी. पॉवर प्ले भार स्वीकारलाय सायल अडुरेकर अर्थात किंग ऑफ अंडरआर्म क्रिकेट. सायू पहिला बॉल राईट आर्म राऊंड विकेट. ओहो वॉटर ड्राईव्ह चांगला ड्राईव्ह परंतु तितकाच छत्रक्षण. सुरुवात होते. एकदा टाळ्यांच्या गजरात सर्वांचं हार्दिक स्वागत करूया मित्रांनो. एक धाव डिक्लेरेशनच्या स्वरूपामध्ये. हे टाळ्या म्हटल्यावर तुम्ही वाजवा रे. पुढचा बॉल लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. इरादा झालाय पक्का, जिंकण्याचा केला इरादा. वाईड बॉल नो बॉल. पंचांचा इशारा. धावसंख्या 2 वरती पोहोचवली जाते. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल सायल अडुरेकर अर्थात सायू. विक्रम यांच्यासाठी फुल टॉस डिलिव्हरी. फुल टॉसला दाखवायचा असतो क्रिकेटचा क्लास, परंतु एकच पॉवर प्लेच्या फिल्डिंग रिस्ट्रिक्शन मध्ये मिड ऑफ ठेवलाय. मिड ऑन ओपन आहे. विक्रमला फायदा घेता आला नाही. परत एकदा भरकटला सायू भरकटला. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. सुरुवात झाली आहे संत सावध सजग सतर्क. विक्रम नार्वेकर 3 अशी धावसंख्या. संजय स्मृती पुढचा बॉल. ओहो हो गुड लाईन गुड लेंथ होती. लाईन मात्र भरकटलाय सायू. लेंथ पॉवरफुल होती. अगदी इन टू द पिच गोलंदाजी करण्याचा प्रयत्न सायूचा दिसतोय. शूट पद्धतीच्या गोलंदाजीसाठी या मैदानावरती मात्र फायदाच फायदा आहे. सुंदर मैदान. काय मैदान बनवलंय असं वाटतंय. एका छोट्याशा गार्डन मध्ये आपण खेळतोय आणि पाहतोय रोमहर्षक मुकाबला. 4 अशी धावसंख्या. आउटसाइड ऑफ स्टंप वाईड बॉल. अंपायरचा इशारा येतोय. 4-5 धावा. या 5ची धावा 4 धावा अतिरिक्त दिल्यात सायू यांनी. विक्रम सावध सुरुवात करतोय. वाव व्हॉट अ शॉट पहिला येतोय. दणदणता हुआ चौकार. चौकार आधी योगाची प्रीमियर लीग मधील पहिला चौकार या वर्षीचा येतो सायूच्या माध्यमातून. सायूच्या बॉलिंग वरती विक्रमच्या माध्यमातून. आवाज करणार थोडा. आवाज
थँक्यू व्हेरी मच. डीजे आवाज कर ना जरा, आवाज कमी येतोय. अरे ह्याचा माझा बॉस डीजे वरती चांगल्या माणसाला बसून. नेक्स्ट डिलिव्हरी. वाव वाव, व्हॉट अ कमबॅक, व्हॉट अ कमबॅक. ये बेस्ट वर्सेस बेस्ट. वंडी, अंपायरचा इशारा येतोय वंडीचा. नाही ओके. डॉट डिलीवरी, डॉट डिलीवरी, डॉट डिलीवरी. इंसान गलती का पुतला है, ईश्वर ये है जो गलती नहीं करता है. अंपायर कडून दिलगिरी व्यक्त केली जाते. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा थोडासा बॅक ऑफ द लेंथ बॉलला ठेवलाय सायू यांनी. आता मात्र उंगलिया फेर देते सायूने. बरोबर, फिंगर रोलिंग गोलंदाजी, शूट पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळाली, परंतु यावेळेला मात्र थोडासा बॉल वरती कंट्रोल ठेवण्यात यशस्वी. धावसंख्या 9 वरती. विक्रम सावध. सुंदर सुरुवात. सायू परत एकदा भरकटते. लॅक ऑफ प्रॅक्टिस या ठिकाणी पाहायला मिळते सायू यांच्याकडून. व्हाईट बॉलच्या स्वरूपात डबल फिगर मध्ये पोहोचली जाते. धावसंख्या 10 नो लॉस. विक्रम नार्वेकर गेल्या वर्षीचा हा चमचमता हिरा आज या आकाशामध्ये, या क्रिकेटच्या पटलावरती आकाशातला हा तारा चमकणार का? वाव, व्हॉट अ शॉट ऑन द राईट. फटका जातो. 1 2 3 4 चौकार. थँक्यू डीजे, थँक्यू. व्हॉट अ स्टार्ट. 14 रन, 14 धावा. मी मगाशीच म्हटलं होतं संजय स्मृतीला हा हिरा गवसलाय, आयकॉन शोधून काढलाय निरंजनने, आणि त्याने मात्र आपला दबदबा पहिल्या षटकामध्ये सायूवरती प्रहार चढवलाय, वार केलाय, हल्ला केलाय, आक्रमण केलंय, शंख वाजवला गेलाय विक्रम यांच्याकडून. आता काय रिप्लाय देतोय, काय आन्सर असेल नित्यानंद यांच्याकडे, सायू यांच्याकडे. सुधीर भाई प्रतिष्ठान गोलंदाज, बॉलर संस्कार पावसकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. त्याच्या समोर आहे अभिज्ञ नाटेकर, वन ऑफ द फायनेस्ट प्लेयर फ्रॉम द पूर्णगड गावचा हा सितारा अभिज्ञ नाटेकर आपण पाहतोय ग्लोव्ज घालून. एक प्रोफेशनल क्रिकेट टॉप ऑफ द मोस्ट ज्याची गणना केली जाते, त्याचबरोबर केबी स्टार ची गणना केली जाते, त्याचबरोबर गणपती प्रीमियर लीग फेमस आहे, त्याचबरोबर NHT प्रीमियर लीग राजापूरचा फेमस आहे, आणि त्याचबरोबर UPL सुद्धा फेमस करण्यासाठी तयार आहोत. दुसऱ्या वर्षामध्ये UPL उत्कर्ष प्रीमियर लीग सर्व दुसरे. संस्कार राईट आर्म राऊंड द विकेट. दुसरा ओव्हरचा पहिला बॉल. आता मात्र पॉवर प्लेचा खेळ होतोय समाप्त, आणि थोडीशी वाईड अशी फिल्डिंग आपल्याला दिसतोय. वाईड बॉल सुरुवात केली जाते. संस्कार पावसकर यांच्याकडून थोडासा बॉलिंग अटॅक कमजोर पाहायला मिळतोय सुधीरभाई प्रतिष्ठानकडून. ऑप्शन मध्ये मात्र निरंजनने बाजी मारली, आणि काय टीम निवडली आहे अभिज्ञ. नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा संस्कार कडून लेग स्टिकच्या बाहेर. वाईड बॉल. मागता भजी बघता वडे या वाईड बॉलने धावसंख्या वाढते. 16 वरती पोहोचवली जाते. 16. सुरुवात मात्र सुरळीत केली जाते. सुंदर सुरुवात, रोमहर्षक सुरुवात. विक्रम नार्वेकर यांच्या नावामध्येच दबदबा आहे. समोरच्या टीम मध्ये सायू आहे, वन मॅन आर्मी सेनापती के बराबर. अख्खी सेना जो चालवू शकतो तो सायू. अजूनही लाईन मिळाली नाहीये संस्कारला. यावेळेला ट्रॅक वरती आणावं लागेल ट्रेनला. त्याच्या या ट्रेनला ट्रॅक वरती आणण्यासाठी तुम्हाला प्रेशरला रिलीज करावं लागेल. नेक्स्ट डिलिव्हरी स्लोअर डिलिव्हरी, मिडल कडून ऑफ कडे लेग कटर करण्याचा प्रयत्न गोलंदाजाचा सक्सेसफुली. त्याला मात्र अगदी शेवटच्या क्षणाला पुश करतोय एका धावेसाठी. धावसंख्या 18 वरती पोहोचवली जाते. वा, व्हॉट अ शॉट. सुंदर शॉटच्या पाहायला मिळालाय. धाव केली जाते फरार बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार. अभिज्ञ कडून येतोय पहिला चौकार. धावसंख्या 22 वरती. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने ऑन द राईस फटका. यावेळेला मात्र परत एकदा जातोय बाउंड्री लाईनच्या सीमा पार. चौकार.
26 वॉट अ स्टार्ट हा यावेळेला मात्र कमबॅक पाहायला मिळतो. ऑफ ब्रेक यावेळेला ऑफ ब्रेक पाहायला मिळतो आउटसाइड ऑफ स्टंप. थोडासा शफल आउट झाला होता फलंदाज अभिज्ञ हो भरकटलाय. दबाव में प्रभाव डालता हुआ यहाँ पे अभिज्ञ गोलंदाजावरती. धाव संख्या 27 आउटसाइड ऑफ स्टंप. धाव संख्या 27 स्क्रीन वरती आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा हो वाईड बॉल नो बॉल सगळं काही होत आहे. प्रेशर दबाव आहे अभिज्ञ आणि विक्रमचा. दबाव आहे नावाचा संघाचा. दबाव आहे UPL जिंकण्याचा. पहिला सामना उद्घाटन आणि उद्घाटनाचा सामना म्हणजे आगाज करावा लागेल. सुरुवात करावी लागेल. शुरुआत सभी की अच्छी नहीं होती है लेकिन शुरुआत जिनकी अच्छी होती है और उनको अंजाम तक पहुंचना जरूरी होता है. ओहो फ्लिपर यावेळेला मात्र फ्लिपर खोदून काढलाय बॉलला. धावसंख्या 28 वरती दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा भरकटलाय. वाईड बॉल अँगल मात्र क्रिएट केला जातोय गोलंदाजाकडून. वाईड बॉलने धावसंख्या 29 वरती हो कमबॅक दॅट इज द बॉल. ऑफ ब्रेक थोडासा मागे ठेवायचा. गुडलँड स्पॉट ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये ज्याला बोलतात तो स्पॉट शोधून काढायचा. दुसऱ्या ओव्हरची समाप्ती UPLच्या उद्घाटन सामन्यामध्ये दुसऱ्या षटकानंतर धावसंख्या झाली 29 नो लॉस 29 नाबाद 29 SDG. ओके वेलकम बॅक. पुन्हा एकदा हार्दिक स्वागत सर्वांचं. जाऊया मैदानाकडे. तिसऱ्या षटकामध्ये सुरुवात होते. प्रारंभ केला जातोय तिसऱ्या षटकाचा. गोलंदाज नित्यानंद हरचकर यांच्याकडून कर्णधार राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. यावेळेला लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न लेग स्टिकच्या बाहेर विक्रम नार्वेकर यांच्याकडून प्रेशर क्रिएट केलं जात आहे आणि हे क्रिएट प्रेशर मात्र रिलीज करता येत नाहीये. त्याला काय रिप्लाय देणार, काय आन्सर देणार. 30 अशी धावसंख्या. काय आक्रमक प्रारंभ सुरुवात केला जातो. यावेळेला परत एकदा बॉलला पाठवलं होतं ते कव्हरच्या दिशेने चौकारासाठी. धावसंख्या 4 ने वळली जाते. धावसंख्या 34 34. येस डीजे थँक्यू डीजे. अलॉंग द कार्पेट हा बॉल खेळला होता. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षणाची गरज होती परंतु फंबलिंग झाले फिल्डर कडून. 1 धाव मोलाची. धावसंख्या 34. पहिलाच सामना आहे त्यामुळे माहिती नाहीये किती धावा कॉम्पिटिटिव्ह होतील. किती धावा बनवल्या म्हणजे आपण विजयाची खात्री देऊ शकतो. किती धावापर्यंत रोखणे गरजेचं आहे. ओ वाईड ऑफ द अँगल. हा मात्र वाईड अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न गोलंदाजाचा. नो बॉलचा इशारा पंचांचा. धावसंख्या 35. अंपायरची भूमिका पार करतायत. गुड लेंथ स्पॉट शोधलाय पुन्हा एकदा विकेट किपर कडून. थोडीशी फंबलिंग परंतु तितकंच चांगली गोलंदाजी. धावसंख्या 35. प्रणव सर आणि प्रवीण सर पुन्हा एकदा नित्यानंद भरकटतोय. ही भरकटणारी दिशा त्याला कुठे ना कुठेतरी ट्रॅक वरती आणावं लागेल. 36 अशी धावसंख्या. विक्रमने कोणती रिस्क नाही घेतलीये. गोलंदाजाने त्याला हेल्प केलीये. 2 धावांनी पुन्हा एकदा वाढवली जाते धावसंख्या. हे प्रेशर बोलते. हे क्रिकेटचं प्रेशर आहे. या 2 धावांनी धावसंख्या वाढते. संघाचं प्रेशर आहे. जिंकण्यासाठीचं प्रेशर आहे. इतका मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक पहिल्या सामन्यापासून प्रारंभीलाच जर इतका प्रेक्षक असेल तर परवाची तर बातच निराळी आहे. त्यामुळेच UPL गेल्या वर्षी फॉर्म मध्ये आली, सक्सेसफुल झाली. या वर्षी एक पाऊल पुढे जात पॉवरफुल आणि दिमागदार पद्धतीने धावसंख्या 38 वरती पोहोचवली जाते. 2.2 षटकांचा खेळ संपलाय. 4 षटकांचा खेळ आहे त्यामुळे 60 धावा बनतील यामध्ये निश्चितच खात्री आहे. विक्रम नार्वेकर खेळण्यासाठी तयार. विक्रम आणि वेताळ मध्ये आपल्याला विक्रम राजा माहिती होता. राजा विक्रमादित्य माहिती होता. संघर्षमय जीवन ज्याचं आहे. वाईड बॉल इन बिटवीन. वाईड बॉलने धावसंख्या 39. पण अंडरआर्म क्रिकेट म्हटलं तर नाखरे गावचा हा सुपुत्र. पावस पंचक्रोशी मधून रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मध्ये आपलं नाव रोशन करणारा विक्रम यावेळेला मात्र पुन्हा एकदा खोदून काढला होता. बॉल जातोय मिडॉनच्या दिशेने. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. धाव घेण्याचा कोणताही प्रश्न नाहीये.
धाव संख्या 39 39 परत एकदा भरकटतोय. हा एक्सपेरिमेंट करण्याची प्रयोग करण्याची वेळ नाहीये, ही काही प्रयोगशाळा नाहीये, हे मैदान आहे. आपल्याला स्किल दाखवावं लागेल. 41 2 धावांनी धाव संख्या वाढते. ऑफ ब्रेक यावेळेला मात्र व्हेरिएशन पाहायला मिळते गोलंदाजाकडून. 41 अशी धाव संख्या तिसऱ्या षटकामध्ये. 41 धाव संख्या 41 अशी धाव संख्या. विक्रम खेळण्यासाठी तयार. परत एकदा ऑफ ब्रेक. लाईन मात्र चेंज झाली आहे. लेंथ पॉवरफुल होती, लाईन तितकीच निगेटिव्ह. एक धावेने धाव संख्या 42 वरती. धावा मात्र बॅटने आल्या नाहीयेत. एक मात्र D1 मिळते. हा बॉल पुन्हा एकदा चांगला होता. विक्रमने नाहक या वेळेला लेफ्ट आउट केला. एक धाव मात्र कीपर कडून फंबलिंग. धाव संख्या 43 वरती. 43. ओहो लेग ब्रेक. तर म्हटलं तर या ओव्हर मध्ये सुंदर टर्न पाहायला मिळतोय नित्यानंद यांच्याकडून. फक्त लाईन कंट्रोल ही गोलंदाजीची पाहिजे, ती मात्र दिसली नाही. षटक संपते. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या 43 अशी धाव संख्या पहिल्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर. येस डीजे. मैदानी राजे क्रिकेटचा गाजे. आलो मैदानी राजे क्रिकेटचा गाजे. सुरुवात मारून चौकार आधी योगाची. थँक्यू व्हेरी मच. आपले अतिथी साळोखे साहेब आपली रजा घेत आहेत. आपला बहुमूल्य अमूल्य वेळ आमच्या स्पर्धेसाठी तुमच्याकडून मिळाला. सागरी पोलीस ठाणे पूर्णगड, सागरी पोलीस ठाणे पूर्णगड चे सन्माननीय साळोखे साहेब आपल्याला फार फार धन्यवाद. जाऊया मैदानाकडे. पुनश्च एकदा शेवटचं षटक, निर्णायक षटक. 3 षटकांची समाप्ती झाली आहे, परंतु झालंय काय की एकही विकेट मिळाली नाहीये. 43 धावांचा डोंगर उभा झालाय 3 षटकामध्ये. तसं पाहायला मिळालं तर विक्रम कडून 1 शॉट आलाय चांगला, अभिज्ञकडून 2 शॉट, 1 शॉट पाहायला मिळालाय चांगला. बाकीच्या या धावा जवळजवळ मी या स्कोररला विनंती करेन की किती धावा या अवांतर आहेत या 3 षटकामध्ये. कदाचित 12 ते 15 धावा अवांतर असतील. नवीन गोलंदाज यावेळेला फक्त ड्राईव्ह केला 1 धावेसाठी. हा बॉल मात्र इनटू द पिच गोलंदाजी होती. बॉलरचं नाव आहे समित डोर्लेकर. गावड्यांबेरेचा छोटासा खेळाडू. पावस प्रीमियर लीग मध्ये सुद्धा याने आपल्या नावाचा दबदबा केला होता. तोच गोलंदाज समित डोर्लेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. यावेळेला ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न, त्यामध्ये दिशा भरकटलाय. वाईड बॉल. परत एकदा एक्स्ट्रा. तर एक्स्ट्रा किती झाले टोटल? 45 मध्ये किती धावा या एक्स्ट्रा आहेत. वा व्हॉट अ डिलिव्हरी. राईट डिलिव्हरी, राईट डिवाइड बॉल. येस, आउटसाइड ऑफ स्टंप. अंपायर कडून मात्र वाईड बॉल. 2-23 अवांतर. धाव संख्या 23 आहे 46 मध्ये. म्हणजे 50% धावा या एक्स्ट्रा दिलेल्या आहेत. 50% धावा. 23 धावा या बॅटने आल्या, 23 धावा या एक्स्ट्राच्या आहेत. हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे आपल्यासाठी. फक्त आजच्या दिवसातील प्रत्येक सामना हा मोलाचा आहे. शमितला कमबॅक करावं लागेल. राईट आर्म राऊंड विकेट पुन्हा एकदा भरकटलाय. आउटसाइड ऑफ स्टंप, वाईड बॉल. पहिल्या सामन्यामध्ये अशा पद्धतीचं क्वालिटी ऑफ क्रिकेट पाहायला मिळेल इतक्या खराब पद्धतीचं अशी अपेक्षा नाही केली आहे गोलंदाजांकडून. कदाचित मैदानाचा थोडासा प्रभाव त्यांच्यावरती दिसतोय. यावेळेला फटका चांगला आहे. रनआउट. पहिला धक्का मिळेल कारण सॅक्रिफाईस केली जाते. विकेट विक्रमला स्ट्राईकला आणणे गरजेचं आहे, त्यामुळे पहिला धक्का मिळतो. येस डीजे. धन्यवाद डीजे. थँक्यू व्हेरी मच. डीजेच्या माध्यमातून आपण ऐकतो सुमधुर संगीत. या क्रिकेट टुर्नामेंट म्हटलं की सर्व गोष्टींचा सुयोग्य वापर होणे फार गरजेचं आहे. जितक्या प्रमाणामध्ये आपण हे सुंदर मैदान पाहतोय तितकंच चांगलं आयोजन पाहतोय, नियोजन पाहतोय. यामध्ये शांतता आहे, प्रेक्षकांची उपस्थिती लक्षणीय आहे, परंतु शांतता आहे. क्रिकेटचा आस्वाद घेत आहेत. त्याच पद्धतीने माझ्या साथी स्कोरर सन्माननीय विवेक
विकास लाकडे ज्यांनी हे आज अँथम सॉन्ग आपलं बनवलंय, गाणं गायलंय, अर्थात गौरव हरजकर यांनी लिहिलंय. त्या दोघांसाठी मात्र आज मानाचा मुजरा सलाम करावा असं वाटतोय. जाऊया पुढच्या बॉल साठी. विक्रम यांचा प्रेशर शमित वरती. हा छोटी मूर्ती आहे. शमित यांची कीर्तिमान करण्यासाठी फार मोठा पल्ला गाठावा लागेल. सुरुवात आहे, प्रारंभ आहे, परंतु प्रारंभ करत असतानाच शमित आपल्या गोलंदाजीची चुणूक दाखवेल का? परत एकदा भीतोसी कशाला उगाच भय, पळू दे शमित, जवळी उभे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे दास ज्यांचा, असे बाळ त्यांचा, असा स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील ज्या वेळेला तुम्ही घाबरणार नाही. यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी 49, 49 अशी धावसंख्या. वा, वॉट अ शॉट पाहायला मिळाला. एक सुंदर ऑन ड्राईव्ह जातोय सीमारेचा पार. धावसंख्या 4 ने 50 पूर्ण केली जाते. पहिला अर्धशतक पूर्ण होते. 54 अशी धावसंख्या वाईड अँगलने, वाईड बॉलने. धावसंख्या 54, 54. सुरुवात धडाकेबाज झाली आहे. हो शॉट पाहायला मिळते. बॅकफूट ड्राईव्ह सफल झालाय आणि सुंदर टॅप पाहायला मिळाले. ब्रँडेड विक्रम शॉट चौकार. धावसंख्या होते 58, 58 अशी धावसंख्या. नेक्स्ट डिलिव्हरी शमित यांचा पुन्हा एकदा. हो, अँगल क्रिएट केला जातोय शमित यांच्याकडून. वाईड अँगल क्रिएट केला जातोय. प्रेशर बोलतोय. धावसंख्या 59 वरती. विक्रम नावाचं वादळ मात्र घोंगावलं जाते आणि त्या वादळाकडून येतोय हा शेवटचा चौकार. धावसंख्या 63 वरती पोहोचवली जाते. नेक्स्ट मॅचला टॉसला बोलव ना, थांबवायचाच नाही गेम. वेलकम बॅक. धन्यवाद. काय सुरुवात केली आहे, आगाज क्या है, प्रारंभ काय केलाय, काय सुंदर सुरुवात. रणधुमाळी संग्रामाच्या या प्रारंभीच्या पहिल्या मुकाबल्याला सुरुवात झाली. पहिल्या 4 षटकामध्ये धावसंख्या उभी केली आहे 63, 64 धावांची आवश्यकता. हॅलो, यापुढील सामना एमडी स्टार तुळशिंदे वर्सेस टीम फायटर पूर्णगड. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया टास्क बॉक्स मध्ये नाणेफेक करण्यासाठी येण्याची कृपा करावी. एमडी स्टार तुळशिंदे वर्सेस टीम फायटर पूर्णगड. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लगेचच त्यासाठी टास्क बॉक्स कडे येण्याची कृपा करा. धन्यवाद. पुढचा सामना थोड्याच वेळामध्ये प्रारंभ होईल, परंतु जाऊया या सामन्याकडे. 63 धावा बनवल्यात. पहिली रणधुमाळी, पहिली धुमश्चक्री, पहिली जुगलबंदी, पहिली चकमक जी सुधीर भाई प्रतिष्ठान आणि संजय स्मृती मध्ये होते. संजय स्मृतीने धडाकेबाज सुरुवात केली आहे. लक्षात घ्या, लीग स्टेज आहे. नाणेफेक जिंकलाय सुधीरभाई प्रतिष्ठानने. तरी सुद्धा सामना जर टाय झाला, सर्व संघांसाठी सामना टाय झाला तर 1 पॉइंट इच हा तुम्हाला सेपरेट आउट केला जाईल. तुम्हाला विभागून देण्यात येईल 1 पॉइंट, कारण ही लीग मॅच आहेत, लीग मॅचेस आहेत. लीग मध्ये तुम्हाला 1 पॉइंट मिळेल. रन रेट मेंटेन करता येईल तुम्हाला, तो प्लस सेन राहील. परंतु त्यासाठी मात्र तुम्हाला 63 पर्यंत पोहोचावं लागेल. 64, 64 धावांची आवश्यकता आहे. 64 धावांची आवश्यकता पार करण्यासाठी मैदानावरती सुधीरभाई प्रतिष्ठानच्या वतीने सलामीची जोडी. सलामीचा फलंदाज सायल अडुरेकर, वन ऑफ द ग्रेटेस्ट बॅटर इन हिस्ट्री ऑफ अंडरम क्रिकेट. आपल्या क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये ज्याने आपल्या नावाचा दबदबा केला आणि त्याचबरोबर एक लकी चार्म म्हणून ओळखला जाणारा खेळाडू नित्यानंद हरजकर, ज्याच्यावरती असेल ही दारोमदार
ही जबाबदारी, ही रिस्पॉन्सिबिलिटी 64 पर्यंत पोहोचवण्यासाठी मला वाटतं ह्या धावा खूप झाल्यात या मैदानावरती. या एमडी स्टार संघाचे कर्णधार ताबडतोब टॉस साठी येण्याची कृपा करावी. एमडी स्टार. ओके, 64 धावांमध्ये अवांतर धावसंख्या या जवळजवळ 27 ते 28 होत्या. त्यामुळे 45% अवांतर धावसंख्या. जाऊया मैदानाकडे पुन्हा एकदा. 64 धावांना आव्हान देताना सुरुवात केली जाते. लहू के आग को अब जलना है मुझे, पूरी दुनिया को कुछ करके दिखाना है मुझे. पहिली ही गेंद आणि पहिल्याच बॉल वरती विक्रम करतोय हल्ला, आक्रमण, लेग ब्रेक. त्याला माहिती आहे थोडीशी सायू फंबलिंग करणार लेग स्टिकच्या बाजूला, कारण त्या ठिकाणी मात्र जागा क्रिएट केली गेली नाहीये. थोडीशी जागा बनवणे गरजेचं होतं सायू यांच्याकडून. एक धाव मात्र मिळते. खाता खोललं जातं. ओहो, बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये, संपर्क होत नाहीये, मिस जजमेंट होते. राऊंड 2 विकेट मारा करतोय, त्यामुळे अँगल क्रिएट केला जातोय गोलंदाजांकडून. विक्रम नार्वेकर नावामध्ये सर्व काही आहे. राजा विक्रमादित्य बद्दल मी बोलत होतो मगाशी. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये पौराणिक किंवा काल्पनिक कथांमध्ये आपण पाहिलंय राजा विक्रमादित्य एक मोठं नाव. विक्रमादित्यकडे अनेक कलागुण होते. फुल टॉस आणि त्याला दाखवलंय क्रिकेटचा क्लास. सायू यांच्याकडून येतोय ब्रँडेड शॉट, जातोय सीमा रेषा पार. धावसंख्या 5 वरती. नेक्स्ट बॉल. आता मात्र बघा क्रिएट केला जातोय वाईड, प्रेशर क्रिएट केला जातोय. हेच असतं प्रेशर. डॉमिनेट करतात फलंदाज या पद्धतीने. क्रिकेट इज अ गेम ऑफ द माइंड म्हटलं जातं. 6 अशी धावसंख्या. नेक्स्ट बॉल. वॉटर शॉट पाहायला मिळाला आपल्याला सायू यांच्याकडून. एक पुन्हा टॅप पाहायला मिळाला. टॅपचा बादशाह म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं. घबरा के पीछे हटे ऐसे हम नहीं, कोशिश करके हारे तो गम नहीं, यही दिखाते हुए सायू आडिवरेकर यावेळेला डबल फिगर मध्ये पोहोचवली जाते धावसंख्या. विक्रम वरती केला जातो प्रहार. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर. वाईड बॉल. 11. 4 षटकामध्ये 64 धावा येऊ शकतात या मैदानावरती. ही थोडीशी आत्मविश्वासाची बाजू मात्र प्रज्वलित झाली असेल. नेक्स्ट डिलिव्हरी. शॉट चांगला आहे. पॉवर जनरेट झाली नाहीये. मिलिंद यांच्याकडून क्षेत्ररक्षण परंतु रोखू शकले नाहीत. बॉल जातोय सीमा पार. एसडीजे जातोय चौकार. धावसंख्या 15 वरती. रोमहर्षक सुरुवात सायू यांच्याकडून. प्रहार केलाय. आक्रमणाला प्रति आक्रमण. आहा, काय प्रेशर. क्रिकेट इज अ गेम ऑफ द प्रेशर. तो विक्रम असू दे नाही तर सायू. विक्रमने सायूच्या ओव्हर मध्ये 14 धावा केल्या होत्या. सायूने विक्रमच्या ओव्हर मध्ये 16 धावा केल्यात. या 4 धावा 20 धावा केल्यात. या 4 धावा खणखणीत नाही. काय गॅप सुटले बिटवीन द 2 फील्डर्स. जातोय सीमा रेषा पार. 1 2 3 4 4 4 4 4 4. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. काय आक्रमण केलंय. काय आक्रमण. हा आक्रमण हे सैनिक मी का म्हटलं होतं. एक सेनापती सेना के बराबर आहे. सायल आडिवरेकर मॅन फ्रॉम तुळसुंदे. अंडरआर्म क्रिकेट मध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर आपण 10 टॉपचे फलंदाज काढले जे टेक्निकली करेक्ट आहेत, तंत्रशुद्ध आहेत. आज आपल्याला आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला कुंदन सुद्धा पाहायला मिळणार आहे. मानस सुद्धा पाहायला मिळणार आहे. परंतु उद्या ईशान पाहायला मिळणार आहे. अक्षय पाहायला मिळेल. विक्रम पाहायला मिळाला. आज आपण जर अंडरआर्म क्रिकेट मध्ये नाव घेतलं तर स्मिथ शिवलकर, सोहम भाटकर ही मोठमोठी नावं आहेत अंडरआर्म क्रिकेटच्या. रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मधील राजा सूद हे नाव राजापूरचं आपल्याला सर्वांना माहित असेल. जॉन्डी अर्थात अर्सलान वाडकर हे नाव सर्वांना माहित असेल. परंतु त्याच पंक्तीमध्ये ज्याचं नाव फार आदराने अदबीने घेतलं जातं तो सायल आडिवरेकर. यावेळेला मात्र 1 मॅन आर्मीचा गेम करताना धावसंख्या 20 वरती पोहोचवली जाते. 4 षटकामध्ये 64 धावांची आवश्यकता. गोलंदाज अभिज्ञ गोलंदाजी करण्यासाठी तयार. नित्यानंद यांच्यासाठी फुल टॉस डिलिव्हरी होता.
छोटे चणू नित्यानंद फुल टॉसचा फायदा उठवता आला नाही. धावसंख्या 20. आयुष का आयुष यस आयुष गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. राईट आर्म राऊंड दी विकेट. 17 बॉल आणि 44 धावांची आवश्यकता आहे. 17 चेंडू आणि 44 धावांची आवश्यकता. थोडीशी सल्ला मसलत सुबह की चाय और बड़े लोगों की राय बहुत ही जरूरी होती है. या तो क्रिकेट हो या तो लाईफ हो. यावेळेला मात्र क्रिकेट यावेळेला लाईफ घडवताना दिसेल. आयुष राईट आर्म राऊंड द विकेट गोलंदाजी करेल. पुन्हा एकदा फुल टॉस डिलिव्हरी. हो हो नित्यानंद यांच्या बॅटला काही लागत नाहीये. कम्प्लीट रॉंग अँगल खेळतोय. स्टान्स वेगळा आहे. मिड विकेटच्या दिशेने स्टान्स आहे. थँक्यू. धावसंख्या अजूनही 20 वरती. चौकार ओव्हर. 16 बॉल 44 धावा. पहिल्या षटकामध्ये सायूने दबदबा निर्माण केला होता. हा दबदबा मात्र कव्हर अप करताना दिसतोय तो आयुष. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. यावेळेला फटका चांगला आहे परंतु एका धावेसाठी अँगल क्रिएट केलाय. फक्त 1 डी मेल. नित्यानंदला क्रिएट करावं लागेल अँगल. स्टान्स बदलावा लागेल. बॅट फ्लो चेंज करावी लागेल चौकार प्राप्त करण्यासाठी. यावेळेला फटका चांगला आहे. यावेळेला मात्र ते काम केले जाते. कॉमेंटेटरचा सल्ला मानला जातोय आणि थोडासा बदल केला जातोय. चौकाराने धावसंख्या 25 वरती पोहोचवली जाते. आयुष नेक्स्ट डिलिव्हरी. आयुष वरती मात्र प्रेशर. अपील केलं जातंय. हा मात्र फुलर लेनचा बॉल होता. नक्कीच त्याला माहित होतं बॅकफुटला जातोय नित्यानंद. बॅकफुटला जातोय. व्हेरिएशन करणे गरजेचं आहे. पहिले 4 चेंडू त्याने ऑफस्टिक ठेवली मिडस्टिक ठेवली परंतु मागे ठेवले होते. हा बॉल मात्र फुलर लेनला टाकलाय. चौकार बिवकार मारल्यावरच वाजवू. धावसंख्या 25 वरती पोहोचवली जाते. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. 26 वरती पोहोचवली जाते. 13 बॉल आणि 38 धावांची आवश्यकता. काय होईल गेम मध्ये. 13 बॉल 38 धावा. हा बॉल मात्र फार महत्वाचा आहे. या बॉल वरती चौकार येणे गरजेचं आहे का परंतु एकच धाव येते. नित्यानंद यांच्याकडून मात्र निराशा होते या बॉल वरती. 12 बॉल 37 धावा. 12 चेंडू 37 धावा. धावसंख्या 27 वरती. पहिल्याच सामन्यामध्ये यूपीएल ची क्वालिटी दिसायला लागली आहे. यूपीएल मध्ये 3 दिवसामध्ये 3 रात्रीमध्ये काय होणार याची छोटीशी झलक दिसते. 12 चेंडू आणि 37 धावा. आयपीएल मधून एक ब्रेकिंग न्यूज येते. येस डीजे आयपीएल मधून एक ब्रेकिंग न्यूज येते. आपल्या सर्वांना माहिती आहे 13 वर्षांचा वैभव सूर्यवंशी आज आयपीएल मध्ये आपलं नाव रोशन करतोय आणि आयपीएलच्या क्रिकेट विश्वामधली अजून एक रेकॉर्ड ब्रेक होतोय. 35 बॉल मध्ये 100 धावांची खेळी वैभव सूर्यवंशी यांच्याकडून होते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वैभव सूर्यवंशी 35 बॉल्स 100 रन्स आणि त्याच पद्धतीची आक्रमक फलंदाजी या ठिकाणी गरजेची आहे. गोलंदाज अभिज्ञ सामना करेल. सायू 12 बॉल आणि 37 धावांची आवश्यकता. आता 12 बॉल 36 धावांची आवश्यकता. 12 चेंडू 36 धावा. काय होणार. सायल आडिवरेकर यांच्यावरती पूर्ण दारोमदार आहे. 12 चेंडू 36 धावा. अभिज्ञ पुढचा बॉल टाकेल. प्रेशर क्रिएट करेल का अभिज्ञ सायू यांच्यावरती. 12 चेंडू. हो व्हॉट अ डिलिव्हरी. अँगल क्रिएट केला. ऑफ ब्रेक. सायूला वाटलं लेग ब्रेक होईल. कोणत्याही बॅट्समनला वाटेल कारण जी ऍक्शन होती बॉलरची ती ऍक्शन मात्र लेग ब्रेक पद्धतीची होती. ही सुद्धा खासियत आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये. ही खासियत अनेक गोलंदाजांनी आपल्याला दाखवून दिलंय की एका शैलीमध्ये 2 प्रकारची गोलंदाजी आज आपण पाहू. थोड्या वेळानंतर अनेक गोलंदाजांना पाहू. त्यापैकीच एक अभिज्ञ. पुन्हा एकदा नो बॉल 2 धावा मिळतील. नो बॉल जे प्रेशर क्रिएट झालं होतं ते रिलीज थोड्या प्रमाणात झालंय. नो बॉलच्या स्वरूपात धावसंख्या 11 बॉल 34 धावांची आवश्यकता. 30 अशी धावसंख्या झाली आहे. 30 रन्स 34 अशी धावसंख्या पाहिजे. 11 बॉल. पुन्हा एकदा अँगल वाईड अँगल लेग स्टिकच्या बाहेर. धावसंख्या वाढते 31 वरती. 31 फॉर नो लॉस. सायल आडिवरेकर यांच्यावरती पूर्ण दारोमदार. सायल आडिवरेकर यांच्यावरती पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी. आता मात्र सुधीर भाई प्रतिष्ठान आणि विजय यांच्यासाठी सायल पाहिजे परंतु संजय स्मृती आणि पराभव यांच्या मध्ये आहे सायल.
11 बॉल मध्ये 33 धावांची आवश्यकता. नेक्स्ट डिलिव्हरी सायल यांचा टॅप केलाय, तितक्याच चांगलं क्षेत्ररक्षण, उंचीचा पुरेपूर फायदा. वन ऑफ द बेटर फिल्डर मिलिंद आडुरेकर यांच्याकडून येतोय. उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा नमुना. 4 धावा वाचवल्यात की सामना जिंकून देण्यासाठी या 4 धावा वाचल्या गेल्यात. वाईड बॉल, परत एकदा वाईड बॉल, हताश होतोय विक्रम. हा धावसंख्या 32 वरती 50% धावा पूर्ण झाल्यात. 10 बॉल मध्ये 32 धावांची आवश्यकता. काय रंगणार आहे सामना. सायू आडुरेकर का स्ट्रॅटेजी अवलंबणार आहेत. जब से मंजिल ने हाउसकोट से कहा तेरे बस की बात नहीं है. डॉट डिलिव्हरी, डेड डिलिव्हरी ना, डेड बॉल. अच्छा, डेड बॉल. 9 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. आता मात्र 9 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. 9 चेंडू. ओके, डोनर आताचा डेड बॉल. 10 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता आहे. 10 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. काय होणार. पहिल्या षटकामध्ये 20 धावा आल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये नित्यानंदवरती कंट्रोल केलं. तिसऱ्या षटकामध्ये 50-50 गेम चालू आहे, कारण चांगलं क्षेत्ररक्षण आहे. 10 बॉल आणि 32, त्यामधून एक कमी करा. 31. विक्रम वरती मात्र येते प्रेशर आता, कारण अभिज्ञ थोडासा भरकटतोय. कानमंत्र दिला जातोय, स्ट्रॅटेजी चेंज केली जाते. प्लॅन ए सक्सेसफुल नाही होत आहे. प्लॅन बी त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला गेलाय का, तो होईल का एक्झिक्यूट, ते पाहणे फार गरजेचं. यावेळेला फटका चांगला, स्ट्रेट टू द फिल्डर, स्ट्रेट टू द फिल्डर. मिड विकेटच्या दिशेने सायू यांच्याकडून टायमिंग प्रॉपर झाली नव्हती. हा फुलर लेनचा बॉल होता. फुलर लेन मध्येच आपण सायूला थोडासा कमी करू शकतो त्याचा गेम, हे मात्र माहिती आहे गोलंदाज अभिज्ञला. नेक्स्ट डिलिव्हरी यावेळेला वाव वाव वाव, या गांडीगुलने सामना गुल करून टाकलाय. अभिज्ञ नाटेकर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या बॉल साठी. संजय स्मृती आता मात्र हास्य वाटलं असेल, कुठे ना कुठे ते हितचिंतकांना हास्य वाटलं असेल. बॉल पाहिजे 9. 8 बॉल 31 धावांची आवश्यकता आहे. 8 चौकारांची गरज आहे. 8 बॉल 31 धावा. यावेळेला मात्र सामना संपल्यात जमाय की काय, अशी मात्र भीती वाटायला लागली सुधीरभाई प्रतिष्ठान संघाच्या हितचिंतकांना. नेक्स्ट डिलिव्हरी, पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी. हा फटका मात्र मारला जातोय, बॅट फिरवली जाते, एक धाव मात्र मिळते बाईटच्या स्वरूपामध्ये. परंतु ही बॅट अंडरआर्म क्रिकेटसाठी हा स्टान्स किती योग्य आहे. या मैदानावर तुम्हाला जर टॅप खेळायचा असेल, व्ही शेप मध्ये खेळणे फार गरजेचं आहे. त्यासाठी तुमचा स्टान्स फार महत्वाचा आहे. 34 अशी धावसंख्या. 6 बॉल 30 धावा. थँक्यू. 6 चेंडू 30 धावांची आवश्यकता. संजय स्मृती पहिला सामना जिंकण्याच्या कगारवरती आहे. गोलंदाज बॉलर नाव काय रे दादा, नाव यश मिरजोळकर. घाणेकर, यश घाणेकर. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल यश घाणेकर. गोलंदाजीचा अटॅक मात्र चांगला आहे. हा बॉलर ठेवलाय मागे. 4थ्या षटकासाठी विक्रमने ही स्ट्रॅटेजी केली होती. 5 चेंडू 26 धावांची आवश्यकता. पहिला चौकार येतोय नित्यानंद यांच्याकडून. दुसरा लेग स्टिकच्या बाहेरून आत कोरण्याचा प्रयत्न. ओहो हो, अगदी किस करून गेल्यासारखा बॉल गेला. हवा लागली असेल स्टंपला. नक्कीच वाईड बॉल. धावसंख्या 5 बॉल मध्ये 25 धावांची आवश्यकता आहे. 5 चेंडू 25 धावा. फुल टॉस डिलिव्हरी आहे. फटका मात्र दम नाहीये, त्यामध्ये मात्र पॉवर नाहीये, टायमिंग नाहीये. त्यामुळे 4 बॉल आणि 25 धावांची आवश्यकता. मोठं आव्हान आहे, मोठं आव्हान. हा चौकार जातोय, जरी गेलाय चौकार तरी 3 बॉल मध्ये 21 धावांची आवश्यकता आहे. संजय स्मृती मात्र पहिल्या सामन्याच्या विजयाकडे जाताना नेव्हर द लेस वाईड बॉल, नो बॉल सगळं काही मदत करतो. काय अँगल झालाय, व्हेरिएशन. बॉल टाकले पहिले 3 लेग ब्रेक. पुढचा बॉल मात्र ऑफ ब्रेक.
फलंदाज बाद. थँक्यू डीजे. 2 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता. फक्त 2 चेंडू आणि 21 धावा. सामना संजय स्मृती. पहिला सामना, पहिली रणधुमाळी. फलंदाज संस्कार असेल साकिब. साकिब खेळण्यासाठी तयार. यावेळेला मात्र साकिब कडून येते फटका, परंतु त्या फटक्यामध्ये नव्हती ताकद. प्रॉपर टायमिंग नाही. फ्लिपर डिलिव्हरी होता खोदून काढण्यासाठी. यावेळेला फुल टॉस येईल का? आणि ही फक्त औपचारिकता होती आणि पहिला सामना विजयी होतोय UPL पर्व 2 मधून संजय स्मृती. हॅलो. यानंतरचा दुसरा सामना MD स्टार तुळशिंदे वर्सेस टीम फायटर पूर्णगड. MD स्टार संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेले आहे, तरी संघाच्या कर्णधाराने ताबडतोब क्षेत्ररक्षण घेऊन जायचं आहे. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अभिज्ञ नाटेकर. पहिल्या सामन्याचा सामनावीर म्हणून अभिज्ञ नाटेकर. कृपया अभिज्ञ नाटेकर याने लगेचच टास्क फोर्स कडे यायचे. अभिज्ञ नाटेकर फलंदाजी मध्ये सुद्धा चांगली फलंदाजी. अभिज्ञ नाटेकर टास्क फोर्स सुद्धा. कॅमेरामन कृपया टास्क फोर्स लाईव्ह प्रक्षेपण करा. आहे अँगल आहे बरोबर. टॉस का बॉस दिसतोय आता आपल्याला स्क्रीन वरती. बॉस ऑफ द टॉस संजय स्मृती. संघाचा अष्टपैलू खेळाडू अभिज्ञ नाटेकर या क्रीडा स्पर्धेचा पहिला सामनावीराचा मानकरी ठेवलाय तो अभिज्ञ नाटेकर. तिकडे त्यांना सन्मानित करतील. सामनावीरचा टी शर्ट देऊन सन्मानित करतील सल्लागार भाऊ वरदकर. तुला बॉस ऑफ द टॉसच्या समोर जे पब्लिक आहे जरा बाजूला व्हा. पब्लिक समोरची पब्लिक कृपया बाजूला व्हायचं. समोरच्या पब्लिकने लक्ष्मण अर्थात भाऊ हरजकर यांच्याकडून सामनावीर पुरस्कार. अभिज्ञ नाटेकर फलंदाजीमध्ये सुद्धा 10 धावांची खेळी. गोलंदाजीमध्ये 7 धावांच्या मोबदल्यात एक महत्वाचा टर्निंग पॉइंट. सायू आडोरेकर यांची विकेट. यासाठीच मिळतोय सामनावीराचा पुरस्कार. धन्यवाद. कृपया दोन्ही संघाच्या कर्णधारांनी इथे येऊन आपलं नाश्त्याचं चहा पाण्याचं ते कुपन घेऊन जायचं. पण द्या. संजय स्मृती आणि सुधीरभाई या क्रीडा स्पर्धेतील सर्व सहभागी संघांना मेघराज मोहन बळगे व मयूर मोहन बळगे यांच्याकडून संघांसाठी चहा व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर दोन्ही संघाच्या कर्णधाराने ताबडतोब कॉमेंट्री बॉक्स कडे येऊन आपल्या नाश्त्याची कुपन घेऊन जायची आहेत. थँक्यू व्हेरी मच डीजे. थँक्यू. सुरुवात होते, प्रारंभ होते नेक्स्ट मॅच साठी. नेक्स्ट मॅच आहे MD स्टार तुळसुंदे वर्सेस टीम फायटर्स. MD स्टार ग्रुप तुळसुंदेचा हा संघ MD स्टार वर्सेस टीम फायटर्स. सन्माननीय नदीम पांढरे यांचा हा संघ. नदीम पांढरे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गेल्या वर्षी पद्धतीने टीम फायटर्स आयकॉन प्लेयर जर विचार केला तर कुंदन रोहिलकर एका बाजूला, दुसऱ्या बाजूला निनाद ढोरलेकर. त्याचबरोबर जर आपण टीम फायटर्सचा विचार केला तर यतीश अर्थात बाळ्या बिरजे, वन ऑफ द ग्रेटर बॅटर इन गावडेंबेरे फ्रॉम द गावडेंबेरे.
पंचक्रोशीचा विचार केला, पावस पंचक्रोशी तर ओव्हरआर्मचा बादशाह. अंडरआर्म क्रिकेटमध्ये सुद्धा सुंदर टेक्निक आहे. सुजन शिरगावकर गोलंदाजींचा कर्दनकाळ आहे. टीम फायटर चांगली बनली आहे. संकल्प कोलकांड, सुयश आंबेडकर, कौस्तुभ सारंग यांच्यावरती सारी मदार असेल. त्याचबरोबर ऋग्वेद आडवेकर, सैफ गावकडकर, श्रेयस पटेकर, मुदस्सर, विनय वाघे यांच्यावरती सुद्धा लक्ष असेल सर्वांचं. त्याचबरोबर MD स्टारचा विचार केला तर MD स्टार मध्ये गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर आपण पाहतोय. आता याच्याबद्दल काय सांगावं, थोड्याच वेळामध्ये त्याच्याबद्दल सुद्धा चांगले शब्द येतील. परंतु त्याचबरोबर MD स्टार अर्थात अभि खडपे आणि मित्रमंडळ यांनी ही टीम उभी केली आहे. MD स्टार तोसुंदे ग्रुप यांच्याकडून कुंदनच्या जोडीला मात्र संघ चांगला बांधलाय. कुंदनला साथ देण्यासाठी आहे अर्थात शुभम आडुरेकर. हा फलंदाजी मधला हा कर्दनकाळ आहे, गोलंदाजांचा कर्दनकाळ आहे. शुभम आडुरेकर यावर्षी जर आपण विचार केला अंडरआर्म क्रिकेटमध्ये असू द्या, ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये असू द्या, अक्षरशः गाजवून सोडलं हे वर्ष. त्याच पद्धतीने अनुज आंबेडकर हाही एक चमकता हिरा. गोलंदाजीमध्ये संयोग देवकर हा छोटे कानी लहान मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असणारा हा गोलंदाज संयोग देवकर याच्यावरती सुद्धा लक्ष असेल. त्याचबरोबर लोकल बॉय सरोज लोकरे हाही अंडरआर्म क्रिकेट मधलं एक मोठं नाव आहे. त्यांना सोबत करतील ओमकार वाघे, रिनल आंबेडकर असू देत, साई प्रसाद पावसकर असू देत, पृथ्वी सुर्वे, त्याचबरोबर मन्नान धालवेलकर असू देत, संदेश आंबेडकर असू देत. या सर्वांकडून सुद्धा अपेक्षा असेल. तर जाऊया मैदानाकडे. नाणेफेक जिंकली जाते. कर्णधार कोण आहे त्यांचा? कॅप्टन नाही, कुंदन रोहिलकर यांच्याकडून आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले. 4 षटकामध्ये आता आपण पाहिलं डिफेंड झाल्या होत्या 63 धावा, परंतु कुंदनने कोणती रिस्क मात्र यावेळेला घेतली नाहीये. निनाद डोर्लेकर गेल्या वर्षी मात्र या खेळाडूने हे मैदान गाजवलं होतं. निनाद डोर्लेकर आणि यतीश बिर्जा अर्थात बाळ्या फलंदाजी मधला यतीश बिर्जे सन्मानाने आदरपूर्वक सर यतीश म्हणून ज्यांना ओळखलं जातं. वेट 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 जर इकडचे सर्व प्लेयर्स काढा ना, समोरून दिसत नाहीये. कृपया समोर कॉमेंट्री बॉक्सच्या समोर जे प्लेयर आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचंय. रस्त्यावरती सामन्याला एकदा जोरदार आणि स्वागत करूया. MD स्टार तुसुंदेच्या वतीने शुभम आडुरकर, स्ट्राइक एंडला निनाद डोर्लेकर, पहिलाच बॉल लेग स्टिकच्या बाहेर, वाइड बॉल +1, 2 धावा. आता कोल्लं जाते. मेहनत का फल मुसीबत का हल और आने वाला कल सब कुछ ईश्वर के हाथ में है. उम्मीद कभी संसार से नहीं, संसार को रचने वाले से करनी चाहिए. तो ईश्वर को नमन करते हुए त्या परमेश्वराला प्रार्थना करताना दोन्ही संघांसाठी हार्दिक शुभेच्छा देतोय. वेल डन सर्व लाईनमन साठी. MD स्टार तुसुंदेच्या वतीने शुभम. पॉवर प्लेचं षटक चालू होते. जरा मैदानातून बाजूला व्हा लाईनमन, थोडीशी प्रोफेशनॅलिटी ठेवा. ओहो अँगल परत एकदा लेग ब्रेक वाईड ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. लाईन भरकडली आहे. पंजाब टू हरियाणा, बॉल गेलाय हरियाणाला, टाकायचंय मुंबईला, पोहोचायचंय बाबा. MD स्टारचा लोगो सुद्धा मागे दिसतोय आपल्याला बॅनरच्या स्वरूपामध्ये. पुढचा बॉल इनसाइड प्लेड ऑन झालाय का? बॉल जातोय का बाहेर? अपील केला जातोय परंतु आतमध्ये राहिलाय का? जोरदार अपील. DRS सुद्धा उपलब्ध आहे. अजूनही अंपायरचा डिसिजन आहे. फलंदाज बाद धक्का मिळते. पहिली पनवती लागते यार, पहिली आउट असा. फेमस संघ चाहत झाले बघण्यात दंग. काढून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेट. हो निनाद बाद झालाय. थँक्यू विजय. निनाद बाद होऊन परततोय. निनाद वरती होती सर्व दारोमदार. या मैदानावरती निनादने गेल्या वर्षी आपल्या संघासाठी चांगली कामगिरी केली आहे, परंतु यावेळेला मात्र प्लेड ऑन झालाय. प्लेड ऑन होऊन हा इनसाइड एज लागला, बॉल गेलाय डायरेक्टली आणि या ठिकाणी मात्र कुंदनने कोणतीही चूक केली नाहीये.
विकेट किपर कुंदनने स्पर्श केला असता कुंदनने तर मात्र विकेट कॅच आउट झाला असता, नाहीतर झेल सुटला असता तर नाबाद राहिला असता. संकल्पाला मात्र संकल्प करावा लागेल. है अंधेरा बहुत संकल्प, अब सूरज निकलना चाहिए, जैसे भी हो ये मौसम बदलना चाहिए. शुभम अडीरकर गोलंदाजी करण्यासाठी तयार हो. पुन्हा एकदा तसं म्हटलं तर लाईन चांगली नाहीये शुभम यांची. 2 धावा पुन्हा एकदा देत आहेत. 5 अशी धावसंख्या. 1 विकेटच्या नुकसानवरती 5 धावा. 5 for loss of 1 wicket. First over is in progress. Shubham is on the mark. राईट आर्म राऊंड द विकेट. वाव, लॉलीपॉप डिलिव्हरी. यावेळेला परत एकदा बऱ्याचदा आपण पाहतो दुसरा बॉल पाहतो ऑफ ब्रेक कडून. यावेळेला आपण दुसऱ्या सारखाच क्रिएट केलेला हा बॉल होता, परंतु लेग कटर पाहू शकतो. शुभम कंप्लीट संकल्पाला जखडून ठेवण्यात यश मिळवतोय. परत एकदा वाईड बॉल क्रिएट करतोय. कुंदन वरती मात्र प्रेशर, कोणतीही वेच तिथे मात्र कोणतीही सिच्युएशन अशी नाहीये की तो त्या वेगामध्ये बॉल पकडून जाऊ शकेल, कारण विकेट किपरला फार एरर ऑफ द मार्जिन 0 आहे. 2 धावांनी धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या होते 7 फॉर द लॉस ऑफ 1 विकेट. कुंदन रोहिलकर नावामध्येच मोठी ताकद आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे पॉवर प्लेचं षटक चालू आहे. पहिल्या षटकामध्ये केवळ 1 फिल्डर बाहेर राहू शकतो. आता मात्र थोडीशी फिल्डिंग मध्ये बदल दिसतोय. त्या ठिकाणी 1 धाव. नो बॉलचा इशारा. 2 ना सर, 2 ना प्रवीण सर, 2 धावा. येस, 2 धावांनी धावसंख्या 9 वरती पोहोचवली जाते. संकल्पाला संकल्प करावा लागेल, संघर्ष करण्याचा संकल्प करावा लागेल, परंतु दांडी केलीये. गुल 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 थँक्यू व्हेरी मच. डीजे काय बॉल टाकला होता. हाच बॉल टाकण्याचा तो मगापासून प्रयत्न करतोय, कारण थोडासा लेग ब्रेक करतो तो, परंतु यावेळेला मात्र त्याने फ्लिपर टाकलाय डायरेक्ट मुदात आणि दांडी गोल. बॅट्समनचं नाव आहे सुजन शिरगावकर. हा वन ऑफ द फायनेस्ट प्लेयर आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये. हा ऑलराऊंडर आहे, स्पेशली गोलंदाज आहे, परंतु बॉलिंग ऑलराऊंडर आहे. त्याच्याकडे सुद्धा क्षमता आहे. यावेळेला मात्र बघा त्याचा स्टान्स बघा, परफेक्शन आहे. या स्टान्स मध्ये आपल्याला अंडरआर्म प्लेयर पाहतो. वाईड बॉल इन बिटवीन, अंपायरचा इशारा येतोय वाईड बॉल. चांगलं क्षेत्ररक्षण. त्या ठिकाणी थोडीशी दुखापत होते. मेडिकल हेल्प प्रोव्हाइड केली जाईल. हा बॉल मात्र जात होता लेग गलीच्या दिशेने 1 धावेसाठी. सुजन परत एकदा आपण स्क्रीनवर पाहू शकता. बघा किती सुंदर टेक्निकचा वापर आहे. उत्कृष्ट फुट मुवमेंट, फुटवर्क आणि नेटवर्क. मोबाईल मध्ये नेटवर्क, क्रिकेट मध्ये फुटवर्क. आयदर इट इज इंटरनॅशनल क्रिकेट असू द्या किंवा मग टेनिस क्रिकेट मधील अगदी शॉर्टेस्ट फॉर्मॅट ज्याला म्हटलं जातं, शॉर्टेस्ट ऑफ द व्हर्जन असं म्हटलं जातं, त्या अंडरआर्म क्रिकेट असू द्या. आज आपण जिथे तिथे पाहतोय टेनिस क्रिकेटची दबदबा आहे. आज आपण पाहतोय टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून अनेक तारे सितारे आणि रत्नागिरी कोकण म्हटलं तर टेनिस क्रिकेट आणि ओव्हरआर्म क्रिकेट बरोबरच अंडरआर्म क्रिकेट तितक्याच ताकदीने खेळलं जातं, तितक्याच आत्मीयतेने, तितक्याच प्रगल्भतेने आणि तितक्याच प्रेमाने खेळलं जातं आणि तितका प्रतिसाद मात्र प्रेक्षकांचा त्यांना दरवर्षी प्रत्येक टुर्नामेंटला मिळत असतो. म्हणूनच मगाशी ज्या ज्या टुर्नामेंटची नावं माझ्या मुखामधून आली आहेत त्याचबरोबर रत्नागिरीतली कोणतीही ट्रॉफी असू दे त्या सर्व ट्रॉफींमध्ये आपण पाहतो की क्रिकेटचं वेड लावलेला आहे. हा गेमच असा आहे जो मैदानामध्ये क्रिकेट खेळाडूंना खेळवतो परंतु त्याचबरोबर सर्वांची मन मात्र खेळवून ठेवतो. हा खेळून ठेवणारा खेळ आहे. धावसंख्या अजूनही 10 वरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये पहिल्या षटकामध्ये शुभमने केलाय प्रहार. नवीन फलंदाज सुजन शिरगावकर खेळण्यासाठी तयार आहे. पुढचा बॉल यावेळेला परत एकदा अँगल क्रिएट केलाय ऑफ स्टंपच्या बाहेर परंतु तितक्या सुंदर टेक्निकने खेळलाय. फक्त राईज केला, त्याला स्लाइस केला 1 धावेसाठी. ज्या पद्धतीचा मेरिट वरती खेळणे म्हणतात ते काय असतं ते पाहायला मिळते सुजन यांच्याकडून. पुन्हा एकदा हा बॉल पाहिला आणि लेफ्ट आउट केला. लेग स्टिकच्या बाहेर 2 धावा. या नाहक 2 धावा वाढतायत. धावसंख्या 13 वरती पोहोचवली जाते. 13 for loss of 2 wickets. पुढचा बॉल फ्लिपर परत एकदा फुलर लेन डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न. लेग ब्रेक केला. सुजनले पाहिला, सुजनकडे वेट केला त्याला आणि शेवटच्या क्षणाला पुश केला 1 धावेसाठी. 1 धावेने धावसंख्या 14 वरती पोहोचवली जाते.
प्रहार झाला नाहीये या षटकामध्ये. ओ यावेळेला मात्र बीट केलाय सुजनला. हा मात्र अँगल क्रिएट केला होता सुजनने, फक्त ग्लान्स करण्याचा प्रयत्न केला होता परंतु टायमिंग मिस झाली. कॉन्टॅक्ट होत नाहीये बॅटनी बॉलचा, धाव काही मिळत नाही. षटक संपते. पहिल्या षटकामध्ये धावा झाल्या 14 परंतु त्याचबरोबर 2 विकेट प्राप्त करण्यामध्ये मात्र यश मिळते शुभम आडुरकरला. येस डीजे. उत्कर्षाचा आता वाढला दर्जा, खेळायला आले फेमस संघ, चाहते झाले बघण्यात दंग, काढून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेट. येस थँक्यू डीजे. जाऊया मैदानाकडे. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. संयोग देवकर हे अंडरआर्म क्रिकेट मधला हा चमचमता तारा आहे, उदयाला आलेला नवीन तारा आहे. बॉल हा मात्र ऑफस्टिकच्या बाहेर होता आणि लेफ्ट हँडेड बॅटर यतीश बिरजे यांनी मात्र त्याला तटवला एका धावेसाठी. संयोग टू यतीश. यतीश यांचा स्टान्स बघा, हा आक्रमक, याला आक्रमक स्टान्स म्हणतात. याच्याकडे ऑप्शन भरपूर असतील कारण त्याच्याकडे जागा भरपूर आहे. बघा आता फक्त पुढचा पाय मागे केला, एक धाव मात्र मिळते. नो बॉल. अंपायरचा इशारा नाही, एक धाव. मागाचा पण एक, आताचा पण एक. एक धावेने धावसंख्या 16 वरती पोहोचवली जाते. 16 फॉर लॉस ऑफ 2 विकेट. पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या खूप बाहेर वाईड बॉल. लेग ब्रेक झालाय परंतु तो ऑफस्टिकच्या बाहेर. विकेट किपिंग मात्र सुंदर दिसते त्या ठिकाणी. पुन्हा एकदा स्लोअर डिलेव्हरी फायदा उठवता आलाय यतीशला कारण बॉल जातोय सीमारेषा और यतीश बिरजे. काय बोलावं या फलंदाजाबद्दल ना. थके है कभी पैर ना कभी हिम्मत हारी है, जज्बा है जीतने का जिंदगी में इसलिए सफर जारी है. हमेशा इस बल्लेबाज को जब भी देखता हूँ कुछ ना कुछ करता है. परसों भी मैंने वॉच कर रहा था गावकड़ी का टूर्नामेंट राम जानकी की तरफ से. लास्ट एंड तक ये खिलाड़ी लड़ता रहा लेकिन हार गई. यतीश बिरजे नेक्स्ट गोलंदाज. हो व्हॉट अ डिलिव्हरी, द बॉल ऑफ टू नाईट म्हणू शकतो याला कारण परफेक्ट लाईन आहे. उत्तर नव्हतं, रिप्लाय नव्हतं, फॉरवर्ड डिफेन्सिव्ह शॉट केलाय. यावेळेला मात्र आक्रमण केलंय, रिप्लाय केलाय. उत्तर होतं यतीशकडे. कमबॅक करून दाखवला यतीशने, दमखम दिखाया. खेल गई सीमारेषा पार, चौकार के लिए 25. 2 विकेटच्या नुकसानवरती 25. पुन्हा एकदा यतीश कडून येतोय. आता मात्र ऑफस्टकच्या बाहेरून एक धाव फक्त मिळते. षटक संपतंय. 26 धावा 2 षटकांच्या समाप्तीनंतर. शॉर्टेस्ट षटक म्हणता येईल मगापासूनच्या सर्व षटकांमधलं. संयोगकारने एकच धाव दिलाय वाईड त्याने आणि इतक्या वेगामध्ये षटक कंप्लीट केलंय रवींद्र जडेजा सारखं. वेल्डन बॉय. येस डीजे. 26 फॉल ऑफ 2 विकेट. चालू सामना संपल्यानंतर लगेचच चालू होणारा सामना नियमित असोसिएट्स पूर्णगड वर्सेस रामदास मोती पूर्णगड. तर दोन्ही संघाच्या कर्णधाराने चालू सामन्याचा मध्यंतर झाल्यानंतर लगेचच टॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. स्टार तोसुंदे संघाकडून तिसरा षटक वैयक्तिक. संघातर्फे तिसरा वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय अनुज आंबेडकर. हा एक सुंदर गोलंदाज आहे आणि सुजन. बघा तोसुंदे वर्सेस तोसुंदे असा हा सामना. सुजन रोज एकमेकांच्या विरोधात प्रॅक्टिस मध्ये हे खेळताना आपण पाहतो. मी जेव्हा यांना वॉच करत असतो तेव्हा ती प्रॅक्टिस मध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये ती खुन्नस दिसते. या ठिकाणी मात्र ते दाखवताना दिसत आहेत. यावेळेला मात्र अँगल वाईड लेग स्टिकच्या बाहेर भरकटलाय. कुंदन कडून येतोय कानमंत्र. थोडीशी फिल्डिंग मध्ये बदल होतोय. कुंदन स्वतःला मात्र मिड ऑफ कडे पोझिशन वरती ठेवतोय. शुभमला पाठवतोय विकेट किपरचा भार स्वीकारण्यासाठी. धावसंख्या 28. सावध सुरुवात झाली होती परंतु आक्रमण केलं यतीशने आणि सुजनला मात्र त्याला साथ द्यावी लागेल. सुजन शिरगावकरकडे सुद्धा ती क्षमता आहे परंतु हा बॉल मात्र जातोय स्ट्रेट टू द साई प्रसाद.
त्यावेळेला सिली पॉइंटच्या दिशेने त्या ठिकाणी साई प्रसाद मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय लेगस्टिकच्या बाहेरून पुन्हा एकदा गोलंदाजी वॉटर शॉट टेक्निकली साऊंड काय सुंदर आलाय हा चौकार जातोय हा चौकार सुजनच्या फलंदाजीचा दमखम दाखवतोय येस डीजे पुढचा बॉल 32 अशी धावसंख्या सुजन चांगली फलंदाजी करेल का पुढचा बॉल मात्र जातोय स्ट्रेट टू द क्षेत्र रक्षक फिल्डर त्या ठिकाणी मात्र कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे संयोग तर्फे कमबॅक केलाय अनुज याने कमबॅक केलाय भरकटलाय नो बॉल वरती फायदा मात्र उठवता आला नाही थोडासा स्वीप करण्याचा प्रयत्न केला सुजन यांनी धाव मात्र 1 मिळते संघाची धावसंख्या 33 33 बॉल झाले ते 3 अजूनही 3 बॉल शिल्लक या षटकामधील नाही ओके 3 बॉल पूर्ण झालेत अनुज गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे नेक्स्ट डिलिव्हरी राईट राऊंड विकेट मारा करेल यावेळेला ऑफ स्टिकच्या बाहेर अनुज मात्र यावेळेला इंटेलिजंट क्रिकेट पाहायला मिळते अनुज यांच्याकडून प्रॉपर गोलंदाजीचं प्रदर्शन अंडरआर्म क्रिकेटच्या पुन्हा एकदा भरकटतोय ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न ज्यावेळेला तुम्ही ऑफ ब्रेक करता त्यावेळेस स्लाइड होण्याचे जास्त चान्सेस असतात त्यामुळे ग्रीप सुटते ही छोट्या गोष्टी आहेत या छोट्या गोष्टींवरती काम करणे फार गरजेचं आहे हा बॉल सुंदर तितक्या चांगल्या पद्धतीने तटवलेला अलॉंग विथ द ग्राउंड बॉल जातोय मिडॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षकाच्या हातात सरोज त्या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण करतोय फटका चांगला आहे जबाबदारी उचलली बॅटरने शॉट केलाय जणू भारी सांगतो आता आली माझी बारी धावसंख्या झाली 38 येस डीजे 38 अशी धावसंख्या 3 षटकानंतर आपण मगाशी पाहिलं 63 धावा या कम्प्लिटली डिफेंड झाल्या परंतु जेव्हा सायू आउट झाला तेव्हा नाहीतर त्यात मला वाटत होतं की सायू कंप्लीट करेल तशा पद्धतीने त्यांची सुरुवात सुद्धा झाली होती त्यामुळे तुम्हाला 60 धावा कंप्लीट 55 ते 60 धावा ठेवणे गरजेचं आहे समोर कुंदन आहे गोलंदाज सरोज लोकरे राईट राऊंड विकेट मारा करेल सरोज लोकरे पहिला बॉल ओहो आतमध्ये इन टू द पिच बॉलिंग याला म्हणतात इन टू द पिच आतमध्ये आणणारा बॉल आतमध्ये आलाय परंतु शफल झालाय यतीश बिर्जे एका धावेसाठी मात्र रोखू शकले नाहीत कंप्लीट डॅमेज कंट्रोल या ठिकाणी यतीश बिर्जे कडून करण्याची गरज आहे यावेळेला मात्र भरकटलाय गोलंदाज ऑफस्टिकच्या बाहेर वाईड बॉलचा इशारा येतोय पंचांचा धावसंख्या 40 वरती पोहोचवली जाते फोडी लॉस ऑफ 2 विकेट्स सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन सरोज यांच्याकडून पाहायला मिळते या बॉलला मात्र पाठवलंय सीमा रेषा पार अँगल क्रिएट केलाय बॅटरने सुंदर पद्धतीने चौकाराने धावसंख्या 44 वरती पोहोचवली जाते हो कमबॅक केला जातोय सरोज कडून रिप्लाय दिला जातोय तुझ्या यशला माझ्या यश कडून उत्तर आहे तुझी एक तो एक मेरी एक तेरी तो एक मेरी दिखाता हुआ सरोज लोकरे पुन्हा एकदा फुल टॉस परंतु क्या बॅटरने शॉट माराय ना रुकताय ना झुकताय ये तो गेंदबाज को ठोकताय ना यतीश बिर्जे व्हाट अ शॉट 48 अशी धावसंख्या 2 विकेटच्या नुकसानीवरती म्हटलं होतं 55 धावापर्यंत पोहोचला तर मात्र कॉम्पिटिटिव्ह टोटल होईल आपण पाहिलं 50 55 60 धावा पाहिजेत या मैदानावरती यावेळेला मात्र पुन्हा एकदा बॉलरने केली होती भूल परंतु तितकं चांगलं बॅकअप पाहायला मिळाला धाव काय मिळाली नाहीये ना रुकताय ना झुकताय गोलंदाज को ठोकने वाला ये बल्लेबाज आहे यतीश प्रेशर बघा प्रेशर ओव्हरआर्म क्रिकेट असू देत किंवा अंडरआर्म क्रिकेट असू देत यतीश बिर्जे नाम ही काफी आहे धावसंख्या 2 ने वाढली जाते 50 पूर्ण केली जाते ती मात्र सुंदर सुरुवातीनंतर एमडी स्टार वरती केलंय आक्रमण सुंदर चौकार आणि आगाज केला होता तितका चांगला अंजाम 3 फायटर्सने फाईट केली धावसंख्या 54 वरती पोहोचवली 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 54
बाजे क्रिकेटचा बाजे. हॅलो हॅलो नेहमी असोसिएट्स आणि रामदास स्मृती संघाच्या कर्णधारांनी ताबडतोब क्रॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. नेहमी असोसिएट्स आणि रामदास स्मृती. थँक्यू व्हेरी मच डीजे. काय सुरुवात केली होती एमडी स्टारने, प्रहार केले होते शुभम आडवीरकरने 2-2 एकाच वेळेला, परंतु यतीश बिर्जे या नावामध्ये सर्व काही आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी पट्ट्यात पावस पंचक्रोशी म्हटली तर तो आयदर अंडरआर्म असू दे रोअर आर्म असू देत, या बॅटरला का ऑप्शन मध्ये इतक्या पॉइंट्सला खरेदी केलं जातं. ती कोणतीही टुर्नामेंट घ्या. यतीश बिर्जेने आपल्या संघाला 54 वरती पोहोचवलंय, परंतु 55 धावांचं टार्गेट आहे. 55 धावांचं टार्गेट अचीव करण्यासाठी मैदानावर जाते एमडी स्टारची सलामीची जोडी कुंदन रोहिलकर आणि शुभम आडवीरकर. वन ऑफ द ग्रेटेस्ट बॅटर. एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करूया कुंदनचं. पहिल्यांदाच पूर्णगडी गावामध्ये अंडरआर्म स्किल दाखवण्यासाठी आलेला हा फलंदाज कुंदन रोहिलकर. याबद्दल काय बोलावं, अनेक कॉमेंटेटर्सने त्याच्याबद्दल बरेचदा बोललेत. गुहागरचा टायगर म्हणून त्याला नाव दिलंय, आमच्या खारवी समाजाची शान म्हणून नाव दिलंय. परंतु जेव्हा मी कुंदन रोहिलकर या नावाचा विचार केला तेव्हा कुंदन या नावाचा अर्थच आहे, लक्षात घ्या सर्वांनी, कुंदन या नावाचा अर्थच आहे शुद्ध सोने, पवित्र सोने. दुसरा अर्थ आहे निपुणता, चमकदार किंवा चमचमता, तारा, सितारा म्हणजे कुंदन. त्याचा अजून एक अर्थ आहे पवित्र देव ईश्वर. म्हणजे जेव्हा भगवान महादेव भगवान शंकर हे भस्म रूपात असतात तेव्हा ते पवित्र शुद्ध अवस्थेत असतात, त्याला कुंदन असे म्हटले जाते. म्हणजे भगवान महादेव खरं तर कुंदनच्या बाबतीत मी जेव्हा बऱ्याचशा लोकांशी बोललो तेव्हा काय योगायोग आहे, या नावामध्ये सुद्धा पवित्र शुद्धता आहे. आणि कुंदन हा सुद्धा शंकराचा भक्त आहे. आज वार आहे सोमवार, तो त्याला किती पावेल हे येणारा काळ ठरवेल. आणि कुंदन या नावाबद्दल म्हटलं तर कुंदनचा देव कोण आहे तर या नावाचा देव आहे कुबेर. कारण शुद्ध पवित्र सोनं याचा देव आहे कुबेर. म्हणजे सर्व काही गोष्टी या कुंदन रोहिलकर साठी गणल्या जातात. म्हणूनच हे आमच्या खारवी समाजाची शान आहे. अगदी रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग मध्ये आपल्या गुहागरचा टायगर या नावाने गाजलेला हा फलंदाजीचा स्ट्रायकर गुहागरचा टायगर कुंदन नॉन स्ट्राइक एंड वरती निनाद डोरलेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. फलंदाजी करे शुभम, यावेळेला मात्र स्ट्राइकला दिलंय शुभमला. 55 धावांचा टार्गेट. पहिला बॉल ऑफ ब्रेक, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण झोपून दिलंय क्षेत्ररक्षकाने. नदीम पांढरे पाहतायत तुम्हाला सुद्धा. संघ मालक निनाद डोरलेकर. पुढचा बॉल स्लोअर डिलिव्हरी होती, जनरेट झालं नाही, पॉवर जनरेट झाली नाही शुभम यांच्याकडून. पुन्हा एकदा शुभम खणखणी ड्राईव्ह केलाय त्याने. पुन्हा एकदा अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न. चांगलं क्षेत्ररक्षण यतीश यांच्याकडून. पॉवर प्लेचा फायदा उठवण्यासाठी कुंदन स्ट्राईकला जाईल अशी अपेक्षा होती, परंतु तो भार मात्र शुभमकडे. कारण ऑन फील्ड शुभम आता जर पाहिलं तर फुल फॉर्म मध्ये आहे आणि या मैदानाची त्याला माहिती आहे. हे कदाचित असेल, कदाचित कुंदन प्रथमच खेळत आहे या मैदानावरती. या संपूर्ण हवेचा थोडासा विचार केला जाईल. परत एकदा जखडून ठेवलंय निनादने. याबद्दल सुद्धा गावडे अंबेरे टू गावडे अंबेरे. निनाद आणि शुभम रोज एकमेकांच्या विरोधात खेळत असतील, त्यावेळी त्यांना माहिती असेल एकमेकांचा गेम आणि तो या ठिकाणी दिसतोय. निनाद मात्र हावी ठरतोय. 55 धावांना टार्गेट ठेवून चेस करत असताना एमडी स्टार 2 धावा. वाईड बॉल, धावसंख्या 1 ने वाढले, 2 धावा. सुरुवात झाली आहे, स्टार्टअप घेतलाय. हा स्टार्टअप एमडी स्टार्टने घेतलाय का? एमडी स्टारने घेतलाय का? 55 धावांना जर 4 षटकामध्ये 24 बॉल 55 धावा जर म्हटल्या तर जवळजवळ 14ची सरासरी आहे. पहिल्या षटकामध्ये मात्र पहिल्या 3 बॉलवरती मात्र निनादने जखडून ठेवले. शुभम हा बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. कधी कधी असं होतं फलंदाजाचं, ते मात्र स्ट्राईक होत नाहीये. स्ट्रायकर, कॅरम वरचा स्ट्रायकर, त्याच पद्धतीने अंडरआर्म क्रिकेट मधला स्ट्रायकर. हा स्ट्रायकर चमत्कार करणारा पाहिजे. वाईड बॉल अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न होता. तयार हो, थोपटून दंड आणि छातीला लाव माती.
ढाल बनत स्वप्नांना हिम्मत कर रोखण्याची, तीच रोखण्याची हिम्मत. आता मात्र येतोय टेक्निकली करेक्ट शॉट, जातोय सीमारेषा पार. 1 2 3 4 4 4 4 4 चौकार. थँक्यू डीजे. धावसंख्या 7 वरती पोहोचवली जाते. चौथ्या षटकातील पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू टाकण्यासाठी तयार आहे निनाद. पुढचा बॉल शुभम यांच्यासाठी. परत शुभम यांच्याकडून ड्राईव्ह होते, मिस फिल्डिंग त्या ठिकाणी फंबलिंग होते क्षेत्ररक्षकाकडून. 4 धावा वसूल केल्या जात आहेत. या 4 धावा भाई देखता किधर है और बॉल किधर से गई, ये फरार झालाय चेंडू. सीमा रेषा पार चौकार. धावसंख्या 11 वरती पोहोचवली जाते. एमडी स्टार ने सुरुवात केली आहे, स्टार्टअप केली आहे. 55 धावांपैकी 11 धावा केल्यात. 5-5 पैकी 1-1 केल्यात. 4-4 हवे आहेत. सिंपल योगायोग होतो या ठिकाणी. पहिल्या षटकामध्ये धावसंख्या 11. येस डीजे. चर्चा पक्षाचा आता वाढला दर्जा. खेळाला आले हेमंत संघ, चाहत आले बघण्यात रंग. काढून विकेट काढून विकेट खेळूया क्रिकेटची. आली ओके थँक्यू डीजे. जाऊया मैदानाकडे. आता मात्र गेम इज ऑन, कारण गोलंदाज आहे सुजन शिरगावकर, समोर आहे कुंदन रोहिलकर. वन ऑफ द फायनेस्ट बॉलर सुजन शिरगावकर, भल्या भल्या फलंदाजांचे कर्दनकाळ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. आणि गोलंदाजांना करतो नामोहरम तो आहे कुंदन, करतोय मनोरंजन. यावेळेला मात्र वाईड बॉलने सुरुवात केली जाईल या षटकाची. कुंदन रोहिलकरांचा कुंदन. नेक्स्ट डिलिव्हरी. धावसंख्या 12. थोडीशी सावध सुरुवात. पुन्हा एकदा वाईड अँगल क्रिएट का केला जातोय, कारण शफलिंग करतोय कुंदन. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा काय खेळतात फलंदाज. माइंड गेम. या माइंड गेमला कसं कंट्रोल करता तुम्ही, ओव्हरटेक कसं करता याच्यावरती डिपेंड आहे. परत एकदा तोच प्रयत्न सुजन यांचा. वाईड बॉल. परत एकदा ऑफ ब्रेक केला जातोय सुजन यांच्याकडून. यावेळेला कदाचित लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न होता, परंतु बॉल मात्र स्ट्रेट राहिलाय. बॉल गेलाय लेग स्टिकच्या बाहेर. धावसंख्या 14 वरती पोहोचवली जाते. नाव कधी कधी तुमचं नाव इतना नाम करो कि नाम सुन के ही काम हो जाए, और काम ऐसा करो कि काम सुन के ही नाम हो जाए. तो नाम ऐसा बनाया है कुंदन रोहिलकर ने. नेक्स्ट डिलिव्हरी. 14. या धाव्यामध्ये 6 वाईड आहेत, 2 चौकार आले शुभम यांच्याकडून, म्हणजे 6 अवांतर धावा दिल्यात. 3 धावा दिल्या निनादने, 3 धावा दिल्या त्या सुजनने. या कंट्रोल करावे लागतील तुम्हाला. फायटर्स टीम संघाला फाईट करावं लागेल. हो यावेळेला मात्र इनटू द पिच अगदी मिडल स्टंप ठेवला होता सुजनने. कंट्रोल अर्जुनाला तेव्हा जेव्हा डोळा दिसला, या गोलंदाजाला सुद्धा मधली दांडी दिसली पाहिजे. अशा पद्धतीची गोलंदाजी. 1 धावेने धावसंख्या 15 वरती पोहोचवली जाते. व्हॉट अ डिलिव्हरी. जबरदस्त गोलंदाजाने केलीये, जबरदस्त पॉवरफुल गोलंदाजी बॅटरने केलीये. गोल आणि दांडी झाली आहे. गोल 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 क्रिकेटचा गाजे
हा गुलीगत धोका या गुलीगत धोका म्हणूनच मी म्हटलं ना सुजन शिरगावकर हे नाव काय अंडरआर्म क्रिकेट मध्ये वन ऑफ द फायनेस्ट मोठमोठ्या सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये आपण याला पाहिलं होतं ऑल स्टार तुसुंदे संघाचा चमचमता तारा नवीन फलंदाज अनुज त्याचा साथीदार यावेळेला मात्र टेक्निकली करेक्ट बॉलला पाठवले सीमा रेषा पार चौकार धावसंख्या 19 वरती पोहोचवली जाते धावसंख्या 19 एक गड्यांची मोबदल्यामध्ये कुंदन रोहिलकर परततोय पॅव्हेलियन मध्ये 55 धावा कंप्लीट करायच्या आहेत यावेळेला सुजन भरकटतोय खरं तर यावेळेला प्रेशर क्रिएट केलं पाहिजे यावेळेला डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये ऍडव्हान्टेज आहे मोमेंटम आहे परंतु कुठेतरी ते मोमेंटम शिफ्ट आउट होताना दिसतंय सुजनच्या या चौकार अनुजच्या या चौकारानंतर आलेल्या या वाईल्ड बॉल मुळे धावसंख्या 21 वरती पोहोचवली जाते तसं म्हटलं तर रन रेट विचार केला तर 1.3 ओव्हर्स मध्ये 21 धावा म्हणजे तुम्ही बरोबर चालला आहात फक्त तुम्हाला विकेट कुंदनची मिळाली आहे ती कुंदनची विकेट गमावली एमडी स्टारने त्याचा किती फटका मिळेल शुभम आडवेकर आणि अनुज आंबेडकर हेही मॅच विनर आहेत परंतु गेम हा प्रेशरचा आहे मोठा खेळाडू बाद झाल्यानंतर ओ चांगला क्षेत्ररक्षण शेवटच्या क्षणाला टाकला झोपेतून जागा झालेल्यानंतर जसं आपण हात टाकतो तसं वाटलं मला विनय यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण नेक्स्ट डिलिव्हरी काय चांगला फटका परंतु यावेळेला मात्र मागे ठेवला बॉलला आणि त्यामुळेच उंची मिळाली नाही थोडासा स्लाइड अप झाला बॉल त्यामुळे पॉवर सुद्धा जनरेट झाली नाही बॅट थ्रो किती सुंदर आहे बॅट स्विंग किती सुंदर आहे अनुज यांच्याकडून अंडरआर्म क्रिकेट साठी बरोबर बॅटिंग लाईन अप आहे सॉरी बॅटिंग ऍक्शन आहे वाईड बॉल इन बिटवीन धावसंख्या 22 11 धावा आल्यात या षटकामध्ये ही 12वी धाव षटकामध्ये तसं म्हटलं तर महागडा ठरतोय सुजन शिरगावकर परंतु कधी कधी हारने के बाद जीत मिलती है वैसे 12 धावा दिल्यात परंतु कुंदनची विकेट मिळाली धावसंख्या 23 वरती पोहोचवली जाते नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा ऑफ ब्रेक परंतु फायदा काही उठवता आला नाही षटक संपते दुसरं 2 षटकांची समाप्ती 23 अशी धावसंख्या अप्पर हँड मध्ये ऑन टॉप चालू आहे 3 फायटर्स कारण एमडी स्टारला पाहिजे 12 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता 12 चेंडू 32 धावांची आवश्यकता मॅच इज ऑन थँक्यू व्हेरी मच सीएस डीजे 12 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता गोलंदाजी करण्यासाठी पुन्हा एकदा येतोय या खरं तर 55 धावा ज्याच्यामुळे झाल्या तो यतीश बिर्जे ऑलराऊंड परफॉर्मन्स करण्यासाठी तयार समोर आहे शुभम आडवेकर ज्याच्यावरती मदार आहे मत करना भरोसा गैरों पर क्योंकि चलना तुम्हें अपने ही पैरों पर है यही दिखाना पड़ेगा शुभम को शुभम आडवेकर 12 बॉल 32 धावांची आवश्यकता वाइड बॉल ऑफ स्टंपच्या आउटसाइड ऑफ स्टंप होता परंतु लालच बहुत बुरी बला है यही दिखाता हुआ यतीश बिर्जे ये इंटेलिजेंट क्रिकेट है यतीश बिर्जे कडून परत एकदा स्लोअर डिलिव्हरी लॉलीपॉप हलवा या हलवा कशा माशाला गळ्यात जाळ्यामध्ये पडकवलाय बॅटरला कधी कधी वाटतं की बॉलर काहीतरी व्हेरिएशन करेल एक्सपेरिमेंट करेल ऑफ ब्रेक करेल स्ट्रेट डिलिव्हरी टाकली स्ट्रेट डिलिव्हरी फायदा काही उठवता आला नाही मार आ बॉल मुझे मार जितना ताकत है वो यूज कर यतीश बिर्जे यही पे दिखाता हुआ क्या गेंदबाजी का प्रदर्शन है काय गोलंदाजी करतोय यतीश बिर्जे कारण हे बॉल मारण्यासाठी तुमच्याकडे टेक्निक तर प्रॉपर पाहिजेच परंतु जनरेट करायला पाहिजे पॉवर ती मात्र होत नाहीये प्रेशर क्रिएट केलं जातं धावसंख्या 24 ती 9 बॉल 31 धावांची आवश्यकता सामना हळूहळू फायटर्स कडे जात असताना दिसतोय इन बिटवीन येतोय चौकार या चौकाराने धावसंख्या 28 वरती पोहोचवली जाते आता मात्र 8 बॉल 27 धावांची आवश्यकता 8 बॉल 27 धावा या येईल का चौकार येईल का परंतु वंडी फक्त वंडी अँगल यतीशने अँगल बनवला या बॉलला थोडासा वाईड ऑफ द स्टंप ठेवला त्यामुळे दुसरा ऑप्शनच नव्हता बॅटरकडे एक धावेने धावसंख्या 29 वरती 7 बॉल आणि 27 मधून या 4 आणखीन कमी बॉलला पाठवलंय बाउंड्री लाईनच्या बाहेर सीमा रेषा पार धावसंख्या 4 ने वाढते 33 वरती 22 धावांची आवश्यकता
चर्चा उत्कर्षाचा आता वाढला दर्जा खेळाला आले रंग जाहीर झाले बघण्यात रंग काढून विकेट खेळूया क्रिकेटची. येस विजय, थँक्यू. 6 चेंडू 22 धावांची आवश्यकता. 33 धावा झाल्या. 3-3-2-2. उद्या आकडे लावा बाबा. 33 किंवा 22 लागेल. 55 पण आहे. सगळं काय 5-5. गोलंदाज नाव हो वाईड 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 आहे का बाबूया? अरे रे नाहक या वेळेला विकेट मिळते का? विकेट मिळते का? वाईड बॉल तर मिळाला होता. गोलंदाज आहे सैफ. गोलंदाज आहे सैफ. या वेळेला मात्र फटका मिळणार आहे शुभमच्या स्वरूपात की अनुजच्या स्वरूपात पाहणे गरजेचं. अंपायर कडून यावेळेला डिस्कशन होतंय. हो थोडीशी हाराखिरी नडते. हाराखिरी नडते. शुभम आडवेरकर फलंदाज बाद होतोय. शुभम आडवेरकर फलंदाज बाद होतोय आणि धावा पाहिजेत 22. आता 21. 6 चेंडू आणि 21 धावांची आवश्यकता. हा DRS घेतलाय. आउट कोण आहे तो? 22 हो. 21 धावा पाहिजे. वाईड बॉल दिला आता. अपडेट नाही केलं आहे कारण डिसिजन पेंडिंग आहे. वेट डिसिजन पेंडिंग आहे. DRS घेतलाय. DRS घेतलाय. 23 धावा पाहिजे होत्या काय? किती लिहिले? 6 बॉल 22 पाहिजे होते ना. अपडेटच नाही केलं. अपडेट नाही केलं ना मी कारण डिसिजन पेंडिंग आहे. मी देऊ DRS घेतला जातोय यावेळेला. अंपायरचा इशारा येईल. DRS चेक केला जातोय. अरे वरतीच राहा ना. शुभम आडवेरकर फलंदाज बाद दिलाय अंपायरनी, परंतु त्याचा DRS घेतला गेलाय टीम MD स्टार कडून. MD स्टार मधून. आणि इथे दिसते आपल्याला स्क्रीनवरती. आपण सुद्धा पाहू शकता. ज्या वेळेला स्टंपला बॉल लागलाय त्यावेळेला क्रॉस झालेत. त्यामुळे शुभम आडवेरकर फलंदाज बाद. अंपायर वाईड आहे ना? अंपायर वाईड बॉल आहे ना? येस इट इज वाईड बॉल. 55 धावांची आवश्यकता. 6 बॉल 21 धावांची आवश्यकता आहे. हे बरोबर 22. मगाचा त्यांनी एक धरलाच नाही. त्यांनी 21 इथे 6 चेंडू 21 धावांची आवश्यकता आहे. 1 धाव कमी झाली वाईड बॉल मुळे, परंतु विकेट मात्र मिळाली शुभम आडवेरकरची. DRS घेतलाय तो. DRS गेलाय. आपण एक DRS घेऊ शकता इनिंग मध्ये. 22 पाहिजे होते. 6 बॉल 22. मित्रांनो मी बोललो पण 33-22 आकडे लावा. 22 धावा पाहिजे होत्या आणि 1 धाव कमी झाली. 6 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता. नवीन फलंदाज सरोज लोकरे. याला मात्र चमत्कार करावा लागेल. चमत्कार को नमस्कार आहे. 6 बॉल 24 धावा जर बनवल्या किंवा 20 धावा जरी बनवल्या 5 चौकारामध्ये, तो इकडे मात्र वैभव सूर्यवंशी सारखा रेकॉर्ड आणि स्टार होऊन जाईल. सरोज पहिला बॉल येतोय चौकार. बॉलला पाठवलाय सीमा रेषा पार. 4 धावा. पहिला चेंडू येतोय चौकारासाठी. धावा होत आहेत कमी 4. 5 चेंडू 17 धावा. हो पश्चाताप नंतर होतो. आता मात्र मनात वाटत असेल शुभमच्या ओहो काय झालं मी असो तर. आता मात्र वाटत असेल कुंदनच्या ओहो काय झालं आपण हवे होतो. परंतु जर तरला नंतरला काही अर्थ नाही ते क्रिकेट. 5 बॉल 17 धावा. नेक्स्ट गोलंदाजी करण्यासाठी तयार. नेक्स्ट बॉल पुढचा बॉल. शॉट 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 शॉट. पुण्याचा बाप्पा दगडी शेट. बॉल घेतले. बॉलची भेट. बॉल जातोय सीमा रेषा पार. चौकार.
सर्वच लोक आज हिरो बनणार का, चमत्कार करणार का? प्रत्येकाला उद्याचा सूर्य पाहण्यासाठी आज रात्री चमकावं लागेल, तेव्हाच तुम्ही त्या सूर्या बरोबरच चमकणारे तारे म्हणून उद्याच्या सकाळच्या हेडलाईनला याल. ते सकाळच्या हेडलाईनला येण्यासाठी सर्वांचे स्टेटस बनण्यासाठी असं काहीतरी स्टेटस स्वतःच क्रिएट करणे गरजेचं असतं. ते काम करणे गरजेचं आहे. सरोज लोकरेला 4 बॉल 13 धावा, मॅच इज ऑन. 4 बॉल 13 धावा. सैफ गोलंदाजी करण्यासाठी तयार. काय शॉट खेळला होता, दणदणता हुआ शॉट. यावेळेला मात्र अटॅक इज द बेस्ट डिफेन्स टेक्निक वापरली आहे फलंदाज क्षेत्ररक्षकाने. पुन्हा एकदा शॉट पाहायला मिळतोय. बॅटर उडवतोय, निराळा अंदाज उडवतोय गोलंदाजाचा धुराळा. सर्वच लोकरे मॅन फ्रॉम पूर्णगड एकदा फलंदाजी आवडली असेल सर्वसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. व्हॉट द बॅट जांबारी, सॉरी मॅन फ्रॉम जांबारी सरोज लोकरे. जांबारी गावचा हा सितारा आहे. 3 बॉल 9 धावांची आवश्यकता. मॅच इज ऑन. अजूनही 2 बॉलला 2 चौकार बसले. 8 धावा झाल्या तर टाय होईल आणि टायला 1-1 पॉइंट दिला जाईल. सैफ वरती आता मात्र प्रेशर. सैफ वरती आफत आ गई है. यह आफत को कंट्रोल अप करने गरजेचं आहे. रोगी को दवा चाहिए, जोगी को जप चाहिए. रोगी को दवा चाहिए, जोगी को जप चाहिए. हम तो है क्रिकेट के पुजारी, हमें तो मैच में रोमांच चाहिए. भाई चाहिए ना पब्लिक, रोमांच चाहिए ना, तो लाया है रोमांच सरोज ने. 3 बॉल आणि 8-9 धावांची आवश्यकता. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या मॅच साठी. सुरुवात जबरदस्त केली होती एमडी स्टारच्या विरोधामध्ये फायटर्सने, परंतु काय साइड बॅक केला एमडी स्टारच्या सरोज लोकरेने. 3 बॉल 9 धावांची आवश्यकता. लाईनमन आपण व्यवस्थित कंट्रोलिंग मध्ये राहा. एक मात्र आहे की DRS यावेळेला गमावलेला आहे एमडी स्टारने. सरोज लोकरे खेळण्यासाठी तयार. सैफ नेक्स्ट डिलिव्हरी रॉंग वन. यावेळेला मात्र धाव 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 धावची सरोज लोकरे. ये ड्रामा क्रिएट किया. 1 धाव मिळाली असती का? सरोज लोकरेला गरज होती का? भरपूर काय काय होतंय या मॅच मध्ये. कमबॅक केलाय फायटर्सने, टीम फायटर्सने. 2 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. सरोज लोकरे थोडासा प्रेझेन्स ऑफ माइंड अनुज यांच्याकडून सुद्धा दिसला नाहीये. टाय होऊ शकते. 2 बॉल 9 धावा, टाय होऊ शकते मॅच, परंतु त्यासाठी तुम्हाला प्रेझेन्स ऑफ माइंड वापरणे गरजेचं होतं. एमटी स्टार वरती आलंय प्रेशर. काय फाईट बॅक केलं टीम फायटर्सने. चांगलं क्षेत्ररक्षण निनाद डोरलेकर यांच्याकडून आणि तितका चांगला थ्रो म्हणून कॅप्टन कुल निनाद डोरलेकर. जो भी चल चल हे चल चल, चला चला लवकर सर. 2 बॉल आणि 9 धावांची आवश्यकता. नवीन फलंदाज जातोय मैदानामध्ये. ज्याच्यामध्ये क्षमता आहे का पाहणे गरजेचं आहे. मन्नान धालवलकर आहे ना, मन्नान धालवलकर याच्यामध्ये आहे का ती क्षमता? पॉवरफुल बॅटर, हिटर बॅटर म्हणून ज्याच्याकडे प्रसिद्धी आहे. अनेक स्पर्धांमध्ये स्वतःचा दमखम दाखवलाय, परंतु ही सिच्युएशन मात्र वेगळी आहे. ही सिच्युएशन वेगळी क्रिएट केली आहे ती गोलंदाज सैफने. सरोज लोकरेने मात्र तो रोमांचक बनवला सामना. निनाद माइंड कूल ठेवली आहे, टेम्परमेंट कूल ठेवलाय. क्षेत्ररक्षण मात्र अटॅकिंग लावलंय, त्याचा फायदा घेतलाय. फुल टॉस डिलिव्हरी, बॉल आलाय चौकारासाठी, बॉल आलाय चौकारासाठी. आणि 5 धावेची आवश्यकता. जो जितना झुलसता है वो उतना निखर के आता है. यूं ही नहीं होती है जय जयकार, कोशिश करने वालों की हार नहीं होती है. वाव वाव, 1 चेंडू 5 धावेची आवश्यकता. सामना टाय झाला तर 1-1 पॉइंट दिला जाईल. लक्षात घ्या, एकदा जोरदार टाय झाला पाहिजेत या रोमांचकारी सामन्यासाठी. दिस इज द पॉवर ऑफ UPL, दिस इज द पॉवर ऑफ उत्कर्ष प्रीमियर लीग.
पूर्णगड गावामध्ये श्रीकृष्ण नगर मध्ये दुसऱ्या सामन्यामध्ये दाखवून दिलंय UPL ने का हा रोमहर्षक रोमांचकारी मुकाबले या ठिकाणी होत आहेत. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह माध्यमातून पाहणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांचं एका रंजक वळणावरती हार्दिक स्वागत करताना, एका नागमोडी वळणावरती हार्दिक स्वागत करताना, फक्त ते वळण कोणत्या दिशेने जाणार आहे, आयदर लेफ्ट आयदर राईट, नेक्स्ट डिलिव्हरी, यावेळेला बॉल फील्डिंग, बापरे काय काय होतंय, लाईनमन चौकार गेला असता का, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण, लाईन टच झालंय का, भरपूर काय काय पाहायला मिळते. DRS नाहीये क्षेत्र अजूनही फिल्डिंगचा, अजूनही अंपायरचा डिसिजन येणे पेंडिंग आहे. एकच धाव आहे, अंपायरचा डिसिजन येतोय, एकच धाव आहे, अंपायरचा डिसिजन येतोय, एकच धाव आहे, यामुळे जिंकतोय संघ टीम फायटर्स. चला MD स्टार, अंपायरचा डिसिजन पेंडिंग नव्हता, झालंय, डिसिजन दिलंय. वेट आहे, आधीच काय डिसिजन दिलंय. हे बघ ना, वेट अंपायरने टेक्निकल DRS घेतलाय, अंपायरने स्वतःचा. संघ मालक नदीम पांढरे साहेब आणि संघ मालक MD स्टार, प्लीज लक्षात घ्या, अंपायरने स्वतःचा टेक्निकल DRS घेतलाय. आपण चेक करतोय, या ठिकाणी चेक करतोय. ओके, बघ नाही उडवलं, फिल्डिंग आहे. एकच धाव आहे. चांगलं क्षेत्ररक्षण निनाद डोर्लेकर यांच्याकडून मात्र चांगलं क्षेत्ररक्षण येतंय. होय, बस येत नाही. एकच धाव आहे. MD स्टार, वेल डन बॉयज, हार्ड लक नेक्स्ट मॅच साठी. चला नेक्स्ट मॅच चालू होतोय लगेचच. नेक्स्ट मॅच चालू होते. यतीश बिरजे, आपण मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार घ्यावा. यतीश बिरजे, ऑल डन बॉयज, वेल डन. टीम फायटर्स, संघ मालक नदीम पांढरे खुश, MD स्टार थोडेसे कमबॅक करावी लागेल आपल्याला. त्याचबरोबर टीम फायटर्स तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मगाशी जो सामना आपण पाहिला, तो पहिला सामना संजय स्मृती, आपण 2 पॉइंट घेतलेले आहेत, आणि सुधीर भाई प्रतिष्ठान तुम्हाला कमबॅक करावं लागेल आपल्याला. आणि आता मात्र या सर्वांना बीट करण्यासाठी कोणते 2 संघ तगडे जात आहेत समोर आपल्याला दिसत आहेत. एक आहे मानस लाकडे, आयकॉनिक प्लेअर, आणि टीमचं नाव आहे मानस लाकडेची टीम कोणती? रामदास स्मृती. निर्मिक असोसिएट्स, ओके, निर्मिक असोसिएट्स अर्थात प्रदीपभाई हरजकर यांचा हा संघ, आणि रामदास स्मृती सुकेश आंबेडकर आहे ना, सुकेश आंबेडकर यांचा हा संघ, रामदास स्मृती. आपण जर या दोन्ही संघाकडे नजर टाकली तर रामदास स्मृती या संघामध्ये अर्थातच आयकॉनिक प्लेअर मानस लाकडे आहे, राकेश आडुरेकर ज्याच्यावरती गेल्या वर्षी मॅन ऑफ द मॅच पुरस्कार मिळाला अंतिम सामन्याचा, ज्याने गेल्या वर्षी या स्पर्धेचा नूरच पालटला होता. त्याचबरोबर त्याच्या सोबतच विघ्नेश पालशेतकर आहे, प्रभंजन शिरगावकर फलंदाजी मधला लावणारा निरंजन नेहमीच तोच आहे प्रभंजन, पूर्णगडगावचा सितारा प्रभंजन शिरगावकर. रवी आहे बरोबर झोरे, याच्यावरती नजर राहील. सुजन जांभरकर एक लोकल बॉय परंतु शेवटपर्यंत झुंजणारा असा हा प्लेअर आहे. भक्तराज मळेकर मैदानाबरोबरच माईक वरती ज्यांचा कंट्रोल आहे असे भक्तराज मळेकर आपल्याला दिसतील. त्याचबरोबर अमन डोर्लेकर, वृंदावन आणि इनायत मस्तानी यांच्यावरती सुद्धा नजर राहील. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर निर्मिक असोसिएट्स प्रदीप हरजकर,
प्रदीप हरजकर यांचा हा संघ निर्मिक असोसिएट्स अर्थात संघ मालक प्रदीप हरजकर यांनी संघ बांधताना आयकॉन प्लेअर म्हणून अक्षय मेस्त्री, पुन्हा एकदा आमच्या रत्नागिरी किंवा पावस पंचक्रोशीतला हा चमचमता तारा सितारा गेल्या वर्षी जायबंदी झाला होता, परंतु या वर्षी मात्र मॅन इन फॉर्म आहे. त्याचबरोबर त्याला साथ देण्यासाठी म्हणून अनुराज नाटेकर, अंडरआर्म क्रिकेट मधलं पूर्णगड गावचं भूषण अर्थात क्रिकेट मधलं पूर्णगड गावचं भूषण, त्याचबरोबर पार्थिव वरवटकर याला सुद्धा आपण वॉच करू, कारण हाही एक मोठा प्लेयर बनण्याची दृष्टिकोनातून वाटचाल करत आहे. येणाऱ्या काळामध्ये सुविचार वरवटकर यांचा हा चिरंजीव आपल्या वडिलांचं नाव रोशन करेल का? त्याचबरोबर त्यांना साथ देण्यासाठी सुरत्न शिरगावकर आहे, गौरव नार्वेकर आहे, त्याचबरोबर अक्षय आराध्य हरजकर आहे, अनिकेत आंबेडकर, शेखर बंडबे, ओम डोरलेकर, ओम नाटेकर यांच्यावरती सुद्धा नजर राहील. बाकी आणखीन या प्लेयर जर विचार केला तर 2 स्टार प्लेयर वगळता बाकी सर्व नौखे प्लेयरना घेऊन मानस आणि अनुराज याच्यावरती असेल दारोमदार. सॉरी, अक्षय आणि अनुराज याच्यावरती असेल दारोमदार. आणि दुसऱ्या बाजूला विचार केला तर रामदास स्मृती हा जरा मजबूत संघ दिसतोय, परंतु आपण पाहिलं पेपर वरती मजबूत असणारा संघ हा पराभूत होताना आपण दोन्ही वेळेला पाहिले. पहिल्यांदा सुधीर भाई प्रतिष्ठान आणि नंतर आपल्याला पाहायला मिळाला MD स्टार वॉटर फाईट बॅक होता टीम फायटर कडून सुद्धा आणि MD स्टार कडून सुद्धा. घेऊया छोटासा ब्रेक, तोपर्यंत ऐकूया सुमधुर संगीत आणि ऐकूया UPLचं विकास लाकडे यांच्या सुमधुर आवाजातून गौरव हरजकर यांच्या शब्द संकल्पनेतून अवतरलेलं सुमधुर गीत. MD स्टार आणि टीम फायटर यांनी आपली नाश्त्याची कुपन घेऊन जायचे. प्रत्येक सहभागी संघासाठी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था मेघराज मोहन बळगे आणि मयूर मोहन बळगे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. तरी सर्व संघांनी आपापली कुपन घेऊन जाण्याची कृपा करावी.
वेलकम बॅक, सुस्वागतम. सर्वांचं हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा अर्पण करून पुन्हा एकदा मी योगेश कडपे युट्यूबच्या माध्यमातून रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह, दादा बरोबर, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह अर्थात सौरभ दादा मयेकर, आमचे कॅमेरामॅन गौरव दादा उत्कृष्ट कॅमेरा वर्क करतायत स्लिप कॉर्डन मध्ये. या बाजूला आपण जर दुसऱ्या बाजूला पाहिलं मिड विकेट कॉर्डनला रोनित आहे आणि स्ट्रेट आपण अँगल जो आपण पाहतोय सध्या विघ्नेश यांच्याकडून काय कॅमेरा वर्क होते. जाऊया मैदानाकडे. मानस गोलंदाजी करण्यासाठी तयार. नाणेफेक कोणी नाणेफेक जिंकले? निर्मिक असोसिएटने नाणेफेक जिंकले. प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. हा मगाच्या 2 सामन्याचा सगळा अनुभव. अक्षय आणि अनुराजची जोडी मैदानामध्ये. मानस अक्षय नॉन स्ट्राईक एंडला आहेत. मानस पहिला गोलंदाजी करण्यासाठी तयार. मानस लाकडे राईट ऑन राऊंड द विकेट. कासारवली गावचा हा सितारा स्टार रत्नागिरीमध्ये ज्याचं नाव अतिशय सन्मानपूर्वक घेतलं जातं. काय बॉलिंग बघा, व्हेरिएशन बघा, एक्सपिरियन्स बघा त्याच्याकडे, जबरदस्त आहे. मानस इनका नाम आहे. चल पुढे. 3 वडे दाखवतोय मानस. यावेळेला फलंदाजाला अनुराज नाटेकर. ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये टेक्निक सुंदर आहे अनुराज नाटेकर याची. अंडरआर्म क्रिकेटमध्ये गेल्या वर्षी आपण त्याची एक खेळी पाहिली या मैदानावरती, परंतु या वर्षी काय आहे, त्या फॉर्म मध्ये आहे का, त्या फ्लो मध्ये आहे का अनुराज नाटेकर, पाहणे औत्सुक्याचं. गोलंदाज फलंदाजाने केली भूल, दांडी झाली गुल आणि बॉलर मानस पॉवरफुल. अरे वाजव ना डीजे. निर्मिक असोसिएट्स फलंदाजी स्वीकारली. नाणेफेक जिंकून सुरत्न शिरगावकर नवीन फलंदाज जातोय मैदानावरती. एक्स्ट्रा प्लेअर पाठवा सर. आता प्रत्येक संघाला हे सांगणे एवढं औपचारिकता ठेवू नका प्लीज. आपण एकदम प्रोफेशनल पद्धतीने चाललोय युपीएलच्या माध्यमातून या दुसऱ्या वर्षामध्ये. सुरत्न पुढचा बॉल परत एकदा ऑफ ब्रेक, परंतु बॉलची दिशा बघा कशी सुंदर आहे. ऑफ स्टिक वरून मिडल कडे, परंतु खोदून काढावं लागतं फलंदाजाला. तेवढा स्प्लिट ऑफ द सेकंड मध्ये त्याला विचार करणे गरजेचं आहे. वेळ मिळत नाहीये. इतकं चांगलं क्षेत्र रक्षण. वन ऑफ द फायनेस्ट फिल्डर राकेश आपल्या उंच पुरा आपल्या शरीर यष्टीचा वापर करताना दिसतोय. पाहू शकतो आपण परत एकदा या स्क्रीन वरती राकेश कडून. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. यावेळेला फटका चांगला आहे, सुरेख आहे. सुरत्न कडून येतोय सुरेख फटका, जातोय सीमा रेषा पार. येस डीजे चौकार. थँक्यू डीजे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 7-7 फॉल लॉस ऑफ 1 विकेट. 7 आकडा धोनीचा नंबर आपल्याला सर्वांना माहिती आहे. इंद्रधनुष्याचे रंग असतात 7, रंग सप्तरंग ज्याला म्हणतात ते असतात 7, लग्नाचे फेरे असतात 7 आणि आता धावा झाल्यात 7. गोलंदाज नवीन गोलंदाज येतोय. राईट ऑन राऊंड द विकेट मारा करेल. यावेळेला मात्र युट्यूबच्या माध्यमातून आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हने अंडरआर्म क्रिकेटमध्ये क्रांती आणली आहे. आपण पाहिली आहे की मी मगाशी उल्लेख ज्याचा केला की रत्नागिरीचं जर अंडरआर्म क्रिकेट विश्व जर तुम्ही फॉलो केला असाल तर यावर्षी सर्वाधिक लोकप्रिय झालेली टुर्नामेंट म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते सोमेश्वर प्रीमियर लीग अर्थात SPL. सोम भाटकर यांच्या नेतृत्वाखालील मॅनेजमेंटने ती स्पर्धा आयोजित केली होती सोमेश्वरची. या टुर्नामेंटचं संपूर्ण विवरण म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून प्रक्षेपण मराठीमध्ये हे प्रक्षेपण रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून केलं गेलं आणि जवळजवळ ही स्पर्धा 2,39,000 लोकांनी पाहिली. हा एक रेकॉर्ड झालाय अंडरआर्म क्रिकेट मधला. गोलंदाज एक्स्ट्रा प्लेअर. सर थांबा, वेट पेनल्टी लावू का? अंपायर का नाही? एक्स्ट्रा प्लेअर का नाहीयेत? दिस इज नॉट फेअर.
UPL तुम्ही जर प्रोफेशनली जर चालवायचं म्हटलं तर एक्स्ट्रा प्लेयर आलेच पाहिजेत. दोन्ही फील्ड दोन्ही संघाचे इथे बसले पाहिजेत. बॉलर्स नेम सांगा. बॉलर विघ्नेश पालशेतकर गोलंदाज. नो बॉल. पंचांचा इशारा नो बॉल. नो बॉल आता. विघ्नेश गोलंदाजी करेल. स्ट्राईक एंडला आहे तो म्हणजे अक्षय मेस्त्री. अक्षय मेस्त्री गेल्या वर्षी पाहिलं होतं थोडासा हाताला दुखापत झाली होती. यावर्षी मात्र तो फुल फॉर्म मध्ये दिसतोय का? त्या फॉर्मचा वापर या ठिकाणी होईल का? अक्षय मेस्त्रीवरती पुन्हा एकदा निर्मिक असोसिएट्सने पूर्णपणे जबाबदारी दिली. हा डबल शॉट पाहायला मिळाला आपल्याला, परंतु बॉल जातोय स्ट्रेट टू द फिल्डर सुजन. त्या ठिकाणी आहे जांभारकरांचा सुजन. क्षेत्ररक्षण मात्र करतोय चांगलं. हो भरकटलाय विघ्नेश भरकटलाय. नावामध्ये विघ्नेश आहे. विघ्न हरणारा तो विघ्नेश यावेळेला मात्र विघ्न निर्माण करेल का आपल्या संघासाठीच? फलंदाजीचा भार स्वीकारलाय अक्षयने. धावसंख्या डबल फिगर मध्ये 10 वरती. फक्त 7 धावा दिल्या होत्या. मानस लाकडेने आपल्या एक्सपिरियन्सचा वापर करून तितकं चांगलं क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला मिळाला आपल्याला राकेश कडून. इन बिटवीन लेगस्टिकच्या बाहेर परत एकदा विघ्नेश भरकटतोय. हे पंजाब टू हरियाणा आपल्याला ट्रॅक वरती आणावी लागेल गोलंदाजी. हाही बॉल एक्स्ट्रा झाला असता जर शफल नाही झाला असता फलंदाज तर. जर असा मागे गेला बॅकफुटला आणि पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, पंच मारण्याचा प्रयत्न केला गेला. परत एकदा पंच मारण्याचा प्रयत्न केला गेला. नो बॉल आणि त्यावरती केलाय प्रहार. मौके पे मारा है चौका. या स्पर्धेमधल्या तिसऱ्या सामन्यामध्ये 33वा फोर होता. या स्पर्धेची क्वालिटी, फलंदाजांची क्वालिटी पाहायला मिळते आपल्याला. बघा तिसराच सामना आहे. तिसऱ्या सामन्यामध्ये या पहिला चौकार होता आणि एकूण 32 चौकार लागले 2 सामन्यामध्ये. हा 33वा चौकार होता. टोटल धावसंख्या 16 वरती पोहोचवली जाते. 16 for loss of 1 wicket after 1.2 overs. Second over is in progress. Vignesh Palsetkar is on the mark. Right arm round the wicket goes to Akshay Mestri. Playing on 4 runs. Akshay Mestri wants to hit the ball towards the boundary line. In between it is wide ball outside the off stump. Off stick च्या बाहर, बहुत ही बाहर जाने वाली गेंद थी. वाइड बॉल बरकरार देते हुए यहाँ पे बल्लेबाज अंपायर नो बॉल की वाइड बॉल, नो बॉल चा इशारा केला अंपायर ने. इन बिटवीन वाइड नो बॉल ने धाव संख्या वाढते 18 वरती. 18 for loss of 1 wicket. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा स्लोअर डिलिव्हरी. यावेळेला पॉवर जनरेट झाली नाही. एलिव्हेशन नव्हतं चांगलं. बॅटचा स्विंग तितका एवढ्या वेगात यायला पाहिजे तेवढ्या वेगामध्ये आलाच नाहीये. बॅट फ्लो पाहायचा. आउटर एज फुल टच डिलिव्हरी होती. अपील केली जाते नो बॉल साठी, हाईट साठी. डिस्कशन होईल अंपायर मध्ये. थोडासा वेट अँड वॉच चा गेम पाहायला मिळेल आपल्याला अंपायरच्या माध्यमातून. हा बॉल होता फुल टॉस. बॉल गेलाय आउटसाइड द बाउंड्री लाईन. फलंदाज बाद होऊ शकेल जर हा बॉल नो बॉल नसेल तर. अक्षय मेस्त्री याला मात्र जखडून ठेवण्यात यश मिळवलंय गोलंदाज विघ्नेश यांच्याकडून. टेक्निकल DRS आहे अंपायर कडून. चेकेला जातोय. टेक्निकल DRS अंपायर कडून घेतला गेलाय. फोर्थ अंपायर यावेळेला आहेत, काम पाहत आहेत फोर्थ अंपायरचं. सुयोग हरजकर आणि आउट. फलंदाज बाद. इट इज अ राईट डिलिव्हरी. त्याला काय म्हणतो प्रॉपर डिलिव्हरी, फेअर डिलिव्हरी ना, फेअर डिलिव्हरी दिली आहे. स्कोर झालाय 18. 2 विकेट 2 गड्यांच्या मोबदल्यात अक्षय मेस्त्री मात्र फलंदाजाला परतावं लागेल. अनुराजच्या रूपात पहिला धक्का, अक्षयच्या रूपात दुसरा धक्का. थोडीशी नाजूक स्थिती आहे, परंतु नाजूक स्थितीमधून कमवावं लागेल. गमवलं तर आपण आहे, कमवावं लागेल. निर्मिक असोसिएट्स नावामध्येच निर्मिक असोसिएट्सच्या संघ मालकाबद्दल काय सांगावं. या माणसाने स्ट्रगल करून आपलं एक स्वतःचं विश्व निर्माण केलंय आणि त्या विश्वामध्ये आपलं स्वतःचं नाव निर्माण केलंय. त्यासाठी स्ट्रगल
स्ट्रगल कितीदा पराभूत व्हावं लागलं असेल त्यांना, परंतु त्या राखेतून फिनिक्स पक्षाने जशी उडी मारावी, जंप घ्यावी, त्या पद्धतीने निर्मेक असोसिएट्सचा प्रवास झालाय. तोच प्रवास या ठिकाणी त्यांच्या संघाला करावा लागेल, परंतु त्यासाठी पार्थिव वरवटकर याला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. पार्थिव वरवटकर, अरे मला माहिती काय गोलंदाजी करतोय विघ्नेश पालशेतकर. यावेळेला मात्र फुल फॉर्म मध्ये आहे विघ्नेश. आपली लाईन कंट्रोल मध्ये ठेवतोय, परंतु यावेळेला मात्र ऑफ कंट्रोल होतोय. ऑफच्या लेग स्टिकच्या बाहेर व्हाईट बॉलचा इशारा, अंपायरचा इशारा येतोय. व्हाईट बॉल. धावसंख्या 21 वरती 21 वरती पोहोचवली जाते. डिस्कशन केलं जात आहे. 14 बॉलचा हा षटक होते. 14 बॉलचं षटक होतंय. धावा फक्त मिळत आहेत 14 बॉल मध्ये. मला वाटतं 14 धावा दिल्यात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा दिल्यात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा दिल्यात. या षटकामध्ये 14 धावा दिल्यात. 14 बॉलचं षटक झालंय. 14 धावा दिल्यात. सगळ्या एक्स्ट्रा आहेत. एकही बॅटने आलाय की नाही, एकाच दुसरा आला असेल. परत एकदा वाईड बॉल. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या 22 वरती पोहोचवली जाते. पार्थिव फक्त थांबावं लागेल. पार्थिव वरवटकरला कमबॅक करावं लागेल. 16 बॉलची ओव्हर, हे रेकॉर्ड झाले. 16 बॉलची ओव्हर झाली आहे, ती मात्र गोलंदाज विघ्नेश यांच्याकडून. नेव्हरदलेस एवढा मोठा फटका मात्र मिळाला नाहीये. 22 वरती 2, 2 फॉर 2 विकेट. 22 वरती 2. मगापासून 22 ना माझी पाठ सोडत आहे ना स्कोरची पाठ सोडत आहे. उद्या जर नंबर लावायचा असेल, आकडा लावा, नक्की लावा. 50% माझे असतील. बॉलर प्रभंजन शिरगावकर. याच्याबद्दल नेहमी मी सांगतो की लाविते मी निरांजन, तो आहे प्रभंजन. हा मैदानावरती फलंदाजीमध्ये निरांजन लावणारा प्रभंजन. पहिल्या बॉलवरती प्रहार केलाय. झिंग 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 झिंगाट. बॉल गेला भिंगाट. बाउंड्रीच्या बाहेर चौकार. सुरत्न शिरगावकर. यावेळेला मात्र आपण चांगलं रत्न असल्याचं दाखवतोय. हा चमचमता रत्न आहे का? सुरत्न शिरगावकर. वाईड बॉल. प्रभंजन वरती नो बॉल इन बिटवीन. पंचांचा इशारा. धावसंख्या 27 वरती. सुरत्न फलंदाजी करतोय. परत एकदा नो बॉल आणि बंडी प्लस 2 धावा. या 2 धावांनी धावसंख्या वाढते. 29 वरती पोहोचवली जाते. 29 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स. प्रभंजन वरती प्रहार केला गेलाय. विझवलं गेलंय निरंजन. प्रभंजनचं या प्रकाशाला प्रज्वलित करण्याचं काम केलंय सुरत्नने. येस विजय, थँक्यू. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. 29 वर 2. फुल टॉस बॉल. हलकी बडी कट्टाचूर परफॉर्मन्स सुरत्न यांच्याकडून. हे रत्नजडित कामगिरी आहे भाई. सुरत्नकडून येतोय. 1 2 3 4 चौकार. 33 वरती 2. परत एकदा. व्हॉट अ फिल्डिंग. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे सुजन जांभरकर साठी. शेवटच्या क्षणाला अगदी खेचून काढलाय बाबा. पोटातून घास जसा बाहेर काढावा ना, तशा पद्धतीने बॉल बाउंड्री मधून आत टाकलाय. चांगला क्षेत्ररक्षण. सुरत्न काय कामगिरी करतोय. प्रहार करतोय. ये हथौड़ा है कि बल्ला है समझ में नहीं आ रहा है. सूरत्न के हाथ में जो बल्ला है क्या धार है उसको. ये बॉल फिर एक बार बॉर्डरलाइन के बाहर चौकार के लिए सूरत्न शिरगावकर आपलं नाव रोशन करत असताना धावसंख्या 37 वरती पोहोचवली जाते. 2 विकेट के नुकसान पे सुरत्न शिरगावकर आपल्या नावाचा दबदबा निर्माण करतोय. हे रत्न जडित हिरे जडित कामगिरी आपल्या 38 धावसंख्या झाली. 38. एक वाईड गेला, धरला नाही. हा येस, याच्या अगोदर वाईड होता. येस 38 रन्स. 38
2 गड्यांच्या मोबदल्यात 38 2.4 षटक संपलेत. 2 बॉल शिल्लक आहेत. काय हमला चढवलाय प्रभंजन वरती. निरांजन विसवून टाकलंय प्रभंजनचं. यावेळेला मात्र कमजोरी, यावेळेला कमजोर शॉट पाहायला मिळतो सुरत्न यांच्याकडून. वेट डीजे ला वाजवायचा टायमिंग प्रॉपर ठेव. नेक्स्ट डिलिव्हरी. ओ वेट अँड वॉच. बॉल गेला सीमा रेषा पार. फलंदाज उडवतोय अंदाज निराळा आणि गोलंदाजावरती चौकारांचा धुराळा. या चौकाराने धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 42 वर 2. सुरत्न शिरगावकर. हे शिरगावकरांचा छावा सुरत्न रत्न जडित कामगिरी करतोय. नेत्रदीपक कामगिरी करतोय निर्मिक असोसिएट साठी. 42 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता वाजव. दोन्ही बंद. येस थँक्यू डीजे. यानंतरचा सामना हॅलो यानंतरचा सामना संजय स्मृती पूर्णगड वर्सेस MD स्टार तू शिंदे. संजय स्मृती पूर्णगड वर्सेस MD स्टार तू शिंदे. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करा. धन्यवाद. गोलंदाज राकेश शाडीरेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. शेवटचा षटक घेऊन फुल टॉस डिलेव्हरी. एक धाव पूर्ण केली. मानसने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलंय त्या ठिकाणी. मिड ऑफच्या दिशेने इन बिटवीन ही मात्र इंटेलिजंट क्रिकेट पाहायला मिळाली सुरत्न यांच्याकडून. कारण स्ट्राईक रोटेट केला गेलाय. एक धाव पार्थिव मात्र स्ट्राईक वरून नॉन स्ट्राईक एंडला गेलाय. DRS घेतला गेलाय. DRS घेतला गेलाय. अंपायर सर प्रवीण सर यांच्यासाठी DRS घेतला गेलाय. तो टीम निर्मिक असोसिएट्स कडून. एक धाव दिले पंचानी. चौक लाईनमन वेट करा. DRS घेतलाय. अंपायरचा डिसिजन पेंडिंग आहे. फोर्थ अंपायर डिसिजन पेंडिंग आहे. डील एक धाव. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी मानस यांचा इन द एअर होता. जेव्हा बॉल त्याने आतमध्ये ढकलला इन द एअर होता. आपल्याला दिसतंय ट्रान्सपरन्सी बघा युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा बघू शकता. एक धाव मिळते. हे युट्यूब लाईव्ह आहे का? ओके लाईव्ह होतं ना. येस. एक धाव DRS मिळालाय आणि तो अनसक्सेसफुल होतोय. एक धावेने धावसंख्या 43 वरती. व्हॉट बॅटिंग यार. सुरत्न शिरगावकर या पे दमकम दाखवतोय. पाडव्याला खाल्लं श्रीखंड आणि सुरत्न जमवतोय इकडे धावा प्रचंड. हा धावसंख्या 4 ने वाढून 47 वरती. पुढचा बॉल यावेळेला एक धावेसाठी. एका धावे समाधान. स्लोअर डिलिव्हरी अँगल बाजूला केलं. यावेळेला व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न राकेश यांच्याकडून. धावसंख्या 48 वरती. 3 बॉल शिल्लक आहेत या षटकातील. पुढचा बॉल स्लोअर डिलिव्हरी. चांगला फटका परंतु अजून शक्ती पाहिजे होती. पॉवर पाहिजे होती. ती पॉवर मात्र जनरेट नाही झाली आहे. धाव काय मिळत नाही. 2 बॉल शिल्लक आहेत. मगाशी आपण पाहिलं 54 धावा डिपेंड झाले शेवटच्या चेंडूवरती. त्यामुळे कॉम्पिटिटिव्ह टोटल आहे. 50-55 धावा लढण्यासाठी तयार आहात नक्कीच. सुरत्न यांच्याकडून येईल परत एकदा फटका. बुंद्यात फटका पाहायला मिळतोय. यार व्हॉट अ परफॉर्मन्स.
पुढचा बॉल शेवटचा बॉल असेल या षटकातील. सुरत्न यांच्यासाठी पुन्हा एकदा सुरत्न यांच्याकडून सुरत्न बॅटरने जबाबदारी उचलली. शॉट केले भारी आता आली तुमची बारी. काय फलंदाजी सुरत्न एकदम जोरदार टाय झाला पाहिजे सुरत्नच्या या खेळीसाठी. 56 धावा यामध्ये 16 चेंडू आणि 33 धावांची खेळी केली आहे सुरत्न शिरगावकर. आजच्या रात्रीमधील सर्वाधिक जबरदस्त फलंदाजीचं प्रदर्शन सुरत्न शिरगावकर यांच्याकडून. हॅलो हॅलो संजय स्मृती आणि एमडी स्टार संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. एमडी स्टार संजय स्मृती संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. भवेश डोरलेकर प्लीज संपर्क साधा कॉमेंट लाईन. भवेश भवेश कॉमेंट बॉक्सशी संपर्क साधा. टॉस होतोय एमडी स्टार आणि संजय स्मृतीमध्ये टॉस होतोय. एमडी स्टार पराभूत झालेला संघ आहे पहिल्या त्यांचा सामना. संजय स्मृती सामना जिंकलाय पहिला, त्यामुळे कमबॅक करावा लागेल एमडी स्टारला आणि संजय स्मृतीला फॉरवर्ड अप करावा लागेल स्वतःच्या संघाला. अजून एक विजयासह पुढील फेरीमध्ये जाण्यासाठी अजून मोठा आपला दावा ठोकावा लागेल. जाऊया मैदानाकडे. या मॅच मध्ये काय झालंय बघा. 56 धावा 2 षटकामध्ये 21 धावा होत्या, पण काय फलंदाजी केली सुरत्न शिरगावकरने. 16 बॉल आणि 33 धावांची खेळी, दमदार खेळी. त्याने एक मात्र केलं की मोमेंटम शिफ्ट आउट केले. कम्प्लिटली मोमेंटम हे शिफ्ट डाऊन करून टाकलं निर्मिक असोसिएट्स कडे. कदाचित त्याला ते प्रेरणादायी शब्द जे निर्मिक असोसिएट्सच्या संघ मालकाबद्दल आमच्या मुखातून आले होते ते शब्द सुद्धा त्याला प्रेरणादायी बनवून गेले. आणि त्या प्रेरणादायी जेव्हा जेव्हा तुमच्यावरती असे विचार दिले जातात तेव्हा तेव्हा तुमच्याकडून अद्भुत अद्वितीय अशी कामगिरी केली जाते. म्हणूनच दैदिप्यमान बनवण्यासाठी, कीर्तिमान बनवण्यासाठी तुम्हाला मोटिवेशनची आवश्यकता असते. समालोचकाचं ते काम असतं आणि ते काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. पुनश्च एकदा मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. हे नाव माहिती उत्कर्ष प्रीमियर लीग केप UPLच्या या जबरदस्त पर्वामध्ये, या दुसऱ्या पर्वामध्ये आपण धमाकेदार सुरुवात केली आहे. दुसऱ्या पर्वामध्ये, दुसऱ्या सामन्यामध्ये या स्पर्धेचा दर्जा काय आहे तो दाखवून दिलाय. जाऊया मैदानाकडे. 24 बॉल 57 धावांची आवश्यकता. लक्षात घ्या 56 धावा केल्या तर 1-1 पॉइंट मिळेल. अक्षय गोलंदाजी करण्यासाठी तयार. पहिलाच बॉल दणका दिलाय. पहिल्या बॉल वरती येतो प्रहार चौकारासाठी. सुरुवात केली जाते मानस कडून. श्री गणेशा केला जातोय, प्रारंभ केला जातोय. मानस लाकडे नेहमीच असतो विजयाचा मानस, जिंकण्याचा मानस असतो. बांधुनी स्वप्नांची शिदोरी, झालो वाऱ्यावरती स्वार, भरला आत्मविश्वास पंखी, आज करेन क्षितिज पार. हे क्षितिज पार करण्याची वेळ आलेली आहे. हे शॉर्ट ऑफ द टुर्नामेंट मी का मारतो बऱ्याच वेळेला हे दाखवण्याचा यावेळेला दबदबा दाखवतोय तो मानस लाकडे. नो बॉल, धावसंख्या नो बॉल 2 धावा. मानसवरती प्रेशर क्रिएट. एकच धाव ओके, एकच धाव. धावसंख्या 1 ने वाढते 9 वरती. मानस प्रेशर टाकतोय या ठिकाणी, दबाव टाकतोय. दबाव मध्ये प्रभाव कोण बनवतोय यावेळेला मानस कडून येतोय. फटका सुरेख आहे, टेक्निकली करेक्ट आहे. बॉल जातोय सीमारेच्या पार. Premier League.
धावसंख्या 13 वरती पहिल्या षटकामध्ये हवा काढली निर्मिक असोसिएट्सची. काय सुरुवात केली आहे मानसने. शॉट ऑफ द नाईट मानस लागले यांच्याकडून. काय सुंदर टेक्निक आहे, सॉलिड पॉवर स्विंग आहे. म्हणजे बॅट स्विंग किती सुंदर आहे बघा, पाहायला किती देखणं वाटतं बघा. एखाद्या सुंदर स्त्रीचं सौंदर्य जसं न्याहाळावं ना तशी मानसची फलंदाजी यावेळेला पाहण्याचा रोमांच उभा करताना दिसतोय. वाईड बॉल धावसंख्या 18 वरती पोहोचवली जाते. 18 पनोलस मानस लाकडे मॅन फ्रॉम कासारवेली. पुन्हा एकदा बॅक ऑफ द लेंथ डिलिव्हरी. यावेळेला मात्र मानसने बॅकफुटला जाऊन टॅप खेळला, उंच गेला, अगदी आकाशातल्या तारांना त्या ललनांना किस करून आला आणि सांगून आला मी येतोय खेळण्यासाठी, सज्ज होतोय. परंतु धाव काही मिळत नाहीये. धावसंख्या 18 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 57 धावांची आवश्यकता आहे. अजूनही मॅच मध्ये दम आहे. 39 धावा अजूनही बनवाव्या लागतील तुम्हाला. 18 बॉल 39 धावांची आवश्यकता. पहिलं षटक जरी वाया गेलं असलं गोलंदाजांतर्फे तरी कमबॅक करावं लागेल. अनुराजला कमबॅक करावं लागेल. अक्षय यांच्यावरती केलाय प्रहार. अनुराज करेल का कमबॅक? गोलंदाजीचा भार कोण स्वीकारणार? कोण गोलंदाज आहेत? जे काम सुरत्नने केलं होतं, जे काम सुरत्नने आपल्या संघासाठी केलं होतं ते मानस करताना दिसतोय. आणि तेच म्हटलं मी, प्रेडिक्टेबल होतं कारण अनुराज गोलंदाजी करणार. अनुराजकडे दोन्ही बॉल करण्याची क्षमता आहे, व्हेरिएशन आहे त्याच्याकडे, बऱ्याचशा स्पर्धांचा अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे. हे त्याचं वैयक्तिक म्हटलं तर होम ग्राउंड आहे. या मैदानाचं त्याला परफेक्ट जाणीव आहे. परंतु यावर्षी हे मैदान थोडंसं मागे गेलंय, त्यामुळे मोठं सुद्धा झालंय. आपण पाहतो की यावर्षी स्टेज आपल्याला पाहायला मिळतंय, हा रंगमंच पाहायला मिळतोय ज्याचं नाव आहे राधाकृष्ण रंगमंच श्रीकृष्ण नगर. ज्या रंगमंचावरून या सर्व स्पर्धेचं समालोचन कक्ष आणि या समालोचनातर्फे हा शॉट, व्हॉट अ शॉट, व्हॉट अ शॉट बेटा. विघ्नेश पालशेतकर फलंदाजी चांगली. ओ हो, परत एकदा विघ्नेश यांच्याकडून येतोय. एकच धाव, फक्त एकच धाव. विघ्नेश पालशेतकर गोलंदाजीमध्ये 16 बॉलची ओव्हर केली होती, परंतु धावा 14 दिल्या होत्या. यावेळेला मात्र बॉल लाईनमन काम करायचंय आपण. अनुराज नाटेकर वरती सुद्धा प्रहार केला जातोय. दुसऱ्या षटकामध्ये 23 अशी धावसंख्या. 16 बॉल 34 धावांची आवश्यकता. 16 बॉल आणि 34 धावांची आवश्यकता आहे. 16 चेंडू 34 धावा. विघ्नेश खेळण्यासाठी तयार आहे. विघ्नेश पालशेतकर आणि मानस लाकडे हे हिरे सितारे आहेत दोघं. ऑफ ब्रेक. यावेळेला ऑफ ब्रेक आतमध्ये घुसतोय. बॉल थोडासा शफल झाला, मागे आला, बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॉल खाली राहिला, बॅट थोडीशी अप्पर वरच्या साईडने फिरली, त्यामुळे इनर एज लागला किंवा अंडर द बॅट असं म्हणू शकतो आपण त्या शॉटला. एक धाव तर रोखू शकले नाही. धावसंख्या 24 वरती. 15 बॉल 33 धावा. गेम इज ऑन. हाही गेम होणार मजेशीर. फिल्डिंग, सुंदर फिल्डिंग, क्षेत्ररक्षण सुंदर आहे, कीपरचं बॅकअप सुंदर आहे. एक धाव मात्र रोखू शकत नाही वाईडच्या स्वरूपात. धावसंख्या वाढते, 25 वरती पोहोचवली जाते. 15 बॉल 32 धावा. परत एकदा भरकटतोय अनुराज नाटेकर. हे प्रेशर आहे, हे दबाव आहे. दबाव मोठमोठ्या प्लेयर्सना झुकवतं. हे झुकवण्याचं काम करतं ते प्रेशर. क्रिकेटमध्ये प्रेशर आणि स्वयंपाकघरातला प्रेशर हे दोन्ही एकच काम करतात. कुकर वरती भात शिजतो त्या प्रेशर कुकर वरती, आणि क्रिकेटमध्ये प्रेशर मैदानावरच्या प्रेशरने सामना फिरतो. धावसंख्या 26. नेक्स्ट डिलिव्हरी. हो स्प्लिट ऑफ द, जर अशा एका छोट्याशा इंचाने हा बॉल वाईड बॉल गेलाय लेग स्टिकच्या बाहेर. एरर ऑफ द मार्जिन ऑफ द एरर्स ज्याला म्हणतात, तो मार्जिन ऑफ द एरर्स फार कमी असतो गोलंदाजासाठी. लेग स्टंपच्या बाहेर असतो बॉल तेव्हा. यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी. विघ्नेशला जरा आतमध्ये ठेवला होता बॉल. विघ्नेश थोडासा इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न केला, बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. परत एकदा हा बॉल जातो स्ट्रेट टू द फिल्डर अलॉंग द कार्पेट. हा नेहमीचा शब्द आपण पाहतो नेहमी. 4 टप्प्यानंतर सुद्धा अलॉंग द कार्पेट म्हणताना आपण ऐकलेले असाल बऱ्याच वेळेला. यावेळेला परत एकदा भरकटलाय अनुराज. ज्या पद्धतीने मागचे 2 बॉल केले होते तीच लाईन का कंट्रोल केली जात नाही, परंतु हेच तर वैशिष्ट्य आहे क्रिकेटचं. वाईड घ्या सर,
वाईडने धावसंख्या वाढेल. हो यावेळेला स्लो डिलिव्हरी शॉट, सुंदर शॉट पाहायला मिळतोय. बॉल जातोय सीमा रेषा पार चौकारसाठी. धावसंख्या झाली आहे. थँक्यू. 25 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल आणि 25 धावा. मॅच इज ऑन जरी असला तरी थोडासा अप्पर हँड आहे. डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये आहे तो मानसचा संघ अर्थात रामदास स्मृती. रामदास स्मृती सुकेश आंबेडकर यांच्या मालकीचा हा संघ. सुकेश आंबेडकर यांच्याबद्दल सुद्धा सांगायचं तर त्यांनीही स्ट्रगल करून आपली एक ओळख निर्माण केली, समाजामध्ये दबदबा निर्माण केलाय. एक ओके शासन दरबारी आपला एक हुकमी एक्का म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि त्याचबरोबर दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून सुकेश आंबेडकर कडे पाहिलं जातं. बॉल मात्र येतोय कॉमेंट्री बॉक्स मध्ये, येतोय सर्वांना. सीमा रेषेचा भेद जातोय चेंडू बॉन्ड लाईनच्या बाहेर चौकारासाठी. धावसंख्या 37 वरती 37 वरती पोहोचवली जाते. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. यावेळेला मानस करतोय प्रहार. 38 अशी धावसंख्या. आता मात्र धावा पाहिजेत 19 धावांची आवश्यकता. 11 बॉल 19 धावा. पार्थिव वरवटकर याला दुसरं षटक देणे गरजेचं होतं का? पार्थिव वरती मात्र प्रहार केला जातोय मानस लाकडे यांच्याकडून. व्हॉट अ शॉट यार मानस. या चौकाराने पुन्हा एकदा पाहायला मिळते मानसची विकेट. दांडी होते गोल. 10 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता आहे. मानस बाद झालाय. फलंदाज बाद मानस. 10 बॉल आणि 15 धावा. पार्थिव वरवडकर यांच्यामध्ये दमखम आहे. गेल्या वर्षी 9 बॉल आणि 15 धावा. गेल्या वर्षी जर पार्थिवला पाहिलं असतं तर पार्थिव गेल्या वर्षी एक नवीन गोलंदाज होता, फुल फॉर्म मध्ये होता. यावर्षी त्याचा अभ्यास बऱ्याच लोकांनी केलाय, त्यामुळे यावर्षी त्याला बऱ्याच वेळेला फटके पडलेत. लाटेच्या टुर्नामेंटला असू देत किंवा परवाच्या गावडेंबेरच्या टुर्नामेंटला असू देत. थोडासा अपयशी पाहायला मिळालाय पार्थिव, परंतु इथं मात्र पार्थिवला आपलं नाव रोशन करावं लागेल. वेट डीजे. नवीन फलंदाज प्रभंजन शिरगावकर. फलंदाजी करण्यासाठी तयार. ओहो, पार्थिव वरवटकर कडून होते चूक. वाईड बॉल 2 धावा. 2 धावाने 2 धावा ना. वाईड बॉल 2 धावा. धावसंख्या 2 ने वाढते 44 वरती. 9 बॉल 13 धावा. मॅच मध्ये रंगत येऊ शकते. पार्थिव वरवटकरला मात्र ते काम करावं लागेल. प्रभंजन खेळण्यासाठी तयार आहे. ओहो, खोदून काढलाय प्रभंजन. 8 बॉल 13 धावा. मॅच अजूनही संपलेली नाहीये मित्रांनो. शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलो नाहीये हे दाखवावं लागेल. बहुत आसान है जिंदगी में विश्वास खोना, उससे मुश्किल है विश्वास पाना, उससे भी मुश्किल है विश्वास बनाए रखना. आप विश्वास बनाए रखने के लिए बस अड़े रहना. वो अड़े रहना किसका काम है? या तो प्रबंधन का या तो पार्थिव का. इन बिटवीन ये रन आउट हो सकता है कि टच एंड गो. वाईड बॉल होता. 1 धाव घेण्याचा प्रयत्न विघ्नेश यांचा, त्याला मात्र थोडासा लेट रिएक्ट केला प्रभंजनने. रनआउट होईल का? स्ट्रेट थ्रो होता, परंतु तितकाच चांगला क्षेत्ररक्षण झालंय का? टच अँड गो आहे. टच अँड गो आहे. वेट अँड वॉच. वेट अँड वॉच टेक्निकली डिसिजन, टेक्निकली DRS सिस्टम या ठिकाणी वापरली जाते. अजून स्लो कर. नाही अजून स्लो कर. लय फास्ट. एक पॉज बघ, मी सांगितलं ना. लाईनच्या पुढे की मागे तुम्ही बघा. बॅट वरती कशी बाउंडिंग आहे. अंपायर डिसिजन पेंडिंग आहे. टच अँड गो आहे. एकदम स्प्लिट ऑफ द सेकंड.
टच आहे. आउट. आउट फलंदाज बाद. एकदम स्प्लिट ऑफ द एकदम जस्ट सेंटीमीटर. वाईड आहे ना. हे लाईव्ह होतं. आपण लाईव्ह पाहू शकता. युट्यूबला लाईव्ह आहे. आपण DRS लाईव्ह दाखवतोय. वाईड आहे ना. म्हणजे इतकी ट्रान्सपरन्सी आहे. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून एकदा या उत्कृष्ट टेक्नॉलॉजीसाठी, या कॅमेरा वर्कसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखरच तुम्ही आता हे पाहत नाहीयेत युट्यूब वरती म्हणून टाळ्या येत नाहीयेत, पण जे रसिक जे पाहत आहेत खरोखर तुम्ही मनातून टाळ्या द्या, कारण इतक्या सुंदर पद्धतीने हा रनआउट आपल्याला मिळालाय. स्लोएस्ट ऑफ द स्लोएस्ट टायमिंग आपण पाहिला, ज्याला रिप्ले आपण म्हणतो नेहमी. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जवळजवळ 28 कॅमेरेज, 42 कॅमेरेज, IPL मध्ये 58 कॅमेरेज, बऱ्याचशा वाईड अँगल्सने ते पाहिले जातात. परंतु आपल्याकडे 3 कॅमेऱ्यामध्ये हे कॅमेरा वर्क करण्याचं आपल्याला हे संपूर्ण जबाबदारी सौरभदादा मयेकर यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय. परत एकदा हार्दिक स्वागत सर्वांचं. आता मात्र मॅच इज ऑन. 8 बॉल 12 धावांची आवश्यकता आणि हा बॉल मात्र पॅडला लागलाय. 1 धाव लेग बाईच्या स्वरूपामध्ये. 7 बॉल 11 धावांची मजा आता मात्र येते मॅच मध्ये. 7 बॉल 11 धावांची आवश्यकता आहे. 7 बॉल आणि 11 धावा. 7 बॉल और 11 रनों की जरूरत आहे. लढायचं ठरवलं तर मागे हटायचं नाही. हारलो तरी चालेल पण झुकायचं नाही. जीवनाच्या रणांगणावर जिंकायचंय मला. माझं नशीब घडवायचंय मला. इतिहास ऐकण्यात मला रस नाही, कारण नवीन इतिहास रचायचाय मला. पार्थिवला ते काम करावं लागेल, नाहीतर विघ्नेशला ते, वा बॅटरचं नाव काय, विघ्नेशला ते काम करावं लागेल. कोण रचणार इतिहास, कोण होणार इतिहास जमा, कोण होणार इतिहासामध्ये नाव रोशन स्वतःच करणार, पार्थिव की विघ्नेश. हो हो हो, यावेळेला हराकिरी फलंदाज पार्थिव विघ्नेश यांच्याकडून सुसाईड केली जाते. आत्महत्या. येस डीजे. कधी पण वाजवतो डीजे. नाही वाजवत यार. येस डीजे, थँक्यू. 6 बॉल 11 धावांची आवश्यकता. सुमधुर संगीत आपल्याला UPLचं हे अँथम सॉन्ग ऐकायला मिळते. हे अँथम सॉन्ग गायलंय विकास लाकडे, आमचा हरवणारी गायक. खारवी समाजाची शान आहे, पूर्णगड गावची शान आहे, उत्कर्ष कला क्रीडा मंडळाची शान आहे. आणि त्याचबरोबर गीतकार, संगीतकार, या माणसाबद्दल काय बोलावं. तो एक आर्टिस्ट आहे, तो कलाकार आहे, तो दिग्दर्शक आहे, तो नाटककार आहे, तो संगीतकार आहे. ऑलराऊंडर्स असा आमचा गौरव हरजकर. इन बिटवीन गौरव नाटेकर ना, अरे तो नाही आपला गौरव हरजकर. हा फलंदाजाचं नाव रवी झोरे. ओके, नॉन स्ट्राईक एंडला रवी झोरे, स्ट्राईक एंडला राकेश आणि गौरव. गोलंदाजी 6 बॉल 11 धावांची आवश्यकता. 6 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, त्याच हाताने प्रयत्न करा आणि स्वतःचे भविष्य घडवा, संघाचे भविष्य घडवा. त्या हाताने काम करण्यासाठी तयार आहे का गोलंदाज रवी, गोलंदाज गौरव. पहिल्या बॉलवरती येतोय दणदणीत खणखणीचा फलंदाजीचा बादशाह राकेश अडीलकरकडून चौकार. धावसंख्या 5 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. वाईड बॉल. गौरव नार्वेकर का अण्णाव, गौरव नार्वेकर. इतिहास रचायची वेळ आली होती, परंतु इतिहास जमा होणार का भीती वाटायला लागलीये. 5 बॉल 6 धावा, 5 बॉल 5 धावा. मॅच मधली हवा काढली आहे राकेशने पहिल्या चेंडूवरती. इट इज द गेम ऑफ द चान्स, इट इज द गेम ऑफ द अनसर्टनिटी, इट इज द गेम ऑफ द अनसर्टनिटी. अनिश्चितताओं का खेल है ये. फ्लिक करने गया राकेश, ये हिटमॅन मारायला गेला होता फ्लिक, परंतु झालाय क्लिक, बॉल झालाय क्लिक.
वादर मारून चौकार आधी योताची मी मगाशी सुद्धा सांगितलं होतं आजच्या 6 टीम आहेत ना, यावरती कोणी प्रेडिट करू शकत नाही. 6च्या 6 टीम क्वालिफाय होऊ शकतात, काही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, कारण 6च्या 6 टीम टॉप टीम आहेत. 6च्या 6 टीम टॉप टीम आहेत. त्यामुळे ग्रुप ऑफ डेथ आजचा आहे. उद्या 5 टीम आहेत, त्याही उत्कृष्ट आहेत. परंतु ज्या पद्धतीने संघ बांधलेत ना या 6 टीमनी, त्याला तोड नाहीये. उत्कृष्ट संघ बांधणी, सुंदर सुंदर. हा काय बॉल होता, तो वाक्य आपला अर्धवट राहिले, मारायला गेला फ्लिक आणि बॉल झाला क्लिक बॉर्डरलाईनच्या बाहेर. फलंदाज बाद. राकेश 4 बॉल 5 धावांची आवश्यकता. गौरवला गौरवास्पद कामगिरी करावी लागेल. पण वॉटर शॉट भक्तराज मयेकर, भक्तराज कडून येतोय हा चौकार. माईक वरती आहे त्याचा कंट्रोल, तितकाच कंट्रोल मैदानावरती दाखवून देतो भक्तराज मयेकर. एका धावेची आवश्यकता. 3 बॉल 1 धाव. रामदास स्मृती, कैलासवासी रामदास, एक मोठं नाव आमच्या श्रीकृष्ण नगर मधला हरहुन्नरी कलाकार. त्यांना विनम्र अभिवादन करताना, हा सामना मात्र त्यांना डेडिकेट करताना सुकेश आंबेडकर यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य. 3 बॉल 1 धावेची आवश्यकता. 56 गड्यांच्या मोबदल्यात काय मॅचेस होत आहेत, काय माहोल बनतोय. प्रत्येक मॅचेस रोमांचक होत आहेत. प्रत्येक मॅच कोण जिंकेल, काय होईल, काय सांगता येत नाहीये प्रत्येक बॉल वरती. म्हणून सांगतोय ना की क्वालिटी ऑफ क्रिकेट आज पाहायला मिळणार आहे. क्वालिटी ऑफ क्रिकेट, क्वालिटी ऑफ कॉमेंट्री, क्वालिटी ऑफ कॅमेरे वर्क आणि क्वालिटी ऑफ अंपायरिंग आणि क्वालिटी ऑफ पब्लिक आहे. आज या पब्लिकला सलाम आहे. उत्कृष्ट पब्लिक चारी बाजूला आपण पाहतोय की प्रेक्षकांची गर्दी तर आहेतच, पुरुषांची गर्दी आहेच, परंतु लेडीजने मात्र आपली कामगिरी मात्र जबरदस्त केली आहे. महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभतोय. हा बॉल स्ट्रेट टू द फिल्डर. रनआउट रनआउट. कहाणी में येईल का ट्विस्ट. सिरियल पाहतो आपण, नेहमी ट्विस्ट येत असतात. आज सायलीच्या आयुष्यात कोणता ट्विस्ट आला, आज घरोघरी मातीच्या चुलीमध्ये कोणता ट्विस्ट आला, नेहमी महिला रोज चर्चा करत असतात. परंतु त्यापेक्षा सुद्धा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतो क्रिकेट मध्ये. बघा 2 बॉल 1 धाव. मगापासून काय सामने होत आहेत. 2 बॉल 1 धाव, 2 चेंडू 1 धाव. दोन्ही बॉल जर डॉट आले तर टाय होईल, सामना टाय होईल. काय मॅचेस होत आहेत. एकदा जोरदार टाळ्या या मॅच साठी सुद्धा झाल्या पाहिजे. प्रेक्षक हो, खरोखरच तुम्ही जर क्रीडा प्रेमी असाल, क्रिकेट प्रेमी असाल, सामना जर आवडला असेल तर नक्कीच या मॅच साठी सुद्धा टाळ्या झाल्याच पाहिजेत. धन्यवाद. 2 बॉल 1 धाव. गौरवने गौरवास्पद कामगिरी केली नाहीये. 2 चौकार दिले आहेत, परंतु यावेळेला रनआउट झालाय. 1 बॉल डॉट काढणे गरजेचं आहे. पुढचा नेक्स्ट डिलिव्हरी. ओहो, क्या हो रहा है ये नाटक, ये ड्रामा, ये एंटी क्लाइमॅक्स. मॅच संपले, सामना जिंकलाय तो रामदास स्मृती निर्मिक असोसिएट्स. वेल डन बॉयज. सुंदर 6च्या 6 सामने म्हणजे 6चे 6 संघ असे खेळलेत की शेवटच्या क्षणापर्यंत कोणी जिंकू शकतो. घेतो मी छोटासा ब्रेक, तोपर्यंत आवाज ऐकूया भक्तराज मळेकर आणि बरोबर साथीला आहेत प्रयाग शिरगावकर. दोघांही माझ्या मित्रांना विनंती करेन की आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये यावं. तोपर्यंत आता लगेचच आता आपण घेणार आहोत लकी ड्रॉ सोडत होते अतिशय छोट्या कालावधीसाठी. आणि मी माईक सुपूर्द करतो आमच्या गावड्या मेरेगावचा गोड आवाज भक्तराज मळेकर. ऑलरेडी भक्तराज वल्डन. या सामन्याचा सामनावीर मानस, या सामन्याचा सामनावीर म्हणून मानसला संबोधित केले जाते, तरी त्याने आपला सामनावीरचा पुरस्कार घेण्यासाठी येण्याची कृपा करावी. मानस
साऱ्या भक्तगणांची शान
3741 MH23 BC 7925 मुंबई. मोबाईल नंबर सांग. 9619815143 MH03. हे बघ गाडी नंबर आहे तो MH03. रवींद्र हरतकर यांना लागलेला आहे पारितोषिक. किती झाली रे? पुढचं घे. त्याची 12 झाली ना? 12 13 दोन काढायचे अजून आहेत. पावती नंबर 9804 रवींद्र मधुकर हरचकर 9920803540. रवींद्र मधुकर हरचकर रवींद्र म हरचकर. काढून ठेव. किती झाले? 14 झाले ना? रवींद्र महादेव मधुकर 14 झाले ना? तर एकच काढायचे. नाही परफ्यूम मध्ये शेवटचं बक्षीस. चिठ्ठी घे. त्याच्यानंतर एक पान सोडून दुसरा लिहा. फोन हे आले आहेत का? चौघे पण. हा परफ्यूम मध्ये शेवटचं बक्षीस मैत्रेय मंगेश डोरलेकर. मैत्रेय मंगेश डोरलेकर. मैत्रेय मंगेश डोरलेकर. हे फोटो घे वेद. पोच करा. आता हे एकत्र मार. माहिती इथे काकांकडे. परफ्यूम मध्ये शेवटचं बक्षीस मैत्रेय मंगेश डोरलेकर. काढूया एक. चालू करूया मॅच चालू. जरा ती सांगते ते बंद करून ठेव. गाठ मारून. हे स्टेपलर आहे. 3 फक्त राहिली आहेत ना द्यायची. हा 3 फक्त राहिली. 2-3 राहायची. त्यांना फक्त अनाउन्समेंट कर. कोण असेल अनाउन्स करून चालू करा. आर्य आणि मैत्रेयचं लक्ष आहे. ते 3 कोण आहेत ते? चला सामन्याला सुरुवात होते. चालू होणारा सामना संजय स्मृती पूर्णगड विरुद्ध MD स्टार तुळसुंदे या दोन बलाढ्य संघामध्ये होणारी लढत असेल. पहिला सामना मात्र संजय स्मृती संघाने विजयी केला होता. विक्रम याने मात्र आपला विक्रम दाखवला होता. त्यानंतर MD स्टार तुळसुंदे संघाकडून मात्र थोडस नाराज केलं होतं. ते म्हणजे गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर आणि शुभम आडविरकर यांनी मात्र निराश केलं होतं. पाहूया या सामन्यामध्ये मात्र कशा प्रकारे लढत होते आणि कोणाच्या बाजूने झुकला जाणार हा सामना. संजय स्मृती MD स्टार
रक्त सांडले मत वेचले आम्ही स्वराज्य मोती बुळबिले रणांगणाची छाती रोखली आम्हीच वादळांची गती पराक्रमामुळे थरथरली धरती ज्ञानातून ओसले तलवारीची पाती भगव्याच्या अभिमानाप्रती श्वासातून वाहे राजे शिव छत्रपती गजर क्रिकेटचा सोहळा आनंदाचा याची देही याची डोळा आज या पूर्णगड नगरीमध्ये रंगलाय UPLचा महाथरार महाक्रीडा संग्राम या ठिकाणी मात्र रंगला जातोय आणि चालू होणारा सामना पाहायला मिळतोय तो म्हणजे MD स्टार विरुद्ध संजय स्मृती संघाने मात्र या ठिकाणी फलंदाजीसाठी प्राचारण केलं होतं नाणेफेकी जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले ते म्हणजे MD स्टार संघाने कुंदन रोहिलकर सारखा एक बलाढ्य अष्टपैलू खेळाडू ज्याच्या माध्यमातून हा संघ एक कर्णधार आपल्याला पाहायला मिळतोय तसेच त्याच्या विरोधात असेल तो म्हणजे एक कर्णधार विक्रम नार्वेकर एक मोठं नाव पावस पंचक्रोशीतील एक नावाजलेला असा भरभक्कम असा हा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो त्याची मोठी चर्चा पाहायला मिळते ऑनरम असू दे ओव्हरम असू दे सामन्याला होते सुरुवात विक्रम नार्वेकर असेल ऑन स्ट्राईक पहिला चेंडू घेऊन आले शुभम आडवीरकर गावडे आंबेरचा सुपुत्र मॅन फ्रॉम गावडे आंबेरेचा सितारा या ठिकाणी मात्र गोलंदाजी मार्गमध्ये सज्ज झाले शुभम आडवीरकर त्याच्या समोर असेल विक्रम पहिला चेंडू चांगला फेकलाय चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी मात्र पाहायला मिळालं नक्कीच चांगलं दालवेलकर यांच्याकडून मात्र नक्कीच या ठिकाणी 3-4 धावा अडवण्याचा प्रयत्न झाला आणि नक्कीच यशस्वीरित्या पार पाडलं जाते पुढचा चेंडू असेल शुभम याचा विक्रमसाठी विक्रम एक नावात दिला असं फलंदाज असताना त्याच्या समोर शुभम असेल गोलसाठी हा मात्र चांगला चेंडू होता पुन्हा एकदा चांगली अशी क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय नक्कीच चांगली अशी खेळी मात्र पाहायला मिळते ती आपल्याला मन्नांच्या दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय शुभम आडवीरकर हा मात्र स्वेअर मारा चालू केलाय पंचांकडून कोणता डिसिजन येतोय पाहूया पंचांनी दोन्ही हात समांतर केले नक्कीच अवांतर चेंडू स्वेअर मारा चालू झालाय एका धावेने मात्र श्री गणेश झालाय संघाचा पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जातोय शुभम आडवीरकर विक्रम तू शुभम काय कशा प्रकारे खेळला जाईल पुढचा चेंडू हा मात्र पुन्हा एकदा ऑफब्रेकचा प्रकार होता परंतु या ठिकाणी मात्र चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये वाईड +1 एकूण 2 धावसंख्या पोहोचले तब्बल 3 या धावसंख्येवरती पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल तो म्हणजे शुभम याचा पहिले 2 चेंडू मात्र सुरेख फेकले होते त्यानंतर मात्र थोडासा भरकटलाय परंतु थोडासा बीड झाला होता परंतु पंचांच्या माध्यमातून अवांतर खून येते काय गोलंदाजी चालवली होती ज्या प्रकारे ZPL मध्ये गाजवलं होतं त्यावेळेचं क्रीडांगण झुंजार प्रीमियर लीग मध्ये गाजवलं होतं तोच गोलंदाज शुभम आडवीरकर यावेळी मात्र थोडासा शांत पाहायला मिळतोय परंतु त्याच्या हातामधून ग्रीप मात्र मिळत नसेल कारण कुंदन आणि शुभम मात्र अपोजिट खेळत होते त्यावेळी मात्र शुभमची गोलंदाजी त्याने कुंदनने पाहिली होती त्यावरतीच मात्र त्याचा पूर्णपणे विश्वास ठेवल्याने पहिलं शतक हाताळण्यासाठी दिलंय पाहूया पुढचा चेंडू हा मात्र चांगला चेंडू होता नक्की चेंडू मात्र शरीरावरती आदळलाय या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही चेंडू जातोय निर्धाव चेंडूची सांगता झाले नक्की चेंडू मात्र स्वतः खेळाडूवरती दाखवले विक्रम नार्वेकर याने माझ्या शरीरावरती आदळलाय लेग बायच्या माझ्या पायावरती मात्र आदळलाय डिसिजन पेंडिंग असेल नोचा या ठिकाणी मात्र DRS घेतलाय अंपायर कॉल या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय अंपायर कॉल घेतलाय रिव्ह्यू साठी पाहूया महादेव आहे की काय समजत नाही महादेव पंचांचं डिसिजन पेंडिंग असेल पंचांकडून मात्र निर्धाव चेंडू आलाय नक्की चांगला चेंडू शुभमच्या माध्यमातून फेकला जातोय पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल पाहूया 3 चेंडू 4 धावा स्क्रीन वरती आपल्याला पाहायला मिळतो पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन आलोय शुभम आडवीरकर मॅन फ्रॉम गावडे आंबेरे
विक्रमच्या विरोधात गोलंदाजी करताना थोडासा पुन्हा एकदा भरकटलाय. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा अवांतर स्क्वेअर मारा मात्र चालू केला होता. धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 5 या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय शुभम विक्रमसाठी. हा मात्र ऑफब्रेकचा मारा केला होता परंतु चेंडू येतोय सरळ समालोचन कक्षामध्ये येतोय. खणखणीत केलाय मनगडाचा वापर, चेंडूला केलाय हवाई सफर, येतोय खणखणीत चौकार. विक्रमच्या बॅट मधून पहिला चौकार आलाय. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय शुभम याचा विक्रमसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता. लेग ब्रेकचा वापर केलाय परंतु नो पंचांकडून मात्र नोचा डिसिजन आलाय. अवांतर धाव मात्र वाढली जाते. धावसंख्या पोहोचली 10 या धावसंख्येवरती. 4 चेंडू फेकून झाले. 10 धावा मात्र खर्च केले जातात शुभमच्या माध्यमातून. अजूनही मात्र ग्रीप त्याच्या हातामध्ये मिळत नसेल. चेंडू मात्र नवीन आहे परंतु पाहूया. हा मात्र फुल टॉस होता परंतु फुल टॉस वरती मात्र चांगलं क्षेत्ररक्षण मन्नांच्या माध्यमातून. यावेळी मन्नांचा विचार केला तर आतापर्यंत 3 चेंडू मात्र अडवले जातात त्याच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे पाहायला मिळतो शुभम याचा. हा मात्र चांगला चेंडू होता. बॅटची कडा घेतली पण चांगलं असं क्षेत्ररक्षण अनुजच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळालं. नक्कीच आपल्या संघासाठी 4 धावा वाचवले जात आहेत. या धावसंख्या मात्र पहिल्या षटकाची समाप्ती संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे बिनबाद 10 धावा. दुसरं षटक कोणाच्या हातामध्ये सुपूर्त केलं जाईल पाहूया. तोपर्यंत ऐकूया सुमधुर आवाज यश डीजे. मैदानी राजे क्रिकेट जगावे मैदानी थँक्यू डीजे. चला वय पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने गोलंदाजी मार्फत सज्ज झालाय सहयोग देवकर. एक नामाजलेला असा त्या ठिकाणी मात्र नक्कीच सहयोग असेल गोलंदाजी मार्गवरती. हा मात्र चांगला चेंडू असेल का? नक्कीच चांगला चेंडू होता परंतु बॅटची कडा घेऊन चेंडू जातो जॅड क्षेत्रामध्ये. एक तुळसुंदे गावाचा उगवता सितार मधून ज्याच्याकडे पाहिलं जातं सहयोग देवकर असेल. एक नामांकित असा गोलंदाज आताचा नवोदित गोलंदाज आहे परंतु चांगला असं नाव कमावलंय त्याने. परंतु पंचांकडून कोणताही डिसिजन येत नाही. नक्की डिसिजन पेंडिंग होता परंतु चेंडू जातोय अवांतर. दोन्ही हात समांतर. नक्कीच अवांतरच्या स्वरूपात 1 धाव मात्र वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 12 धावा. पुढचा चेंडू अभिज्ञासाठी. अभिज्ञा ऑन स्ट्राईक पाहायला मिळतो. अभिज्ञाच्या माध्यमातून अजूनही प्रहार मात्र पाहायला मिळाला नव्हता परंतु या चेंडूवरती मात्र मोठा प्रहार पाहायला मिळेल का? एक अभिज्ञासारखा एक भरभक्कम असा फलंदाज सुद्धा आहे. अभिज्ञाने मागच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगलीशी कामगिरी करत असताना आपल्या सामन्याचा मात्र विजय दृष्टीने धावसंख्या बनवली होती. आता मात्र पाहूया. हा मात्र चांगला चेंडू आहे. बॅकफुटला येऊन मात्र नक्कीच निर्धाव जातो चेंडू. क्रिकेटमध्ये मात्र फुटवर्क पाहिजे. फुटवर्क शिवाय कोणताही पर्याय नाही. नक्कीच पाहायला मिळते परंतु बॅकफुटला जाऊन पंच केला होता चेंडू. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा बॅकफुट लाईन परंतु मिस केलंय. यावेळी दांडी गुल. थँक्यू डीजे. भाग्यवान आलाय गावडे आंबेडकर सुपुत्र. मात्र या क्रीडांगणे ज्याने गाजवलंय तोच भाग्यवान डोरलेकर. ज्या वेळी क्रीडांगणावरती स्पर्धा होतात, ज्यावेळी युपीएलच्या अगोदर सुद्धा एक ग्रामपंचायतच्या स्पर्धा व्हायच्या त्यावेळी मात्र गाजवला होता तोच फलंदाज यावेळी पाहायला मिळतोय भाग्यवान डोरलेकर. मॅन फ्रॉम गावडे आंबेडकरवाडीचा सितारा या ठिकाणी मात्र मैदानावरती दाखल झालाय. पाहूया पुढचा चेंडू घेऊन येतोय सहयोग देवकर. मॅन फ्रॉम तुळसुंदे. हा मात्र चांगला चेंडू होता. बीट केलाय फलंदाजाला. फलंदाजाच्या अंगावरती चेंडू सोडलाय. नक्कीच चांगलीशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. एक उगवता सितार म्हणजे त्याच्याकडे सुद्धा पाहिलं जातंय सहयोग देवकर. आक्रमण चढवलं जातंय. काय गोलंदाजी. नक्कीच फेअर डिलिव्हरी या ठिकाणी मात्र पाहायला मिळते. लेग बिफोरच्या माध्यमातून मात्र नक्कीच लेग बॅकच्या स्वरूपात मात्र 1 धाव मिळाली. जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू एका धाबेसाठी.
चांगलीशी गोलंदाजी मात्र आतापर्यंत एक चेंडू शिल्लक असेल, चांगलीशी गोलंदाजी सहयोगच्या माध्यमातून पाहायला मिळाली. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केला, चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार. थँक्यू डीजे. धावसंख्या झाली ती म्हणजे 17 धावा, 70 लॉस ऑफ 1 विकेट, 2 ओव्हर्स या ठिकाणी मात्र पूर्ण झाले. तिसरं षटक मात्र कोणाच्या हातामध्ये सुपूर्द केलं जातंय. तिसरं षटक हाताळण्यासाठी आलाय तो म्हणजे अनुज. जिम्मेदारी दिले अशा प्रकारे गोलंदाजी करेल पाहूया अनुज आंबेडकर. पुन्हा एकदा तुळसुंदी गावाचा सितारा मात्र गोलंदाजी मार्गावरती सज्ज झाला. त्याच्या समोर असेल विक्रम. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केलाय, चांगलं क्षेत्ररक्षण. नक्कीच पुन्हा एकदा मात्र चांगलं क्षेत्ररक्षण झालं होतं, परंतु मन्नांच्या दुसऱ्या अटेम्प्ट वरती मात्र हाताला चेंडू आदळून पुन्हा एकदा बाहेर गेला होता. चांगलं त्या ठिकाणी मात्र पाहायला मिळालं होतं क्षेत्ररक्षण दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून, परंतु चेंडू मात्र सीमा पार झाला 4 धावेसाठी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अनुज येतोय घेऊन विक्रमसाठी. हा मात्र चांगला चेंडू आहे. नक्कीच या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धक चेंडूची सांगता झाली. धावसंख्या मात्र स्थिर असेल ती म्हणजे 21 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. पाहूया पुढचा चेंडू अनुजाचा. हा मात्र चांगला चेंडू आहे. यावेळी मात्र नक्कीच बीट झालाय, फलंदाज मात्र बीट झाला. जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू एका धावेसाठी. एका धावेने पुन्हा एकदा धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 22 या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे मात्र होतोय. पुढील उरलेले मात्र 3 चेंडू असतील या षटकातील. तिसऱ्या षटकातील 3 चेंडू मात्र बाकी. हा मात्र चांगला चेंडू आहे. चांगली गोलंदाजी मात्र टप्प्यावरती अचूक टप्पा या ठिकाणी मात्र प्राप्त केला जातो तो म्हणजे अनुजच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अनुजाचा. हा मात्र नक्की चांगला मोठा प्रहार केलाय. चेंडू येतो पुन्हा एकदा सीमा पार येतोय. खणखणीत चौकार. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा मात्र चांगला चेंडू होता. बॅटची कडा घेतली. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. नक्कीच चांगलं असं गोलंदाजीचा नमुना पेश केला तो म्हणजे एमडी स्टार संघाने. 3 षटकार समाप्त कर संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 27 धावा. नक्कीच 3 षटक समाप्ती झाले नक्कीच आणि धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 27 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. मगाशी जर याचा विचार केला होता तर 2 षटकामध्ये धावसंख्या मात्र दिली होती ती एमडी स्टार संघाने. आता मात्र कमबॅक नक्कीच क्रिकेटमध्ये कमबॅक करणं आणि वेलकम बॅक मात्र नक्कीच महत्वाचं असतं आणि तेच कमबॅक करून दाखवतो आपल्याला एमडी स्टार संघ. चेंडू दर्शवला जातोय परंतु विक्रम मात्र स्ट्राईक करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु भाग्यवानवरती सुद्धा विश्वास ठेवला पाहिजे कारण भाग्यवानवरती मात्र जिम्मेदारी दिली असेल तर विश्वास पूर्ण करणार. या चेंडूवरती मोठा प्रहार केलाय. चेंडू गेला सीमा पार 4 धावेसाठी. तर भाग्यवानवरती सुद्धा ही कामगिरी पूर्ण केली जाते. पुढचा चेंडू पुन्हा एकदा भाग्यवानसाठी. मी मगाशी म्हटलं होतं पुन्हा एकदा अवांतर नक्कीच पुन्हा एकदा 2 धावा मात्र वाढले जात आहेत. धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 34 या धावसंख्येवरती. आता मात्र एका प्रकारे विचार केला तर मजबूत स्थितीत जाताना धावसंख्या पाहायला मिळते ती संजय स्मृती संघाची. आता मात्र संजय स्मृती पुन्हा एकदा फुल टॉस होता परंतु फुल टॉस वरती मात्र थोडासा बीट झालाय. बॅटची थोडीशी वरची कडा घेतली. चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने पुन्हा एक धावसंख्या बदलली. धावसंख्या झाली 34. धावसंख्या झाली 35 धावा.
यानंतर होणारा सामना सुधीरभाई प्रतिष्ठान विरुद्ध टीम फायटर्स. तरी दोन्ही संघाच्या संघनायकाने नाणेफेकीसाठी टॉस बॉक्स मध्ये यायचंय. हा चेंडूवरती मात्र चांगला फटका होता, परंतु या चेंडूवरती मात्र एक धाव पळून पूर्ण केली जाते. एका धावेवरती मात्र समाधान मानलं जाते. सरोज लोकरे मात्र आता मात्र लय मध्ये पाहायला मिळतोय. अचूक टप्पा, लाईन आणि लेंथ क्रिकेटमध्ये म्हटलं जातं. लाईन आणि लेंथ मात्र 3 चेंडू फेकून दिले, 3 चेंडू बाकी असतील. क्रिकेटमध्ये लाईन आणि लेंथ म्हणजे दिशा आणि टप्पा मात्र अचूक असेल तर आपण काहीही करू शकता. आणि नक्कीच यावेळी मात्र अचूक टप्पा प्राप्त केलाय, अचूक दिशा मात्र पाहायला मिळते ती सरोज लोकरेच्या माध्यमातून. अफलातून गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. आतापर्यंत चांगलीशी गोलंदाजी प्राप्त केली आहे. 9 धावा फक्त खर्च केले जातात. नक्कीच चांगलीशी गोलंदाजी. हा ही चेंडू मात्र निर्धाव चेंडूची सांगता झाले. एक चेंडू मात्र बाकी असेल या षटकातील, अखेरच्या षटकातील अखेरचा चेंडू. धावसंख्या झाली 36 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू आहे. या चेंडूवरती मात्र किती धाव मिळतील? नक्कीच चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावसंख्येने धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली 37 धावा आणि 38 धावांचं उद्दिष्ट समोर ठेवलं. 38 धावांचं टार्गेट कशा प्रकारे पार केलं जाईल पाहूया. 24 चेंडू आणि 38 धावांची गरज असेल. यस डीजे. थँक्यू डीजे, थँक्यू डीजे. यानंतर होणारा सामना सुधीरभाई प्रतिष्ठान विरुद्ध टीम फायटर्स. तरी दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी टॉस बॉक्स मध्ये यायचंय आणि नाणेफेकी करून घ्यायचे. यानंतर होणारा लगेचच सामना टीम फायटर विरुद्ध सुधीरभाई प्रतिष्ठान. पेटेंट नाही करू. आता तर दरे सुटला काय सुटला असेल. जगह सुट्टी सुट्टी आहे की नाही? सुट्टी टाकली आहेत ना. 2 गाणं लाव. 3 दिवस सुट्टी टाकली. सकाळी जाणार तिकडे सगळं आठवून मध्ये येणार. चौकार आली या योद्धाची थँक्यू डीजे. चला वळूया सामन्याच्या दिशेने. 38 धावांचं लक्ष समोर असताना विक्रम नार्वेकर, त्याच्या समोर असेल शुभम माडवेडकर. पहिला चेंडू आव्हांतर लेग ब्रेकचा वापर केला होता. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एकूण 2 धावा संघाचा श्री गणेश झालाय 2 धावेने. पाहूया पुढचा चेंडू विक्रम याचा शुभमसाठी. पुन्हा एकदा या चेंडूवरती मात्र दांडी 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 गोल विकेटचं पतन. प्रीमियर लीग फलंदाजीसाठी आलाय अनुज आंबेडकर. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल ते विक्रमच्या माध्यमातून. हाय चांगला चेंडू होता. या चेंडूवरती मात्र चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केला. चेंडू जातो सीमा पार 4 या धावसंख्येसाठी. या 4 धावेने संघ धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 7 धावा.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा हाय चेंडू मात्र पाहूया पंचांच्या माध्यमातून अवांतर चेंडू फेकला जातोय. नक्कीच अवांतर चेंडूची खूण येते. धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या झाली ते 8 धावा. हा चांगला चेंडू त्या बॅटची कड्या घेतली होती. चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 9 धावा. अजूनही मात्र 2 चेंडू शिल्लक असतील. जिंकण्यासाठी मात्र 29 धावांची गरज असेल. 20 चेंडू आणि 29 धावा. कशा प्रकारे पार केले जातील. नक्कीच मोठा प्रहार केला अनुच्या माध्यमातून आलाय खणखणी चौकार वाजवलं जातंय. चौकारांची मात्र आतिषबाजी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा विक्रम याचा. हाही चांगला चेंडू होता. आता मात्र बेट केलाय. पुढ्यात चेंडू फेकला होता. नक्की चेंडू मात्र निर्धावाला. निर्धाव चेंडूची सांगता झाले. पहिल्या षटकाची समाप्ती कर संघाची धावसंख्या झाली एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये 13 धावा. अजूनही 18 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. पाहूया कशा प्रकारे कमबॅक केलं जाईल. एमडी स्टार संघाला मात्र 18 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. दुसरा गोलंदाज कोणाला यूज केलं जाईल. यश आलाय गोलंदाजी मार्गवरती. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. एक चांगला असा गोलंदाज पाहायला मिळतो. यश संजय स्मृती संघाच्या माध्यमातून. हा मात्र थोडासा यॉर्कर पद्धतीचा चेंडू बनवला होता. फुल टॉस चेंडू होता. फ्रंट फुटला घेतला असता तर नक्कीच फुल टॉस करून चेंडू सीमा पार झाला असता. परंतु पाहूया हाही चांगला चेंडू. चांगला पंच केलाय. कुंदनच्या बॅट मधून आला ब्रँडेड फटका. आलाय खणखणी चौकार. पुढचा चेंडू पाहूया कुंदनसाठी यशाचा. हा मात्र चेंडू मात्र नो चेंडू. परंतु चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये. बॉक्स आउट झाला होता पण नो चेंडूची फक्त एकच धाव मिळेल. यानंतर होणार सामना सुधीरभाई प्रतिष्ठान विरुद्ध टीम फायटर. तर टीम फायटर संघाने मात्र नाणेफेकी जिंकले आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. या चेंडूवरती मात्र एक धाव मिळते. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातो यशच्या माध्यमातून. हा चांगला चेंडू होता. चांगला पंच केलाय. पुन्हा एकदा चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एक धावाने मात्र धावसंख्या वाढवली जाते. थेंबे थेंबे तळे साचे. त्याच्या पद्धतीने मात्र सामना मात्र जवळ जवळ आणला जातोय. कुंदन रोहिलकर नक्कीच गुहागरचा टायगर म्हणून ज्याला का ओळखलं गेलाय. ओव्हरआर्म क्रिकेट असू दे किंवा अंडरआर्म क्रिकेट असू देत यामध्ये मात्र आपली बोलबाला मात्र नक्कीच पाहायला मिळतो. तो म्हणजे कुंदन रोहिलकर. हा मात्र चांगला चेंडू होता. आता मात्र वाघाला मात्र शांत ठेवलंय. वाघाच्या जबड्यात मात्र हात घातला होता यश याने. नक्कीच चांगली अशी गोलंदाजी ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. आता मात्र जकडून ठेवलंय कुंदन रोहिलकर याला. 13 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. पाहूया कशा प्रकारे होतोय सामना. पुढचा चेंडू पुन्हा एकदा यशाचा. हा मात्र अवांतर चेंडू फेकला जातोय यशच्या माध्यमातून. एक अवांतरच्या स्वरूपात धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 21 धावा. हा मात्र चांगला चेंडू. चांगला पंच केलाय परंतु चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमा पार 4 धावेसाठी. अफलातून फटका पाहायला मिळाला तो म्हणजे कुंदन रोहिलकर ब्रँडेड फटका. थँक्यू डीजे. गोलंदाजी मार्गमध्ये सज्ज झालाय. अभिज्ञ आलाय. अभिज्ञ नाटेकर काय करतोय पाहूया. 12 चेंडू आणि 13 धावांची गरज असताना कशा प्रकारे वळवला जाईल सामना. कोणाच्या बाजूने झुकेल. नक्कीच पहिल्या चेंडूवरती मात्र प्रहार केलाय. चेंडू गेलाय सीमा पार. आलाय पुन्हा एकदा अनुज ब्रँडेड फटका चौकार. 11 चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. पाहूया गोलंदाजी मार्गवरती अभिज्ञ असेल. पहिल्या चेंडूवरती प्रहार केलाय. आता मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू आणि चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. अशा एकूण 2 धावा मिळतात. 2 धावेने संघात धावसंख्येत भर पडले. संघात धावसंख्या झाली ती म्हणजे 31 धावा. पुढचा चेंडू हाय चांगला पंच केलाय. चेंडू जाईल का सीमा पार. परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते म्हणजे मिलिंद आडिवळेकर याच्या माध्यमातून. नक्कीच चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र 11 चेंडू आणि 7 धावांची गरज असेल. अभिज्ञ पुन्हा एकदा अवांतर अवांतरचा मात्र या ठिकाणी खूप सारा वापर केला जातोय सर्व खेळाडूंच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया.
हा पुन्हा एकदा अवांतर लेग स्टिकच्या मात्र बाहेर जाणारा चेंडू. आता मात्र 10 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. पाहूया या षटकामध्ये सामना विजयी केला जाईल का अभिनयच्या माध्यमातून, परंतु चांगलीशी गोलंदाजी मात्र पाहायला मिळते. या चेंडूवरती 1 धाव पळून पूर्ण केले, एका धावेवरती समाधान मानलं जाते. आता मात्र 9 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. 4 धावा मात्र कशा प्रकारे वसूल केल्या जातील ते पाहूया. कुंदन रोईलकरच्या बॅट मधून येणार का 4 धावा, विनिंग शॉट येणार का. 9 चेंडू आणि 4 धावांची गरज. अभिज्ञ नाटेकर काय करतोय पाहूया. पुढचा चेंडू अभिज्ञाचा कुंदनसाठी. कुंदन आक्रमक फलंदाज तयार आहे. या चेंडूवरती मात्र पायावरती चेंडू आदळलाय. अपील मागितली जाते, दाद मागितली जाते, परंतु चेंडू मात्र पॉपिंग क्रीज वरती आदळलाय. त्याच्यानंतर मात्र पायावरती आदळलाय, त्याच्यामुळे पंचांनी मात्र कोणतीही खून दिली नाही. चेंडू जातोय मात्र निर्धाव. चेंडूची सांगता मात्र या ठिकाणी झाले. पुढचा चेंडू 9 चेंडू आणि 4 धावांची गरज. हा चांगला चेंडू होता, चांगला फटका होता, परंतु या चेंडूवरती मात्र किती धाव मिळतील नक्कीच 1 धाव पळून पूर्ण केली जाते. आता मात्र 8 चेंडू आणि 3 धावांची गरज. अनुजच्या बॅट मधून येईल का मोठा प्रहार. सामना मात्र लवकर संपवण्याचा मात्र इरादा स्पष्ट केला जातोय, तो म्हणजे अनुजच्या माध्यमातून. पाहूया, हा मात्र चांगला चेंडू आहे, परंतु या चेंडूवरती मात्र 1 धाव पळून पूर्ण केली जाते. एका धावेवरती मात्र समाधान पुन्हा एकदा मानलं जातंय. आता मात्र 6 चेंडू आणि 2 धावेची गरज. पाहूया कोण ते 6 चेंडू. ओव्हर झाली ना, ओव्हर झाली. एक डॉट आला बॉल मगाशी सांगितलं डॉट आले. 6 चेंडू आणि 2 धावांची गरज असताना पाहूया कोणाच्या बाजूने मात्र गोलंदाजीचा विचार केला जाईल. नक्कीच आयुष आंबेडकर येतोय. आयुष्याला गोलंदाजी मार्क होती. 6 चेंडू आणि 2 धावांची गरज. या चेंडूवरती मात्र प्रहार केलाय, चेंडू जातो सीमा पार, येतोय खणखणीत चौकार. या ठिकाणी मात्र अनुजच्या बॅट मधून मात्र फटका आलाय. हा सामना मात्र विजय झालाय एमडी स्टार संघ. या सामन्यामध्ये झालेला हा सामना तो म्हणजे एमडी स्टार विरुद्ध संजय स्मृती. तरी या सामन्यामध्ये आपल्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच ठरलाय, प्लेयर ऑफ द मॅच ठरलाय तो म्हणजे अनुज आंबेडकर. नक्कीच या चेंडूवरती मात्र आपण चांगल्याशी कामगिरी त्याच्या माध्यमातून अष्टपैलू कामगिरी पाहायला मिळाली अनुज आंबेडकरच्या माध्यमातून. या मॅचचा मॅन ऑफ द मॅच, प्लेयर ऑफ द मॅच सामनावीराचा किताब मिळाला जातोय अनुज आंबेडकर. यानंतर मात्र मायक्रोफोन वरती जोडले जातील योगेशभाई खडपे, शब्दांचा जादूगर म्हणून ज्यांना ओळखलं जातं तेच योगेशभाई खडपे. एक खारवी समाजातील बुलंद आवाज, तसेच आपल्या शब्द रचनाने मात्र सर्वांना वेळ लावले तेच आमचे योगेशभाई खडपे. अरे नाही ते आता दिलंय मी. हा तिकडे चौकार आली या योद्धांची उत्कर्ष प्रीमियर लीग, उत्कर्ष प्रीमियर लीग. कोणाची मॅच आहे आता? थँक्यू डीजे. थोडासा आवाज वाढवा. आमच्या महिला प्रेक्षकांकडून तक्रार आली आहे की आवाज येत नाहीये. धन्यवाद. भक्तराज मळेकर.
मावळतीच्या सूर्याला जाऊन 4-5 तास झाले आहेत आणि अगदी 1-2 तासामध्ये सूर्योदयाकडे आपण जात आहोत. परंतु या सूर्योदयामध्ये एक चमचमती पहाट आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्याच्यासाठी रंगतोय हा सोहळा. त्या स्पर्धेचं नाव आहे UPL उत्कर्ष प्रीमियर लीग, अर्थात UPL पर्व 2 मध्ये मी योगेश खडपे आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक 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 सहृदय स्वागत करीत आहे. मित्रांनो, असं म्हणतात भक्ती आणि शक्ती याचा दुहेरी संगम म्हणजे वारकरी. वारकरी आपल्याला शिकवतात की ज्या शक्तीने आपण भक्ती करत असतो पंढरपूरच्या पांडुरंगाची, अर्थात त्या विठ्ठलाची, अर्थात त्या श्रीकृष्णाची, त्या श्रीकृष्ण प्रती आदरयुक्त भावना व्यक्त करत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन इतिहासाने गौरवलेला असा पूर्णगड गाव आणि मुचकुंद नदीच्या तीरावर वसलेल्या या पूर्णगड गावातील खारवीवाड्यातील श्रीकृष्ण नगरमधील या सुंदर मैदानावरती पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. काय माहोल आहे. अजूनही अंडरआर्म क्रिकेट हे इतक्या उच्च लेवलला का गेले त्याचं एक दैदिप्यमान उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. आपण नेहमी पाहतो नाटक कला असू देत किंवा डान्स कला असू देत, दशावतार असू देत किंवा नमन असू देत, रात्री पहाटे 3-4 वाजेपर्यंत रसिक प्रेक्षक असतात. परंतु क्रिकेटच्या मैदानावरती मात्र ती गर्दी हळूहळू ओसरू लागते, कमी होत जाते. परंतु UPLचं वैशिष्ट्य मात्र वेगळं आहे. UPL मध्ये आता आपण पाहतोय क्रीडा रसिकांची गर्दी वाढत चाललेली आहे. हे भन्नाट आहे, हे वेगळं आहे. हे काहीतरी वेगळं घडण्याची किमया झाली आहे UPLच्या माध्यमातून. म्हणूनच उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी एकदा पुनश्च एकदा आभार, पुनश्च एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अगदी मुंबईवरून माझ्या फॅमिलीकडून सुद्धा फोन आलेत की अतिशय उत्कृष्ट आयोजन आहे, कॉमेंटेटर्सला फक्त दाखवा एवढीच इच्छा आहे. कधीतरी चला सामन्याकडे जायचंय. सायू फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. निर्मिक असोसिएशनच्या वतीने निनाद डोरलेकर. का रे, पहिला बॉल स्लोअर डिलिव्हरी देवाचा सोडून दिला आहे. दुसरा बॉल फटका खेळलाय. ये टोटका लगा टोटका, ये तुक्का लगा तुक्का, बॉल गई सीमा रेषा पार, चौकार. हा बघ आत्ताच्या आमचे कॅमेरामन अर्थात संपूर्ण या स्पर्धेचं प्रक्षेपण करणारे सौरभ दादा मयेकर सांगतायत पाकिस्तानचा शोएब मलिक याची आठवण आली. त्याने अशाच प्रकारे झेल सोडला होता. चौकार वसूल करण्यात यश, परंतु निनाद कमबॅक करतोय. धावसंख्या 4 वरती 3 बॉलचा खेळ संपलाय. पुढचा बॉल सायू साठी. यावेळेला मात्र ऑफ स्टिक लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉलचा इशारा येतोय पंचांकडून. धावसंख्या 5 वरती पोहोचवली जाते. जिंदगी में मुश्किल होता है कि संयम बरतना, ये संयम बरतने की जरूरत है. धावसंख्या 6 वरती पोहोचवली जाते. हा निनादने मात्र तो संयम ठेवला. या ठिकाणी प्रेरणा घेतली निनादने पहिल्या सामन्यामधून, कारण दोन्ही संघ अगदी नजदीकी पराभूत होऊन आलेत आणि आपल्या संघासाठी पुढील फेरीमध्ये जाण्यासाठी हा सामना जिंकणे फार गरजेचं आहे. इन बिटवीन लेग स्टिकच्या बाहेर धावसंख्या वाईडच्या स्वरूपात 7 वरती पोहोचवली जाते. 7 नेक्स्ट डिलिव्हरी. आता मात्र इन कटर बोलू शकतो आपण याला. आत येत होता बॉल. सायू थोडासा वेट अँड वॉचचा गेम खेळतोय. टायमिंग प्रॉपर होत नाहीये सायूकडून. निश्चितच या बॉलला जर एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खेळला असता तर मात्र फटका चांगला झाला असता. यावेळेला पुन्हा एकदा भरकटतोय. पॉवर प्लेच्या ओव्हरचा किती प्रमाणात फायदा घेईल सायू. पुढचा बॉल वाईड बॉल. धावसंख्या 8 वरती पोहोचवली जाते. नेक्स्ट डिलिव्हरी. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. दम नव्हता फटक्यामध्ये, पॉवर नव्हती. बॅट स्विंग ज्या पद्धतीने यायला पाहिजे त्या पद्धतीने मात्र आली नाहीये. षटक संपते. पहिल्या षटकाची समाप्ती होते. न जाने कब कोई तारा टूट जाए, न जाने कब कोई आंसू छूट जाए, इतनी सी जिंदगी मुस्कुरा लीजिए, न जाने कभी कोई किसी का रात में दांत टूट जाए. वो दांत न टूटने की जरूरत है, इसीलिए सब
सभी खिलाड़ियों को दरखास्त करता हूँ की फिल्डिंग करताना सुद्धा स्वतः जरा विचार करून फिल्डिंग करा. धन्यवाद कॅमेरामॅन. आपल्याला दिसतोय UPL च्या माध्यमातून आमचा हा समालोचन कक्ष आपल्या समोर एवढ्या रात्रीमध्ये ब्रेकफास्ट आलाय कांदा पोहेच्या स्वरूपात. काय सुंदर आयोजन आहे. मंडळातर्फे सगळी काही काळजी घेतली जाते, प्रत्येकाची काळजी घेतली जाते, समालोचकांची काळजी घेतली जाते, कॅमेरामनची काळजी घेतली जाते, इथं पंच आहेत पंचांची काळजी घेतली जाते, लाईनमन्सची काळजी घेतली जाते, तितकीच क्षेत्ररक्षकांची काळजी घेतली जाते आणि रसिक प्रेक्षकांची सुद्धा. पुढचा बॉल नित्तू खेळण्यासाठी तयार. सरोज यांच्याकडून गोलंदाजी सुजन यांच्याकडूनचा बॉल. सुजन मागच्या मॅचचा हिरो सुजन शिरगावकर. नाम में ही काफी बड़ा अंतर छिपा हुआ है. सुजन धाव संख्या 1 ने वाढते. 1 रन का वनडी. येस, बॅटला लागून इनसाइड 1 लागून धाव संख्या 1. हो, नेक्स्ट डिलिव्हरी फ्लिपर पॉवरफुल गोलंदाजी. सुजन आणि नीतू रोज एकमेकांच्या विरोधात प्रॅक्टिस करत असतात खडपे स्टेडियम मध्ये. यावेळेला मात्र फटका, चांगला फटका सुरेख आहे. एकच कॉल मॅटर सॉल्व. नीतू यांच्याकडून येतोय दणदणीत खणखणीत जबरदस्त दमदार चमकदार चौकार. यस दिये जय लाव. नेक्स्ट डिलिव्हरी धाव संख्या 13 वरती. नीतू खेळण्यासाठी तयार. हो, आता मात्र आउटर रेट घेऊन नीतू परतावा लागेल कारण बॉल जातोय सीमारेषा बाहेर, परंतु फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का मिळतोय सुधीरभाई प्रतिष्ठानला. पिन ड्रॉप सायलेन्स कारण सुधीरभाई प्रतिष्ठान नावामध्ये सुधीर हरचकर यांना विनम्र अभिवादन. ज्या कलाकाराने या गावचं नाव रोशन केलं, श्रीकृष्णनगरचं नाव रोशन केलं, मराठी बाणा या कलेच्या माध्यमातून ज्यांनी आपल्या या गावाचं नाव 7 समुद्रापलीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. फलंदाज नाव. एक्स्ट्रा प्लेयर आलाय का प्लीज? पेनल्टी बसेल. सुधीरभाई पेनल्टी बसेल. एक्स्ट्रा प्लेयर कुठे आहे? हे सेकंड वॉर्निंग आहे सर्व टीम साठी. थर्ड टीम जी कोण भेटेल त्यांना मी पेनल्टी देणार. आमचे स्कोरर सांगतायत. संस्कार फलंदाजी करण्यासाठी तयार. संस्कार पुढचा बॉल. पहिला बॉल यावेळेला ऑफ ब्रेक संस्कार कडून येतोय. 1D डिक्लेरेशनच्या स्वरूपामध्ये. एक धाव मिळते. एका धावेने धाव संख्या वाढते संघाची 14 वरती 14 वरती. दुसऱ्या षटकामध्ये 14 अशी धावसंख्या. सायू नॉन स्ट्राईक एंडला आहे ज्याच्यावरती सारी मदार आहे. संस्कार यांच्यासाठी सुद्धा परत एकदा अँगल क्रिएट केलाय. संस्कारने त्याला मात्र स्लाइस केला एका धावेसाठी. जन्म सगळ्यांचा जिंकण्यासाठीच झालेला असतो, परंतु कसं जिंकायचं हे ज्याच्या त्याने ठरवलं पाहिजे. निर्मित असोसिएटने ते ठरवलंय का किंवा सुधीरभाई प्रतिष्ठानने ते ठरवलंय का येणारा काळ ठरवणार आहे. 2 षटकामध्ये धावसंख्या सावध सुरुवात 18. एक गडी बाद 18. सायूवरती येणार का प्रेशर? तोपर्यंत ऐकू म्युझिक. नवीन गोलंदाज यतीश बिर्जे अर्थात हा गावडे आंबेरे गावचा विश्वेश्वर संघाचा ओरमचा चमचमता हिरा. अंडरआर्म मध्ये ज्याने मगाशी दमखम दाखवला तोच यतीश बिर्जे. गोलंदाजी करण्यासाठी मुश्किल के दौर में हौसलों के चल पड़ो, हार के अहंकार में भी दीप बनकर चल पड़ो. ये दीप बनने का काम कर रहे हैं यहाँ पे सायू, वन ऑफ द ग्रेटेस्ट बैटर इन हिस्ट्री ऑफ अंडरआर्म क्रिकेट. येतो चौकार. 4 धावांनी धाव संख्या वाढवली जाते 22 वरती. सायू अडुरेकर नावामध्येच भरपूर काय आहे. न थके है कभी पैर न कभी हिम्मत हारी है सायू की.
हौसला है जिंदगी में कुछ कर दिखाने का, इसीलिए अभी भी सफर जारी है. सायू अडुरेकर मॅन फ्रॉम तुलसुंदे. नेक्स्ट डिलिव्हरी. ओहो हो हो, हा ब्रँडेड शॉट आहे. सायूचा विंटेज शॉट आहे, परंतु यावेळेला मात्र हुकवलंय. थोडासा लेग कटर टाकलाय. एक धाव मात्र रोखू शकले नाहीत. 1Dच्या स्वरूपात, बाईटच्या स्वरूपात थोडासा शफल डाऊन झाले. सायू इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न. एका धावेने धावसंख्या 23 वरती. तिसऱ्या षटकामध्ये धावा मात्र थोड्याशा कमी दिसत आहेत. फुल टॉस, परंतु दाखवायला पाहिजे होता क्रिकेटचा क्लास. बॅटला लागत नाहीये बॉल. कधी कधी वेळ इतकी चांगली नसते, म्हणून मैदानातील वेळ आणि मैदानातील खेळ आणि जीवनातील वेळ कधी बदलेल सांगता येत नाही. वाईड बॉल, त्यासाठीच राहावं लागतं सतर्क, सजग, सावध. नो बॉलने धावसंख्या 24 वरती पोहोचवली जाते. पुन्हा एकदा ऑफस्टिंगच्या बाहेर वाईड बॉल. धावसंख्या वाढते 26 वरती. हे चुकतोय. याच्या अगोदर 1 रन की 2 रन. नो बॉल आणि 22 एकच धाव आहे. हा ओके, धावसंख्या 25 आहे. 26. ओके, अजून एक धाव आत्ताची 26. एक विकेट 26. 4 बॉल झाले. 5वा बॉल टाकेल तिसऱ्या षटकातील यतीश. पुन्हा एकदा यावेळेला मात्र ऑफसाईडच्या बाजूला शॉट येतोय. वन ऑफ द बेस्ट शॉट इन दिस इव्हिनिंग. चौकार. आता मात्र स्ट्रेट टू द फिल्डर. सायू यांच्याकडून एक धाव यायला पाहिजे होती, कारण स्ट्राईक एंडला सायू येणे गरजेचं आहे. 3 षटक 30 धावा. सुधीरभाई प्रतिष्ठान थोडेशा नाजूक पोझिशन मध्ये. निर्मिक असोसिएट्स मगाचा सामना अगदी अटीतटीचा झाला, त्यामध्ये पराभूत झाले. सुधीरभाई प्रतिष्ठान थोडीशे सायूवरती डिपेंड आहे. 1 मॅन आर्मी करावी लागते. तुम्हाला एखादी मॅच 1 मॅन आर्मी जिंकून देऊ शकतो. मला आठवण आली आहे 90च्या इंडियन संघाची. तेव्हा मात्र आपण पाहतो नेहमी सचिन बाद झाला की टीव्ही बंद व्हायची, कारण तेव्हा 1 मॅन आर्मी होती. त्या पद्धतीची टीम या ठिकाणी बांधताना दिसतोय तो सायूचा संघ. सुधीरभाई प्रतिष्ठान कधी चूक झाली आहे का? ऑक्शन मध्ये चूक झाली आहे का? आपण जर नॅशनल लेवलच्या क्रिकेटचा जर विचार केला तर आज IPL मध्ये असं बोललं जाते की चेन्नई क्रिकेट संघ थोडासा बॅकफूट राहिलाय. हा फायटर का? फायटर संघाच्या वतीने. अरे काय यार, गोलंदाज नाव गोलंदाज. संकल्प कोलकांड. फायटर संघ म्हणजे मगापासून 3 वेळा निर्मिक घेतला. आता कळतंय आपल्याला फायटर खेळतोय. चला, नवीन फलंदाज जातोय मैदानामध्ये. धावसंख्या 30 वरती 2. नवीन फलंदाज आणि हा मात्र खणखणी ड्राईव्ह. फलंदाज मात्र बाद होतोय, कारण एक स्ट्राईक करणे गरजेचं होतं. सायूला स्ट्राईक ऑन करणे गरजेचं होतं. त्यासाठी सॅक्रिफाईस करावी लागली तरी चालेल, पण विकेटचं होतंय पतन. साकीब फलंदाज बाद होतोय. फलंदाज तिसरा होतोय बाद. धावसंख्या 30 वरती 3. नॉन स्ट्राईक एंडला पार्थ आहे. पार्थ स्ट्राईकला आहे. सायू पुढचे बॉल खेळण्यासाठी तयार. सायू यांच्याकडून येतोय फटका. सुरेख येतोय सीमा रेषा पार. चौकार. या चौकाराने धावसंख्या वाढवली जाते 34. 3 विकेटचे नुकसान पे 34 रन्स. नेक्स्ट डिलिव्हरी. पुन्हा एकदा फ्लाईट दिलाय या बॉलला. अरे या बॉल मध्ये मिस फील्डिंग. जाया फटके. बॉल निघाले, मास्टर निघाले. सीमा पार. चौकार. धावसंख्या 38 वरती पोहोचवली जाते. 2 चेंडू शिल्लक. 45 पर्यंत जाईल का सायू? नेक्स्ट डिलिव्हरी. पुन्हा एकदा शॉट चांगला आहे. स्ट्रेट टू द फिल्डर. धाव काय मिळत नाहीये. 4थ्या षटकामध्ये गोलंदाज संकल्प कोलकांड यावेळेला मात्र कंट्रोल गोलंदाजी करतोय. नेक्स्ट डिलिव्हरी. सायू यांच्यासाठी फटका चांगला येतोय. सीमा रेषा पार. चौकार. 1 मॅन आर्मी म्हणतोय सायू यांच्याकडून मात्र चांगली खेळी होते. फलंदाज 24 वरती खेळतोय सायू. 4 षटकामध्ये धावसंख्या बनवली आहे 42.
43 टू विन. 43 धावांची आवश्यकता आहे. इतके चांगली गोलंदाजी आहे का सुधीर भाई प्रतिष्ठानकडे? फायटर्स टीम फायटर यांना मात्र चान्स आहे. हॅलो एमडी स्टार तुसुंदे आणि निर्मिक असोसिएट्स नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करा. एमडी स्टार तुसुंदे निर्मिक असोसिएट्स ताबडतोब नाणेफेकीसाठी या. चर्चा उत्कर्षाचा आता वाढला दर्जा खेळायला आले हेमंत संघ चाहत झाले बघण्यात रंग काढून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेटची थँक्यू व्हेरी मच डीजे. जरा माईकचा आवाज करा ना, थोडासा कमी आहे इकडचा कॉमेंट्रीचा. त्याचा आवाज मोठा आहे, कॉमेंट्रीचा आवाज कमी येतोय. धन्यवाद. हार्दिक स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा. 44 धावांचं टार्गेट 43 धावांचं टार्गेट आहे. ते फायटर्स टीम फायटर्स नदीम पांढरे यांचा संघ मगाशी विजयी झालाय, त्यामुळे दुसऱ्या विजयासाठी तयार आहे का? मयुरेश वरवटकर हे ओरिजिनल आयकॉन होते, परंतु काही कारणास्तव ते उपलब्ध राहू शकले नाही. परंतु निनाद काय काम करतोय, निनाद खेळण्यासाठी तयार आहे. सायू राईट आर्म राऊंड विकेट मारो, कारण पहिलाच बॉल स्ट्रेट टू द गलती ना मुन्ना ना, चुकीला माफी नाही. जातोय चौकार, साकिब कडून होते भूल. थोडीशी गेंदने भी हवा का रुख बदला. यावेळेला बॉल मात्र स्ट्रेट जातोय. चौकार, एक चौकार, धावसंख्या 4. दुसऱ्या षटकामध्ये शूट पद्धतीची गोलंदाजी सायू. एक तर धावा कमी आहेत आपल्याकडे, त्यामुळे बँक कॅचच्या खात्यामध्ये कमी आपल्याकडे स्कोर आहे, त्यामुळे थोडीशी कंजूसीगिरी करावी लागेल गोलंदाजांना. धावसंख्या पुढची 4. नेक्स्ट बॉल. ड्राईव्ह चांगला आहे, परंतु 1D साठी एक धावेसाठी ऑफ ड्राईव्ह पाहायला मिळाला आपल्याला निनाद यांच्याकडून. निनाद टेक्निकली साऊंड बॅटर आहे बघा, स्टान्स किती सुंदर आहे बघा. अंडर आर्म क्रिकेट साठी फुलटॉस, परत एकदा फुलटॉसला पॉवर जनरेट करण्यात अपयशी ठरलाय निनाद. हारने वाले असफल होने पर मैदान छोड़ देते हैं, जीतने वाला विजेता तब तक असफल होता है जब तक वो जीत ना सके, तो जीतने तक असफल होते रहो. टीम सुधीर भाई प्रतिष्ठानला मात्र ते काम करून दाखवावं लागेल. त्यासाठी मात्र वाईट बॉल ऑफ स्टिकच्या बाहेर भरकटलाय. पंजाब टू हरियाणा अशी गोलंदाजी. वाईट बॉलने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 6-6. पुढचा बॉल सायू यांचा. पुन्हा एकदा स्ट्रेट टू द फिल्डर, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. मिड ऑफच्या दिशेने षटक संपलं जाते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्यात 6. मॅच मध्ये येते रंगत, कारण आता मात्र 18 बॉल आणि 37 धावांची आवश्यकता. म्हणूनच म्हणतात क्रिकेट इज अ गेम ऑफ द चान्स. एक चान्स मिळणे गरजेचं आहे. क्रिकेट इज अ गेम ऑफ द अनसर्टनिटी. क्रिकेट खेळ अनिश्चितताओं का खेल है, यहाँ पे प्रेडिक्शन फेल है.
धन्यवाद डीजे यतीश बिर्जे फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. 18 बॉल 37 धावा. मॅच इज ऑन आहे. परत एकदा आपण पाहतोय एक्सपिरियन्स प्लेयर यावेळेला सल्ला मसलत करतात. जसं की मगाशी पण मी म्हटलं होतं की सुबह सुबह की माँ के हाथों की अच्छी चाय और बड़े लोगों की राय बहुत ही जरूरी होती है, या तो क्रिकेट के मैदान में हो या लाइफ में हो. इसीलिए समालोचन कक्षामध्ये सुद्धा चहा पाठवली तर फार गरजेचं होईल. गोलंदाज एक्स्ट्रा प्लेयर तुमचा कुठे आहे? एक्स्ट्रा प्लेयर पेनल्टी लावू का आता? हा का तू तिकडे का बसलाय? काय फालतूगिरी आहे? अरे काय होतं मग इकडे लेट होतं. काय बॉलरचं नाव सांग. संस्कार गोलंदाजी करण्यासाठी तयार. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर रनआउट विकेट महत्वाची. नीतूने ते काम केले. हे लकी चार्म आहे नीतू. कधी कधी म्हणतात ना वाईड बॉलला विकेट मिळू शकते. नेव्हर रन ऑन अ मिसफील्ड. सुनील गावस्कर सर हे नेहमी सांगतात आपल्या कॉमेंट्री मध्ये. समालोचन ऐका सनी सरांचं. नेहमी सांगतात नेव्हर रन ऑन अ मिसफील्ड. अनेक वेळा सचिन तेंडुलकर रनआउट झालाय अशा पद्धतीने. यावेळेला निनाद डोरलेकर परतावं लागेल. पहिला धक्का एक गुलीगत धक्का दिलाय. बुक्कीत गोळी दिलाय. पहिला धक्का 7 गडी 7 1 विकेटच्या नुकसानवर. नवीन फलंदाज सुजन. आता मात्र इक्वेशन आहे 17 बॉल 18 बॉल आणि 36 धावा. 18 चेंडू 36 धावा. तसं म्हटलं तर इझी इक्वेशन आहे, परंतु मॅच मध्ये काही होऊ शकते. संस्कारला गोलंदाजी करावी लागेल. सुजनसाठी पुढचा बॉल. यावेळेला सुजन ऑफ स्ट्राईकचा चांगला फलंदाज आहे. त्याच्याकडे ती पॉवर पण आहे, त्याच्याकडे ते टेक्निक सुद्धा आहे. तो अशा पद्धतीने स्लाइस करतो जसं आपण आता पाहिलं. परत एकदा त्याच पद्धतीचा त्याच्या स्ट्रॉंग पॉइंट वरतीच अटॅक केलाय. कधी कधी गोलंदाज हे सुद्धा अस्त्र वापरतं. बॅटरच्या स्ट्रॉंग पॉइंटचाच फायदा उठवावा आणि त्या स्ट्रॉंग पॉइंट वरती अटॅक करावा. 2 धावा मिळतात एक हो व्हेरिएशन पाहायला मिळालं. स्लोअर डिलिव्हरी पहिल्यांदा सफल झाला होता सुजन, परंतु नंतर मात्र शेवटच्या क्षणाला बॅट टाकली आणि फक्त त्याला दिशा दिली ऑन ड्राईव्हच्या पद्धतीने. 1 धाव. धावसंख्या 10 वरती. आता इक्वेशन आहे 15 बॉल 33 धावा. 15 चेंडू 33 धावा. या बॉल वरती डिपेंड आहे, परंतु हा बॉल सुद्धा एका धावेसाठी जातोय. 3 धावा वाचल्या. एका धावेसाठी जातोय. धावसंख्या अजूनही 11-1 1-1-1-1. नेल्सन फिगर वाईड बॉल. ये क्या किया? वाईड बॉल ने धावसंख्या 12 1 गड्यांच्या मोबदल्यात. 14 बॉल 31 धावा. मॅच ऑन झालीये. 14 बॉल 31 धावा. अंपायरचा डिसिजन पेंडिंग आहे. हा फलंदाज बाद दिसला होता दांडी गोळी, परंतु स्लाइड ऑफ द सेकंड मध्ये जर बॉल गेला तर फलंदाज बाद झालाय. दांडी झाली आहे गोल. गोलंदाजाची हवा मात्र पॉवरफुल या ठिकाणी. संस्कार पावसकर. नवीन फलंदाज जातोय संकल्प करावा लागेल विजयाचा, कारण समोर आहे यतीश बिर्जे. इक्वेशन बदललंय. आता मात्र डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये दिसतोय सुधीर भाई प्रतिष्ठान. 13 बॉल 31 धावा. संस्कारचा हा बॉल फार महत्वाचा असेल. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पार्थ यांच्याकडून पाहायला मिळते आपल्याला. चौकार नाही, ही मॅच वाचवली आहे का? या षटकामध्ये निघाल्या फक्त 6 धावा. काय षटकं टाकली आहेत सायू आणि संस्कार यांनी. 12 वरती 2. धन्यवाद डीजे यतीश बिर्जे. फलंदाजी करण्यासाठी तयार. गोलंदाज आहे नीतू. राइट आर्म राउंड विकेट मारा करेल. 12 चेंडू आणि 31 धावांची आवश्यकता. तेरे गिरने में तेरी हार नहीं. काय बॉल टाकलाय.
चुकवलाय हुकवलाय लॉलीपॉप, तेरे गिरने में तेरी हार नहीं, तू ईसा नहीं कोई अवतार नहीं, चल उड़ गिर दौड़ और भाग। यहाँ पे नो बॉल पे खतरा हो सकता है और वही खतरा पैदा किया यतीश ने, कारण हा बॉल पाठवला एक धावेसाठी। धावसंख्या 2 ने वाढेल, धावसंख्या होते 14 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स। या नो बॉलने सिच्युएशन बदलले, आता इक्वेशन बदललंय, समीकरण बदललंय। 11 बॉल 29 धावांची आवश्यकता। यतीश बिर्जे या फलंदाजामध्ये दम कम है, जिंदगी संक्षिप्त है क्योंकि इस जिंदगी का कोई सार नहीं है। यतीश बिर्जे कडून येतोय हा चौकार, कारण बॉलने घेतले बाउंड्रीची भेट आणि पुण्याचा बाप्पा दगडी शेठ तुला सलाम, यतीश बिर्जेला सलाम। वॉट अ शॉट यतीश बिर्जे, आत येणाऱ्या बॉलला त्याने इनसाइड आउट फटका केला। 18 धावसंख्या, नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा त्याच पद्धतीने, यावेळेला मात्र कमबॅक करतोय नित्यानंद अर्थात नीतू। धावसंख्या 18, 2 गड्यांच्या मोबदल्यात 25 धावांची आवश्यकता। 9 बॉल 25 धावा, मॅच दोन्ही बाजूकडे जाऊ शकते। पुन्हा एकदा त्याच पद्धतीने, यावेळेला मात्र प्रॉपर टेक्निक, इंटेलिजंट क्रिकेट, ब्रेनचा वापर केला जातोय नीतू यांच्याकडून। ऑफ ब्रेक टाकतोय, लेग स्टिकच्या बाहेरून आतमध्ये आणतोय। पुन्हा एकदा हा बॉल मात्र वाईड बॉल जाईल। आता मात्र 8 बॉल 23 धावा, 8 बॉल 23 धावा। या 2 बॉल वरती फार महत्वाचे, इम्पॉर्टंट, या 2 चेंडूवरती काय होईल? नीतू गोलंदाजी करण्यासाठी तयार। आणि हा मात्र फलंदाज बाद होतोय की मॅच बाद होते? सुधीर भाई प्रतिष्ठानी जोडतात, नीतू काय म्हणतो लकी चार्म ते आता दाखवून देतोय। चर्चा धन्यवाद डीजे, काय मॅच रंगली आहे। 43 धावा बनवल्या होत्या सुधीर भाई प्रतिष्ठाने। आपण पाहिलं 50 धावा चेस झाल्या, 54 धावा अगदी चेस झाल्या। 43 जेव्हा झाल्या तेव्हा असं वाटलं होतं एकतर बॉलिंग याच्या कमजोर आहे, सायूवरती डिपेंड आहे ही टीम, परंतु सायू संस्कार आणि नंतर नीतू डिसिप्लिन दिसतोय त्यांच्यामध्ये। आता मात्र इक्वेशन 7 बॉल 23 धावा आणि दांडी गोल, दांडी गोल, दांडी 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 विकेट खेळूया क्रिकेट। थँक्यू डीजे, व्हॉट अ परफॉर्मन्स नीतू। दानिश म्हणून एक प्लेयर आहे राजापूर संघाचा, तुमच्या माहितीसाठी सर्वांना माहिती सुद्धा असेल, त्याला मी नेहमी अल्लाह का बंदा बोलता हूं। या नीतू हरजकर साठी सुद्धा माझ्याकडून तेच वाक्य येतात की हा लकी चार्म आहे। बरेच वेळेला असं विचारलं जातं की नीतू हरजकर तुमच्या संघात का पाहिजे, तर हा लकी चार्म आहे। अगदी अगदी खारवी भाषेमध्ये बोलायचं तर भाईंगा है भाई, भाईंगा। ये लकी चार्म ने ये टीम को बदल दिया है। नीतू हरजकर जज्बात है जीतने का, मुश्किलों से भाग जाना आसान है, हर पल जिंदगी का इम्तिहान है, डरने वालों को कुछ नहीं मिलता यार, कुछ जिंदगी में लड़ने वालों के कदमों में जहान है, वही दिखाता हुआ नीतू हरजकर। 6 बॉल आणि 23 धावांची आवश्यकता। शमित डोरलेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार। शमित पहिला बॉल शमित यांच्याकडून, फलंदाज संकल्प शमित डोरलेकर यांच्याकडून। संकल्प आणि संकल्प सुयश नॉन स्ट्राइक एंडला। सुयश 5 बॉल 23 धावा। ओ व्हॉट अ फिल्डिंग, व्हॉट अ फिल्डिंग। एक धाव महत्वाची आहे, एक धाव महत्वाची आहे। फिल्डर कोण आहे? राकेश हरजकर फिल्डर आहे बघा। होल्ड इज गोल्ड, मैत्रीचा हा गेल्या वर्षीचा उपविजेता खेळाडू या वेळेला सुधीर भाई प्रतिष्ठान मधून खेळतोय। शमित डोरलेकर मात्र आपली हवा निर्माण करतोय। 3 बॉल डॉट काढतोय, 3 बॉल आणि 23 धावा। रन रेट मेंटेन ठेवलंय बघा, आज तुम्हाला रन रेटची गरज आहे। मगाशी सुद्धा दाखवलंय एमडी स्टार तुळसुंदेने रन रेट इतकं हाय करून ठेवलंय स्वतःच, त्यामुळे ही मॅच 23 धावा अजून याव्यात, 22 धावा, 3 बॉल 22 धावा। आज मॅच मध्ये, आज टुर्नामेंट मध्ये रन रेटला फार महत्व येणार आहे। ही चौकार, ही येते चौकार, धावसंख्या 4 ने वाढते, धावसंख्या होते 25। 18 धावांची आवश्यकता, 2 बॉल 18 धावा। हे रन रेट महत्वपूर्ण राहील, त्यामध्ये 1 धाव येते। 17 धावांची आवश्यकता, किती धावांनी विजय मिळवला याच्यावरती सुद्धा रन रेट डिपेंड होणार आहे। सुधीर भाई प्रतिष्ठान मात्र विजयाच्या पुढे समीप झालाय, कारण पहिल्या मॅच मध्ये संजय स्मृती जिंकली होती।
सुधीर भाई प्रतिष्ठान हरली होती. आता संजय स्मृती दुसरी मॅच हरली आहे आणि मगाशी फायटर टीम जिंकली होती. एमडी स्टार हरली होती. आता फायटर टीम पराभवाच्या छायेत आहे आणि एमडी स्टार सुद्धा जिंकली आहे. त्यामुळे प्रत्येक संघ पॉइंट नुसार सलग समान स्थितीत आलेले आहेत. धाव संख्या पुढच्या पोझिशन वरती 1 धाव मिळते. षटक संपलं जाते. 4 षटक 27 धावा 16 धावांनी विजयी मिळवतोय सुधीर भाई प्रतिष्ठान. कॉंग्रॅच्युलेशन बॉयज. 14 धावांनी विजय मिळवतोय. 29 धावा झाल्या. 14 धावांनी विजय मिळवलाय सुधीर भाई प्रतिष्ठानने. एक सामना जिंकलाय. 1 मॅच विन. काय मॅच मध्ये काय टुर्नामेंटला मजा आहे. कारण 6च्या 6 संघ क्वालिफाय होऊ शकतात पण होणार आहे फक्त 2 संघ. मैदानी राजे क्रिकेट जगावे. मैदानी राजे क्रिकेट जगावे. खेळू आधार मारून चौकार आधी या योद्धांची आली मानद सायू ऑलराऊंड परफॉर्मन्स सायू आडिवरेकर मॅन ऑफ द मॅच चा पुरस्कार. चला बॉस ऑफ द टॉस मध्ये या. सायू आडिवरेकर बॉस ऑफ द टॉस का बॉस मध्ये या आणि आपला मॅन ऑफ द मॅच चा पुरस्कार जिंका. एकदाच काढून घेणे 15 बोलायचे बोलू ना 15 आपण काढू सांग प्लेयरला. आपण घ्या ते वेळ लावला 15 तिथे काढू सांग. 15 जणांनी बोलव इकडे. ए मंग्या काय येणार रे. योग्य जेवला तो. चला नेक्स्ट मॅच कडे वळूया आपण. लकी ड्रॉ मधील पुढील पारितोषिक आहे इयरफोन 10 इयरफोन. कृपया लहान मुलांनी कोणतं यायचं किंवा प्रेक्षकांमधून खेळाडूंमधून कोणी आलं तरी चालेल. घे 10 आणि बाजूला डायरेक्ट लाईव्ह दाखवा म्हणजे जरा लाईव्ह दाखवा इकडचं लाईव्ह दाखवा. हा 10 काढ रे रवी. 10 काढ डायरेक्ट. 2 झाले 3 झाले. 10 आहेत ना एकदमच घेतोय. 5 झाले. मैदानी राजे क्रिकेट जगावे. मैदानी राजे क्रिकेट जगावे. खेळू आधार मारून चौकार आधी. चला मॅच कडे जाऊया. निर्मिक असोसिएट्स आपण नाणेफेक जिंकली आहे. डिसिजन फिल्डिंग घेतली तुम्ही त्यामुळे लावून घ्यायचंय लगेच. निर्मिक असोसिएट्स आपण क्षेत्ररक्षण सजवायचंय. हॅलो डिस्टरचं क्षेत्ररक्षण आहे काय. फोन साठी पहिलं पावती क्रमांक 2031 पूर्णगड. एमडी स्टारने जिंकले का. एक
दुसरा आहे सावी रोशन पावरी, सावी रोशन पावरी. तिसरा आहे गुरु म्युझिकल ग्रुप पूर्णगड. ह्याच्यावर कोण घेतला की लिहू. चौथा आहे सुयश कृष्णा आंबेडकर. MD स्टार तोसुंदे नाणेफेक जिंकले, क्षेत्ररक्षण स्वीकारले. चला लावून घ्या क्षेत्ररक्षण. हे 10. संग्राम खोपडे MDL प्रयाग. श्रद्धा मनोहर हरजकर गावडे आंबेरे. दक्ष गौरव कांबळे 9819984284. सतीश आंबेडकर. काय कौसर. सनम हरजकर. कृष्णाई. प्रियांश तू हरजकर. रावी मंदार शिरगावकर. मॅच मॅच ऑन करा. चला थँक्यू व्हेरी मच मंगेश सर. जाऊया मैदानाकडे. मॅचच्या आताच्या स्थितीकडे जायचंय तर नेक्स्ट मॅच चालू होते. MD स्टार तोसुंदे वर्सेस निर्मिक असोसिएट्स. निर्मिक असोसिएट्स आपला दुसरा सामना खेळ. MD स्टार यावेळेला तिसरा सामना खेळ. प्रत्येक संघाला 5 सामने खेळायचे, त्यामुळे अजून 9 मॅचेस आहेत. 4 तास आपल्याकडे बाज शिल्लक लागतील 9 मॅचेसला. विचार करा. थँक्यू डीजे. लगेचच मॅचला चालू करा, वेळ घालू नका. जाऊया मॅच कडे. आणि या ठिकाणी मात्र निर्मिक असोसिएट्स कडून बढती मिळाली सुरत्न शिरगावकरला. मगाच्या सामन्याचा हिरो होता सुरत्न शिरगावकर. काय खेळी केली होती त्याने. 16 बॉल आणि 33 धावांची खेळी. शुभम आडवेरकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. पहिला पॉवर प्लेचा ओव्हर चालू होतोय. चला लेट्स प्ले. पहिला बॉल ऑफस्टिकच्या बाहेर थोडासा आतमध्ये येणारा. सुरतने पाहिला. वाईड बॉलचा इशारा येतोय अंपायर कडून. धावसंख्या खातं खोललं जातंय. श्री गणेश केला जातोय. प्रारंभ केला जातोय. शुभारंभ केला जातोय. धावसंख्या 1. नेक्स्ट बॉल परत एकदा भरकटलाय. शुभम थोडीशी ग्रीप कंट्रोल मध्ये नाहीये. इन कंट्रोल गोलंदाजी पाहिजे, त्यासाठी तुमचा ग्रीप पाहिजे. महत्वाचा ग्रीप आहे. बॉल जेव्हा हातातून सुटतो त्या ऍक्शनला तेव्हा तो ग्रीप मधून निसटतो बघा, त्यामुळेच वाईड मिळतो. धावसंख्या 2 वरती पोहोचवली जाते. परत एकदा सेम नो बॉल नो बॉल नो बॉल नो बॉलने धावसंख्या वाढवली जाते 3 वरती. सुरत्न यांच्यासाठी मात्र हवा का झोका यहाँ से वहां से जा रहा है. शुभम बरकटतोय. एकदा ऑफ स्टिकच्या बाजूने एकदा लेग स्टिकच्या बाजूने गोलंदाजी करतोय. ट्रॅकवर आणावी लागेल. इनटू द पिच बॉलिंग करावी लागेल. पॉपिंग क्रीज पाहणे गरजेचं आहे त्यासाठीच. नेक्स्ट डिलिव्हरी. आता मात्र तो खोदून काढलाय. तो बरोबर
मिडल स्टंप कव्हर अप करणे फार गरजेचं आहे फलंदाजाने आणि ते मात्र काम करतोय फलंदाज सुरत्न. नेक्स्ट डिलिव्हरी लेग स्टिकच्या बाहेर, धावा अवांतरच्याच येत आहेत. एमडी स्टारचा ती एक वीक पॉइंट राहिलाय, अर्थात शुभमचा तो मोठा वीक पॉइंट राहिलाय की अवांतरवरती कंट्रोल नाहीये, डिसिप्लिन नाहीये कोणती. तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल किंवा गोलंदाजीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर डिसिप्लिन पाहिजे, शिस्त पाहिजे. हो व्हॉट अ डिलिव्हरी, काय चांगली डिलिव्हरी होती. यावेळेला मात्र थोडासा बीट झालाय सुरतनं. विकेट जाता जाता राहिली आहे, धाव काय मिळत नाहीये. सुरक्षित फलंदाज मैदानामध्ये सल्ला मसलत होते. पुन्हा एकदा सरोज लोकरे आणि शुभम मध्ये थोडीशी स्ट्रॅटेजी घडवली जाते. थांबा ना डीजे, कधी पण काय वाजव, कधी पण काय वाजवतो. नेक्स्ट डिलिव्हरी शुभम, वाईड बॉल ऑफ स्टिक, नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या 1 ने वाढते 5 वरती, बिनबाद 5. सुरत्नला थांबावं लागेल, मैदानात थांबावं लागेल. 5 धावा तर अशाच आल्यात शुभम यांच्याकडून. ओ यावेळेला फटका चांगलाय, इन बिटवीन द फील्डर्स, फरार जातोय चेंडू सीमारेषा पार. धावसंख्या 9 वरती. सुरतनं चांगली सुरुवात करतोय. या फलंदाजामध्ये धमकम आहे. सीमारेषा पार बॅटिंग मध्ये दणखम दाखवतोय. थँक्यू डीजे. धावसंख्या 13 वरती पोहोचवली जाते. प्रहार केला जातोय, आक्रमण केलं जातंय, अटॅक केला जातोय सुरत्नकडून. आजची रात्र सुरत्नने गाजवली. 2 बॉल शिल्लक या षटकातील. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. 13 धावसंख्या. निर्मिक असोसिएट्सचा हा हिरो यावेळेला पुन्हा एकदा बॉल घेतले. बाउंड्रीची भेट परत एकदा आणि काय सुरेख फलंदाजीचं प्रदर्शन. सीमारेषेच्या बाहेर पाठवतोय, दमदार कामगिरी करतोय सुरत्न शिरगावकर. सलग 3 चौकार. 5 चेंडूचा खेळ संपलाय. 17 आव्हान संपवलंय शुभमच्या गोलंदाजीतलं. 17 पे खतरा या तुसुंदेचा युवा स्टार सुरत्न शिरगावकर प्रहार करतोय गावडे अंबेरेच्या सुपरस्टार वरती. पुढचा बॉल परत एकदा. काय टेक्निकली करेक्ट फलंदाजी आहे बघा. हा बॉल मात्र ट्रॅव्हल होतोय परत एकदा येतोय मैदानामध्ये. धाव काही मिळत नाहीये. 1 धाव मिळवू शकली असती एवढ्या वेळामध्ये सुरत्नसाठी. सुयोग खडपे आणि चिन्मय आंबेडकर यांच्याकडून 100 रुपयांचा प्राइज येते. बक्षिसांची सुरुवात झाली आहे. जसजशी रात्र वाढेल परवाच्या रात्रीमध्ये बक्षिसांची खैरात होईल. सुरत्नसाठी येणे फार गरजेचं होतं, कारण नवोदित खेळाडूंना तुम्ही अशा पद्धतीने थोडीशी प्रेरणा द्या. हे 100 रुपये लाख मोलांचे असतील सुरत्नसाठी. काय फलंदाजी मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा त्याच्याकडे एक टेम्परमेंट आहे बॅटिंग करण्याचं. ते टेम्परमेंट दिसतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 17 वरती बनणार का खतरा, आणि हा खतरा बनवण्यासाठी कोणता गोलंदाज वापर केला जातोय. अनुज आंबेडकर कडे परत एकदा तुसुंदेच्या स्टार कडे पाहिलं जातंय. अनुज आंबेडकर गोलंदाजी करेल. फलंदाजीसाठी तयार आहे अक्षय. हो अनुज वरती केला प्रहार. बॉल पाठवले सीमारेषे बाहेर. चौकार. परों को खोल, जमाना उड़ान देखता है. परों को खोल, जमाना उड़ान देखता है. जमीन पे क्या बैठा है, आसमान देखता है. वाइड बॉल लेग स्टिकच्या बाहेर. वाइड बॉल पुन्हा एकदा. प्रेशर दबाव. या दबाव मध्ये कोई निखरता है, कोई बिखरता है. जो निखरता है वही हीरा बनके चमक के उठता है. अनुज पुढचा बॉल पुन्हा एकदा फुल टॉस दाखवलाय. क्रिकेटचा टॉस अक्षय कडून येत आहे. खणखणीत सीमारेषे बाहेर. चौकार. फलंदाजीचं प्रदर्शन होतंय दुसऱ्या षटकामध्ये. प्रहारवर प्रहार, हल्ल्यावर हल्ला केला जातोय. 27 अशी धाव संख्या है. अंधेरा बहुत, अब सूरज निकलना चाहिए. जैसे भी हो ये मौसम बदलना चाहिए. एमडी स्टार
वाईड बॉल वाईड बॉल वाईड बॉल नो बॉल. अंपायरचा इशारा येतोय. नो बॉल. नो बॉल. वंडी. एक धाव फक्त मिळते. धाव संख्या होते 2 नाही 1च. वंडी आणि नो बॉल. सर वंडी नो बॉल आणि वंडी 2 धाव आहेत का? हा 2. मगाचे 2 आताचे 2. 4 धावा वाढतायत. 31 अशी धाव संख्या. बाई काय हा प्रकार. अनुज गोलंदाजीचा भार अनुज वरती. धाव संख्या 31 वरती. 1.2. चांगला फटका परंतु पॉवर जनरेट नाही होत आहे. एक धाव मात्र मिळू शकत नाहीये. रोखू शकलंय यावेळेला अनुज. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा भरकटतोय अनुज. धाव संख्या 1 ने वाढते. धाव संख्या होते 32. 3 बॉल अजूनही शिल्लक. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. थोडस शफल झाला. बॉलला वेगामध्ये घेतलं आणि त्याला पंच करण्याचा प्रयत्न केला होता. स्ट्रेट टू द फिल्डर. 2 बॉल शिल्लक या षटकामध्ये. यावेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु चौकार वसूल करण्यात बॉल जातो फरार. धावसंख्या वाढते. धावसंख्या 36 वरती. 36चा आकडा पार करतोय अक्षय आपल्या संघासाठी. वाईड बॉल +1. 2 धावा. अनुज मात्र हे हरभजन स्टाईल करतोय या ठिकाणी. नेहमी आपण पाहतो हरभजनला जेव्हा जेव्हा मार पडते तेव्हा दोन्ही हात तो आपल्या डोक्यावर नेतो आणि एक वेगळ्या प्रकारची आपल्याला त्याची एक्सप्रेशन पाहायला मिळतात. सेम सिच्युएशन अनुज यांच्याकडून पाहायला मिळते. यावेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु एका धावेसाठी डिक्लेरेशन स्वरूपामध्ये. धावसंख्या 39 वरती पोहोचवली जाते 2 षटकामध्ये. 3ऱ्या षटकामध्ये या 3ऱ्या षटकामध्ये आणि 4थ्या षटकामध्ये काय होणार. रखरखत्या उन्हाळ्यात गुलमोहर जेव्हा एकटाच बहरतो त्याला बघून तेव्हा कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही मनस्थिती भक्कम असावी लागते. ही मनस्थिती भक्कम आहे का एमडी स्टारची की निर्मिक असोसिएट्स प्रयत्नांची पराकाष्ठा करून हा सामना जिंकणार. कारण त्याच पद्धतीची फलंदाजी सुरत्न शिरगावकर आणि दुसऱ्या बाजूला अक्षय मेस्त्री यांच्याकडून होताना दिसते. 2 षटक 39 धावा. गोलंदाज येतोय संयोग देवकर. हा एक नवीन चमचमता तारा आहे संयोग देवकर. यावेळेला ऍक्शन थोडीशी ऑफ ब्रेक करण्याची होती. बॉलरच्या ऍक्शन वरून सुद्धा ते कळलं की बॉल जेव्हा कधी हँड आय कोऑर्डिनेशन होतं बॅटरचं. वाईड बॉल 2 धावा. तो हाताला ओळखतो गोलंदाज. परत एकदा भरकटलाय. हे भरकटलेली गाडी आहे बाबा. कुठून कुठे जाते. मुंबईला पोहोचायचंय. चेन्नईला पोहोचली जाते. ट्रॅक वरती आणावी लागेल. 42 अशी धाव संख्या. संयोग देवकर किसकी नजर लग गई. पुढचा बॉल संयोग देवकर यांच्यासाठी. यांच्याकडून सुरत्न यांच्यासाठी. यावेळेला मात्र एकही धाव नाही. स्ट्रेट टू द फिल्डर. 1 बॉल संपलाय. 42 अशी धाव संख्या. नेक्स्ट हो व्हेरिएशन पाहायला मिळते. आता मात्र बॅक ऑन द पोझिशन. संयोगची जी गोलंदाजी आहे ती मात्र आता इथे त्या पद्धतीने पाहायला मिळते. वंडी एका धावेने धावसंख्या 43 वरती पोहोचवली जाते. 43 धावा. सुरत्न शिरगावकर फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. सहयोग. पुढचा बॉल. यावेळेला मात्र चांगला फटका आहे. बॉलला पाठवलंय सीमारेषा बाहेर चौकारासाठी. सत्तेचाळीस 47. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर जाणारा. थोडासा आतमध्ये खेचण्याचा प्रयत्न होता संयोग यांचा. वाईड बॉलचा इशारा. धावसंख्या 48. ही धावसंख्या मात्र वाढत जाते. 48 वरती पोहोचवली जाते. यावेळेला फटका चांगला होता. टेक्निकली साऊंड फलंदाज दिसतोय सुरत्न. यावेळेला ऑफ स्टिकच्या लेग स्टिकच्या बाहेर नो बॉल. पंचांचा इशारा. फायदा घ्यायला पाहिजे होता सुरत्न कडून. वाईड बॉल म्हणून सोडून दिला असेल कदाचित. धावसंख्या 49. यावेळेला मात्र फटका चांगला आहे सुरत्न यांच्याकडून. मिसफिल्डिंग होते परंतु 1 धाव. शफलिंग होते. थोडीशी फंबलिंग होते ती साई प्रसाद यांच्याकडून. धावसंख्या 50 पूर्ण केली जाते. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 50 अप. 50 धावा पूर्ण केल्या जात आहेत. चौकार
चौथं षटक सरोज लोकरे अंतराम जांभारी पहिल्या सामन्याचा हिरो. यावेळेला मात्र काय करेल, कमीत कमी धावा देणे हे त्याचं कर्तव्य असेल. पण समोर आहे अक्षय मेस्त्री सारखा खंदा फलंदाज, आयकॉन प्लेअर. अक्षय मेस्त्रीला प्रहार करावा लागेल. या शेवटच्या षटकामध्ये डेफ्थ ओव्हर मध्ये फायदा उठवावा लागेल. पहिलाच बॉल फिल्डर लेनचा खोदून काढण्याचा प्रयत्न. यावेळेला एक धाव मिळते 51 अशी धाव संख्या आहे. 51. बॅटर खेळण्यासाठी तयार आहे अक्षय मेस्त्री. सुरत्न त्या ठिकाणी चांगली फलंदाजी करतोय. यावेळेला मात्र मागे आला, पंच करण्याचा प्रयत्न, खाली राहिला बॉल, स्लाइड झाला. मिडल कडून लेग कडे जाणारा हा बॉल. सरोज लोकरे यांच्याकडून मात्र चांगलं प्रदर्शन. फुल टॉस डिलिव्हरी टाकण्याचा प्रयत्न, थोडासा शूट पद्धतीचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर जातोय. वाईड बॉल. धावसंख्या 52. 52. हा सुंदर गोलंदाजी बाईच्या स्वरूपात जातोय का अपील केली जाते बाईच्या स्वरूपात जातोय की बॅट कट आहे. एक धाव मात्र बाईच्या स्वरूपात, बॅटच्या स्वरूपात एक धाव. एका धावेने धावसंख्या 53 वरती 53. शुभम कडून थोडीशी मिसफिल्डिंग होते विकेट किपिंगच्या माध्यमातून. धावसंख्या 53. सरोज मात्र रोखतोय. एक धाव 54. या षटकामध्ये मात्र सरोजने रोखले सरोजने. सरोजकडे ती जबरदस्त क्षमता आहे मॅच विनर परफॉर्मन्स करण्याची. सरोज यावेळेला फटका चांगला आहे, फटका सुरेख आहे, फटका लाजवाब आहे, फटका चौकाराचा आहे. बराच वेळ वेट केला होता अक्षयने आणि आता मात्र टॅप खेळला सुंदर पद्धतीने. धावसंख्या 58 वरती. परत एकदा खोदून काढला. रनआउट. लेझी परफॉर्मन्स फिल्डर कडून पाहायला मिळाला. एक धाव मात्र कंप्लीट केली आहे. 4 षटकांची समाप्ती. 59 अशी धावसंख्या. 60 धावांची आवश्यकता आहे एमडी स्टार तुळसुंदे संघाला. हा हिमालय पर्वत पार करावा लागेल. ऐकूया सुमधुर संगीत. नेक्स्ट मॅच. हॅलो टॉस साठी रामदास स्मृती विरुद्ध सुधीरभाई प्रतिष्ठान. रामदास स्मृती सुधीरभाई प्रतिष्ठान टॉस साठी येण्याची कृपा करा. सुधीरभाई प्रतिष्ठान टॉस साठी येण्याची कृपा करा. सुधीरभाई प्रतिष्ठान. Welcome back. Thank you, DJ. Welcome back, all the viewers from the YouTube रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह च्या माध्यमातून सर्व रसिकांचे हार्दिक स्वागत. 2:06 झालीत. अजूनही 8 सामने बाकी आहेत. 8 सामन्यांसाठी ही देवगड सिस्टम या ठिकाणी होताना दिसते. थोडासा लेट झाला, आपण लाईट थोडासा तांत्रिक बिघाड झाला. सोमवार ह्या ग्रामीण रुरल एरियामध्ये ती एक प्रॉब्लेम आहे. आपल्याला या संघर्षावरती मात करून आपल्याला विजय मिळवावा लागेल. चला सामना चालू होतोय. गोलंदाजाचं नाव गौरव नार्वेकर. गोलंदाजी करण्यासाठी तयार. पहिला बॉल कुंदन रोहिलकर साठी. पहिल्याच बॉलला कुंदन वरती जखडून ठेवलंय. पुढचा बॉल पॉवर प्ले. 60 धावांची आवश्यकता. फुल टॉस डिलिव्हरी होती. यावेळेला फ्लिपर. रनआउट. हा सुसाइड केला जातोय कुंदन यांच्याकडून. शुभम सॅक्रिफाईस करतोय स्वतःची विकेट. पहिला धक्का, जोरदार धक्का.
पाण्यात दंग काढून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेट. थँक्यू व्हेरी मच डीजे. सुरुवात सुद्धा झाली आहे. 1 विकेट 0 वरती 1. 60 धावांचं टार्गेट चेस करायचंय. हा काय बॉलिंग आहे गौरव नार्वेकर. का डिस्कशन केलं जात आहे त्या ठिकाणी. काय झालं रे? काय ओके. खेळताना 9 खेळाडूंमध्ये पूर्णगड गावचे 4 खेळाडू असणे गरजेचं आहे. लक्षात घ्या रूल. रूल इज अ रूल. 9 मध्ये पूर्णगड गावचे 4 प्लेयर असणे. 5 प्लेयर हे फॉरेन प्लेयर असतील अर्थात ओव्हरसीज. पुढचा बॉल. चला मॅच कडे जाऊया. लेगस्टिकच्या बाहेर धावसंख्या खातं खोलले जाते. आता मात्र श्री गणेशा करतोय. 1 वर 1 1 for 1. नेक्स्ट डिलिव्हरी. पुढचा बॉल येतोय मात्र चौकार येतोय का? येईल चौकार. चांगला परफॉर्मन्स त्या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. व्हॉट अ परफॉर्मन्स अक्षय मेस्त्री यांच्याकडून. 55 धावांची आवश्यकता. 20 बॉल 55 धावा. 20 बॉल्स 55 धावांची आवश्यकता. अजूनही मॅच ऑन आहे MD स्टार तो सुंदरसाठी. आणि समोर संघ आहे निर्भीक असोसिएट्स. तुमच्यासाठी मात्र डिसिप्लिन हेच एक उत्तर असेल. तो डिसिप्लिन असणे गरजेचं आहे. ओहो भरकटलाय ऑफ स्टिकच्या बाहेर. धावसंख्या 6 वरती. अनुज आंबेडकर कडे सुद्धा ती क्षमता आहे. फलंदाज गोलंदाज गौरव. पुढचा बॉल पुन्हा एकदा टॅप करण्यात यशस्वी. ओहो अक्षय यांची उंची कमी राहिली. हा बॉल जातोय टॅपच्या स्वरूपामध्ये चौकार. थँक्यू डीजे. अनुज आंबेडकर मात्र चांगली कामगिरी करताना दिसतोय. 10-1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये गौरव नार्वेकर कमबॅक करावं लागेल. 5 बॉलचा खेळ संपलाय. शेवटचा बॉल पुन्हा एकदा अनुज कडून येतोय चांगला फटका. परंतु तितका चांगला क्षेत्ररक्षण. व्हाट अ फील्डिंग. ही जी जान लगाने की जरूरत है. अगर जिंदगी में कुछ पाना है तो अपने तरीके बदलो, इरादे नहीं. ये इरादे तो वही होते हैं जीतने के. अभी तरीका बदला फील्डर ने आणि थोडासा स्लाइड आउट केला स्वतःला अगोदरच. बॉल वरती आलाय परफेक्ट टायमिंग वरती. पुश केला बॉलला आतमध्ये. दिस इज द राईट टेक्निक टू फील्ड इन द अंडरआर्म क्रिकेट. 18 बॉल 55 धावांची आवश्यकता. अक्षय मेस्त्री 22 धावांची खेळी केली होती. 17 धावांची खेळी केली होती सुरतनं शिरगावकरने. त्या दोघांच्या मोबदल्यामध्ये
55 धावा 60 धावा जमा करू शकले. 59 इम्पॅक्ट 60 धावांची आवश्यकता आहे. 10 1 गड्यांच्या मोबदल्यात पहिल्या षटकांच्या समाप्तीनंतर दुसरं षटक घेऊन येते पार्थिव वरवडकर. आता मात्र पॉवर प्ले संपलाय. फिल्डिंग पोझिशन रिस्ट्रिक्शन संपलाय. 18 बॉल 50 धावांची आवश्यकता. कुंदन रोहिलकर इज ऑन स्ट्राइक. पुढचा बॉल कुंदन कडून मुफ्त चंदन जिस्मर लंदन यहाँ पे दमखम दिखाता हुआ हमारा कुंदन. चौकाराने धाव संख्या 14 वरती. गुहागरचा टायगर खेळण्यासाठी तयार आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा फुल टॉस. हो यावेळेला मात्र फटका फसलाय कुंदन यांच्याकडून. शफलिंग करण्याचा प्रयत्न होता कुंदन यांच्याकडून. पार्थिवला कमबॅक करावं लागेल आणि ते केलंय सुद्धा. पार्थिव पुढचा बॉल फुल टॉस लॉलीपॉप होता. हा फक्त दिशा दाखवण्याची गरज होती आणि ती दाखवली आहे दिशा. सिम्मा रिषभ पार जातो. 1 2 3 4 1 2 3 4 उत्कर्षाचा जय जयकार. धावसंख्या 4 ने धावसंख्या 18 वरती पोहोचवली जाते. पुढचा बॉल पुन्हा एकदा फुल टॉस. यहाँ पे दिखा है क्रिकेट का क्लास. कुंदन कडून येतोय चौकार. गगन भेदी इमारतीला पार करून चौकार. धावसंख्या 22 वरती प्रहार करतोय कुंदन पार्थिव वरती. प्रेशर क्रिएट करतोय. पुढचा बॉल लेगस्टिकच्या बाहेर. हो लुकिंग लंडन टॉकिंग टोकियो. यावेळेला लेगस्टिकच्या बाहेर वाढ. धावसंख्या 23 वरती. 14 बॉल 37 धावांची आवश्यकता. परत एकदा गोली मारी राम को लगी घनश्याम को. ऑफस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. परत एकदा वाईड बॉल. पार्थिव वरती आले प्रेशर. निर्मिक असोसिएशन्स आता मात्र अंडर प्रेशर. कुंदनने दाखवलंय दमखम आणि केलाय आपला नावाचा दबदबा या ठिकाणी. धावसंख्या 24 1 गड्यांच्या मोबदल्यात. आता 14 बॉल 36 धावांची आवश्यकता. अजूनही मॅच निर्मिक कडे आहे. निर्मिक असोसिएशनला फक्त डिसिप्लिन ठेवणे फार महत्वाचं आहे. पार्थिव पुढचा बॉल टाकेल. लेगस्टिकच्या बाहेर. परत एकदा स्लाइड ऑफ एकदम स्लाइसली बॉल लेगस्टिकच्या बाहेर राहिलाय. वाईड बॉल. पंचगिरी मात्र किती सुरेख चालली आहे. सरपंच आहेत सन्माननीय सर प्रणव आणि विराज लेग अंपायरच्या भूमिकेमध्ये. पुन्हा एकदा हा बॉल ड्राईव्ह केलाय. कणकणी ड्राईव्ह. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण अलॉंग द ग्राउंड. हा शॉट खेळला होता मिड ऑफच्या दिशेने. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. डॉट बॉल रिअल डॉट बॉल. 13 बॉल 35 धावांची आवश्यकता. 13 चेंडू 35 धावांची आवश्यकता. मॅच इज ऑन. ही मॅच होणार रंगतदार. 100% होणार रंगतदार. पुढचा बॉल फुल टॉस बॉल. फुल टॉस. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. 1 धाव मात्र रोखू शकला नाही पण काय क्षेत्ररक्षण अनुराज नाटेकर यांच्याकडून. जी जान अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपली जीवन देण्यासाठी तयार आहेत या ठिकाणी क्षेत्ररक्षक. 12 बॉल 34 धावांची आवश्यकता. येस डीजे. काढून विकेट खेळूया क्रिकेटची. 12 बॉल आणि 34 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल 34 धावा. धावसंख्या झाली 26. 2 षटकांच्या समाप्तीनंतर 1 गड्यांच्या मोबदल्यात. कुंदन रोहिलकर स्ट्राइक. अनुज आंबेडकर नॉन स्ट्राइक एंडला. नवीन गोलंदाज येतोय ज्याच्यावरती दारोमदार असेल अक्षय मेस्त्री. मॅन इन फॉर्म मॅन ऑफ द मोमेंट. कारण 22 धावांची खेळी केली आहे. गोल्डन हँड आहे हा खेळाडू. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. 1 धाव मात्र रोखू शकले नाहीत. नो बॉलचा कुंदनला मात्र फायदा उठवण्यात अपयश येते. 12 बॉल 33 धावांची आवश्यकता. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. हे अवांतर धावसंख्या तुम्हाला पराभवापर्यंत नेतील निर्मिक असोसिएट्स. दमखम दाखवावा लागेल
गोलंदाज अक्षय मेस्त्रीला गमावला फलंदाजीमध्ये आणि गोलंदाजीमध्ये गमावला असं होऊ नये. यावेळेला मात्र पुन्हा एकदा स्लाइस करण्याचा प्रयत्न स्ट्रेट टू द फिल्डर. धाव काही मिळत नाहीये. हा अँगल मात्र सही क्रिएट केलाय. यावेळेला फटका चांगला पण क्षेत्ररक्षक चुकलाय. बॅकअप सुद्धा झाला नाहीये. चौकार वसूल होत. या 4 धावा लकीली येत आहेत. एक खटक्यार बोर्ड जाग्यावर पलटी. क्षेत्ररक्षण 4 धावा या बहाल केल्या गेल्या आहेत. या गिफ्ट केल्या गेल्या आहेत. आजच्या या रात्रीसाठी गिफ्ट म्हणून दिल्या गेल्यात MD स्टारला. धावसंख्या 4 ने वाढते. 32 वरती पोहोचवली जाते. आता 10 बॉल 28 धावा. मॅच रंगात येते. 10 बॉल 28 धावांची आवश्यकता है. दुनिया में सबसे कीमती गहना हमारा परिश्रम है और जिंदगी में सबसे अच्छा साथी हमारा आत्मविश्वास है. आत्मविश्वास कोणाकडे? गोलंदाज अक्षयकडे की कुंदनकडे? यावेळेला लेग स्टिकच्या बाहेर. ओहो, विकेट किपर साठी दाद दिली पाहिजे. एक धाव वाचवली आहे त्याने. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. 10 चेंडू 27 धावांची आवश्यकता. हा चौकार येईल का? 1 रन तर पूर्ण केली जाणार का? व्हॉट अ प्युअर क्रिकेट. थँक्यू डीजे. हा हे म्हणजे कसं झालं? जखम मांडीला इला शेंडीला. हे रनआउट झाला असता. स्ट्रेट टू विकेट किपर. थ्रो करायला पाहिजे होता. 1 बाउन्स केला. 2 धावांनी धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 35. 9 बॉल 25 धावांची आवश्यकता. दांडी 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 गोल. पाहू शकता आपण काय मामा बनवला. मामा. फलंदाज बाद अनुज. नवीन फलंदाज जातोय सरोज लोकरे. आता मात्र दोन्ही मॅच विनर मैदानामध्ये. सरोज लोकरे स्ट्राईक नॉन स्ट्राईक एंडला. कुंदन रोईलकर मॅच इज ऑन. 8 बॉल पाहिजेत ना. 8 बॉल आणि 25 धावांची आवश्यकता. पुढचा बॉल. हो, डॉट डिलिव्हरी. काय गोलंदाजी. अक्षय मेस्त्री. एकच मॅटर आणि ज्या मॅटर बडे होते अक्षय मेस्त्री वहां खडे होते. यही दिखाता हुआ. 7 बॉल 25 धावा. मॅच हळूहळू MD कडून जाते. डॉट डिलिव्हरी. व्हॉट अ डिलिव्हरी. दिस इज द परफॉर्मन्स ऑफ द मॅच. हे विनिंग परफॉर्मन्स आहे अक्षय मेस्त्री यांच्याकडून. मॅन ऑफ द मॅच कशाला म्हणतात? तर याच्यासाठी म्हणतात 6 बॉल 25 धावा. 35 वरती 2 विकेट. चढक संपते. तिसरं 6 चेंडू आणि 25 धावा. येस दीजिए. नवीन गोलंदाज अनुराज नाटेकर. यावेळेला मात्र हिस्ट्री क्रिएट होईल. आयदर अनुराज कडून किंवा कुंदन कडून. दोन्ही आयकॉन आहेत. आणखीन एक गोष्ट, येणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये कारवी समाज प्रीमियर लीग चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये दोघेही एकाच संघामध्ये आयकॉन आहेत. हा आताच एकमेकांच्या समोर आहेत. पहिला बॉल येतो पॅव्हेलियन मध्ये. कुंदनच्या बॅट मधून येतो खणखणीत ड्राईव्ह. 5 बॉल 21 धावांची आवश्यकता. पुढचा बॉल परत एकदा कुंदन कडून येतो चौकार. काय सुंदर फलंदाजी. अजून 4 चेंडूवरती 17. 4 चेंडूवरती 4 चौकार आले तर नाणे काय होईल? सामना काय होईल? 1-1 पॉइंट होतील. वेट डीजे वेट. नेक्स्ट डिलिव्हरी. 4 बॉल मध्ये 17 धावांची आवश्यकता. खेळण्यासाठी तयार कुंदन. यावेळेला डॉट डिलिव्हरी. एक डॉट डिलिव्हरी येणार. अनुराजला माहिती होतं ऑफस्टिक वरून मिडल कडे जाणारा हा बॉल. यावेळेला पॉवर जनरेट झालीच नाही. वेळच नव्हता कुंदनकडे. लेग स्टिकच्या बाहेर एक धाव मिळते. दुसऱ्या धावेसाठी होईल का? एक वाईडच्या स्वरूपात. 3 बॉल आणि 16 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 16 धावांची आवश्यकता. आंधिया सदा चलती नहीं, मुश्किलें सदा चल रहती नहीं, मिलेगी तुझे मंजिल, तू कोशिश तो कर. ये कोशिश करने की जरूरत है. यावेळेला मात्र बॉल जातोय सीमा रेषा पार चौकारासाठी. 2 बॉल 12 धावा.
खेळू आधार मारून चौकार आली या योताची आली काय मॅच आहे. निर्मिक असोसिएट्स पहिला सामना पराभूत झाली अगदी शेवटच्या क्षणी आणि आता मात्र निर्मिक असोसिएट्स जिंकण्याच्या कगारवरती आहे, अगदी शेवटच्या क्षणावरती आहे. 2 बॉल 12. काय टुर्नामेंट होते आजच्या दिवसामध्ये. तुम्ही कोणी सांगू शकत नाही की कोणते 2 संघ हे क्वालिफाय होतील परवासाठी. 6 टीम एकमेकांना पराभूत करतायत. ए विरुद्ध बी, विरुद्ध सी, विरुद्ध डी, विरुद्ध ई, विरुद्ध एफ. फुलटॉस 4 धावांसाठी 1 बॉल. नो बॉल आहे का? अंपायरचा इशारा येतोय, अंपायरचा इशारा येतोय. डिक्लेअर डिसिजन पेंडिंग आहे, डिसिजन पेंडिंग आहे. डीआरएस घेतला जातोय, टेक्निकल डीआरएस. नो बॉल आला तर कहाणीमध्ये येईल ट्विस्ट. 1 धाव 1 चेंडूवरती चौकार तर मिळालाय. अंपायर जरा डिस्कस करा. कुठला अंपायर, अंपायर कुठला म्हणून मागताय तुम्ही? इकडे सांग. हा बॉलरचा ना, पायाचा ना. अरे बाकी बाजूला हो. है आँख वो जो शाम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया. युट्यूब चालू आहे, युट्यूब वरती दिसतंय तुम्हाला. डीआरएस घेतला जातोय, टेक्निकल डीआरएस घेतला जातोय. अंपायर कडून डिस्कशन होतोय 4th अंपायर बरोबर. या ठिकाणी पॉसिबल टेक्निकली आपल्याला जे काय पाहायला मिळेल त्यावरती डिसिजन दिलं जाईल. चला 1 बॉल आणि 8 धावेची आवश्यकता आहे. 1 बॉल आणि 8 धावा. अनुराज नाटेकर यांना फक्त टाकायचा बॉल. 1 बॉल आणि 8 धावेची आवश्यकता आहे. 1 चेंडू 8 धावा. नो असा तर काय झालं असतं, कहाणीमध्ये आली असती ट्विस्ट. परंतु निर्मिक असोसिएट्स यावेळेला मात्र विजयाच्या दिशेने जातोय. वाईड बॉल प्लस 1 मिळतोय का? +1 2 धावा मिळत आहेत. 1 बॉल 6 धावा, 1 बॉल 6 धावा. काय होणार? कहाणीमध्ये येणार का ट्विस्ट? कुंदन रोहिलकर इज ऑन स्ट्राईक आहे. हे युट्यूबला दिसते, हे लाईव्हला दिसते. 1 बॉल 6 धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी एमडी स्टारला. 1 बॉल 6 रन्स टू विन. हो यावेळेला मात्र खोदून काढलाय बॉल आणि यावेळेला मात्र निर्मिक असोसिएट विजयी होतो. पहिला विजय प्राप्त करतो निर्मिक असोसिएट. वेल डन बॉयज, गुड लक आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. मैदानी राजे क्रिकेट गाजे, मैदानी राजे क्रिकेट गाजे. खेळू आधार मारून चौकार आली या योताची चला नेक्स्ट मॅच चालू करा लगेचच.
सुधीरभाई प्रतिष्ठान नाणेफेक जिंकले, क्षेत्ररक्षण स्वीकारले. समोर आहे रामदास स्मृतीना. मॅच कोणामध्ये रामदास स्मृती पूर्ण गट बॅटिंग सुरुवात करायची. चला लगेच मानस लाकडे विरुद्ध सायू यांच्यामधील हा सामना. 2 मिनिटं सुधीरभाई प्रतिष्ठान नाणेफेक जिंकले, क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते रामदास स्मृती संघाला. रामदास स्मृती संघ मगाशी सामना जिंकलाय, दुसरा सामना त्यांचा. सुधीरभाई प्रतिष्ठानचा तिसरा सामना, एक सामना जिंकलाय, एक सामना पराभूत झालाय. त्यामुळे त्यांना चान्स आहे 2 सामने जिंकण्याचा. समोर आहे संघ रामदास स्मृती, त्यांना सलग 2 सामने जिंकण्याचा चान्स आहे. या टुर्नामेंट मध्ये आजच्या रात्रीमध्ये कोणी सांगू शकत नाही की सकाळी 6 वाजेपर्यंत कदाचित टुर्नामेंट चालेल. तोपर्यंत कोणता संघ, कोणते 2 संघ क्वालिफाय होतील, कारण कोण कोणाला हरवतोय काही कळत नाहीये. त्यामुळे सगळे संघ एकमेकांवरती कुरघोडी करतायत. घेऊ छोटासा ब्रेक, कारण मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार दिला जातोय अक्षय मिस्त्री यांना. अक्षय मिस्त्री मॅन ऑफ द मॅच. हॅलो, निर्मिक असोसिएट्स सुरत्न शिरगावकर यांचंही 100 रुपयांचं प्राइज द्यायचंय. टॉस का बॉस मध्ये यायचंय, त्यांनी 100 रुपयांचं प्राइज स्वीकारायचंय. सुरत्न 100 रुपये प्राइज स्वीकारा टॉस का बॉस मध्ये. मगाशी मिळालेत त्याला. जरी 2 कॅमेरा इकडे लावलेस ना तू. नाही तेवढीच आहे. काही सांगून झालं तुम्हाला 2 वेळा सांगतो तिकडनं 2 वेळा सांगायचं. चला मॅचला चालू करूया. चला सुरुवात करूया, शुभारंभ करूया, प्रारंभ करूया. घेऊया देवाचं नाव. गोलंदाज येतोय सायू, राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल मानस लाकडे यांच्यासाठी. नॉन स्ट्राईक एंडला आहे विघ्नेश पालशेतकर. या दोघांवरती दारोमदार आहे. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं. 4-4 षटकांचे सामने. पहिल्या रात्रीमध्ये एवढा धमाकेदार परफॉर्मन्स आहेत सर्व संघांकडून. वेळ घेऊ नका मित्रांनो, तुम्हालाच वेळ होणार आहे. जरा एक बॉलरच्या तिकडे हे मार, झाडू मारू, झाडू मारू. हे ते ह्याचं आहे, पोलीस आले होते ना तिथे. मानस खेळण्यासाठी तयार. हा विजयाचा मानस घेऊन उतरलेला फलंदाज सायू आडिरेकर यांच्या गोलंदाजीचा सामना करेल. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल सायू. मगाच्या सामन्यामध्ये चांगलं गोलंदाजी केली होती सायूने. यावेळेला मात्र मिस फिल्डिंग होते. शमीतच्या डोक्यावरून गेलाय, त्यामुळे त्याला चान्सच नव्हता. चौकार वसूल केला जातोय चौकार. शमीत याच्या उंचीच्या त्यापेक्षाही उंच हा बॉल गेलाय.
धावसंख्या 4. खातं खोललं जात आहे. सावी यांच्याकडून स्लोअर डिलिव्हरी केली होती. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. धावसंख्या 5. मानस लाकडे हा थोडासा प्रेशर क्रिएट करतोय. यावेळेला माइंड गेम खेळतोय. इक्वली गेम आता दोघांच्या मध्ये जर विचार केला तर इक्वॅलिटी आहे दोन्ही संघांमध्ये. तितकं चांगले फलंदाज आहेत, तगडे गोलंदाज आहेत आणि मॅच विनर्स आहेत. इन बिटवीन वाईड बॉल येतोय. अंपायरचा इशारा. धावसंख्या 6 वरती पोहोचवला जातोय. संघाची धावसंख्या 6. पुढचा बॉल परत एकदा चांगलं क्षेत्ररक्षण संतोष यांच्याकडून. संतोष पात्रे यांच्याकडून. सूर्योदय थोड्याच वेळामध्ये होईल आणि संधी या दोघांमध्ये एकच समानता आहे. ती काय आहे? हो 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 या दोघांमध्ये एकच संधी आहे की उशीर करणाऱ्यांना दोघांनाही कुठल्याच गोष्टी अनुभवता येत नाहीये. उशीर केला मानसने, फ्लिपर टाकला, फुल टॉस होता, परंतु तो मात्र यॉर्क बनला आणि फलंदाज बाद. दांडी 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 झाले गुल. डीजे थंडावं लागाय रे तो. गौरव हरचकर डीजे चालू करा. धावसंख्या 4 वरती 6 वरती पहिला झटका मिळतोय. सायू आडुरेकर मात्र आपलं काम चोख बजावतोय. 1 मॅन आर्मी गेम करतोय सायू हरचकर. हरायचं नाही, लढायचं. फुलांनी कधी अपेक्षा केली का काट्याकडून आधाराची? जमिनीने कधी वाट पाहिली का आभाळाकडून सावलीची? किनाऱ्याला वाटली का कधी भीती समुद्राची? वाऱ्याला कधी संगत लागली का उडणाऱ्या पाला पोचवण्याची? मग आपण का घाबरायचं या छोट्या छोट्या पराभवांना? खचायचं का या बारीक बारीक संकटांना? सिद्ध व्हायचं, सजग व्हायचं, सफल व्हायचं आणि लढायला तयार व्हायचं. आता हारायचं नाही तर लढायचं. हे लढण्यासाठी दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा. थोडीशी फिल्डिंग मध्ये सजावटीमध्ये बदल. राकेश याच्यासाठी मिड ऑफचा फिल्डर मिड ऑनला आणलाय, कारण त्यांना माहिती आहे एकमेकांच्या विरोधात अनेकदा खेळलेत, कारण एकाच मैदानावरती ते प्रॅक्टिस सुद्धा करतात. तिनेही खंदे पिलर्स आहेत ऑलस्टार तुसुंदेचे. आणि राकेशने यावेळेला मात्र पुरेपूर फायदा घेतलाय. फील्ड पोझिशनला गोलंदाजी करणे गोलंदाजाचं कर्तव्य असतं. आपण फिल्डिंग लावली आहे मिड ऑनला, बॉल टाकला ऑफिसच्या बाहेर, फटका सजवलाय राकेशने चौकाराचा. धावसंख्या झाली आहे 10. एसडीजे धावसंख्या झाली आहे 10. 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये बाद झालेला फलंदाज मानस, विघ्नेश आणि राकेश वरती असेल दारोमदार. नवीन गोलंदाज येतोय दुसरं षटक घेऊन. संस्कार पावसकर राईट आर्म राऊंड द विकेट. एक्स्ट्रा प्लेअर नाही ना त्यांचा आता, पण काय बोलू. पुढचा बॉल ऑफस्टिकच्या बाहेर. सुधीरबाई कुठे बोलत नाही ते. तू सुधीरबाई बोल, तू बॉलर विचारतोय ना. वनडी धावसंख्या 1 ने वाढते 13 वरती. 13 एक धावसंख्या 1 गड्यांच्या मोबदल्यात 13 धावा. नेक्स्ट डिलिव्हरी संस्कार यांचा लेगस्टिकच्या बाहेर. वाईड बॉल येतोय. अंपायरचा इशारा. धावसंख्या 4 इन 14 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. विघ्नेश पालशेतकर मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी केली होती. भरकटलाय एक बॉल जातोय, ट्रॅव्हल होतोय ऑफस्टिकच्या अगदी 14व्या 15व्या स्टंप कडे आणि 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या 16 वरती. पहिल्या षटकामध्ये कमवलंय, दुसऱ्या षटकामध्ये गमावणार का? संस्कार यांच्याकडून येतोय एक वाईड बॉल. बोलते हैं कि जिंदगी में रिस्क लेने से कभी मत डरो, क्योंकि या तो हार मिलेगी या तो सीख मिलेगी. कभी कभी यही गलती कर बैठे हैं गेंदबाज, रिस्क लेने का खतरा मोल लेते हैं, लेकिन वो सिचुएशन नहीं है.
मॅच प्रॅक्टिस वेगळी गोष्ट असते आणि मॅच खेळणे वेगळी गोष्ट असते. फलंदाज करण्यासाठी तयार आहे विघ्नेश. 16 एक गड्यांच्या मोबदल्यात परत एकदा भरकटतोय. हे स्विंग आणि स्पिनच्या वेगामध्ये या नादामध्ये आपण मात्र बर्बाद होतोय हे मात्र गोलंदाजला कळत नाहीये. पुढचा बॉल हा फुल टॉस येतो स्ट्रेट टू द पॅव्हिलियन. चौकारासाठी नो चान्स फॉर द फिल्डर. हो चांगला फटका जातोय चौकारसाठी. इतका वेळ होता विघ्नेश कडे. स्लोअर डिलिव्हरी होती. इतका वेळ होता की तो घरी जाऊन चहा सुद्धा पिऊन आला असता. एवढ्या वेळामध्ये इतक्या वेळ असल्यामुळे त्याचा फटका सजलाय चौकारासाठी. 25 अजून एक धाव. 26 दुसरं षटक महागडे जातंय. सायू यांनी जो प्रेशर क्रिएट केला होता मानसची विकेट घेऊन त्यावरती पाणी फेरलं जात आहे संस्कार यांच्याकडून. इनएक्सपिरियन्स बॉल अजूनही शिल्लक आहे 3 या षटकातील. हे अनुभव आज ही अनुभव उद्याच्या हो यावेळेला मात्र त्रिफळाची दांडी केली आहे. गुल हलवा डिलिव्हरी लॉलीपॉप बनवलाय मामा बनवलाय उल्लू. सव्वीस वरती 2 गड्यांची मोबदल्यात 26 धावा दुसऱ्या षटकामध्ये. यावेळेला मात्र कमबॅक करतो आहे तो म्हणजे संस्कार पावसकर. नवीन फलंदाज जातोय मैदानामध्ये प्रभंजन शिरगावकर. प्रभंजन पूर्णगड गावचा हा लोकल बॉय परंतु स्टार खेळाडू आहे. फुल टॉस संस्कार कडून मिस फिल्डिंग झाली होती पण काय कमबॅक काय बॅकअप होता तिथे सायू यांच्याकडून. पुन्हा एकदा संस्कार भरकटतोय. ऑफ स्टिकच्या बाहेर एक्सपेरिमेंट करतोय. लॅक ऑफ एक्सपिरियन्स अनुभवाची कमी दिसते संस्कार मध्ये. थोडं कधी कधी ज्यादा एक्साइटमेंट दिसते. नवीन जे प्लेयर असतात ते ज्यादा एक्साइटमेंट होत असतात. वक्त से लड़कर जो नसीब बदला दे इंसान वही जो अपनी तकदीर बदला दे. क्या शॉट खेला है ये. अपनी तकदीर बदलता हुआ यहाँ पे अपने टीम का तकदीर बदलता हुआ फलंदाज प्रभंजन 31 2 गड्यांच्या मोबदल्यात. पहिल्या षटकामध्ये होत्या फक्त 10 धावा. या षटकामध्ये आल्यात 21 धावा. 31 अशी धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. फलंदाज येतोय नीतू. चला घ्या वेळ लावू नका प्लीज. कोऑपरेट विथ अस. 31 अशी धावसंख्या. आक्रमक सुरुवात. रामदास स्मृती या संघाकडून. सुकेश आंबेडकर संघ मालक रामदास स्मृती. समोर आहे सुधीर भाई प्रतिष्ठान. हरसकर फॅमिली अर्थात सरोज हरसकर यांचा संघ. वाईट बॉल अँगल क्रिएट केला गेला आहे नीतू यांच्याकडून. राकेश साडी. वाईट बॉलने धावसंख्या 32 वरती. प्रेशर आहे यावेळेला सुधीर भाई वरती. ओ हो हा बॉल मात्र स्लोअर डिलिव्हरी ऑफ ब्रेक. थोडीशी उंची मिळाली बॉलला त्यामुळेच बॅटची आउटर एज घेतली. अगदी अप्पर एज ज्याला म्हणू शकतो. आणि लेग स्लिप मध्ये स्लिप कॉर्डन मध्ये जातोय एका धावेसाठी. परत एकदा फिंगर रोल केलाय. नो बॉल. 1 धाव मिळते नो बॉलच्या स्वरूपात. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होते 2 ने वाढते. धावसंख्या होते 35. तिसऱ्या षटकामध्ये काय आक्रमण केलंय. खरं तर वाईट बॉलने आणि नो बॉलने फायदा दिलाय गोलंदाजांनी नाहक. धावसंख्या 35 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
अजूनही 5 चेंडू शिल्लक या षटकातील. पुढच्या अजूनही 6 चेंडू म्हणजे 11 बॉलचा गेम शिल्लक आहे. 11 बॉल मध्ये तुम्ही किती धावा बनवू शकता? 90 दले 60-70 पर्यंत पोहोचू शकता. त्यासाठी मात्र मैदानावरती थांबावं लागेल. हो स्लोवर डिलिव्हरी ऑफ ब्रेक. चांगला टर्न मिळालाय आज नीतूला. फक्त लाईन कंट्रोल करणे फार गरजेचं आहे. यावेळेला मात्र अँगल क्रिएट करण्यात यश मिळालंय. चौकार वसूल करतोय. क्षेत्ररक्षक थोडासा पुढे राहिलाय. तो क्षेत्ररक्षक मागे पाहिजे होता राकेश हरजकर. धावसंख्या 39 वरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 39 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स. तिसऱ्या षटकामध्ये आक्रमण केले राकेशने सुद्धा. वैयक्तिक 9व्या धावसंख्येवरती राकेश खेळतोय. पुढचा बॉल लेस्टिकच्या बाहेर ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. लाईन भटकतोय. नीतूला मात्र कंट्रोल करावं लागेल स्वतःच्या गोलंदाजीवरती. धावसंख्या 40 वरती पोहोचवली जाते. ही धावसंख्या मात्र खूप होते. हो स्ट्रेट टू द फिल्डर, सॉरी स्ट्रेट टू द नॉन स्ट्रायकर एंड. आणि प्रभंजनला बॉल लागतोय. 2 बॉल शिल्लक या षटकातील. 40 अशी धावसंख्या. सुरुवात चांगली केली होती सायूने. तितका चांगला फटका यावेळेला पाहायला मिळतोय राकेश यांच्याकडून. येतोय खणखणीत दणदणीत सणसणीत चौकार. धावसंख्या 44. नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा. हा रेंज मध्ये होता. प्रॉपर रेंज मध्ये. आणि रेंजचा फायदा उठवला विंटेज राकेश या ठिकाणी पाहायला मिळालाय. 4था चौकार येतोय राकेशच्या बॅट मधून. वैयक्तिक 17 या धावसंख्येवरती खेळताना 3 षटकामध्ये धावसंख्या झाली 48. 2 गड्यांच्या मोबदल्यात. शेवटचे षटक शमित डोरलेकर टाकेल गोलंदाजी. राईट आर्म राऊंड विकेट. समोर आहे प्रभंजन शिरगावकर. किती धावापर्यंत पोहोचवतात? 48 ही धावसंख्या झाली आहे. 60 धावा जर झाल्या तर त्या खूप कठीण होतील या मैदानावरती चेस करणे. शमित गोलंदाजी करण्यासाठी तयार. आतमध्ये आलाय बॉल आणि रनआउट होईल का? थोडासा लेझी परफॉर्मन्स शमित यांच्याकडून दिसतोय. टच अँड गो आहे. रनआउटचं अपील केलं जातंय. थोडा लेझी परफॉर्मन्स फिल्डर कडून सुद्धा. ज्या क्विक पद्धतीने थ्रो यायला पाहिजे होता तेवढ्या क्विक पद्धतीने आला नाही. आणि जो पोझिशन होती गोलंदाज शमित यांची, त्यामुळे त्याला पुन्हा एकदा स्वतःला टर्न करावं लागलं. त्यामध्ये वेळ गेलाय का? तोपर्यंत फलंदाज पोहोचलाय का? दिसतंय का? अंपायरचं डिसिजन काय आहे? अंपायरचं डिसिजन आउट आहे, पण DRS बघितला जातोय. अंपायर रिव्ह्यू. तसं नाही.
चौकार आली योतांची आली क्लिअर एव्हिडन्स नाहीये आमच्याकडे आता या पोझिशनला, कारण अंपायर पण मध्ये आलाय कॅमेऱ्याच्या. पण अंपायरचा डिसिजन या ठिकाणी येतोय आउट, मग तोच आम्हाला ग्राह्य धरला जाईल. फलंदाज बाद. एक अँगल ना तिथून लावा लागेल. चला फलंदाज बाद होतोय. 48 दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 षटकांची समाप्ती झाली. पहिला बॉल झाला ना, 2 बॉल, 1 बॉल झाला. 5 चेंडू शिल्लक आहेत. 5 नवीन बॅटर नॉन स्ट्राईक एंडला जातोय. राकेश यांच्याकडून येतोय फटका, चांगला सुंदर क्षेत्ररक्षण सायू यांच्याकडून पाहायला मिळते. जीवाचं रान केलं जाते सायू यांच्याकडून आपल्या संघासाठी. मात्र राकेश प्रहार करतोय. 17 या धावसंख्येवरती खेळतोय. शमित वरती हल्ला चढवतोय. 4 चेंडू शिल्लक. 4 चेंडू मध्ये काय होणार पुढच्या बॉलला कळेलच. हा बॉल मात्र ऑन द लाईन ठेवण्यात यश मिळालंय का? ओहो, शमित यांच्याकडून प्रेशर क्रिएट केलं गेलंय राकेशवर सुद्धा आणि पंचांवर सुद्धा. माइंड गेम खेळला जातोय. क्रिकेट इज गेम अबाउट द माइंड. यावेळेला मात्र फटका चांगला स्ट्रेट टू द फिल्डर. काय बॉलिंग परफॉर्मन्स शमित यांच्याकडून. राकेश यांच्या फटक्यामध्ये ताकद नाहीये, पॉवर शक्ती कमी झालीय. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. धावसंख्या 48 वरती. शमितने काय टर्नओव्हर केलाय या मॅचला. यावेळेला मात्र राकेश कडून येतं ड्राईव्ह, परंतु 1 धाव. 1D 49 जी धावसंख्या आपल्याला 60 पर्यंत दिसत होती तिला मात्र रोखण्यात यश प्राप्त केलंय शमितने. पहिल्या बॉल वरती रनआउट झाला खरा, राकेश स्ट्राईकला गेला खरा. हे खरं तर रामदास स्मृतीसाठी चांगलं झालं होतं, कारण राकेश फॉर्म मध्ये होता. तो फलंदाज 17 वरती खेळत होता, आता 18 वरती खेळतोय. त्या फलंदाजाला जखडून ठेवलंय, त्या बॅटरला जखडून ठेवलंय. इनफॉर्म बॅटरला जखडून ठेवण्यासाठी तुम्हाला काहीतरी एक्सपेक्टर लागतो. तो एक्सपेक्टर या ठिकाणी दिसतोय शमित डोरलेकर. गावडे आंबेरेचा हा छोटासा सितारा. आता मात्र राकेश यांच्याकडून येतोय क्लासी शॉट चौकारासाठी. या 4 धावांनी धावसंख्या 53 वरती पोहोचवली जाते. 54 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. 53 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात 54 धावांची आवश्यकता. काय होणार पुढच्या 4 षटकात ऐकूया. तोपर्यंत हॅलो, संजय स्मृती टीम फायटर दोन्ही संघाच्या कर्णधाराने नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करा. संजय स्मृती टीम फायटर. प्रयाग शिरगावकर कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क करा. प्रयाग शिरगावकर.
उत्कर्षाचा आंबा वाढला दर्जा खेळाया आले फेमस संघ चाहत झाले बघण्याचे दंग काढून बीन काढून विकेट खेळूया क्रिकेटची चला सामन्याकडे जाऊया 24 बॉल आणि 54 धावांची आवश्यकता मानस लाकडे गोलंदाजी करण्यासाठी तयार सायू फलंदाजी करेल पहिला बॉल नो बॉल पंचांचा इशारा सायू कडून येतोय टॅप 1 धावेसाठी 2 धावा खातं खोललं जात आहे 24 बॉल 53 धावांची 52 धावांची आवश्यकता तूफान में ताश का घर नहीं बनता रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता ऑफस्टिकच्या बाहेर वाइड बॉल दुनिया से जीतने का हौसला रखो दुनिया से जीतने का हौसला रखो वाइड बॉल +1 2 धावा 2 धावांनी धावसंख्या 4 वरती अजूनही बॉल व्हायचाच आहे एक अधिकृत तोपर्यंत 4 चौका मारलाय टीम सुधीरभाई प्रतिष्ठानने हा सामना खेळतोय तिसरा सुधीरभाई प्रतिष्ठान एक संघ जिंकलाय एक सामना जिंकलाय एक सामना हारलाय पुढचा बॉल हो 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 आतमध्ये घुसवलाय सायूला थोडासा शप्पल आउट झाला होता सायू मागे आला बॅकफुटला जाऊन ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न खाली राहिलाय बॉल 1Dच्या स्वरूपात धावसंख्या 5 वरती 23-49 इक्वेशन 23 बॉल 49 धावांची आवश्यकता ओहो चांगला फटका सारं काही अवलंबून सायूवरती असेल 22 बॉल 49 धावांची आवश्यकता आहे पुढचा बॉल सायू यांच्यासाठी यावेळेला मात्र फटका चांगलाय फटकार बॉट जाग्यावर पलटी वसूल केला चौकार धावसंख्या 4 ने 9 वरती पोहोचवली जाते पुन्हा एकदा नो बॉल पुरेपूर फायदा दिस इज द इंटेलिजेंट क्रिकेट फ्रॉम सायू ये पोटेंशियल है सायू का पोटेंशियल है आपका रेपुटेशन बनाता है तो पोटेंशियल अपने साथ एक्साइटमेंट लाती है परफॉर्मन्स अपने साथ रेपुटेशन लाती है तुमचं रेप्युटेशन असंच नाही बनत तुम्हाला परफॉर्मन्स दाखवावं लागेल अनेक वर्ष ते काम करताना दिसतात म्हणूनच हे तारे सितारे म्हणून क्रिकेटच्या क्षितिजी पटलावरती यांची नावं घेतली जात आहेत धावसंख्या 11 वरती पोहोचवली जाते 1-1 11 11 धावा बिनबाद 11 तिसऱ्या चेंडूवरती 3 बॉलचा खेळ संपलाय 3 बॉल झाले की 2 बॉल झाले बॉल बघ जरा 3 बॉल झाले डॉट आलाय 3 बॉल 11 धावा अजूनही इक्वेशन आहे 21 बॉल 43 धावांची आवश्यकता 43 रन्सची गरज चला लाईनमन आपलं काम करायचंय एक्स्ट्रा बॉल आपण देतो काहीच पण असतं बॉल गेलो दगडीच बॉल गेलो ए पना बॉल घ्या सर अरे मगाशी खेळले आम्ही जेव्हा होतो एक्स्ट्रा बॉल खेळत होते हे काय चला मॅच ऑन करा एक्स्ट्रा बॉल देत होते खेळत होते पटापट होते 2 बॉल मागतो तिकडे एक्स्ट्रा पण चॉईस करून घे मानस कमबॅक करावं लागेल मानसला आणि ती क्षमता आहे मानसकडे मानस लाकडे गोलंदाजी करण्यासाठी तयार 21 बॉल आणि 43 धावांची आवश्यकता हो हो झेल होता का कॅच सुटली की मॅच सुटली आहे 1 धाव 12 धावा मानस कमबॅक करेल म्हटलं होतं आणि ते केलं सुद्धा होतं सायूला जखडून ठेवलं होतं हो हा मात्र अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न मानस कडून फिंगर रोलिंग नो बॉल पंचांचा इशारा येतोय धावसंख्या 13 वरती पोहोचवली जाते 20 बॉल आणि आता अजून 1 धाव कमी होईल कारण वाईड बॉल लेगस्टिकच्या बाहेर 41 धावांची आवश्यकता 20 बॉल 40 धावा 20 बॉल्स 40 रन्स ओ या वेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु एकही धाव नाहीये त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण धावसंख्या अजूनही रोखलेली 14 वरती शेवटचा बॉल टाकेल या वेळेला मात्र सायू यांनी फटका सजवलाय चांगला फटका सजवलाय त्याला मात्र पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकारासाठी धावसंख्या 4 ने वाढते 18 वरती 1 षटकाच्या समाप्तीनंतर 18 चेंडू आणि 36 धावांची आवश्यकता आपण मगाचपासून गेम पाहतोय ती याच पद्धतीने होत आहेत 18 बॉल 36 धावा 18 बॉल 38 धावा 18 बॉल 40 धावा चेस आउट होत आहेत एमडी स्टारने मगाशी 12 बॉल 34 धावा जवळजवळ चेस आउट केल्या होत्या
यावेळेला मात्र 18 बॉल 36 धावांची आवश्यकता. थोडासा मोमेंटम शिफ्ट आउट होतोय तो टीम सुधीरभाई प्रतिष्ठानकडे. गत वर्षी क्वालिफाय केलं होतं सुधीरभाई प्रतिष्ठानने. यावर्षी थोडस आव्हान तगडं आहे समोरच्या 5 संघांचं त्यांना. त्यामध्ये पहिल्या संघाकडून पराभूत झाले. दुसरा सामना जिंकले. पुढचा हा सामना मात्र काय होणार. पण त्यांच्या समोर आहे रामदास स्मृती. यावर्षी प्रथमच रामदास स्मृती नावाने हा संघ खेळतोय. मानस लाकडे आयकॉनिक प्लेअर. दुसऱ्या बाजूला म्हटलं तर राकेश आडिरेकर हाही आयकॉनिक प्लेअर आहे, परंतु ऍज अ प्लेअर तो या संघामध्ये खेळतोय. त्याचबरोबर प्रभंजन सारखा खेळाडू आहे, सुजन जांभारकर सारखा खेळाडू आहे. आणि आता गोलंदाजीसाठी जो आलाय गोलंदाज विघ्नेश हाही एक आयकॉनिक प्लेअर आहे, विघ्नेश पालशेतकर. 18 बॉल 36 धावांची आवश्यकता. नीतू खेळण्यासाठी तयार आहे. मगाच्या सामन्यामध्ये दमखम दाखवलंय नीतूने. चांगल्या प्रकारची फलंदाजी करण्यासाठी प्रसिद्ध आहे नीतू. सब्र करो अभी मेहनत हमारी जारी है, वक्त खुद कहेगा अभी तेरी बारी है, किसकी बारी है और कौन बनाएगा इस बारी को अपनी पारी, आने वाला वक्त बताएगा. यावेळेला मात्र ऑफ लेग स्टिकच्या बाहेर व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या 19 वरती 19. पुन्हा एकदा लेग स्टिकच्या बाहेर विघ्नेश माइंड गेम खेळतोय. नीतू या ठिकाणी पुन्हा एकदा नो बॉल. पंचांचा इशारा. या वेळेला पुरेपूर फायदा घेतला जातोय. प्रेशर क्रिएट केला जातोय. दबाव मध्ये प्रभाव पाडतोय तो मात्र नीतू. एक धावसंख्या 2 ने वाढते. धावसंख्या वाढते ती म्हणजे 20. लाईनमन साईडला लाईनमन ची कंपनी कामाला लागलीये. जबरदस्त कामगिरी त्यांच्याकडून. 600 रुपये रोज, सॉरी 60 रुपये रोज. धावसंख्या 22. धावसंख्या 22 वरती पोहोचवली जाते. पुढचा बॉल यावेळेला डॉट डिलिव्हरी. स्लाइड स्लोअरचे बॉलला नीतूला मात्र तो तटवता येत नाहीये, कारण हाईटचा थोडासा प्रॉब्लेम होतोय. नक्कीच गुगली वरती हुकली, संधी हुकली नीतू याची. आणि फलंदाज बाद. त्रिपळाची फलंदाज बाद. पहिला झटका मिळतोय. पहिली पनवती लावते. पहिली अवदसा आठवली नीतूला. 22 वरती 1 गडी. हे 22 धावसंख्या मगाचपासून सोडत नाहीये. काही नाही काहीतरी होत आहे 22 वरती. 2-2 आकडा लावाच तुम्ही उद्या. 1.2 ओव्हरचा खेळ संपलाय. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. न्यू बॅटर्स कम्स इन टू द पिच. संस्कार राईट हँडेड बॅटर संस्कार. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय गोलंदाज विघ्नेशने. यावेळेला संस्कारने स्लाइड अप केला. बॉलला पाठवलं एका धावेसाठी. पॉइंट क्षेत्रामध्ये धावसंख्या 1 ने वाढते. हो पुलर लेंथ या मैदानावरती खूप चांगल्या प्रकारे अस्त्र म्हणून शस्त्राचा वापर केलाय फुलर लेंथचा. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. लॉंग पिचचा हाच एक नुकसान असतं बॉलरचं. खूप लेग स्टिकच्या बाहेरून बॉल पडेल तेव्हा वाईड बॉल निश्चित येणार. पुन्हा एकदा वाईड बॉल. धावसंख्या 25 वरती पोहोचवली जाते. 29 धावांची आवश्यकता आहे. 14 बॉल 29 धावा. अजूनही मॅच मध्ये रंगत आहे. ऑफ स्टिकच्या बाहेर येतो, आतमध्ये आणण्याचा प्रयत्न. वाईड बॉल. अंपायरचा इशारा येतोय. लेट रिएक्ट करतायत अंपायर, बदल राईट डिसिजन. 14 बॉल आणि 28 धावांची आवश्यकता आहे. 14 चेंडू 28 धावा. या 2 बॉल वरती काय होणार. मनापासून आदर आहे. बॉल जाऊ दे तुम्ही. चला या 14 बॉल आणि 28 धावांची आवश्यकता आहे. 14 चेंडू 28 धावा. या बॉलला काय होणार. 1 धाव मिळते. एक चौकार येणे गरजेचं आहे का सुधीरभाईसाठी, किंवा अजून एक डॉट डिलिव्हरी किंवा 1 धाव जाणे गरजेचं आहे का रामदास स्मृतीसाठी. सामना होणार रोमहर्षक. रंगतता वाढली. 13 बॉल 27 धावांची आवश्यकता. डॉट डिलिव्हरी. रामदास स्मृती कमबॅक करतोय. कमबॅक करून देतोय विघ्नेश पालशेतकर. म्हणूनच म्हटलं की बेस्ट वर्सेस बेस्ट टुर्नामेंट आहे आजच्या रात्रीमध्ये. काय होतंय प्रत्येक बॉल वरती कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की जो माणूस
किंवा जो व्यक्ती हे प्रेडिक्ट करेल की 2 संघ कोणते जातील त्याला 500 रुपयांचं प्राइस ठेवलं होतं, परंतु कोणामध्ये सुद्धा ती हिंमत झाली नाहीये. अजूनही प्राइस ऑन आहे, अजूनही प्राइस ऑन आहे. 6 पैकी कोणते 2 संघ हे क्वालिफाय होतील पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही सांगा. जिंकण्यासाठी तुम्हाला 500 रुपयांचं प्राइस मिळेल. 2 संघ सांगायचे, अजूनही कोणी सांगू शकत नाहीये, कारण 6च्या 6 संघ त्या क्वालिटीचे आहे. द बेस्ट वर्सेस बेस्ट. ही UPL ची खासियत आहे, हे UPL चं यश आहे. म्हणूनच हार्दिक आभार. एकदा जोरदार टाळ्या आमच्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी सुद्धा झाल्या पाहिजेत. काय आयोजन आहे, काय नियोजन आहे. इतक्या रात्री सुद्धा एवढ्या गर्दीमध्ये का आहे, कारण हे दर्दी प्रेक्षक आहेत. गर्दी कमी होत जातील परंतु दर्दीनेच वाढत जाईल. 12 बॉल आणि 27 धावांची आवश्यकता. गोलंदाज बॉलर नाव काय, प्रभंजन यांच्याकडून पहिला फुल टॉस. सायू यांच्याकडून येते प्रहार. सायू यांच्याकडून चौकार. 11 बॉल 23 धावांची आवश्यकता. प्रभंजन पुन्हा एकदा सायू यांच्यासाठी. हे लॉलीपॉप टाकतेस मित्रा सायू यांच्यासाठी. हे विंटेज शॉट सायू यांच्याकडे. एवढ्या प्रेशर मध्ये त्यांनी सामने काढलेले आहेत, इतक्या प्रेशर मध्ये त्यांनी फलंदाजी केलेली आहे. आणि त्यासाठी क्वालिटी ऑफ क्रिकेट तुम्हाला पाहिजे, क्वालिटी ऑफ बॉलिंग पाहिजे. ते मात्र होताना दिसत नाहीये. अगदी हलवा बॉलिंग गोलंदाजी करतोय प्रभंजन. कमबॅक करावा लागेल. 19 धावा. 10 बॉल 19 धावा. पुढचा बॉल प्रभंजन यांच्याकडून परत एकदा सायू. काय फटका सजवतोय राधाकृष्ण मंदिराच्या दिशेने. गोपाळ कृष्णाला अगदी सलामी देणारा हा शॉट. चौकार वसूल केला. हा यावेळेला बीट केला जातोय. 8 बॉल 15 धावा. मॅच ऑन आहे अजूनही. 8 बॉल 15 धावा. सारी दारोमदार सायूवरती आहे. पुढच्या 2 चेंडूवरती काय होणार. पुढचा बॉल परत एकदा डॉट डिलिव्हरी. 1 धाव मिळते. 7 बॉल 14 धावा. मॅच मध्ये अजूनही रंगत आहे. रामदास स्मृती अजूनही ऑन आहे. मॅच ऑन आहे. शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलो नाहीये. 7 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. भरकटलाय गोलंदाज, भरकटलाय. नो बॉल. सायूने फायदा उठवणे गरजेचं होतं, ते मात्र झालं नाही. स्प्लिट ऑफ द सेकंड मध्ये वाईड सोडून दिलाय त्याने. 7 बॉल 13 धावांची आवश्यकता. आपण IPL मध्ये असे 3-4 मॅचेस बघितले जे क्लोज अप झाले. स्पेशली रॉयल चॅलेंजर्स RR, राजस्थान रॉयल्स, RR यांनी जवळजवळ 3 सामने पराभूत झाले. क्लोज येऊन पराभूत झाले. 1 सामना टाय राहिला. त्यामुळे क्रिकेट मध्ये काही होऊ शकतं. ओहो, भरकटलाय. नाम ही काफी आहे. भरकटला प्रभंजन. भरकटला. हे दिवा विझवायचं काम करतोय प्रभंजन. धावसंख्या वाढते. 1 धाव केली, काम कंप्लीट. आणि दिस इज द राईट टेक्निक बाय द सायू. 11 धावांची आवश्यकता. आता 6 बॉल 11 धावा. षटक संपते. काय मॅच मध्ये येते रंगत. सारं काही आहे 1 मॅन आर्मी सायूवरती. आजच्या रात्रीमध्ये मी मगाशी सुद्धा डिस्कस करत होतो की जे काय करायचंय सायू तुला करायचंय, तेव्हा तो बोलला सुद्धा होता की आज मी सगळं काही माझं झोकून देणार आहे. ते काम करताना दिसते. हार आणि जीत ही वेगळी गोष्ट आहे, परंतु तुम्ही परफॉर्मन्स करणे वेगळी गोष्ट आहे. आणि ते आपलं नाव रोशन करत असताना सायू आडिरेकर. सीढ़ियां उन्हें मुबारक जिन्हें छत पर चलना है. सीढ़ियां उन्हें मुबारक जिन्हें छत पर जाना है. अपनी मंजिल तो आसमां है, रास्ता हमें खुद बनाना है. वही काम करना पड़ेगा राकेश को. रस्ता स्वतःचा स्वतः बनवावा लागेल. आता हे आहेत ऑलस्टारचे 2 पिलर्स. एकमेकांच्या विरोधात रोज प्रॅक्टिस करतात. समोर आहेत एकमेकांच्या. सायू 6 बॉल 11 धावांची आवश्यकता. लेग स्टिकच्या बाहेर. आता हे माहिती नाहीये की राकेशला माहिती आहे किती गेम आहे सायूचा. सायूला माहिती आहे कोणत्या पद्धतीची गोलंदाजी आहे राकेशची. परंतु प्रेशर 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 भाई, ये प्रेशर का गेम आहे. 5-6 बॉल 9 धावा. 6 बॉल 9 धावा. फुल टॉसला दाखवलाय क्रिकेटचा क्लास. हा चौकार येतोय. हा चौकार विजयाच्या दिशेने नेणार आहे का सुधीर भाई प्रतिष्ठानला. पुन्हा एकदा वाईड बॉल. ओहो, आता मात्र 4 धावा पाहिजेत. 5 चेंडू आणि 4 धावा. 5 चेंडू आणि 4 धावा. सायू खेळण्यासाठी तयार. यावेळेला मात्र फटका चांगला आहे, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. 4 बॉल 4 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 4 धावांची आवश्यकता आहे.
हो यावेळेला फटका सुंदर आहे, सुरेख यार सुरेख. राधाकृष्णाला वंदन करतो, सर्वांचा मान राखून. बघा निरकून साई पट्टाने चौकार मारलाय, सर्वांचा आदर राखून. जबरदस्त चौकार. या चौकाराने मात्र सुधीरभाई प्रतिष्ठान सलग दुसरा सामना जिंकतोय. 3 सामने 2 विजय. आता मात्र वेळ संपली आहे. अजूनही कोणाला सांगायचं असेल तर 2 मिनिटं आहेत. कोणते 2 संघ जाणार, कोणते 2 संघ जाणार क्वालिफाय मध्ये? 6 पैकी सांगा आणि जिंका 500 रुपयांचं प्राइज. भेटू छोट्याशा ब्रेक नंतर. अरे देत दे पटापट एक भक्तराजला बोलव. चहा घेत आहे. भक्तराज कॉमेंट बॉक्सशी संपर्क साधा. भक्तराज हे तू पण बोलव नाही, तू बघ जरा. कारण कसे 3च बॉल झाले होते ना. हो फायटर्स मध्ये आहे ना तो. हे बघते 1 मॅच 6 वाजता चालू करू. हाय हे राकेश हाय. हा माईक चालू आहे म्हणून आवाज चालू आहे. केव्हाच्या आणि काय संजय स्मृतीने हे घेतलं क्षेत्ररक्षण. ये जास्त टाळी नको करू, चालू दे. संजय स्मृती टीम फायटर. सकाळी रेल्वे बांधूची आहे. चला वळूया मैदानाच्या दिशेने. चालू होणारा सामना असेल तो म्हणजे संजय स्मृती विरुद्ध टीम फायटर्स. या दोन्ही संघामध्ये होणारी लढत असेल. सामना लगेचच चालू करायचा आहे. सकाळचे 3:10 झालीत. अजून 7 सामने बाकी असतील. चहा दे बसतायस. विचारलंस ना काय विचार? कोणत्याला घेतलं? कोणता कोणत्याला घे? प्रवीण विराज प्रवीण पंचांनी सामन्याला सुरुवात करायची आहे. हे गौरव काय पण फास्ट कर मला खूप लागलं. मोजून आणते ते. साई अडवळकर मॅन ऑफ द मॅच साठी यायचं. पहिला चेंडू घेऊन येतोय निनादसाठी विक्रम नार्वेकर. पहिला चेंडू मात्र निर्धाव फेकला जातोय विक्रमच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल. विक्रम एक आक्रमक असा गोलंदाज पाहायला मिळतोय, परंतु या चेंडूवरती मात्र मोठा प्रहार केलाय. चेंडू जातोय सीमा पाराला. खणखणीत चौकार. नक्कीच या 4 धाब्याने संघाचा श्री गणेश झालाय आणि स्वतःचा सुद्धा श्री गणेश झालाय. तो म्हणजे निनाद डोरलेकर याच्या बॅट मधून आलेला मोठा प्रहार पाहायला मिळाला. 4 धावा. धावसंख्या झाली 4. 2 चेंडू फेकून झाले. धावसंख्या 4 वरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल विक्रमच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पाहूया.
निनादसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता, लेग ब्रेकचा वापर केला होता परंतु चेंडू जातोय निर्धाव सरळ सरळ हातामध्ये. हा चांगला चेंडू होता, चांगला पंच केला. या चेंडूवरती मात्र चेंडू जातोय सीमापार 4 धाबेसाठी. 4 धाब्याने संघ धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 8 धाबा. अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील. या षटकातील धावसंख्या मात्र झाली ती 8. चांगलीशी कामगिरी निनादच्या माध्यमातून पाहायला मिळते. पाहूया पुढचा चेंडू. विक्रम याचा ऑफ ब्रेकचा प्रयत्न होता परंतु चेंडू जातोय निर्धाव. निर्धाव चेंडूची सांगता झाली. जागेवरती मात्र स्थिर पाहायला मिळते. धावसंख्या असेल ती म्हणजे 8 धाबा. हा मात्र थोडासा लय भरकटताना पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा मात्र अवांतर चेंडू, सलग 2 अवांतर चेंडू फेकताना पाहायला मिळतोय. विक्रम धावसंख्या झाली 10 धाबा. पहिलं शतक प्रगत फलकावरती असताना पुन्हा एकदा अवांतर, सलग 3 चेंडू अवांतर फेकले जात आहेत विक्रमच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल. विक्रम अखोट टप्प्याचा चेंडू, नो चेंडू आणि चेंडूवरती मात्र समाचार घेतलाय. चेंडू गेलाय जाहीर क्षेत्रामध्ये 1 धाबेसाठी. एकूण 2 धावा मिळतात या चेंडूवरती. या 2 धाब्याने संघ धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे नो कॅन्सल केलाय. फक्त 1च धाव मिळते. 1 धाब्याने धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 12 धाबा. पहिल्या षटकाची समाप्ती कर. संघाची धावसंख्या झाली 12. थँक्यू डीजे. गोलंदाजीसाठी आला यश. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करेल. स्ट्राईक वरती असेल तो म्हणजे यतीश बिर्जे उर्फ बाळा. नक्कीच या पहिल्या चेंडूवरती मात्र त्रिफला उद्ध्वस्त केला. दांडी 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 गुल्ल. विकेटचं पतन. थँक्यू डीजे. याची जागा घेण्यासाठी आलाय तो म्हणजे संकल्प कोलकांड मॅन फ्रॉम जांभारी. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करेल संकल्प. गोलसाठी तयार झाला यश. लेग ब्रेकचा वापर नक्की चांगलीशी गोलंदाजी लेग ब्रेक करताना पाहायला मिळतो. यश एक चांगलीशी गोलंदाजी, वळणदार गोलंदाजी, फिंगर्स रोल पाहायला मिळाले होते. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल यशच्या माध्यमातून. पुन्हा एकदा फिंगर्स रोल केले होते परंतु अतिरिक्त रोल केले. चेंडू जात आहेत मात्र अवांतरच्या स्वरूपात 1 धाव वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 13 धाबा. पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू. पुन्हा एकदा बेट केलं जातं. फलंदाजाला मात्र बेट केलं जातंय. फलंदाज मात्र जागेवरती उभा पाहायला मिळतोय. बेट केलं जातंय वारंवार फलंदाजाला. पुढचा चेंडू पुन्हा एकदा यशाच्या संकल्पासाठी. हा मात्र चांगला चेंडू होता. पायावरती आदळला. चेंडू जातोय बायच्या स्वरूपात 1 धाव. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय. हा पुन्हा एकदा चांगला चेंडू होता परंतु चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये 1 धाब्यासाठी. 1 धाब्याने पुन्हा एकदा भर पडले. धावसंख्या झाली ती म्हणजे 15 धाबा. संकल्प याच्या बॅट मधून मात्र मोठे प्रहार पाहायला मिळत नाहीत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा चेंडू मात्र अवांतर फेकला जातोय. अवांतर धावसंख्या मात्र खूप सारी या क्रीडांगणावरती फेकताना सर्व खेळाडू पाहायला मिळतात. अवांतर धावेवरती थोडासा अंकुश लाभा. हा मात्र चांगला चेंडू होता. हा मात्र निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता. धावसंख्या मात्र स्थिर असेल ती म्हणजे 16 धावसंख्या. 1 गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली 2 षटक समाप्त केली 16 धावा.
देत नाही. पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन आलाय गोलंदाज अभिज्ञा आलाय. पहिला चेंडू मात्र आतमध्ये वळवलाय चेंडू. या चेंडूवरती मात्र कोणती धाव येत नाही. चेंडू जातोय निर्धाव. पुढचा चेंडू अभिज्ञाचा ऑफ ब्रेकचा वापर केला जातोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर येतोय. खणखणीत चपकार मीनाच्या बॅटमधून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हाही चांगला चेंडू, चांगला प्रहार केला होता, परंतु या चेंडूवरती मात्र चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळालं. मिलिंदच्या माध्यमातून कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या मात्र स्थिर 20 या धावसंख्येवरती. हा मात्र चांगला पंच केलाय. चेंडू जातोय सरळ देवळावरती. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अभियाचा निनादसाठी. ऑफ ब्रेकचा पुन्हा एकदा वापर, परंतु चेंडू जातोय लेगस्टिकच्या बाहेर. अवांतर एकदा वाढली जाते. धावसंख्या झाली 25. या चेंडूवरती मात्र पंच केला होता, परंतु चेंडू जातोय निर्धाव. पुन्हा एकदा अभिज्ञाचा पुढचा चेंडू निनादसाठी. हा मात्र चांगला चेंडू आहे. चांगला अलाइंग द कार्पेटचा फटका होता. या चेंडूवरती मात्र किती धाव मिळतील पाहूया. एक धाव तर नक्कीच पळून पूर्ण केली जाते. एक चोरटी धाव घेतली जाते. स्ट्राईक वरती मात्र पुन्हा एकदा स्ट्राईक आपल्या जवळ ठेवताना पाहायला मिळतोय. आयुष्याला चौथं षटक हाताळण्यासाठी वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघातर्फे चौथं हाणामारीचं षटक घेऊन आलाय, परंतु पहिल्या चेंडूवरती मात्र एक धाव मिळते. जाहीर क्षेत्रामध्ये धावसंख्या मात्र खूपच कमी पाहायला मिळते. धावसंख्या झाली ती म्हणजे 27 धावा. पुढचा चेंडू हा चांगला चेंडू होता. या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातो पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता. धावसंख्या मात्र स्थिर असेल. धावसंख्या झाली ती म्हणजे 27 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा मात्र थोडासा बॅटची कडा घेतलाय. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. धावसंख्या झाली ती म्हणजे 28. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आयुष्याचा निनादसाठी. हा मात्र चांगला चेंडू आहे. पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण मिलिंद अडवरेकरच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. चांगलं योगदान मात्र क्षेत्ररक्षणाचा भरघोस असं योगदान पाहायला मिळतंय ते मिलिंदच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा निनादसाठी. आता मात्र बॅटची काढा घेतली. चेंडू जातो पुन्हा एकदा जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने धावसंख्येत भर पडले. संघ धावसंख्या झाली ती म्हणजे 29 धावा. धावसंख्या झाली 29 आणि निनादची मात्र वैयक्तिक 21 धावा पाहायला मिळतात. हा मात्र चांगला पंच केला. चेंडू जातो सीमापार पुन्हा एकदा. हॅलो, निर्मिक असोसिएशन आणि सुधीरभाई प्रतिष्ठान ताबडतोब टॉस करण्यासाठी झाला. निर्मिक असोसिएट सुधीरभाई प्रतिष्ठान. चर्चा उत्कर्षाचा आता वाढला दर्जा. हे आया आले फेमस संघ. चाहते झाले बघण्याचे दंग. काढून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेटची. आली Premier League.
थँक्यू डीजे. चला वळ मैदानाच्या दिशेने धावसंख्या झाली ती म्हणजे 33 धावा आणि 34 धावांचं लक्ष समोर असताना गोलंदाजी सट्टे आलाय तो म्हणजे वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघातर्फे पहिलं षटक घेऊन आलाय निनाद डोरलेकर. त्याच्या समोर असेल तो म्हणजे विक्रम नार्वेकर. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतो विक्रम. पहिला चेंडू मात्र अवांतर फेकला जातो. अवांतरच्या स्वरूपात संघाचा श्री गणेश झालाय एक या धावसंख्येने. पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल निनाद डोरलेकर याचा विक्रमसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता. या ठिकाणी मात्र बॅटची काढा घेतली. चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 2 धावा. सुधीरभाई प्रतिष्ठान निर्मिक असोसिएट्स दुसरा कॉल ताबडतोब. निर्मिक असोसिएट्स 23 चेंडू आणि 32 धावांची गरज. नो चेंडू मात्र फेकला जातो निनादच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया. पुन्हा एकदा अवांतर चेंडू फेकला जातोय. निनाद डोरलेकर मात्र चांगलीशी कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती वारंवार, परंतु आता मात्र थोडासा भरकटपणा पाहायला मिळतोय. हा मात्र चांगला चेंडू आहे. चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. पुन्हा एकदा समीकरण मात्र बदललंय ते म्हणजे 22 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे. पुढचा चेंडू निनाद याचा. पुन्हा एकदा नो चेंडू फेकला जातो. अवांतर स्क्वेअर मारा मात्र खूपच पाहायला मिळतो तो म्हणजे निनादच्या माध्यमातून. खूप सारी धावसंख्या मात्र अवांतरच्या स्वरूपात धावसंख्या झाली ती म्हणजे 6 धावा. हा चांगला चेंडू. या चेंडूवरती मात्र किती धाव मिळतील पाहूया, परंतु चांगलंसे क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धाव चेंडूची सांगता झाली. 6 धावसंख्येवरती मात्र रोखलं जातंय. 3 चेंडू फेकून झाले. 3 चेंडू मात्र शिल्लक असतील या षटकातील. पुन्हा एकदा ऑफ ब्रेकचा वापर केला होता परंतु चेंडू जातोय अवांतर. 1 धाव मिळते. धावसंख्या झाली 7 धावा. 3 चेंडू फेकून झाले. 3 चेंडू मात्र बाकी असतील. धावसंख्या झाली 7. हा मात्र चांगला चेंडू आहे. वळवलाय चेंडू आतल्या दिशेने परंतु कोणती धाव मिळत नाही या चेंडूवरती. चेंडू जाते निर्धाव. धावसंख्या मात्र स्थिर असेल 7 धावा. अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील या षटकातील. किती धावा जमवले जातील पाहूया. पुढचा चेंडू. हा चांगला चेंडू होता. या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. पुन्हा एकदा चेंडू जाते निर्धाव. आता मात्र समीकरण उरलंय ते म्हणजे पुन्हा एकदा अवांतर चेंडू. आता मात्र समीकरण उरलं 19 चेंडू आणि 26 धावा. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू आहे. या चेंडूवरती मात्र जाहीर क्षेत्रामध्ये जाते चेंडू एका धावेसाठी. या एका धावेने संघा धावसंख्येत भर पडले. संघा धावसंख्या झाले पहिल्या षटकात समाप्त 9 धावा. आता मात्र जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 25 धावा. स्लो झाले आपलं पहिल्या दिवशी ना तरी पण लाईट येत नाही. स्लो होती. गोलंदाजी मार्फत सज्ज झालाय तो म्हणजे सुजन शिरगावकर. तो सुंदेचा वंडर बॉय मात्र गोलंदाजी मार्फत सज्ज झालाय. तर समोर असेल तो म्हणजे अभिज्ञ काय करतोय पाहूया. होम ग्राउंड वरती फलंदाजी करत असताना हा मात्र चांगला चेंडू होता. आतल्या दिशेने वळवला होता चेंडू. ऑफ ब्रेकचा वापर केला होता. चेंडू जातो निर्धाव. आता मात्र समीकरण उरलंय ते म्हणजे 17 चेंडू आणि 25 धावा. पाहूया कशा प्रकारे होतोय सामना. पुन्हा एकदा ऑफ ब्रेकचा वापर केला होता परंतु चेंडू जातोय लेग स्टिकच्या बाहेर. अवांतर चेंडू वाईट चेंडू दर्शवला जातो. पुढचा चेंडू पाहूया. हा मात्र चांगला चेंडू आहे का. पंचांच्या माध्यमातून नक्कीच चेंडू निर्धाव येतोय. निर्धाव चेंडूची सांगता झाली. आता मात्र समीकरण झालं ते म्हणजे 16 चेंडू आणि 24 धावा. पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू आहे नक्कीच परंतु चांगला या ठिकाणी मात्र फटका पाहायला मिळाला. चेंडू गेलाय सीमा पार 4 धावेसाठी. धावसंख्या झाली ती म्हणजे 14 धावा. अजूनही 15 चेंडू आणि 20 धावांची गरज असताना कशा प्रकारे होतोय हा सामना.
धावसंख्या झाली 14. हा मात्र चांगला चेंडू आहे, चांगला पंच केला होता परंतु चेंडू मात्र सरळ जात आहे कौस्तुभ सारंगच्या हातामध्ये. कोणती धाव मिळत नाही. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल. सुजन्याचा हा मात्र चांगला चेंडू, बॅटची काढा घेतलाय नक्कीच. फलंदाज मात्र तंबूच्या असलेला परतलाय, त्याला माहिती आहे खिलाडी ते दाखवले अभिज्ञ आणि माझी एज लागली आहे. फलंदाज मात्र पंचांचा डिसिजन यायच्या अगोदरच मात्र अभिज्ञ क्रीजच्या बाहेर पडला होता, त्याला माहिती होतं की मी आउट आहे. स्वतःहून खिलाडी वृत्ती दाखवून मात्र बाद झालाय. आता मात्र 13 चेंडू आणि 20 धावांची गरज असताना अजूनही सामना मात्र संपलेला नाही, कारण मी अजून जिंकलेलं नाही. पाहूया गोलंदाजी मात्र कशा प्रकारे केली जाते ती म्हणजे सुजनच्या माध्यमातून. 13 चेंडू आणि 20 धावा, धावसंख्या झाली ती म्हणजे 14 धावा. दुसरं षटक प्रगती फलकावरती चालू असताना पवन आलाय फलंदाजीसाठी. पवन डोरलेकर मॅन फ्रॉम गावडेंबेरे. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करेल. पवन साठी मात्र पुढचा चेंडू घेऊन येतो सुजन शिरगावकर मॅन फ्रॉम तुळसुंदे. हा मात्र पंचांच्या माध्यमातून अवांतर चेंडू घोषित केला जातोय. चेंडू जातोय वाईट चेंडू. धावसंख्या 1 ने भर पडले, धावसंख्या झाली ती म्हणजे 15 धावा. पुन्हा एकदा अवांतर अवांतर अवांतर, नक्कीच अवांतर धावसंख्येत मात्र खूप सारी भरमसाठ भर होताना पाहायला मिळते. पूर्ण या टुर्नामेंट मध्ये थोडासा अंकुश लावला पाहिजे. लीगच्या सामन्यामध्ये अवांतर चेंडू आपण जेवढे फेकाल तेवढे मात्र आपल्याला घातक ठरू शकतात. परंतु आता मात्र 13 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. पाहूया पुढचा चेंडू सुजन याचा. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केलाय परंतु या ठिकाणी मात्र चेंडू जातोय का सीमा पार. नक्की चेंडू गेलाय सीमा पार 4 धावेसाठी. प्रयत्न मात्र पुरेपूर केले होते परंतु चेंडू गेलाय सीमा पार 4 धावेसाठी. आता मात्र समीकरण उरलंय ते म्हणजे 12 चेंडू आणि 14 धावा. आमचं वेल पण वाचते. 12 चेंडू आणि 14 धावांची गरज असताना संकल्प कोलकान गोलंदाजीसाठी आलाय. चांगला पंच केलाय, चेंडू गेलाय सीमा पार 4 धावेसाठी. एक थांबून फटका मात्र वेट करून मात्र चांगलासा फटका सजवला होता संकल्पाच्या विरोधात, परंतु या चेंडूवरती मात्र नो चेंडू घोषित केला जातो पंचांच्या माध्यमातून. धावसंख्या झाली आहे ती म्हणजे 25 धावा. अजूनही 11 चेंडू आणि 9 धावांची गरज. आता मात्र चांगला पंच केलाय परंतु किती धावा मिळतील पाहूया. कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धाव, निर्धाव चेंडू सांगता. आता मात्र समीकरण बदललंय. 10 चेंडू आणि 9 धावा. होय संकल्प कोणती जादुई गोलंदाजी पाहायला मिळते संकल्पाच्या माध्यमातून. बॅटची कडा घेतलाय परंतु किती धाव मिळतील पाहूया. बाद होणार का फलंदाज, परंतु बचावताना पाहायला मिळाला पवन. आता मात्र 9 चेंडू आणि 9 धावा. पाहूया 9 चेंडू आणि 9 धावांची गरज असताना हा मात्र चांगला चेंडू आहे. बॅटची कडा घेतली, चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. 8 चेंडू आणि 8 धावा. 8 चेंडू आणि 8 धावांची गरज. पुढचा चेंडू संकल्पाचा. संकल्प मात्र चांगल्याशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून आतापर्यंत पाहायला मिळाले परंतु चांगला पंच आलाय. चेंडू गेलाय सीमा पार, येतोय खणखणीत चौकार. पुढचा चेंडू पाहूया. 7 चेंडू आणि 4 धावांची गरज संकल्पासाठी, परंतु चेंडू गेला सीमा पार 4 धावेसाठी. या 4 धावांनी संघ धावसंख्येत भर पडले आणि सामना मात्र विजयी झालाय तो संजय स्मृती संघ. फलंदाजी निर्मिक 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 आणि कोण आहे? सुधीर सुधीरभाई. यानंतर होणारा सामना निर्मिक असोसिएट विरुद्ध सुधीरभाई प्रतिष्ठान. निर्मिक संघाने नाणेफेकी जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे आणि क्षेत्ररक्षणासाठी पाचारण केले ते म्हणजे सुधीरभाई प्रतिष्ठान संघाला. शेवटची मॅच जरी असेल तर त्यांनी झोपून दिले मधूनच काय नाही सगळे
संजय स्मृती आता संजय स्मृती अजून एक असेल काही आता झालेल्या मॅच मध्ये सामन्याचा सामनावीर प्लेअर ऑफ द मॅच ठरलाय तो म्हणजे संजय स्मृती संघाचा विक्रम नार्वेकर. किती आहेत आता? 3 मॅच आहेत मध्ये काय 1 आहे 3 मॅच पटापट घ्या. आता तो बॉल नाही आलो आहे. आता तो बॉल नाही आलो. चला की. आ? निर्मिक रे मध्ये मध्ये बक्षीस दिलेली बक्षीस दिलेली ती इथे लिहिलेली बक्षीस वगैरे दिलेली इकडे दुखू तुला आता काढली असती तर बघा. सामन्याला सुरुवात करायची आहे. नाणेफेकी जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली ती म्हणजे निर्मिक असोसिएट संघाने आणि क्षेत्ररक्षणासाठी प्राचारण केले ते म्हणजे सुधीरभाई प्रतिष्ठान संघाला. टी शर्ट घे चल. कोण आहे सामनावीर? काय दिलेलं? विवेक दे. विक्रमला दे. विक्रमला दे. अरे दे ना. चला सामन्याला सुरुवात करायची पंचांनी. ऐकायला नाही. सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू घेऊन आलाय तो म्हणजे साहिल आडिवरेकर. एक तोसुंदेचा सुपरस्टार अष्टपैलू खेळाडू साहिल आडिवरेकर. पहिलाच चेंडू फेकताना इनिंगचा पहिला चेंडू लेग ब्रेक वापर केला होता. एका ऍक्शन गोलंदाजी असताना सुद्धा लेग ब्रेकचा वापर केला होता साहिल याने. पुन्हा एकदा तोच चेंडू फेकला होता परंतु चेंडू होतो पुन्हा एकदा अवांतरच्या स्वरूपात. धावसंख्या झाली ती म्हणजे 2 धावा. सुरतनं आलाय फलंदाजीसाठी. स्ट्राईक वरती असेल सुरतनं, नॉन स्ट्राईक वरती असेल अक्षय. पुढचा चेंडू साह्यचा सुरतसाठी. हा मात्र चांगला चेंडू आहे परंतु या चेंडूवरती मात्र दाद मागितली जाते आणि सुरतनं याला मात्र परतावं लागतंय. तंबूच्या आसऱ्याला परतलाय सुरतनं याची जागा घेण्यासाठी येतो तो म्हणजे अनुराज नाटेकर. अनुरागच्या माध्यमातून चांगलीशी कामगिरी वारंवार पाहायला मिळाली परंतु या सामन्यामध्ये मात्र कशा प्रकारे कामगिरी त्याच्या माध्यमातून होईल पाहूया. एक तगडा फलंदाज मात्र डगआउटच्या आसऱ्याला मात्र परतलाय. पुढचा चेंडू साह्यचा अनुसाठी. हा मात्र पुन्हा एकदा नो चेंडू अवांतर स्वरूपात भर पडली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 3 धावा. पुढचा चेंडू अनुसाठी साह्यचा. हा एक चेंडू मात्र अवांतर फेकला जातोय. पुन्हा एकदा अवांतर मात्र धावसंख्या झाली ती म्हणजे 4 धावा. एका गड्याच्या मोबदल्यात एक चेंडू फक्त फेकून दिला. धावसंख्या झाली ती म्हणजे 4 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा सायल. हा मात्र चांगला चेंडू मात्र निर्धाव जातोय. निर्धाव चेंडूची मात्र सांगता झाले. धावसंख्या मात्र स्थिर असेल. धावसंख्या झाली ती 4 धावा. पहिलं षटक हाताळताना पाहायला मिळतोय साहिल आडिवरेकर. एक तुळसुंदेचा सुपरस्टार म्हणून ज्याला मानलं गेलं आणि चांगलीशी कामगिरी त्याच्या माध्यमातून सुद्धा वारंवार पाहायला मिळतो. यॉर्कर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला होता. नक्कीच खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला. चेंडू मात्र निर्धावाला. निर्धाव चेंडूची सांगता झाले. पुढचा चेंडू पुन्हा एकदा साहिल याचा अनुराजसाठी. हा मात्र चांगला फटका खेचलाय. चेंडू जातोय सीमापार. येतोय खणखणीत चपकार. अनुराजच्या बॅट मधून अनुराज ब्रँडेड फटका. चेंडू गेलाय सीमापार 4 धावेसाठी.
पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय. पुन्हा एकदा अवांतर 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 थोडासा भरकटताना पाहायला मिळतोय. धावसंख्या झाली ती म्हणजे 9 धावा. पुढचा चेंडू पाहूया. हाय चांगला चेंडू होता, चांगला पंच केलाय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळतोय क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून. एक चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातील. पुन्हा एकदा अवांतर चेंडू फेकला जातोय. चांगलं यष्टीरक्षण पाहायला मिळते ते म्हणजे नितूच्या माध्यमातून. एक धाव मात्र वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 10 धावा. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय. एक चांगलीशी गोलंदाजी मात्र पाहायला मिळेल का साहिलच्या माध्यमातून. अखेरचा चेंडू आहे परंतु चांगला पंच पाहायला मिळाला. नक्की चांगलीशी फटकेबाजी पाहायला मिळाली अनुराजच्या माध्यमातून. चेंडू गेला सीमा पार येतोय खणखणीत चौकार. धावसंख्या झाली पहिल्या षटकाची समाप्ती. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 14 धावा. गोलांसाठी आलाय तो म्हणजे संस्कार. स्ट्राईक वरती असेल तो म्हणजे अक्षय. चेंडू मात्र पुन्हा एकदा अवांतर फेकला जातोय. धावसंख्या झाली ती म्हणजे 15 धावा. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकतोय अक्षय. एक चांगला असा फलंदाज याच्या माध्यमातून चांगली कामगिरी मात्र वारंवार पाहायला मिळाली. परंतु आता मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने पुन्हा एकदा भर पडले. संघ धावसंख्या झाली ती म्हणजे 16 धावा. पुढचा चेंडू कशा प्रकारे येईल. हा मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू आणि चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. एकूण 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या मात्र झाली ती 18 धावा. नक्कीच धावसंख्या मात्र बदलत जाते. धावसंख्या हळूहळू का होईना परंतु वाढली जाते निर्मिकसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता परंतु या चेंडूती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धाव. 2 चेंडू फेकून झाले. धावसंख्या झाली ती म्हणजे 18 धावा. चांगलीशी कामगिरी मात्र पाहायला मिळते संस्कारच्या माध्यमातून. हा मात्र चांगला पंच होता परंतु चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. या एका धावेने संघ धावसंख्येत भर पडले. संघ धावसंख्या झाली ती 19 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा संस्काराचा. पुन्हा एकदा अवांतर चेंडू. अवांतर चेंडू मात्र खूप पाहायला मिळतात ते संस्कारच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अवांतर चेंडूची मात्र भर पाहायला मिळते. धावसंख्या झाले 21 धावा. 3 चेंडू फेकून झाले. 3 चेंडू मात्र बाकी असतील. अशा प्रकारे मात्र पुढचे 3 चेंडू फेकले जातील. हा चेंडू मात्र निर्धाव पद्धतीचा चेंडू आहे. धावसंख्या मात्र स्थिर असेल. धावसंख्या झाले 21 धावा. चांगली अशी गोलंदाजी संस्कारच्या माध्यमातून आता मात्र पाहायला मिळते. मगाचपासून भरकटला होता परंतु आता मात्र लय मध्ये पाहायला मिळते. यॉर्कर पद्धतीची गोलंदाजी परंतु चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धाव्याने संघाच्या धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 22 धावा. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू आहे. पुन्हा एकदा मिस झालाय विकेट किपर परंतु चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. धावसंख्या झाली ती 23 धावा. 2 षटक समाप्त. संघ धावसंख्या झाली 23. हॅलो. यापुढील सामना रामदास स्मृती पूर्णगड MD स्टार तुळसुंदे. रामदास स्मृती पूर्णगड MD स्टार तुळसुंदे. सामन्याचा मध्यंतर झाला. एक इनिंग पूर्ण झाली की ताबडतोब टॉस साठी येण्याची कृपा करा. तिसरं षटक हाताळण्यासाठी आलाय नित्यानंद. पाहूया नितू आलाय. नितू हरचकर. मात्र पहिला चेंडू मात्र चांगला फेकला होता परंतु चेंडू जातो निर्धाव. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघातर्फे तिसरं षटक घेऊन आलाय नितू. हे समोर असेल अनुराज मात्र काय करतो पाहूया. हा चेंडूवरती मात्र चांगला असा बेट केलाय. नक्कीच यष्टीचीत झालाय. बाद झालाय तो म्हणजे अनुराज नाटेकर.
अनुराची जागा घेण्यासाठी येतोय पार्थिव. पाहूया पार्थिव काय करतोय. धावसंख्या मात्र 23 वरती रोखली जाते. चांगलीशी गोलंदाजी मात्र पाहायला मिळते नितूच्या माध्यमातून. हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू मात्र समजला नव्हता पार्थिव याला. चेंडू जातोय निर्धाव. निर्धाव चेंडूची सांगता मात्र पाहायला मिळते. पुढचा चेंडू पाहूया. हा मात्र चांगला चेंडू. पुन्हा एकदा अवांतर चेंडू मात्र पाहायला मिळतोय. अवांतरच्या धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती म्हणजे 24 धावा. हा मात्र चांगला चेंडू आहे. पुन्हा एकदा चेंडू जातोय निर्धाव. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पुढचा चेंडू नितू याचा. हा मात्र चांगला चेंडू आहे. आता मात्र पुन्हा एकदा बीट झालाय. वारंवार बीट होताना पाहायला मिळतोय. थोडीशी खराब परिस्थिती पाहायला मिळते ती म्हणजे निर्मिक असोसिएट्स संघाची. पुन्हा एकदा अवांतर चेंडू परंतु चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये. 1 धावाशा एकूण 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या झाली ती म्हणजे 26 धावा. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चेंडू जातोय पुन्हा एकदा अवांतर. अवांतरच्या स्वरूपात 1 धाव वाढली जाते. धावसंख्या झाली 27 धावा. पुढचा चेंडू पाहूया नितू याच्या पार्थूसाठी. फुल टॉस चेंडू होता परंतु फुल टॉस चेंडू होते मात्र प्रहार करण्याच्या नादामध्ये मात्र चेंडू जातोय निर्धाव. निर्धाव चेंडूची सांगता 3 षटकात समाप्त कर. संघात धावसंख्या झाली ती म्हणजे 27 धावा. शमीत आला वैयक्तिक कोटीतील पहिलं. संघातर्फे 4थं षटक. हाणामारीचं षटक. मागच्या सामन्यामध्ये मात्र चांगलीशी गोलंदाजी शमीतच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. चांगलीशी गोलंदाजी शमीतच्या माध्यमातून एक चांगलीशी गोलंदाजी पाहायला मिळते. शमीत पुन्हा एकदा तयार झालाय. पुढचा चेंडू अक्षयसाठी. हा मात्र चांगला चेंडू. चांगला पंच केलाय. चेंडू जातोय जायड्स 4 धावेसाठी. चेंडू जातोय सीमा पार 4 धावेसाठी. चांगलासा पंच पाहायला मिळाला अक्षयच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय. हाय चांगला चेंडू होता. चांगला पंच केलाय. पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमापार 4 धावेसाठी. या 4 धावांनी संघात धावसंख्येत भर पडले. संघात धावसंख्या झाली ती म्हणजे 35 धावा. आता मात्र थोडस हळूहळू धावसंख्या मात्र वाढत जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 35 धावा. पुढचा चेंडू पाहूया. शमीत डोरलेकर मॅन फ्रॉम गावड्यांबेरे डोरलेकरवाडी. नक्कीच या चेंडू होती मात्र पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमापार 4 धावेसाठी. धावसंख्या झाली ती म्हणजे 39 धावा. अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील या षटकातील. 2 चेंडू शिल्लक. पुढचा चेंडू. मात्र अवांतर चेंडू फेकला जातोय. थोडासा दबाव पाहायला मिळाला कारण 3 चेंडू होते. 3 चौकार आले होते शमीतच्या परंतु दबाव. छोटासा खेळाडू परंतु चांगलीशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. परंतु आता थोडासा भरकटताना पाहायला मिळालाय. पुढचा चेंडू शमीत याचा. हा मात्र चांगला चेंडू आहे. चांगली गोलंदाजी अफलातून गोलंदाजी शमीतच्या माध्यमातून. छोटा तीर वार करे गंभीर. नक्कीच या ठिकाणी मात्र अफलातून गोलंदाजी पाहायला मिळते शमीतच्या माध्यमातून. पुढचा चेंडू. हा मात्र अवांतर चेंडू फेकला जातोय. थोडासा अवांतरच्या स्वरूपात 1 धाव वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 41 धावा. पुढचा चेंडू शमीत याचा अक्षयसाठी. हा चांगला चेंडू होता परंतु चांगला पंच केलाय. चेंडू गेलाय मंदिरावरती सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. योगेश भाई खडपे आपण या. यानंतर मात्र समालोचनासाठी जोडले जातील एक खारवी समाजातील बुलंद आवाज व्हॉइस ऑफ खारवी समाज शब्दांचा जादूगार योगेश भाई खडपे.
झाला टॉस झालाय ना पुढचा काय झालाय ते टॉस करून घे ना मंगेश. MD स्टार आणि फायटर्स ना कोण रामदास स्मृती आणि MD स्टार नाणेफेकीसाठी यायचे कॅप्टनने. थँक्यू व्हेरी मच भक्तराज माळेकर. माझ्यावरचं भरपूर प्रेशर कमी केल्याबद्दल हार्दिक आभार. आपले लक्ष आहे जिंकण्याचे, जिंकायचेच. खेळ फक्त नाही आयुष्याचा डाव आहे, त्याला क्रिकेट असे नाव आहे. तसं पाहायला गेलो तर फक्त हा एक खेळच आहे, परंतु खेळताना जणू युद्धाचा आव आहे, त्यालाच क्रिकेट असे नाव आहे. जी सरता सरता सरत नाही अशी ही रात्र आहे, अशी ज्यात फक्त जिंकण्याची हाव आहे, त्याला क्रिकेट असे नाव आहे. याच क्रिकेटच्या माध्यमातून शॉर्टेस्ट फॉर्मॅट ऑफ अंडरआर्म क्रिकेट. सायू यांच्यासाठी पहिला चेंडू काय फॉर्म मध्ये आहे. सायू वन मॅन आर्मी सायू खेळतोय, दाखवून देतोय वन ऑफ द बेस्ट बॅटर मला का म्हटलं जातं, इनफॅक्ट बेस्ट ऑलराऊंडर मला का म्हटलं जातं. वाव व्हॉट अ शॉट पाहायला मिळतोय 1D च्या स्वरूपामध्ये. गोलंदाज आहे गौरव नार्वेकर. 5 ही धावसंख्या, 46 धावा बनवायच्या आहेत. 22 बॉल 41 धावांची आवश्यकता आहे. 22 चेंडू 41 धावांची आवश्यकता. सायू खेळण्यासाठी तयार आहे. गौरव नार्वेकर राईट आर्म राऊंड द विकेट. कंट्रोल करावा लागेल गौरवला स्वतःच्या गोलंदाजीसाठी. पुन्हा एकदा हा स्लोअर डिलिव्हरी आहे. भाई ये गलती मत करो सायू के सामने, ये लॉलीपॉप है सायू के लिए. द परफॉर्मन्स सायूचा एवढा सुंदर आहे आजच्या रात्रीमध्ये. वन ऑफ द ग्रेटर इनिंग्स त्यांच्याकडून पाहायला मिळाल्यात. हो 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 टच अँड गो होता हा. एक धाव मिळाली आहे. एका धावेवर समाधान. धावसंख्या 10 वरती पोहोचवली जाते. 20 बॉल आणि 36 धावांची आवश्यकता आहे. यावेळेला मात्र सायू स्ट्राईकचे रोटेट करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु धाव काही मिळत नाही. अक्षयने त्या ठिकाणी बॅकअप केलंय. धावसंख्या झाली आहे 10. शेवटचा बॉल असेल या षटकातील. यावेळेला मात्र सायू यांच्याकडून येतोय खणखणी ड्राईव्ह सीमा पार. रामदास स्मृती MD स्टार जरा नाणेफेकीसाठी झाला ताबडतोब. रामदास स्मृती MD स्टार नाणेफेकीसाठी झाला. रामदास स्मृती MD स्टार. धन्यवाद. 32 धावांची आवश्यकता. 18 बॉल 14 धावांची खेळी केली आहे पहिल्या षटकामध्ये सायूने. निर्मिक असोसिएट्सला हा सामना जिंकणे फार गरजेचं आहे. त्यांना कमबॅक करावा लागेल. नीतू आणि सायू यांना फोडावं लागेल. यांची विकेट घेणे फार महत्वाचं आहे. तसं म्हटलं तर मागे त्यांचा बॅकअप इतका सुरेख नाहीये, चांगला नाहीये. फिनिशिंग जर विचार केला तर फिनिशर कोण दिसत नाहीये. लहरों के साहिल की दरकार नहीं होती, हौसले बुलंद हो तो कोई दीवार नहीं होती. जलते हुए चिराग ने आंधियों से कहा उजाला देने वालों की कभी हार नहीं होती. वही उजाला देने का काम करना पड़ेगा अक्षय मिस्त्री को. अक्षय मिस्त्री वन ऑफ द बेस्ट ऑलराउंडर फ्रॉम द पावस पंचक्रोशी. पावस पंचक्रोशीतला हा एक चांगला खेळाडू, गुणी खेळाडू. गोलंदाजी करेल नीतू यांच्यासाठी. हो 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 साइड आर्म ऍक्शन ने गोलंदाजी यावेळेला पाहायला मिळाली. अक्षय कडून खाली राहिलाय बॉल. स्लाइड्स करण्याचा प्रयत्न केला होता नीतूने. पूर्ण आडवा पट्टा खेळण्याचा प्रयत्न बॅटच्या पट्ट्यात आला नाहीये. धाव एक मात्र मिळते 22च्या स्वरूपात. विकेट किपरने काम चांगलं करणे गरजेचं आहे. क्षेत्ररक्षण हा दुवा आहे. क्षेत्ररक्षण ही की आहे. कॉन्फिडन्स इज द की फॉर द सक्सेस असं म्हटलं जातं. आणि अंडरआर्म क्रिकेटमध्ये फिल्डिंग इज द की फॉर द विन, फॉर टू विन असं म्हटलं जातं. हा स्लिप ऑफ अ कॉर्डन असं म्हणू शकतो आपण. एक्स्ट्रा कव्हर बाउंड्रीलाईनच्या दिशेने हाताला स्पर्श करून गेला बॉल. अगदी हातातून निसटावा, तोंडातून घास निसटावा तसा हा शॉट गेला चौकारासाठी. उंच पुरा खेळाडू होता. सुदर्शन यांच्याकडून होते गफलत आणि धावा मिळतात 4. 19 धावसंख्या. यावेळेला मात्र रोटेट करण्यामध्ये सक्सेस होतोय, यशस्वी होतोय नित्यानंद नीतू. संघाची धावसंख्या 20 वरती. दुसऱ्या षटकामध्ये लेगस्टिकच्या बाहेर प्रभाव पाडलाय सायूने गोलंदाजावरती. त्यामुळे निर्माण झालाय दबाव. प्रेशर हँडल करणे फार गरजेचं आहे. यावेळेला पुन्हा एकदा तितका चांगला फटका पाहायला मिळतोय.
अनुराज यांच्याकडे कोणतेही उत्तर नव्हतं. बॉल गेलाय सीमा पार. अगदी 2 क्षेत्ररक्षक होते, परंतु बॉल अशा पद्धतीने गेला. एका बाजूला आहे सलमान, दुसऱ्या बाजूला शाहरुख. प्रिटी झिंटा मधून फरार. पुन्हा एकदा सेम परिस्थिती. सायू यांच्याकडून फलंदाजीचा दमखम. टॅपचा बादशाह का म्हटलं जातं सायूला ते दाखवतोय. किती टेक्निक सुरेख आहे बघा. पाहताना असं वाटतंय की एका सुंदर ललनेच्या नृत्य अदाकारीला मी पाहतोय. इतकं सुंदर टेक्निक. फूट मुवमेंट किती सुंदर आहे. वाईड बॉल प्रेशर क्रिएट केलंय. पहिल्या षटकामध्ये गौरववरती, दुसऱ्या षटकामध्ये हवा काढली आहे अक्षयची. धावा झालेत 31. रन रेट काय मेंटेन केलाय. सुंदर रन रेट पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. चौकार. तिसऱ्या विजयाकडे जात असताना सुधीर भाई प्रतिष्ठान. वॉट अ परफॉर्मन्स बाय सायू. स्वतः वैयक्तिक खेळतोय. 26 या धावसंख्येवरती. प्रत्येक सामन्यामध्ये धावा निर्माण केल्यात. 35 धावा झाल्यात. बॉल 2 षटकं संपली. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 35. आता मात्र पाहिजेत 12 बॉल 11 धावांची आवश्यकता. 12 चेंडू 11 धावा. आजच्या टुर्नामेंट मध्ये जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर की पॉइंट राहणार आहे तो रन रेट. आणि तो रन रेट मेंटेन करताना दिसतोय सायू. कारण मागचे जेव्हा त्याचे 3 विजय आपण पाहतोय, समजा हा विजय झाला तर 3 विजय होतील, तर पाहिलं तर ह्या 3 विजयांकडे त्यांनी रन रेट मात्र सॉलिड ठेवलंय स्वतःच्या संघाचं. आणि त्यामध्ये मुख्य भूमिका अदा केली आहे सायूने. 2 मॅन ऑफ द मॅच मगासपासून घेतलेत. याही सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच कडे जात असताना 26 ही धावसंख्या. नीतू खेळतोय 6 वरती. 12 बॉल 11 धावा. पार्थिव गोलंदाजी करण्यासाठी तयार. थोडीशी मिस जजमेंट झाली आहे या ठिकाणी. पार्थिव जर दुसरं षटक टाकलं असतं आणि नीतूला कंट्रोल केलं असतं तर मात्र जर तरला अर्थ नसतो. हे मात्र खरं आहे. यावेळेला शॉट सुंदर येतोय. खोदून काढलाय. व्हॉट अ शॉट. नीतू यांच्याकडून सुद्धा बहारदार कामगिरी होते. फलंदाजी बहरली आहे. सामना 41 वरती पोहोचतोय. 5 धावांची आवश्यकता आहे. काय रन रेट ठेवलाय बघा. पुन्हा एकदा शॉट ऑफ द नाईट येतोय नीतू यांच्याकडून. चौकार वसूल केला जातोय. 1 धावेची गरज आहे. 1 धावेची गरज आहे. अजूनही 10 चेंडू शिल्लक आहेत. काय रन रेट आहे. 1 धाव पाहिजे मित्रा. 10 चेंडू आणि 1 धावेची आवश्यकता. 45 अशी धावसंख्या. 1 धावेची आवश्यकता आहे. पार्थिव गोलंदाजी करण्यासाठी तयार. पुढचा बॉल. यावेळेला मात्र डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल रन रेट कमी करेल. नेट रन रेटचा विचार केला तर नेट रन रेट फार महत्वाचं ठरेल या टुर्नामेंट मध्ये. 3ऱ्या विजयाकडे जात असताना आणि हा सामना विजयी होतोय. सुधीर भाई प्रतिष्ठान. व्हॉट अ परफॉर्मन्स. सायू आणि नीतू यांच्याकडून येतोय दमखम. सामन्याचा सामनावीर थोड्याच वेळामध्ये घोषित केला जाईल. नीतू असेल. नीतू कसं काय बॉलिंग बघा नीतूची. लगातार हॅट्रिक मॅन ऑफ द मॅच ची घेतली सायू यांनी. पुन्हा एकदा मॅन ऑफ द मॅच चा पुरस्कार जिंकतोय. 1 मॅन आर्मी. एकही सेनापती सेना के बराबर दिखाता हुआ 1 मॅन शो करताना नाईट शो त्याचा पाहायला मिळालाय. सायू अडुरेकर मॅन ऑफ द मॅच पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी विनंती करेन आपणाला की आपण टॉस का बॉस मध्ये यायचं आहे. चला नेक्स्ट मॅच चालू होते लगेचच. रामदास स्मृती वर्सेस MD स्टार. या दोघांसाठी सुद्धा करो या मरो का मुकाबला. स्पेशली फॉर द MD स्टार. करो या मरो का मुकाबला. तो हा सामना जर MD स्टार पराभूत झाले तर MD स्टारला परतावं लागेल. घरी परतावं लागेल. MD स्टार तोसुंदे वर्सेस रामदास स्मृती. चला सुरुवात करा सामन्याला. नाणेफेक जिंकलीये. टॉस कोणी जिंकला. रामदास स्मृतीने नाणेफेक जिंकले. क्षेत्ररक्षण स्वीकारले. चला सजवून घ्या क्षेत्ररक्षण लवकरात लवकर. वेळ घालू नका. बॉल चॉईस करा लवकर. 4 षटकांचा खेळ आहे. किती धावा काय पडली आहे ती. दो काय पडली ती बघ याच्यावर बघ. कशाला
अजून मॅच अजून काही सांगता येत नाही. ते मानस वगैरे पण आहेत. आता रामदास स्मृती त्यांना पण चान्स आहे. त्यांचे मॅच कमी आहेत. 2च मॅच झालेत त्यांचे. 3 मॅच आहेत. 1च हरलेत, 1 जिंकलेत. पण 3 मॅच जेव्हा जिंकणार तेव्हा ऑटोमॅटिकली नेट रन रेट वाढेल. जिंकल्या मग 3 मॅच पैकी 2 मॅच जरी जिंकले तरी मग सगळ्यांच्या आणि सायू हरला समजा MD स्टार बरोबर पुढे तर रन रेट वर होणार सगळे. इथे त्यांना ह्यांना इथे करूया मरो का मुकाबला MD स्टार साठी जिंकावाच लागेल. चला मॅच चालू करा लगेच. सरपंच भवेश सर, प्रवीण सर, विराज सर चालू करा लगेचच. सामन्याला खूप उशीर झालाय. सर्वांनाही आपल्याला माहिती आहे क्रिकेट हा खेळ नाईटला खेळला जातो तेव्हा डेला आपण शिफ्ट करतो, वर्किंग करतो. प्रत्येकाचा व्यवसाय, प्रत्येकाची नोकरी सांभाळून क्रिकेट खेळलं जातं. प्रोफेशनली क्रिकेट खेळलं जातं पण बाय प्रोफेशन हा साइड प्रोफेशन म्हणून खेळलं जातं अंडरआर्म क्रिकेट. आणि त्याचा सर्वांचा विचार जर केला तर लवकरात लवकर सामने संपवणे फार गरजेचं आहे. जीत के लिए जुनून चाहिए, आत्मविश्वास रगों में खूब चाहिए, आसमान भी आएगा जमीन पर, बस इरादों में जीत की गूंज चाहिए. सामन्याला सुरुवात. शुभम परत एकदा स्ट्राइक घेतोय. 9 स्ट्राइक एंडला आहे कुंदन. मानस गोलंदाजी करण्यासाठी तयार. शुभम साठी पहिला बॉल टाकेल. पहिल्याच बॉल वरती हो चांगलं क्षेत्ररक्षण राकेश यांच्याकडून. कव्हरअप काय केला जातोय बघा राकेश कडून. मिड ऑफ कडून मिड ऑनला हा संपूर्ण एरिया कव्हर करण्याचा प्रयत्न. यावेळेला मात्र राईट आर्म राऊंड द विकेट मारा केला होता. लेग ब्रेकरचा प्रयत्न त्यासाठी फक्त पुशअप केला एका धावेसाठी. एका धावेने खातं खोललं जाते. आगाज केला जातोय. लाईनमन काम करा. चला लाईनमन आपण काम करा, सुस्तावू नका. 1 धाव सुरुवात केली जाते. आपण पाहतोय 50 धावा तर हव्यात. 55 धावापर्यंत पोहोचणे. कॉम्पिटिटिव्ह टोटल 60 धावा विनिंग टोटल. हो यावेळेला ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर जाणारा बॉल परंतु आतमध्ये येतोय. ऑफ ब्रेक होतोय. फलंदाजाच्या बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. रेंज मध्ये सुद्धा येत नाहीये. इनसाइड आउट खेळायचा प्रयत्न झाला होता, शफल झाला होता. शुभम पुन्हा एकदा यावेळेला मात्र शुभम कमबॅक करतोय. स्वतःच्या फलंदाजीवरती चौकार वसूल करतोय. मानसच्या गोलंदाजीवरती पहिला चौकार. धावसंख्या 5 वरती पोहोचवली जाते. फील्ड रिस्ट्रिक्शन आहे त्यामुळे फायदा घेतला. यावेळेला परत एकदा खणखणीत कडक शॉट, कडक लाजवाब शॉट पाहायला मिळतोय. धावसंख्या चौकारने वाढते. 9 ही धावसंख्या. 1 चेंडू शिल्लक, 1 बॉल शिल्लक. 9 फॉर नो लॉस. शुभम अडबिरकर खेळण्यासाठी तयार आहे. फलंदाजी करेल. मानस लाकडे राईट आर्म राऊंड द विकेट. बेस्ट वर्सेस बेस्ट. पुन्हा एकदा लेग स्टिकच्या बाहेर मानस भरकटलाय. मानसला विजयाचा मानस रामदास स्मृतीसाठी ठेवावाच लागेल. त्या पद्धतीने गोलंदाजी करावी लागेल. 2 धावांनी धावसंख्या 11 वरती. ओ हो या बॉलला 1 धाव आली. चौकार वसूल झाला असता तर 15 मोठी धावसंख्या उभी करता आली असती. परंतु नेव्हर द लेस पहिल्या षटकामध्ये 12 अशी धावसंख्या MD स्टार संघाची. 1 षटकाच्या समाप्तीनंतर 12. करो या मरो का मुकाबला MD स्टार साठी. हा सामना जिंकणे त्यांना क्रम प्राप्त आहे, अगदी गरजेचं आहे. या विजयावरती अवलंबून आहे की त्यांचं आव्हान राहील की नाही. बार बार हमको हरा पाए वो किसमें दम नहीं, हमसे जमाना खुद है, जमाने से हम नहीं, ये दिखाना पड़ेगा टीम को. या तो रामदास स्मृती को या तो MD स्टार को. गोलंदाज नवीन गोलंदाज येतोय विघ्नेश पालशेतकर. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल विघ्नेश. फुलटॉस डिलेव्हरी. हा लॉलीपॉप होता. पूर्ण फायदा घेतला कुंदनने चौकारासाठी. चौकाराने खातं खोलतोय कुंदन. स्वतःचा संघाची धावसंख्या वाढवतोय. 16 फॉर नो लॉस. दुसऱ्या षटकामधील दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार. इनटू बूस्ट कुंदन राईट आर्म राऊंड द विकेट. ओहो कुंदनने परत एकदा तटवलाय. बॉल 1D साठी जातोय. अँगल मात्र चुकलाय कुंदनचा. थोडा अजून वेट केला असता तर मात्र हा फटका कव्हरच्या दिशेने गेला असता.
एकने धावसंख्या वाढते. धावसंख्या एकने वाढते. संघाची 17 पुढचा हो आतमध्ये आलाय बॉल, आतमध्ये आलाय. एक धाव मात्र रोखू शकले नाही. अंडर 18 धावसंख्या झाली. हा फ्लिपर होता, फुल टॉस डिलिव्हरी झाली कन्व्हर्ट, परंतु शॉट मात्र दम नाही. शॉट मध्ये धाव काही मिळत नाही. 17 वरती खतरा आहे का कुंदनला? पुढचा बॉल हो होताच खतरा, परंतु विकेट किपरने थोडीशी फंबलिंग केली. धावसंख्या होते 19. सॉरी जरा अपडेट करा प्लीज. एक धाव वाईड बॉल. पुन्हा एकदा 20 अशी धावसंख्या. 20 अशी धावसंख्या झाली आहे. आणि पुन्हा एकदा हा मात्र शॉट खेळलाय चांगल्या पद्धतीने कव्हरच्या दिशेने चौकारासाठी. 24 पहिल्या षटकामध्ये आल्या 12, दुसऱ्या षटकामध्ये आल्या 12. 24 12 धावसंख्या ठेवली आहे सरासरी. 24 अशी धावसंख्या. 24 लॉस ऑफ नो विकेट 2 षटकाच्या समाप्तीनंतर. थोड्याच वेळामध्ये सूर्यदेवाचं आगमन होईल आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सूर्यासारखं प्रखर तेज, सूर्यापासून त्याचं प्रखर तेज कोणी हिरावू शकत नाही. त्याच पद्धतीने मैदानापासून म्हणजे खेळाडूपासून त्याचं मैदान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे गाजवायचं असेल तर मैदान गाजवा. ते मैदान गाजवण्यासाठी तयार होतोय का? तिसरं षटक चालू होतोय. शुभम यांच्यासाठी आतमध्ये आलेला बॉल. अजिबात काही समजलं नाही शुभमला. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय तो सुजन जांभारकरने. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. धावसंख्या 24 वरती जखडून ठेवलंय. परत एकदा जखडून ठेवलंय. एक धाव आली असती. कंप्लीट डॅमेज करण्यात यशस्वी. कंप्लीट डॅमेज केलंय शुभम आडवीरकर कडून. जी साजेशी खेळी होत नाहीये त्याच्या नावाने. एमडी थोडाशा बॅकफुटच्या पोझिशनला आली आहे. या वेळेला मात्र सुजन कडून स्लोअर डिलिव्हरी. शुभम कडून त्याचा पुरेपूर वसूल केला गेलाय फटका चौकारासाठी. 28 धावा. 28 फॉर नो लॉस. तिसऱ्या षटकातील चौथा चेंडू टाकेल. स्लोअर डिलिव्हरी एका धावेसाठी. निश्चित वाईड बॉल झाला असता. लेग स्टिकच्या बाहेर होता, परंतु स्वतः आधी शफल झाला. बॅकफुटला एकच धाव मिळाली. इतका वेळ होता की त्या शॉटला मिड विकेटला मारू शकला असता. यावेळेला स्ट्रेट टू द फिल्डर. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. एकही धाव नाही. अक्षरशः जखडून ठेवलंय. एखाद्या वाघाला पिंजऱ्यामध्ये अडकवावं तशा पद्धतीने गोलंदाजी केली सुजनने आणि पाय बांधून ठेवले शुभमचे. धावसंख्या 29 वरती. या वेळेला पुन्हा एकदा फटका. स्लोअर डिलिव्हरी. हाच वेळ होत. एवढा वेळ मगाच्या बॉलला सुद्धा होता, परंतु आता मात्र कोणतीही चूक करत नाही शुभम आडवीरकर. 33 अशी धावसंख्या. 33 फॉर नो लॉस. 3 षटकामध्ये पहिल्या षटकात 12 आल्या, दुसऱ्या षटकात 12 आल्या, तिसऱ्या षटकामध्ये धावा आल्या त्या 11. 9 धावा आल्या फक्त. त्यामुळे 11ची रन रेट सरासरी ठेवली आहे 3 षटकामध्ये. 33 अशी धावसंख्या. जर तुम्हाला टार्गेट सेट करायचं असेल तर 45 to 50 रन्स करणे गरजेचं आहे, परंतु त्यासाठी दमखम दाखवावा लागेल कुंदन रोईलकरला. समोर आहे गोलंदाज. कदाचित राकेश असेल किंवा कदाचित कोण येईल. राकेशच येतोय आणि त्याच्याकडे ही क्षमता आहे फलंदाजाला जखडून ठेवण्याची. रामदास स्मृती इज ऑन टॉप. या मॅच मध्ये मात्र प्रेशर क्रिएट केलंय. डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये आहे, ऍडव्हान्टेज पोझिशन मध्ये आहे तो रामदास स्मृती. 33 नो लॉस. राईट आर्म राऊंड द विकेट. रामदास स्मृती कडून शेवटचं षटक स्वतःच पहिलं. राकेश गोलंदाजी करेल. हा बॉल मात्र काय फटका सजवलाय. शॉट ऑफ सुरेख शॉट. या वेळेला शॉट ऑफ द कुंदन रोहिलकर स्टाईल चौकारासाठी. धावसंख्या 37. पहिल्या बॉलवरती येतोय चौकार, दुसऱ्या बॉलवरती येतोय चौकार. हे लॉलीपॉप आहे, ते स्लोअर डिलिव्हरी आहेत. कुंदनसाठी इझी टास्क आहे. 2 चौकार 41 धावा. पुढचा बॉल 6 चौकार येतील का? राकेश पुढचा बॉल टाकेल.
पुढचा बॉल पुन्हा एकदा सुरेख फटका येतोय चौकारासाठी, बाउंड्री लाईनच्या बाहेर पोहोचवला जातोय. जबरदस्त कुंदन रोहिलकर यांच्याकडून फलंदाजीचं प्रदर्शन होते. धावसंख्या 4 ने वाढली जाते. संघाची धावसंख्या 45 वरती पोहोचवली जाते. 45 ना जीतना जरूरी है ना हारना जरूरी है, जिंदगी एक खेल है, बस खेलना जरूरी है. वही खेलने का काम कर रहे कुंदन रोहिलकर. यू एन्जॉय द गेम, यू विल डेफिनेटली बी सक्सेस, असं सचिन तेंडुलकर सर म्हणतात. पुढचा बॉल परत एकदा कुंदन कडून येतोय चौकार. ही विंटेज कुंदनची फलंदाजी आहे. बऱ्याच वर्षानंतर अशा पद्धतीची फलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळते. ही आठवण येते नाटेच्या तब्रेज चषकामध्ये कुंदनने केलेल्या फलंदाजीचे, किंवा मालवणच्या टुर्नामेंटमध्ये कुंदनने केलेल्या फलंदाजीचं. ही मात्र आठवणींना उजाळा देत असताना धावसंख्या 49 वरती 49. 2 बॉल अजूनही शिल्लक. या वेळेला मात्र स्लोअर डिलिव्हरी होता आणि पुरेपूर फायदा घेण्यात अपयशी. 1 डॉट डिलिव्हरी केलाय. शेवटचा बॉल हा फार इम्पॉर्टंट असेल. लेग स्टिकच्या बाहेर 50 धावा पूर्ण झाल्या आहेत. एमडी स्टारच्या 4थ्या षटकातील शेवटचा बॉल. या षटकामध्ये आतापर्यंत निघाल्यात 17 धावा. थोडासा महागडा पडलाय, थोडासा की भरपूर. पुन्हा एकदा भरकटलाय. राकेश यांनी डॉट डिलिव्हरी केली होती, ती भरून काढण्यात यशस्वी झालाय. धावसंख्या 51 वरती पोहोचवतोय. पुढचा बॉल. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. रन आउट होईल का? नाही. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. 1च धाव. समाधान मानावं लागतंय. षटक संपतंय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 52. 53 धावांची आवश्यकता. मिळते छोटेसे ब्रेक के बाद. इट्स अ टी टाइम. संजय स्मृती निर्मिक असोसिएट्स. पुढील सामना संजय स्मृती निर्मिक असोसिएट्स. नाणेफेकीसाठी या. नेक्स्ट मॅच आहे संजय स्मृती निर्मिक असोसिएट्स. पॉइंट्स टेबल थोडस दाखवा विनंती करेन. संजय स्मृती 2 सामने जिंकलाय. 4था सामना खेळ. 3रा सामना जिंकण्यासाठी तयार असेल. आतापर्यंत 3 सामने जिंकलेला एकमेव संघ आहे सुधीरभाई प्रतिष्ठान निर्मिक असोसिएट्स. पॉइंट टेबल दाखव ना. अच्छा ठीक आहे. मला दाखव. मला निर्मिक असोसिएट्स पॉइंट टेबल झाले मॅच. 3 पैकी 1च जिंकलेत. निर्मिक असोसिएट्स करो या मरोचा मुकाबला असेल. 3 पैकी 1च सामना जिंकलाय, त्यामुळे तुम्हाला जिंकावा लागेल. सेम सिच्युएशन आता इथे आहे. 2 पैकी 1 मॅच जिंकले रामदास स्मृती. हा त्यांचा 3रा सामना आहे. प्लस एमडीचा विचार केला तर हा 4था सामना आहे, परंतु 1च सामने जिंकले 3 पैकी. त्यामुळे त्यांना हा सामना जिंकणे अतिशय गरजेचं आहे, निकडीचं आहे, अतिशय गरजेचं आहे. सुधीरभाई प्रतिष्ठान टॉप मध्ये आहे. 4 पैकी 3 सामने जिंकलेत. संजय स्मृती 3 पैकी 2 सामने जिंकलेत. एमडी स्टार 3 पैकी 1 सामना जिंकलाय. रामदास स्मृती 2 पैकी 1 सामना जिंकलाय. निर्मिक असोसिएट्स 3 पैकी 1 सामना जिंकलाय. आणि टीम फायटर्स सेम सिच्युएशन आहे, 3 पैकी 1 सामना जिंकलाय. त्यामुळे जरा विचार केला तर सुधीरभाई प्रतिष्ठान, संजय स्मृती आणि रामदास स्मृती थोड्याशा या मॅच वरती अवलंबून राहील पुढचं सारं गणित. जर रामदास स्मृती या वेळेला पराभूत झाली तर एमडी स्टार राहील जिवंत, नाहीतर रामदास स्मृती, संजय स्मृती आणि सुधीरभाई प्रतिष्ठान मध्ये येईल रंगत. आणि त्यामध्ये निर्मिक असोसिएट्स, टीम फायटर्स काय करील याच्यावरही डिपेंड आहे. त्यामुळे अजूनही कोणी सांगू शकत नाहीये की कोणता संघ 2 क्वालिफाय होणार. अजूनही या पोझिशनला सुद्धा सांगू शकत नाहीये. चला मॅच कडे जाऊया. 53 धावांचं टार्गेट आहे. फलंदाजीसाठी आलाय सलामीचा फलंदाज मानस. पहिला बॉल. ओहो, मानस यांच्यासाठी शुभम आडवेकर यांच्याकडून होता बंपर. एक बीमर पद्धतीचा बॉल, परंतु खाली राहिलेला. ओ बरकटलाय, शुभम बरकटलाय. परत एकदा जेव्हा जेव्हा गोलंदाज आपल्या ग्रीपला बदलतो तेव्हा तेव्हा कुठे ना कुठेतरी भरकटणार 100%.
हे अंडरआर्म क्रिकेटच्या छोट्या छोट्या क्लृप्त्या आहेत, हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती लक्ष देणे फार गरजेचं असतं. पुढचा बॉल पुन्हा एकदा. हो हो, व्हॉट अ बॉलिंग, व्हॉट अ बॉलिंग. मानसला जखडून ठेवलंय. 1 धाव. 53 धावांचं टार्गेट आहे एमडी स्टारने ठेवलंय. मानस या की फॅक्टर आहे. यावेळेला पुन्हा एकदा आतमध्ये आणलेला बॉल, लेग स्टंप कडून मिडल कडे येणारा. मानसकडे थोडासा वेळ कमी होता, बॅक ऑफ द हँड गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आणि तो सक्सेसफुल होतोय शुभम आडविरकर. या सामन्यामध्ये शुभम मात्र चांगली कामगिरी करतोय गोलंदाजीच्या माध्यमातून. 1 धावसंख्या, 3 चेंडूंचा खेळ संपलाय. 3 बॉल झालेत, 1 धाव मिळते फक्त संघाची. यावेळेला फटका चांगला आहे, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण आहे. वर्ड ऑफ फिल्डिंग परफॉर्मन्स, सूर्य क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळते. चौकार वाचवला गेलाय. लाईन मनने काम करायचंय त्या ठिकाणी, पण चौकार वाचवला गेलाय. सुरेख चौकार वाचवला गेलाय. मन्नानने एकदम मनाने अडवलाय बॉल. ओ शुभम भरकटलाय. वाईड बॉल. धाव संख्या 1 ने वाढते 2 वरती. कॅप्टन कूल पाहिजे. मानस आहे की कुंदन आहे. कूल कॅप्टन यावेळेला विजयी होईल 100%. आता मात्र मानस कडून येतोय एक कूल फटका चौकारासाठी. चौकाराने धावसंख्या 6 वरती पोहोचवली जाते. पहिला फटका येतोय मानसच्या बॅट मधून. इनफॅक्ट 2 चौकार आले असते, परंतु मन्नानने ती क्षेत्ररक्षण केलं. 6 अशी धावसंख्या. ओ हो हो हो, काय बॉलिंग परफॉर्मन्स आहे. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी. पहिलं षटक संपतंय. दबाव निर्माण करण्यात यश मिळालंय शुभम आडविरकरला. 6 फक्त धावा दिल्यात आणि अजूनही 18 बॉल 47 धावा. टार्गेट दिल्ली बहुत दूर आहे रामदास स्मृतीसाठी. फलंदाज संयोग देवकर. संयोग देवकर राईट आर्म राऊंड द विकेट. ही जी ओव्हर आहे ही की फॅक्टर राहील. ही मेन ओव्हर असेल आणि ते एक्स फॅक्टर कोण क्रिएट करणार. फलंदाज आहे विघ्नेश पालशेतकर, त्याच्या समोर आहे संयोग देवकर. हा छोटासा खेळाडू संयोग. यावेळेला विघ्नेश यांच्याकडून येतोय फटका. सुंदर, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. या 4 धावा वाचवल्यात की मॅच वाचवली शुभमने. काय टेक्निक आहे, परफेक्शन कशाला म्हणतात ते दाखवलंय शुभमने. अंडरआर्म क्रिकेटमध्ये स्किल फार महत्वाचं असतं. हे स्किल तुम्हाला प्रॅक्टिसने येत असतं. नजर इतकी महत्वाची असते. नजर हटी दुर्घटना घटी. टायमिंग प्रॉपर असते असावी लागते. तुम्ही जेव्हा जंप घेता आणि बॉलला आतमध्ये फेकता ती टायमिंग महत्वाची असते. पुढचा बॉल. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. नो चान्स, नो चान्स फॉर द फिल्डर. चौकारासाठी जातोय. 10 धावा. थोडा लूज डिलिव्हरी केलाय संयोग देवकरने. स्लो डिलिव्हरी केलाय आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतलाय विघ्नेश पालशेतकरने. धाव संख्या 10 वरती. 43 धावांची आवश्यकता. 15 बॉल 43 धावा. हे 3 बॉल फार महत्वाचे असतील. 15 बॉल 43 धावांची आवश्यकता. संयोग देवकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. वाव, व्हॉट अ डिलिव्हरी. तिकडे अपील केला जातोय. आउटसाइड ऑफ स्टंप बॉल जातोय, परंतु लेग ब्रेक होता. बॅटच्या पट्ट्यात होता की नाही अंपायरच्या दृष्टिकोनातून होता. अंपायर वरती मात्र थोडासा नाराज दिसतोय फलंदाज. यावेळेला परत एकदा हा बॉल सेम डिलिव्हरी केलाय. कॉपी बुक, कंट्रोल सी कंट्रोल व्ही. व्हॉट अ इंटेलिजंट क्रिकेट बाय संयोग देवकर. संयोग देवकरने एक इंटेलिजन्स पणा दाखवलाय स्वतःचा. पुढचा बॉल. या वेळेला मात्र निश्चित यावेळेला समांतर हात फैलावले जातील. वाईड बॉल. अवांतर धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या वाढते. 11. 1 बॉल शिल्लक आहे. 12, 13 बॉल 42 धावांची आवश्यकता. बनवलाय उल्लू. यहाँ पे बोल्ड त्रिपळाची. फलंदाज बाद. धक्का क्रमांक पहिला. षटक क्रमांक 2 समाप्त होते. संयोग देवकर हा एक्स फॅक्टर आहे. धावसंख्या झाले 11 वरती 1. 11 for 1. 42 धावांची आवश्यकता. 12 बॉल 42 धावा. एमडी स्टार इज ऑन टॉप.
अरे संगम चला 12 चेंडू आणि 42 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल 42 धावांची आवश्यकता. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय तो अनुज यांनी. समोर आहे फलंदाज मानस. नॉन स्ट्राईक एंडला राकेश. 12 चेंडू 41 धावा. मॅच अजूनही संपलेली नाहीये. 12 चेंडू 41 धावा. आव्हान जिवंत ठेवायचं असेल तर या षटकात प्रहार करणे गरजेचं आहे. मानस थोडा अंडर प्रेशर आल्यासारखं दिसतोय. ते प्रेशर झुगारावं लागेल मानसला. कंट्रोल करावा लागेल स्वतःच्या फलंदाजीवरती. कोणताही त्यासाठी मात्र वेळ देत नाहीये, संधी देत नाहीये. स्लोअर डिलिव्हरीचा वापर केलाय. सुंदर गोलंदाजी. यावेळेला व्हेरिएशन पाहायला मिळते. पहिल्यांदा ऑफ ब्रेकच केला होता, परंतु जो लाईन होती ती आउटसाइड ऑफ स्टंप होती. पुढचा सुद्धा ऑफ ब्रेकच होता, परंतु जी लाईन होती ती जरा विकेट मध्ये होती, म्हणजे मिडल कडून लेग कडे जाणारा. यावेळेला मात्र एक धाव रोखू शकत नाहीयेत. वनडीच्या स्वरूपात एक धाव. संघाची धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या 13 वरती. 9 चेंडू 40 धावा. मॅच भरपूर लांब गेली आहे. आणि यावेळेला भरकटलाय वाईड बॉल. पंजाब टू हरियाणा ज्या बॉलला म्हणतात तो बॉल परत एकदा भाई पंजाब टू हरियाणा नहीं, ये पश्चिम बंगाल हो गया. ये वाईड बॉल. धावसंख्या वाढते 1 ने. धावसंख्या 15 वरती. रणसंख्या 9 बॉल 38 धावांची आवश्यकता. 9 चेंडू 38 धावा. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय अनुजने. गोलंदाजी करेल मानससाठी. पुन्हा एकदा मानससाठी हा अँगल क्रिएट केलाय, परंतु मानसने त्याला मात्र वेळ होता, परंतु जरा लवकर शॉट खेळला आणि हा बॉल गेला 1 धावेसाठी. 8 चेंडू 34 धावांची आवश्यकता. मॅच चौकार गेला की चौकार गेलाय. 8 चेंडू 34 धावांची आवश्यकता आहे. 8 चेंडू 34 धावांची आवश्यकता. 8 चौक 32 जरी झाले तरी 2 धावा कमी पडतील. डिसिप्लिन. त्यासाठी तुम्हाला वाईड नो बॉल मिळावे लागतील. प्रहार करावा लागेल. आक्रमण करावं लागेल. शेवटची ही जी आपण जेव्हा यावेळेला मात्र 1 धाव. यावेळेला 1 धाव. 7 बॉल 33 रन. 7 बॉल 33 रन. एमडी स्टार जिवंत ठेवतोय स्वतःच्या संघाला या स्पर्धेमध्ये. कुंदन रोहिलकरचे ते शॉट्स पाहायला मिळाले आपल्याला आणि त्याचा पुरेपूर फायदा आपल्या संघाला झाला. शेवटचं षटक ते महागडं गेलं राकेशचं. ते टर्निंग पॉइंट ठरलं का? कारण त्या षटकात निघाल्या होत्या तब्बल 19 धावा. या 19 धावांनी गेम चेंज केला का? कारण 3 ओव्हर पर्यंत कंट्रोल मध्ये होता रामदास स्मृती. ओहो, सुकेश आंबेडकर थोडेसे अंडर प्रेशर दिसत आहेत. अजूनही 2 संधी आहेत आपल्यासाठी. तिसरा सामना आहे रामदास स्मृती आणि आता मात्र वाईड ओपन होणार आहे ही टुर्नामेंट सर्व संघांसाठी. IPL ज्या पद्धतीने आतापर्यंत एकच टीम तसं म्हटलं तर टेक्निकली थोडीशी बाहेर गेली आहे ती CSK. त्याच पद्धतीने UPL या ठिकाणी पहिल्या दिवशी ग्रुप A मध्ये अजूनही कोणी सांगू शकत नाहीये. सर्व संघांना समान संधी करणे. MD स्टार या ठिकाणी विजयी होताना दिसेल आपल्याला. सरोज लोकरे यांच्याकडून हा बॉल डॉट डिलिव्हरी येतोय. डोंट आर्ग्यू करा. आर्ग्यू नका करू अंपायरशी. वाईड बॉल नाही दिलाय. चला पुढचा बॉल. फुल टॉस दाखवला क्रिकेटचा क्लास, परंतु वनडीच. एकच धाव. इथे मात्र नेट रन रेटचा विचार केला तर 31 धावा अजूनही बनवायच्या आहेत. 4 चेंडू मध्ये वाईड बॉल. 30 धावा बनवायच्या आहेत. नेट रन रेटला तुम्हाला किती धावांनी विजय मिळवावा लागेल हे सगळं पाहणे गरजेचं आहे. यावेळेला आत आणलेला बॉल. यावेळेला आतमध्ये आणलेला. नो बॉलच्या पुढे जरासा पुढे पडलेला बॉल आतमध्ये आलेला, मिडल कडे गेलेला, त्यामुळे फटका सजवण्यासाठी वेळही नव्हता. पुढचा बॉल. 3 बॉल 30 धावांची आवश्यकता. चौकार येईल का? येतोय चौकार. या चौकाराने अजून 4 धावा कमी झालेत. 26 धावांची आवश्यकता. 2 बॉल 26 धावा. मॅच तर जिंकणार आहे MD स्टार. यामध्ये कोणतीही अडचण नाहीये, परंतु नेट रन रेटचा विचार केला तर रामदास स्मृतीला कमीत कमी धावा ठेवणे गरजेचं आहे. हे जे डिफरन्स आहे तो डिफरन्स कमी करणे गरजेचं आहे. राकेशला या ठिकाणी 26 धावा अजूनही
पाहिजेत. एक बॉल 26 धावा, पुढचा बॉल पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी. 26 धावा म्हणजे 25 धावांनी विजय प्राप्त केलाय. 27 धावांवरती रोखलंय. हा मोठा नेट रन रेट मिळालाय की काय? हा बाउन्स बॅक पाहायला मिळतोय आपल्याला MD स्टार कडून. आणि वाईड ओपन झाली ही टुर्नामेंट. व्हॉट अ टुर्नामेंट UPL. जबरदस्त जबरदस्त. आता आपल्या समोर येईल पॉइंट टेबल. पहा युट्यूबच्या माध्यमातून. ऑन करा मोबाईल्स आपले आणि पहा. टाकशील ना दादा? काय आहे पॉइंट टेबल्स, काय सांगतंय, सिच्युएशन काय आहे बघा युट्यूबच्या माध्यमातून, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून. थोड्याच वेळात अगदी काही क्षणामध्ये आलंय आपल्या समोर मॅन ऑफ द मॅच कुंदन रोहिलकर. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जातोय कुंदन रोहिलकर आपल्याला. गुड परफॉर्मन्स कुंदन रोहिलकर. कोणाकडून तरी दे, मोठ्या लोकांकडून. आता काही होऊ शकतं. ही मॅच झाल्यामुळे सगळं ओपन. बघा कोणाला बघायचं असेल पॉइंट टेबल तर मोबाईल ऑन करा. तुमच्या समोर आहे स्क्रीन वरती. सुधीर भाई प्रतिष्ठान 4 मॅच 3 विन 1 लॉस आणि 6 पॉइंट्स. 1.246 नेट रन रेट. MD स्टार दुसऱ्या पोझिशनला 4 मॅच 2 विन 2 लॉस 4 पॉइंट वरती. नेट रन रेट आहे 1.927. संजय स्मृती तिसऱ्या पोझिशनला 3 मॅच 2 विन 1 लॉस 4 पॉइंट वरती. नेट रन रेट आहे 1.794. निर्मिक असोसिएट्स 3 मॅच 1 लॉस 1 विन 2 लॉस 2 पॉइंट वरती -1.619. टीम फायटर्स 3 मॅच 1 लॉस 1 विन 2 लॉस 2 पॉइंट्स वरती -1.962. आणि रामदास स्मृती शेवटच्या स्थानावरती 3 मॅच 1 विन 2 लॉस 2 पॉइंट वरती -2.509. हे 25 धावांचं जे डिफरन्स आहे त्यांना अगदी तळाशी नेऊन ठेवलंय. म्हणून म्हणतोय की प्रत्येक मॅच प्रत्येक बॉल किती महत्वाचा आहे. आता होणारा सामना तो आहे निर्मिक असोसिएट्स आणि संजय स्मृती यांच्यामध्ये. सुधीर भाई प्रतिष्ठान 4 मॅच मध्ये 6 पॉइंट 1.234. काय संबंध नाहीये. नाणेफेक कोण जिंकले? आणि MD स्टार 4 मॅच मध्ये 2 विन 2 लॉस 4 पॉइंट वरती आहेत. परंतु त्यांचा नेट रन रेट पॉवरफुल आहे. परंतु इथे मात्र संधी आहे ती संजय स्मृतीला. संजय स्मृती 4थी मॅच खेळते. त्यामुळे 4थ्या मॅच मध्ये तुम्हाला 3रा विजय प्राप्त करून तुम्ही 2ऱ्या क्रमांकावरती जाऊ शकता. परंतु समोरचा संघ आहे फायटर्स. या फायटर्स संघासाठी हा एक शेवटचा मुकाबला असेल करो या मरोचा. कारण हा लास्ट चान्स असेल. करो या मरो. हरलात तर घरी, जिंकलात तर या स्पर्धेमध्ये अजूनही तुम्ही तरतरीत राहाल. निर्मिक असोसिएट्स साठी थोडस कन्फ्युजन आहे. नाणेफेक जिंकले संजय स्मृतीने. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. सामन्याला सुरुवात. विक्रम गोलंदाजी करेल. फुलटॉस बॉल सुरत्नने. रत्न दाखवलंय पहिलं. मगाच्या सामन्यामध्ये रत्न बाद झाला होता. हे रत्न यावेळेला मात्र झळकतंय. सुरत्न शिरगावकर हा युवा खेळाडू आहे. आपल्या नावाचा दमखम करतोय. हो यावेळेला एक्सपिरियन्स अनुभवाची शिदोरी घेऊन विक्रम नार्वेकर आपली कामगिरी करत असताना 4 अशी धावसंख्या. बिनबाद 4. पुढचा बॉल विक्रम कडून सुरत्न साठी आउटसाइड ऑफ स्टंप होता. 1 धाव मात्र वसूल केली आहे. 5 अशी धावसंख्या. निर्मिक असोसिएट्सला हा शेवटचा चान्स असेल जिंकण्यासाठी. जिंकावंच लागेल जर स्पर्धेत राहायचं असेल तर. वाईड बॉल. धावसंख्या वाढते 6 वरती. डॉट डिलिव्हरी पुन्हा एकदा. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. 6 अशी धावसंख्या. 1 फटका आलाय सुरत्न कडून. नॉन स्ट्राईक एंडला आहे तो म्हणजे
अक्षय मिस्त्री कानमंत्र देतोय. विक्रमला अक्षय मिस्त्री खेळ असं वाटलं होतं, परंतु सुरतनं इनएक्सपिरियन्स आहे त्याच्या समोर मात्र ठेवलाय. पण काय दमखम दाखवतोय सुरतनं, यांच्याकडून होते बहारदार कामगिरी. सुरतनं अर्थात शुभू काय फलंदाजी करतोय, 10 अशी धावसंख्या पोहोचवतोय. शेवटचा बॉल या षटकातील लेग स्टिकच्या बाहेरून नो बॉल येतोय, पुरेपूर फायदा वसूल करतोय. 2 धावाने धावसंख्या वाढवतोय. व्हॉट अ बॅटिंग, 12 अशी धावसंख्या, अजूनही 1 बॉल शिल्लक. 1 टू गो. त्या सर्वांचे आभार जे ज्या भरपूर लांबून गोल बॉल आपल्याला प्रोव्हाइड करतात, त्या सर्व लाईनमनचे आभार. विक्रम प्रेशर सुरतने यांच्याकडून. हा फलंदाजाला गोलंदाजाला क्रिकेटला वय नसतं, एक्सपिरियन्स इनएक्सपिरियन्स काही संबंध नसतो. मेरिट वरती खेळायचा असतो. गोलंदाज कोण आहे पुढे बघणे गरजेचं नाहीये. धावसंख्या वाढते 14. पुन्हा एकदा माइंड गेम खेळतोय, शफल करतोय थोडासा. धावसंख्या 15 वरती वाढवली जाते. 5व्या बॉल वरती शेवटच्या बॉल मध्ये मात्र बीट करण्यात यश. विक्रम कडून येतोय थोडीशी महागडी अशी ओव्हर. पहिल्या षटकामध्ये 15 धावा वसूल केल्या सुरतने. 8 या 10 या धावसंख्येवरती सुरतनं खेळतोय. संघाची धावसंख्या बिनबाद 15. कुठला अभिज्ञ गोलंदाजी करण्यासाठी तयार. नेक्स्ट डिलिव्हरी. दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल टाकेल आउटसाइड ऑफ स्टंप. अजूनही लाईन आणि लेंथ शोधतायत गोलंदाज. रात्र झालीये, पूर्ण रात्र सरलीये. उशीर काल होता काळ रात्र झाली म्हणण्याची वेळ आलीये. ओ आणि आयुष्याच्या मशाली पेटवण्यासाठी सज्ज झालेले हे सर्व खेळाडू या ठिकाणी या मैदानावरती, काळ्या मातीच्या या मैदानावरती. लेग स्टिकच्या बाहेर पुन्हा एकदा धावसंख्या 17 वरती पोहोचवली जाते. हा बनणार का खतरा संजय स्मृतीसाठी. अभिज्ञ नाटेकर यांच्याकडून येतोय परत एकदा. हा नक्कीच लेग स्टिकच्या बाहेर होता, परंतु पहिल्यांदाच साइड ऑन बॅटिंग करण्याचा प्रयत्न केला फलंदाज अक्षय मिस्त्री याने. ऑफस्टिकच्या बाहेर लेफ्ट आउट सोडून दिला, पहिला सोडून दिला, जाऊ दिला. वाईड बॉल. धावसंख्या 18 वरती. सकाळी यावेळेला मात्र बीट केलाय. अक्षय मिस्त्रीला सूर काही गवसला नाहीये, ते तारा काही छेडल्या गेल्या नाहीये त्याच्या बॅट मधून. चौकारांच्या तारा छेडणे गरजेचं होतं, परंतु यावेळेला गोलंदाज मात्र त्याला हेल्पिंग हँड देतोय, प्रोव्हाइड करतोय, हेल्प करतोय वाईडच्या स्वरूपात. धावसंख्या 19 वरती पोहोचवली जाते. 4 अवांतर धावसंख्या दिल्या 2 बॉल मध्ये. एकही बॅटने धाव येत नाहीये. वाईड बॉल. पुन्हा एकदा वाईड बॉल ऑफस्टिकच्या बाहेर. 20 अशी धावसंख्या. ही 5वी अवांतर धाव असेल अभिज्ञ नाटेकर यांच्याकडून. 5वी अवांतर धावसंख्या. नेक्स्ट डिलिव्हरी. आता मात्र येतोय खणखणीत ड्राईव्ह चौकारासाठी अक्षय मिस्त्री यांच्याकडून. एक चौकार येतोय, वसूल केला जातोय. पहिला चौकार. खातं सुद्धा खोलतोय. धावसंख्या 4 ने वाढते. 24. नो लॉस. दुसऱ्या षटकामध्ये आक्रमक सुरुवात केली होती सुरतने. यावेळेला विक्रम बरकटतोय, पुन्हा कमबॅक करतोय. बॉल मात्र इथून तिथून विक्रमला मात्र नाचवण्याचं काम करतोय. 1 टू गो. 24 अशी धावसंख्या दुसऱ्या षटकामध्ये. 1.5. पुढचा बॉल. पुन्हा एकदा डॉट आलाय. अक्षय मिस्त्री 6 बॉल खेळले, 4 धावा फक्त केल्यात आणि बाकीच्या सगळ्या धावा म्हणजे 5 धावा या वाईडच्या मिळाल्यात. त्यामुळे 9 धावा मिळाल्या दुसऱ्या षटकामध्ये. तसं म्हटलं तर अभिज्ञने कमबॅक करून दिलाय स्वतःच्या संघाला. अक्षयला मात्र जखडून ठेवलंय, साखळीमध्ये बांधून ठेवलंय आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. 2 षटकात 24 धावा. तिसऱ्या षटकामध्ये सुरुवात होते. गोलंदाजीचा भार स्वीकारेल गोलंदाज यश घाणेकर. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल आणि सामना करेल सुरत्न. आजच्या रात्रीचा हा युवा सितारा आहे सुरत्न. यासाठी खणखणीत ड्राईव्ह यावेळेला पाहायला मिळतोय सुरत्नकडून. वाखाणण्यासारखी फलंदाजी सुरत्नकडून पाहायला मिळाली, परंतु तो मॅच विनिंग परफॉर्मन्स होणे गरजेचं आहे.
मिलिंद यांच्याकडून ती चूक होणार नाहीये. सेफ हँड्स म्हणून ओळखलं जातात मिलिंद. तिसऱ्या षटकामध्ये मात्र यश घाणेकर कमबॅक करून देतोय. संजय स्मृती ऑन टॉप. वाईड बॉल. पुन्हा एकदा येतोय वाईड बॉल. ज्याच्या गोलंदाजीमध्ये आहे धार त्यापैकी एक संघ आहे संजय स्मृती. आज आपण पाहिले जे टॉपचे संघ हो ब्रेक यावेळेला मात्र खेळवलाय सुरत्नला खेळवलाय. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेरून आत आणण्याचा प्रयत्न. वाईड बॉल. धावसंख्या 26 वरती 26. आक्रमण करावं लागेल पुढच्या 3 बॉल वरती सुरत्नला. यावेळेला परत एकदा लेग ब्रेक करण्याचा बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आहे. शफल होण्याचा प्रयत्न नाही दिसत आहे परंतु बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न दिसतोय. फुट मुवमेंट अजिबात नाहीये. एका धाव मात्र एक धावही मिळत नाहीये. यावेळेला व्हेरिएशन आणि माहिती होता आता मात्र ऑफ ब्रेक येईल. 3 लगातार लेग ब्रेक त्याच्याकडून पाहायला मिळाले. चौथा बॉल आलाय ऑफ ब्रेक आणि त्यावरती मिळतोय यश. सुरत्नला परतावं लागेल. फलंदाज बाद होतोय. संजय स्मृती इज ऑन टॉप. तिसरा सामना जिंकण्यासाठी तयार आहे का संजय स्मृती? कारण 26 एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या झाली आहे निर्मिक असोसिएट्स या संघाची. पहिल्या षटकात 15 धावा होत्या. तिसऱ्या षटकात 26 धावा. ही हालाकीची परिस्थिती. काय गोलंदाजी यश घाणेकर यांच्याकडून. पुढचा बॉल पुन्हा एकदा अनुराजला आज रात्रभर बॅट काही त्याची बरसली नाहीच आहे. 2 धावा दिल्यात. व्हॉट अ परफॉर्मन्स. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोलंदाजीसाठी. सुंदर गोलंदाजी. केवळ 2 धावा दिल्यात. वेळ इतका झालाय की हितचिंतक सुद्धा वाजवायला आळस करतायत. मित्रांनो टाळ्या वाजवलात ना तर तुमच्यात तरतरी येईल कारण रात्रभर जागायचंय आपल्याला. तो स्टॅमिना आपल्याकडे आहे प्रत्येकाकडे. काय परफॉर्मन्स दिला जातोय अंपायर्स कडून, काय परफॉर्मन्स दिला जातोय समालोचन कक्षाकडून. त्याच तन्मयतेने त्याच कॉन्सन्ट्रेशनने ही स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वांचं योगदान. पुढचा बॉल चौथ्या षटकातील पहिला बॉल टाकण्यासाठी तयार होतोय गोलंदाज आयुष आडनाव काय नाटेकर आयुष आंबेडकर. राईट आर्म राऊंड विकेट. पहिला बॉल. धावसंख्या झाली आहे 30 या चौकाराने. पुढचा बॉल पुन्हा एकदा 6 चौकार 34 वरती पोहोचवली जाते. चौथ्या षटकामध्ये आयुष वरती केलाय प्रहार अक्षय मेस्त्रीने. माहिती का आपल्याला की 40-45 धावा सुद्धा डिफेंड होऊ शकतात. 43 धावा डिफेंड केल्यात मगाशी सुधीर भाई प्रतिष्ठानने. आपण आता पाहिलं 27 धावांवरती रोखलं एमडीने. त्यामुळे 40 धावा कंप्लीट करणे गरजेचं आहे. ते काम करताना दिसतोय अक्षय मेस्त्री. 38 वरती पोहोचवतोय. आयुष वरती करतोय आक्रमण. 38 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. अक्षय मेस्त्री यांच्याकडून मात्र कामगिरी होते दमदार आणि नाव आहे अक्षय मेस्त्री. कामगिरी करतोय बहारदार. येतोय चौकार. संघाची धावसंख्या 38. पुन्हा एकदा फुल टॉस. वाईड बॉल होता सोडला असता तर परंतु तो मात्र संधी गमवत नाहीये. चौकार वसूल केला जातोय. 42 सलग 4 चौकार येत आहेत 4 चेंडूवरती. धावसंख्या 42. आता मात्र मॅच मध्ये कॉम्पिटिटिव्ह टोटल करतोय की काय. अजून 2 बॉल आहेत. 50 पूर्ण करेल का. यावेळेला मात्र फटका चांगला आहे चौकारासाठी. नो चान्स फॉर द फिल्डर. 46 लॉस ऑफ 1 विकेट. व्हॉट अ बॅटिंग परफॉर्मन्स बाय अक्षय मेस्त्री. 5 चेंडूवरती 5 चौकार लावलेत. सलग 5 चेंडूवरती 5 चौकार. 6वा येईल का. नाही. ये दर्शन बांदेकर स्टाईल हो गया. मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे दर्शन बांदेकर सिंधुदुर्गचा शान. महाराष्ट्रातील एक ऑलराऊंडर बॅटर गोलंदाज बॉलर आणि ज्याने गोवा आणि सिंधुदुर्ग मध्ये आणि मुंबईमध्ये ज्याचा नावाचा दबदबा केलाय तो गुणी खेळाडू दर्शन बांदेकर. याच्याविषयी सांगायचं झालं तर 13 वेळेला त्याने ओव्हरऑल क्रिकेटमध्ये 13 वेळेला त्याने 6 षटकार मारण्याची संधी आली होती. 6 षटकार 6 चेंडूवरती. परंतु तो 5 षटकार मारतो आणि शेवटच्या बॉलला फक्त प्लेट करतो. रिस्पेक्ट देतो कारण त्या गोलंदाजाचा एक रिस्पेक्ट म्हणून. एकदा दर्शन बांदेकर साठी खरोखरच सॅल्यूट आहे. क्रिकेटच्या या हिऱ्याला आमच्याकडून खरोखर सॅल्यूट आहे. अशा पद्धतीचे फलंदाज अशा पद्धतीचे क्रिकेटवीर हे क्रिकेटची परिभाषा वाढवणारे आहेत. हे इतिहासामध्ये रोशन झालेले खेळाडू आहेत. रामदास स्मृती
वर्सेस टीम फायटर पुढचा सामना आहे. रामदास स्मृती वर्सेस टीम फायटर. शेवटचे जे 3 सामने राहिलेत, शेवटचे 4 सामने हे फार इम्पॉर्टंट असतील. निर्मिक असोसिएट्स आपल्याला 47 धावांचं टार्गेट हे डिफेंड करावंच लागेल जर तुम्हाला या स्पर्धेत राहायचं असेल तर. 47 धावा पाहिजे आहेत विक्रमच्या संघाला, म्हणजे संजय स्मृती संघाला. 24 बॉल्स 47 रन्स. मगाशी आपण पाहिलं सुधीर भाई प्रतिष्ठान 53 धावा डिफेंड केल्यात. आणि आता जर निर्मिक असोसिएट्स जिंकली तर मात्र कहाणीमध्ये येणार ट्विस्ट. आणि म्हणून म्हणतो या सामन्यानंतर निर्मिक असोसिएट जिंकल्यानंतर मी अजून एक संधी देईन की कोणती 2 संघ हे क्वालिफाय होतील. 200 रुपयांचं प्राइज ऑन आहे. प्राइज पण कमी झालं ना. 500 होतं पण झालं का आता थोडीस दिसतंय एक संघ एखादा चान्स. चला 24 बॉल 47 धावांची आवश्यकता आहे. 47 रन्स टू विन 24 बॉल्स. एक कामगिरी 6 षटकार मारणे 13 वेळेला होणे हे फार मोठी गोष्ट आहे. अपील केला गेलाय परंतु एवढ्या लांब जाईल का? बॉल पायावर अजून एवढ्या लांब जाईल का? पण अपील मध्ये आत्मविश्वास कमी, उत्साह जादा. प्रेशर हा माइंड गेम असतो क्रिकेटचा. धावसंख्या 1 ने खातं खोललं जात आहे. 45 धावा पाहिजे, 46 धावा पाहिजे, 23-46. 12चं रन रेट. निर्मिक असोसिएट्सला आता मात्र चमत्कार करावा लागेल. यावेळेला चौकार जाईल का? तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. व्हॉट अ फिल्डिंग परफॉर्मन्स. आयदर बॅटिंग असू दे किंवा फिल्डिंग असू दे, आपलं रत्न खणखणीत नाणं वाजवताना दिसतोय. सुरत्न डॉट डिलिव्हरी. चौकार वाचवलाय. पुढचा बॉल, नेक्स्ट डिलिव्हरी येईल पुन्हा एकदा. यावेळेला मात्र कोणताही चान्स नाही. प्रहार केलाय विक्रमने. विक्रम करतो गोलंदाजाला चक्रम. चौकाराने धावसंख्या वाढवतोय 5 वरती. नेक्स्ट डिलिव्हरी. आता बघा वाईड अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न. गोलंदाजावरती कसं प्रेशर येतं बघा. अक्षय मेस्त्रीवरती आलंय ते प्रेशर. 1 नो बॉल, 1 चौकार आला, 1 वाईड बॉल आला लगेचच. 600 धावसंख्या. 21-41. पुढचा बॉल स्ट्रेट टू द फिल्डर. 21-41 वरून 20-41. अजूनही मॅच ऑन आहे. 20-41. 20 बॉल 41 धावांची आवश्यकता. लेग स्टिकच्या बाहेर 20-40 म्हणजे 12ची रन रेट ठेवण्यासाठी मी मदत करेन असं म्हटलंय अक्षय मिस्त्रीने. 20 बॉल 40 धावांची आवश्यकता. हा शॉट मात्र सुंदर आहे. हा शॉट सुंदर आहे. प्रॉपर टायमिंग आहे आणि हा शॉट जॉन्टी शॉट पाहायला मिळाला आपल्याला. अर्सलान त्याच्या बॉडीचा वापर करून अशा पद्धतीचे शॉट बऱ्याच वेळेला खेळताना पाहिले. भरकटलाय अक्षय भरकटलाय. धावसंख्या 12 वरती पोहोचवली जाते. आता मात्र 19-35. संजय स्मृती मॅच मध्ये पुन्हा एकदा आपल्या संघाला विजयाकडे नेत असताना दिसतोय विक्रम नार्वेकर. 18 बॉल मध्ये 34 धावांची आवश्यकता आहे. तसं सोपं टार्गेट आहे, इझी टास्क आहे संजय स्मृतीसाठी. तिसरा सामना जिंकून जाईल का 2 नंबरला? कारण प्रथम क्रमांकावरती आहे सुधीर भाई, द्वितीय क्रमांकावरती आहे एमडी. परंतु एमडी ने 4 सामने खेळलेत, सुधीर भाईने 4 सामने खेळले आहेत. आणि हा 4था सामना असेल तो म्हणजे संजय स्मृतीचा. आणि तिन्ही संघ 3-3-3 असेच. इनफॅक्ट 2 सामने एमडी जिंकले, त्यामुळे तो 3ऱ्या क्रमांकावरती जाईल. जर हा सामना जिंकला तर संजय स्मृतीने. नेव्हरदलेस निर्मिक असोसिएट्सला शेवटची संधी असेल. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय. बॉलरचं नाव काय? पार्थिव वरवडकर यांनी. पार्थिवला आता मात्र कामगिरी करावी लागेल. पार्थिव अर्थात पवित्र. पार्थिव अर्थात पवित्र. आता मात्र फील्ड रिस्ट्रिक्शन संपले. हे पवित्रला पवित्र कामगिरी करावी लागेल. 18 बॉल 34 धावा आणि शॉट सुंदर मारण्याचा प्रयत्न, परंतु बॉलिंग मात्र सुंदर आहे पार्थिवची. पुढचा बॉल 17 चेंडू 34 धावा. पुन्हा 12चं सरासरी आली आहे. हा 1 धाव डिक्लेरेशनच्या स्वरूपात. वाईड बॉल +1 2 धावा. 17-32 अशी अवस्था. आता इक्वेशन आहे 17 चेंडू 32 धावांची आवश्यकता. पार्थिव पुढचा बॉल टाकेल. यावेळेला आतमध्ये आणण्याचा प्रयत्न. 1 धाव तर रोखू शकले नाहीत. वंडी. एका धावेने मात्र थोडस नुकसान होणार नाहीये निर्मिकचं. चौकार जर लगावला गेला तर मात्र निर्मिकला प्रेशर येईल.
16 बॉल 31 धावांची आवश्यकता. 16 बॉल 31 धावांची आवश्यकता. पुढचे 4 बॉल हे डिसाइडिंग असतील, आयदर संजय स्मृतीच्या बाजूने किंवा और निर्मिक असोसिएट्सच्या बाजूने जाईल. पुढचा बॉल फुलटॉस फुलटॉस फुलटॉस. हा फुलटॉसचा वापर करून फायदा उठवलाय अभिज्ञ यांनी. नाटेकर अभिज्ञ कडून येतोय चौकार. 15 बॉल 27 धावांची आवश्यकता आहे. 15 चेंडू आणि 27 धावा. 15-27 टार्गेट अचिवेबल आहे, कम्प्लीट अचिवेबल आहे. यावेळेला मात्र चमत्कार रोखू शकेल. गोलंदाजी सुंदर होती, परंतु काय गोलंदाजी लेग स्टिकच्या थोडासा बाहेर गेला. अँगल क्रिएट केला होता, त्यामुळे आपण जर पाहिलं आउटसाइड द ऑफ स्टंप बॉलिंग करतोय, राऊंड ओव्हर द विकेट ज्याला म्हणतात, ओव्हर द विकेट केल्यामुळे अँगल क्रिएट झाला आणि हा बॉल गेला मिडल कडून लेग कडे थोडासा बाहेर आलाय. धावसंख्या 21 वरती पोहोचवली जाते. 15 बॉल 26 धावा. डिसिप्लिन थोडंसं कमी आहे, डिसिप्लिन थोडासा कमी आहे पार्थिवकडे आणि त्याचा फटका मिळतोय निर्मिक असोसिएट्सला. 15 बॉल 26 धावांची आवश्यकता. संजय स्मृती इज ऑन टॉप. संजय स्मृती जिंकण्यासाठी तयार आहे का? चौकार अभिज्ञ या नाटेकर यांच्याकडून. चौदाला 21 धावांची आवश्यकता. मॅच आता मात्र संजय स्मृतीकडे येताना घरी परतावं लागेल का निर्मिक असोसिएट्सला? आव्हान संपुष्टात येईल का? 14 बॉल 21 धावांची आवश्यकता. ओहो, एक डॉट डिलिव्हरी आला होता परंतु 1 डी मिळालाय. 13 बॉल 20 धावा. 13 चेंडू 20 धावा. मॅच अजून सोडू नका. 13 चेंडू 20 धावांची आवश्यकता. जिंकण्याची जिद्द ठेवा शेवटपर्यंत दोन्ही संघासाठी. अभिज्ञ नाटेकर पुढचा बॉल चांगला आहे, फटका चांगला आहे, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. अजूनही एकही धाव मिळाली नाहीये, कारण 12 बॉल 20 धावा. मॅच रंगात आली आहे. आता मात्र 12 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. 12 बॉल 20 धावांची आवश्यकता. काय होणार या मॅच मध्ये? निर्मिक असोसिएट्स घरी जाणार का? संघ मालक प्रदीप हरजकर, प्रदीप भाई हरजकर कदाचित आता वामकुक्षी घेत असतील घरी, परंतु उद्या सकाळी पाहतील जरासाठी गेला गेम, किंवा त्यांना ही गुड न्यूज सुद्धा येईल की आपण जिंकलोय. राईट आर्म राऊंड द विकेट. मारा करेल अनुराज नाटेकर. सारं काही आता अनुराजच्या दारोमदार, परंतु समोर आहे विक्रम. विक्रम नार्वेकर याला रोखणे म्हणजे भिंतीला रोखण्यासारखं आहे. एक धाव. या भिंतीला पार करून तुम्हाला छेदावं लागेल आणि त्या यष्ट्यांचा वेध घ्यावा लागेल. पुढचा बॉल वाईड बॉल, नक्कीच लेग स्टिकच्या बाहेर. 11 बॉल 18 धावांची आवश्यकता. अवांतर धावसंख्येने घात केलाय निर्मिक असोसिएट्सचा. नेक्स्ट डिलिव्हरी, फटका चांगलाय. ओ हो हो, काय कमबॅक केला, काय कमबॅक केला. बॅकअप सुंदर. अनिकेतच्या हातामध्ये आपण स्टेअरिंग पाहतो. कधी कधी स्टेअरिंग जास्त फिरते, तेव्हा ज्या पद्धतीने ड्रायव्हर कंट्रोल करतो त्याच पद्धतीने अनिकेत आंबेडकर यांच्याकडून ही क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. आपल्या गाडीला कंट्रोल ठेवलं आणि फिल्डिंग मध्ये चौकार आता वाचवलाय. 10 बॉल 18 धावांची आवश्यकता. वाईड बॉल या नाहक वाईड बॉल आहेत. हे नाहक वाईड बॉल, नाहक धावा आहेत. हे तुम्हाला पराभवापर्यंत नेणाऱ्या धावा आहेत. 10 बॉल 17 धावा. विकेट्स मिळणे गरजेचं आहे. यावेळेला मात्र हो शेवटच्या क्षणापर्यंत वेल ट्राय मित्रा. सुरत्न हे नाणं खणखणीत वाजतंय आज. सुरत्न चौकार वसूल केलाय. 9 बॉल 13 धावा. संजय स्मृती परत एकदा या चौकाराने कमबॅक करतोय आणि मॅच मध्ये येतोय परत एकदा विक्रम नार्वेकर. पुढचा बॉल नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. नो बॉल 2 धावा. अनुराज नाटेकर यांच्याकडून होते गफलत. ओरामचा बादशाह अनुराज. वनडे नाहीये का? ओके, एकच धाव मिळते. धावसंख्या 1 ने वाढते 35. 9 बॉल 12 धावांची आवश्यकता. अनुराज नाटेकर अंडरआर्म मध्ये मात्र थोडासा कामयाब होत नाहीये आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळते अनिकेत यांच्याकडून. अनिकेतच्या माध्यमातून डॉट डिलिव्हरी. 8 बॉल 12 धावा. 2 डॉट बॉल मॅच मध्ये रंगत आणू शकतात. हो परत एकदा नो बॉल. फिल्डिंग मात्र सुंदर आहे. विकेट किपरने काम चोख केलंय. नो बॉल. नक्कीच 2 धावा झाल्या असत्या पण 1 धाव वाचवली किपरने.
अर्थात अक्षय मिस्त्रीने धावसंख्या 8 बॉल 11 धावांची गरज, 8 बॉल 11 धावांची आवश्यकता. निर्मिक असोसिएट्स मैदानाच्या बाहेर म्हणजे टुर्नामेंटच्या बाहेर जाणार का? ओ काय क्रिएट केलाय अँगल, ही कोणती सिच्युएशन आहे. आणि अनुराज सारखा क्षेत्र एक्सपिरियन्स चुका करताना दिसतोय, चुकीला माफी नाहीये. 8 बॉल 10 धावा, 8 चेंडू 10 धावा, चौकार वसूल केलाय. स्लोअर डिलिव्हरी, आजा मेरे गाडी में बैठ जा ये कहता हुआ ये बॉल था आणि त्या गाडीमध्ये स्वार झालाय तो फलंदाज विक्रम नार्वेकर. 7 बॉल आणि 6 धावा. मॅच संपल्यात जमाय, कारण संजय स्मृती इज ऑन टॉप. 7 बॉल आणि 6 धावेची आवश्यकता. परत एकदा येतोय खणखणीत ड्राईव्ह, डबल शॉट लागतोय, परंतु गॅप मध्ये या चौकाराने संजय स्मृती मात्र तिसऱ्या विजयाकडे जाताना दिसतोय. संजय स्मृती नंबर 1 पोझिशनला जाऊ शकतो जर ही मॅच जिंकली, आणि जर नेट रन रेटच्या बाबतीमध्ये जर टॉपर असतील तर ते नंबर 1 पोझिशनला जाऊ शकतो. या मॅच नंतर सुद्धा आपल्याला पाहावं लागेल की कोणत्या पद्धतीचा पॉइंट टेबल या ठिकाणी आपल्याला दिसते, डिस्प्ले होईल थोड्याच वेळामध्ये. ही मॅच गमावली आहे ती निर्मिक असोसिएशनने स्वतःच्या टेक्निकने किंवा स्ट्रॅटेजीने. काही स्ट्रॅटेजी दिसली नाही, त्यांचं एक्झिक्युशन अजिबात नव्हतं. गोलंदाजाकडे ए प्लॅन होता तर बी प्लॅनचा वानवा होती. प्लॅन ए सक्सेस नाही होत आहे. दुसऱ्या षटकामध्ये कमबॅक करून दिला होता, तिसऱ्या षटकामध्ये मात्र अनुराजने संपूर्ण गेम संपवलाय. 6 बॉल 2 धावेची आवश्यकता. अभिज्ञ नाटेकर सारखा फलंदाज 6 बॉल 2 धावा. रनआउट रनआउट. गोलंदाज नाव सांग. गोलंदाज शेखर आहे ना हो, एक्स्ट्रा प्लेयर नाव माहित नाही, वेगळे 5 बॉल 2 धावा. विक्रम नार्वेकर स्ट्राईकला आहे. 1 रन पाहिजे. 5 बॉल 1 रन पाहिजे. 6 बॉल 1 धाव पाहिजे. वाईड बॉल दिलाय का अंपायरने? येस, वाईड बॉल दिलाय. 6 बॉल 1 धाव आणि त्या 1 धावा येत आहेत, वसूल केल्या जात आहेत. संजय स्मृती नेट रन रेटने सुद्धा पुढे आहात आणि ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर मॅचेस. संजय स्मृती तिसरा सामना जिंकतोय या ठिकाणी. नेक्स्ट मॅच आहे फायटर्स वर्सेस टीम फायटर वर्सेस रामदास स्मृती. दोन्ही संघांना शेवटची संधी आहे. दोन्ही संघांना एक संघ राहणार आहे, एक संघ घरी जाणार आहे. नाणेफेक जिंकले रामदास स्मृतीने, क्षेत्ररक्षण स्वीकारले. चला लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावा. YouTube ओपन करा. पॉइंट्स टेबल दिसतंय. अजूनही संजय स्मृती आता 1 नंबर पोझिशनला गेली आहे बघा. 4 मॅच 3 विन 1 लॉस आणि 6 पॉइंटने. नेट रन रेट आहे 2.397. 2.397. सुधीरभाई प्रतिष्ठान सेम पॉइंट्स आहेत, परंतु नेट रन रेट आहे 1.246. म्हणजे जवळजवळ 1 पॉइंट चा फरक डिफरन्स ने संजय स्मृती 1 नंबरला आहे. त्यामुळे शेवटचा मुकाबला संजय स्मृतीचा असेल आणि जर सामना जो पराभूत जरी झाला तरी काय होईल, त्यांचा किती इफेक्ट होईल, कारण विक्रम नार्वेकर अनअवेलेबल झालेत शेवटच्या मॅच साठी. हा एक दणका दिसतोय. हा सेटबॅक बसेल का संजय स्मृतीला?
रंगत आली आहे, रंगत आली आहे. MD स्टार आणि सुधीरभाई प्रतिष्ठान या दोन संघामध्ये एक मॅच होणे बाकी आहे. ही मॅच MD स्टारने जिंकली तर मात्र मॅच संपूर्णपणे वाईड होईल, पुन्हा एकदा ओपन होईल. चला मॅच चालू करा. रामदास स्मृती फिल्डिंग पोझिशन लावा आपली. टीम फायटर्स 3 मॅच, रामदास स्मृती 3 मॅच, सेम पॉइंट वरती आहेत, 2 पॉइंट वरती आहेत. तुम्हाला पुढच्या दोन्ही मॅच जिंकाव्याच लागतील. याचबरोबर तुम्हाला हेही पाहावं लागेल की सुधीरभाई प्रतिष्ठानला MD स्टारने पराभूत केलं पाहिजे किंवा संजय स्मृतीला अजून एका संघाने पराभूत केलं पाहिजे. आयदर संजय स्मृतीचा सामना कोणाबरोबर आहे बघ. टीम फायटरचं संजय स्मृती आणि रामदास स्मृती यांच्यामध्ये मॅच होईल. रामदास स्मृती या सामन्यामध्ये जिंकला तर तुम्हाला संजय स्मृतीला पराभव करावा लागेल. टीम फायटर्स या सामन्यामध्ये जिंकला तर पुढचा सामना तुमचा आहे निर्मिक असोसिएट्स बरोबर. त्यामुळे निर्मिक असोसिएट्स ला पराभूत करणे गरजेचं आहे. टुर्नामेंट ओपन आहे. फक्त एक टीम टेक्निकली तसं म्हटलं तर बाहेर गेली आहे, अजूनही ऑफिशियली नाही परंतु टेक्निकली बाहेर गेली आहे. चला मॅच चालू करा सर, काय वेळ घेताय. इकडून बाजूला वय. चला समोरून बाजूला व्हा. ओव्हर टाइम पिरियड चालू झालाय. हा मंडळाकडे विनंती आहे की थोडं आम्हाला चहा पाण्याची व्यवस्था करा. एक्सेस ऑफ टाइम झालाय, ओव्हर टाइम चालू झाला. स्टार्ट प्रत्येक सेकंदाला 1 रुपया. हा मॅच चालू होते. टीम फायटर्स कडून फलंदाजीसाठी आलाय. सलामीची जोडी मैदानामध्ये. मानस गोलंदाजी करेल. पहिल्याच बॉलवरती ओ विकेट होती का निनादची. एक धाव सुरुवात झाली आहे. निनादला सुद्धा चान्स आहे, मानसला सुद्धा चान्स आहे. मानस राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. पुढचा बॉल आतमध्ये खेळवलाय निनादला, धाव काय मिळाली नाहीये. एक धाव बिनबाद 1 फॉर नो लॉस. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा मानस स्लाइड डाऊन करतोय, बॉलला खाली ठेवतोय. स्लाइड झाला बॉल, आतमध्ये राहिला, लेग स्टिक कडे जाणारा. यावेळेला मात्र दांडी केली आहे. गुल. दंडी बाहर, गेंद अंदर. फलंदाज बाद. त्रिफळाची किरणात यश. काय गोलंदाजी आहे मानस कडून. मगाशी या पद्धतीची गोलंदाजीची अपेक्षा केली होती परंतु टाइम की बात होतीये. वेळ, मैदानातला खेळ आणि जीवनातील वेळ कधी बदलेल सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी सतर्क राहा, सावध राहा, सजग राहा. फलंदाजाचं नाव संकल्प कोलकांड. वाव, व्हॉट अ डिलिव्हरी. ही लाईन पकडली आहे मानसने. ही लाईन वरती बऱ्याच वेळेला आपण पाहतो मानस फलंदाजाला जखडून ठेवतो. एक धाव मात्र रोखू शकला नाही. हो, भरकटला. नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. एक धाव मिळेल. धाव संख्या 3. 1 गडी बाद. टीम फायटर्स थोडीशी फाईट दाखवण्याची गरज आहे. हो, यावेळेला मात्र मानस फाईट दाखवतोय. हे टफ फाईट करून टाकतोय तुमच्यासाठी. टफ सिच्युएशन क्रिएट करतोय 4-1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. बोलण्याची पण ना कॅपॅसिटी संपली. सुजन जांभरकर राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. लेफ्ट हँडेड बॅटर यतीश बिर्जेसाठी. हो, लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न टीम फायटर्स कडून. यतीश बिर्जे यावेळेला मात्र अनसक्सेसफुल होताना दिसतोय. फायटर बॅटर आहे या यतीश बिर्जे. आता मात्र खोदून काढलाय सुजन जांभरकर.
थोडासा ब्रेनचा वापर करतोय, प्रेझेन्स ऑफ माइंड वापरतोय आणि प्रेझेन्स ऑफ माइंड मध्ये अवांतरवरती कंट्रोल ठेवणे गरजेचं आहे, ते मात्र करतोय. एक चौकार येतोय. यामध्ये धावसंख्या 8 वरती पोहोचवली जाते. 8 दुसऱ्या षटकामध्ये सावध अशी सुरुवात, सावध सुरुवात केली आहे फायटरने. हो, पुढचा बॉल ऑफस्टिकच्या बाहेर. एकाच ऍक्शन मध्ये 2 प्रकारची गोलंदाजी. फार कमी गोलंदाज आपण पाहतो एकाच ऍक्शन मध्ये, ऑफ ब्रेक सुद्धा आणि लेग ब्रेक सुद्धा. यासाठी स्किल डेव्हलप करावी लागते, भरपूर प्रॅक्टिस लागतं. हा, भक्तराज कडून येतोय हा लॉलीपॉप फिल्डिंगचा नमुना चौकारासाठी. बॉल अडवला होता परंतु बॉडीला लागून पुन्हा राकेश कडून सुद्धा मिस होऊन गेला, कारण राकेश थोडासा साईडला गेला होता बॅकअप साठी. तोपर्यंत बॉलने दिशा बदलली होती. चौकार 13 या धावसंख्येवरती पोहोचतोय संघ. यतीश बिर्जे खेळण्यासाठी तयार. लेगस्टिकच्या बाहेर सुजन जांभारकर गोलंदाजीचा भार स्वीकारतोय. वाईड बॉल. धावसंख्या 14. 14 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. नेक्स्ट डिलेव्हरी स्लोअर डिलेव्हरी होता. इतका वेळ होता यतीशकडे. थोडासा पुढे खेळला, फ्रंट लाईनला खेळला, बॅकफुटला खेळला असता तर कव्हरच्या दिशेने चौकार वसूल करता आला असता. यावेळेला परत एकदा खोदून काढलाय बॉल. सुंदर बॉल, सुंदर बॉल. षटक संपते. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 15. 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. एफर्टलेस गोलंदाजीचं प्रदर्शन यावेळेला पाहायला मिळते. ऍक्शन किती सुंदर आहे बघा, त्याची ग्रीप किती सुंदर आहे, बॉल वरती कंट्रोल किती सुंदर आहे. हे शिकण्यासारखं आहे, हे शिकण्यासारखं आहे सुजन जांभारकर यांच्याकडून. नवीन जेवढे अजूनही मुलं मला दिसत आहेत त्यांच्यासाठी हे शिकण्यासारखं आहे बघा. त्याच्या गोलंदाजीची शैलीकडे पहा. षटक संपते दुसरं. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 15. 1 गडी बाद 15. नवीन गोलंदाज येतोय. होय होय थांब. विघ्नेश नवीन गोलंदाज विघ्नेश पालशेतकर. पहिला बॉल दुसरा बॉल लेगस्टिकच्या बाहेर. धावसंख्या वाढेल 16 वरती. खेळण्यासाठी तयार संकल्प कोलकांड. बॅट मध्ये दमखम नाहीये संकल्पच्या. 1 धाव फक्त मिळते. धावसंख्या 17 वरती पोहोचवली जाते. 17 फॉर लॉस ऑफ 1. नाही, एकही नाही. डॉट डिलिव्हरी, सॉरी, डॉट डिलिव्हरी. डोळ्यांवरती झापड सुद्धा आली आहे ना. वाईड बॉल, वाईड बॉल. धावसंख्या अजूनही आता मात्र 17 वरती. पुढचा बॉल. यावेळेला मात्र फटका चांगला आहे, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु बॉलला रोखू शकले नाहीत भक्तराज मळेकर. 1 चौकार वसूल केला जातोय विघ्नेश संकल्प कोलकांड यांच्याकडून. या चौकाराने धावसंख्या 21 वरती पोहोचवली जाते. 3 षटकामध्ये, तिसऱ्या षटकामध्ये सामना येतोय. कॉटन बोल्ट यावेळेला मात्र क्वाड बिहाइंड होतोय, क्वाड बिहाइंड होतोय विकेट किपरच्या माध्यमातून. स्वतः मात्र बाद होतोय संकल्प कोलकांड आणि एक स्पिरिट दाखवतोय, स्पिरिट ऑफ द गेम दाखवतोय. खिलाडी वृत्ती ज्याला म्हणतात हिंदीमध्ये, खेळाडू वृत्ती मराठीमध्ये स्पिरिट ऑफ द गेम. सुजन शिरगावकर नवीन फलंदाज. 21 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. नो बॉल. 2 धावांनी वाढेल धावसंख्या 23. विघ्नेश पालशेतकर पुन्हा एकदा. हा बॉल मात्र आता मात्र भक्तराजने चूक करत नाहीये. 1 धाव रोखतोय भक्तराज. मानस मात्र या ठिकाणी मानसची टीम मात्र कमबॅक करताना दिसतोय. पुढचा बॉल. यावेळेला परत एकदा 1 धावेसाठी. काय काय होणार मी विचार करतोय. ही जर मॅच रामदास स्मृती जिंकली आणि त्यांनी संजय स्मृतीला पराभूत केलं तर तेही 3 सामने जिंकतील. संजय स्मृती 3 सामने जिंकेल. आणि समजा MD स्टार जिंकली आणि सायूचा संघ सुधीरभाई प्रतिष्ठान संघ हरला MD स्टार बरोबर, तर तेही 3 सामने जिंकतील. प्रत्येकाचे 6 पॉइंट्स होतील आणि कोणताही एक पराभूत संघ हा नेट रन रेटने खाली जाईल. त्यामुळे झोपू नका. अजूनही टुर्नामेंट संपलेली नाहीये. 5 टीम अजूनही लढतायत. धावसंख्या झाली आहे 24. 24. 2 विकेट के नुकसान पे. ए भाई गुड मॉर्निंग. दिसतोय आपल्याला. हाय, हाउ आर यू? गुड मॉर्निंग मन्नान भाई. आपके ऊपर कैमरा है, यूट्यूब पे दिख रहा है.
गुड कॅमेरा वर्क. हे कॅमेरामॅनला एक एक ना कोण कोण आपण IPL मध्ये नेहमी पाहतो. अतरंगी चीज जेवढी दिसते कॅमेरावाल्याचं लक्ष त्याच्याकडे जाणार म्हणजे जाणार. आणि हेच मजा असते, हे एन्जॉयमेंट असते. या काही गोष्टी असतात ज्या क्रिकेटला जिवंत ठेवतात. वेळ घेऊ नका प्लीज. खूप वेळ घेत आहे. रामदास स्मृती इतका वेळ घेणे गरजेचं नाहीये. शेवटचं षटक टाकेल गोलंदाज प्रभंजन. फलंदाजी करेल यतीश. पहिला बॉल एका धावेसाठी. धावसंख्या 25 वरती पोहोचवली जाते. यावेळेला मात्र दिवा स्वप्न पाहावी लागतील सर्वांना. सकाळी पडतात ती दिवा स्वप्न असतात, ती खरी होतात. झोपलेला असेल त्याला पाहायला सांगा स्वप्न. ओहो, दांडी केली गुल. लेग ब्रेक प्रभंजन यांच्याकडून. यतीश यांचा त्रिफळाचीत. वेध घेतला यष्ट्यांचा. आणि या स्वप्नामध्ये दिवा स्वप्नामध्ये पाहायला सांगा आपल्या संघाला क्वालिफाय होताना. संजय स्मृतीला वाटत असेल आपण क्वालिफाय झाल्यात जमा आहोत, तर तो त्यांचा गैरसमज आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये रामदास स्मृती इथे सामना जिंकतोय आणि पुढचा सामना तुम्हाला पराभूत करतोय, तर तेही क्वालिफायर साठी कॅपेबल अवेलेबल राहतील. MD स्टार ग्रुप तुम्हाला सामना जिंकावा लागेल अवेलेबल राहण्यासाठी. सुधीरभाई प्रतिष्ठान हाही मगाशी वाटत होतं की हेही क्वालिफाय होतील, परंतु अजूनही तुमच्यासाठी खतरा आहे. नवीन फलंदाज जातोय मैदानामध्ये. नाव का रवी? नाव काय रे? थांबा, सगळा ठेवतोय बंद करून आता. बोलण्याची कॅपॅसिटी संपली. श्रेयस पडेकर. धावसंख्या 25. 3 गड्यांच्या मोबदल्यात. 26. हा चौकार येईल का? चौकार येईल का? भक्तराज आपल्या जीवाची काळजी घ्या. लाईनला लागलाय, वायरला लागलाय बॉल. पंचांचा इशारा येऊ दे. चौकार. येस. फिल्डिंग परफॉर्मन्स मात्र इफर्ट सुंदर होता. 200% होता. 1% 100% पण नाही. एक धाव फक्त गेली आहे. धावसंख्या 31 वरती. 31. 40 धावा करा गरजेचा आहे, परंतु एकच बॉल आहे. एक चेंडू शिल्लक आहे. एक बॉल शिल्लक आहे. सुजन खेळण्यासाठी तयार आहे. गोलंदाजी प्रभंजन कडून सुद्धा सुंदर झाली आहे. 31 धावसंख्या झाली आहे. हा चौकार येतोय. 35 धावसंख्या झाली आहे. 36 धावा करायचे 4 षटकामध्ये. रामदास स्मृती यावेळेला मात्र आव्हान जिवंत ठेवण्यासाठी तयार. पोलीस पाटील सतर्क सावध. पोलीस पाटील पूर्णगड गावचे. आपण नेहमी त्यांचं नाव अदबीने घेतो, आदराने घेतो. सन्माननीय पोलीस पाटील, पूर्णगड गावाला आपला अभिमान आहे. अतिशय उत्कृष्ट कामगिरी तुमच्याकडून सुद्धा दिसते. नेहमी सावध सतर्क राहता तुम्ही. त्याच पद्धतीने या सकाळच्या प्रहरी सुद्धा तुम्ही सतर्क आहात. हे आम्हाला इथे दिसते. मी त्याला सांगू शकत नाही दादा. चला सामन्याला सुरुवात करा लगेच. सांग सांग. हॅलो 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 हॅलो. हॅलो. पुढील सामना सुधीरभाई प्रतिष्ठान MD स्टार. सुधीरभाई प्रतिष्ठान MD स्टार ताबडतोब नाणेफेकीसाठी या. सुधीरभाई MD स्टार. सुधीरभाई प्रतिष्ठान MD स्टार. MD स्टार.
आवश्यकता आहे. निनाद गोलंदाजी करेल तीन पांढरे यांचा संघ तीन फायटर. पहिला बॉल वाढूचा, दुसरा बॉल निबू टॉस उडव ना, निबू टॉस उडव. सुधीर भाई आणि एमडी नितू. यांच्याकडून चांगला क्षेत्ररक्षण, धावसंख्या 5. शॉट, गुड शॉट, ड्राइव्ह पाहायला मिळाला आपल्याला. ग्राउंड थोडासा फ्रस्ट्रेट बॉलिंग याला म्हणतात फ्रस्ट्रेशन. सगळं फ्रस्ट्रेशन काढणे गोलंदाजीवरती. रात्रीच्या परफॉर्मन्स संपूर्ण फ्रस्ट्रेशन स्पर्धेचा मानस क्रिएट करतोय. या ठिकाणी हे मात्र पाहतोय का रामदास स्मृती की नेट रन रेट कसा वाढेल, त्यासाठी थोडासा समोरच्या संघाला सुद्धा धावसंख्या 14 वरती पोहोचवली जाते. धावा बनवायच्या 36. बसतायस तू, बसतायस. या दृष्टिकोनातून जातील का, परंतु त्यासाठी पहिल्यांदा सामना जिंकणे ही प्रायोगिकता राहिली पाहिजे. प्राथमिकता राहिली पाहिजे. हा षट संपलाय. बॅटिंग दे ना, मला दे ना चहा. सर्वांनाच दे चहा. कांदे पोहे असले तर बघ लागले झाले. जेवणच नाही मी. जेवण कारणामध्ये वाटतच नाही जायचं आहे. मॅच पण असं होतं. नीट आहे गोलंदाजीचा भाग स्वीकारला फ्युजन यांनी. ओके फ्युजन धावसंख्या 18. धावसंख्या 18. अजून 18 धावांची आवश्यकता आहे. 15 बॉल 18 धावांची आवश्यकता आहे. राकेश खेळण्यासाठी तयार. हो इशारा पेंडिंग आहे. निष्फळाची जाईल का, बॉक्स आउट. बॉक्स आउट. अंपायर डिसिजन द्या. फलंदाज बाद आहे. आता तुमच्याकडे ऑप्शन आहे DRS घेण्याचा. नाही नाही मला नको. ऑलरेडी अंपायरचा डिसिजन आहे आउट. मला नको आहे. तिकडचं नाही आहे. तो कॅमेरा नाही. एक तर आहे क्लीन बोल्ड आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या कशालाही लागू दे, बॉल बाहेर गेला, बॉक्स आउट. त्यामुळे आउट आहे. ऑफ स्टंप घालून गेला पूर्णपणे. सगळे आता झोपेत आहेत. हे मिलिंद सगळे झोपेत आहेत आता.
चला तुम्ही YouTube वर पाहू शकता, ते दिसतंय आपल्याला सर्वांना. फलंदाज बाद होते की 14 बॉल 18 धावांची आवश्यकता आहे अजूनही. आणि फुलटॉसचा फायदा उठवलाय विघ्नेशने. धावसंख्या 22 वरती पोहोचवली जाते. 13 बॉल 8 धावांमध्ये 13 चेंडूंनी 14 धावांची आवश्यकता आहे. 14 नेट रन रेट वाढवण्यासाठी तुम्हाला गरज होती का अजून आक्रमण करण्याची? हो, यावेळेला विकेटचे होते पतन. दुसऱ्या विकेटचे होते पतन. 22 वरती जाऊन प्रत्येक विकेट तुमचा नेट रन रेट खाली आणण्याचं काम करतो जेव्हा जेव्हा नेट रन रेटचा विचार केला जातो. परंतु यावेळेला या सिच्युएशन मध्ये काय होईल? जितके बॉल तुम्ही खेळणार तितका नेट रन रेट कमी होत जाणार. पटापट करावी लागेल. अजूनही मॅच संपली नाहीये. 12 ते 14 धावा. अजूनही फायटर्स फाईट द्या. तुम्ही सुद्धा जिंकू शकता आणि कमबॅक करू शकता. बाहेर पडू शकता रामदास स्मृतीला. त्यामुळे काहीही पॉसिबल आहे, काहीही. अजूनही बक्षीस ऑन आहे. सकाळी 5 वाजले 8-9 वाजता टुर्नामेंट चालू झालेली आहे. वंडी दोन संघ सांगा आणि जिंका 200 रुपयाचं प्राइज. अजूनही प्राइज ऑन आहे. चौकार 10 बॉल 9 धावा. दोन संघ सांगा क्वालिफाय होणारे आणि जिंका 200 रुपयाचा प्राइज. व्हाईट बॉल धाव संख्या झाली 28. 10 बॉल 8 धावांची आवश्यकता. मानस खेळतोय तोपर्यंत रामदास स्मृती ऍडव्हान्टेज मध्ये आहे. 10 बॉल 7 धावांची आवश्यकता आहे. चौकार आलाय त्यामधला. हो 9 बॉल 3 धावांची आवश्यकता आहे. 9 बॉल 3 धावांची आवश्यकता आहे. हा चौकार केली का? हा चौकार दिलाय. बॉल राखून चालला जिंकलाय. केला का बढती काय होते? रामदास स्मृती या स्पर्धेमध्ये राहते जिवंत अजूनही. पुढची मॅच घे. दोन संघ बाद झाले. त्या स्पर्धेतील 4 संघांमध्ये होणार महामुकाबले. 2 सामने होणार पुढचे. एक क्वालिफाय होईल. जो संघ जिंकणार तो राहणार जिवंत. आणि नंतर मात्र सगळा गेम येणार नेट रन रेट वरती. त्यापैकी पहिला सामना येतोय. झाली काय कोणाची? सुधीर भाई MD स्टार. सुधीर भाई फील्डिंग. सुधीर भाई प्रतिष्ठाने नाणेफेकीचे क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजीसाठी आमंत्रित केले MD स्टार संघाला. MD स्टार संघाला सामना जिंकावाच लागेल. त्याचबरोबर नेट रन रेट सुद्धा ठेवावा लागेल. जेव्हा जेव्हा आपण सामना जिंकलो तेव्हा नेट रन रेट आपलं वाढतं. जेव्हा सामना पराभूत होतो तेव्हा नेट रन रेट कमी येतं. सुधीर भाई प्रतिष्ठान MD स्टारला. MD स्टार चला बघा पॉइंट टेबल तुमच्या समोर दिसते. संजय स्मृती बॉल दे. संजय स्मृती +2 6 पॉइंट वरती +2.307. सुधीर भाई प्रतिष्ठान 1.246. MD स्टार +1.1.927. MD स्टार नेट रन सुधीर भाई प्रतिष्ठान चांगलं फक्त 2 पॉइंट कमी आहे. सगळं काही त्या ईश्वराने जसं कहाणीमध्ये आणखी रोमांचकता पिक्चर मध्ये द्यावी तसं बघा. या ठिकाणी तुम्ही YouTube ऑन करून पाहू शकता. सगळं काही कॉम्प्लिकेटेड बनवलेले या टुर्नामेंट मध्ये. रामदास स्मृती 4 पॉइंट वरती आहे परंतु मायनस मध्ये. त्यामुळे त्यांना स्लाइड ऑफ द चान्स आहे. थोडा कमी चान्स आहे. MD स्टारला चान्स तेव्हा आहे जेव्हा ही मॅच जिंकेल. क्वालिफाय होण्याचा चान्स आहे. कारण सुधीर भाई प्रतिष्ठानचा नेट रन रेट हा MD स्टार पेक्षा कमी आहे. MD स्टारला हा संघ श्रीलंकाच्या बघा मॅच काय आहे. संजय स्मृती आणि रामदास स्मृती यांच्यामध्ये
समजा रामदास कृती जिंकला तर 6 पॉइंट वरती जाईल. संजय कृती 6 पॉइंट वरती जाईल. परंतु संजय कृती 2 पॉइंट वरती आहे. मायनस पॉइंट वरती सुरुवात होते. शुभम आडवेकर खेळण्यासाठी या वाईट बॉल देतोय. आणि सुधीर भाई प्रतिष्ठान बॉलिंग नेटच्या बाहेर नोबॉल करण्याचा इशारा येतोय. धावसंख्या 10 वरती पोहोचली आहे. 2 चेंडू 10 धावा. सुरुवात अतिशय सुंदर झाली आहे. शुभम यांच्याकडून एमडी स्टार डेड बॉल. अंपायरचा इशारा येतोय. डेड बॉल. पुढचा बॉल सायू गोलंदाजी करण्यासाठी आणि हा मात्र वाईट सायू भरकटलाय. मगाशी जितक्या प्रमाणामध्ये टीव्ही दिसलं सायू म्हणून तितक्या पद्धतीने गोलंदाजी यावेळेला मात्र होते. 12 2 चेंडू मध्ये 12 धावा केल्या. वाचवून बॉल सुपर गेलाय. या चौकाराने 16 वरती आक्रमण आणि तीन चेंडू 16 धावा. शुभमने केलाय प्रहार. जबरदस्त प्रहार. अजूनही 2 बॉल शिल्लक आहे. शुभम आडवेकर इज ऑन फायर. आग लागली आहे शुभमच्या पुढाला. -2 म्हणजे 2 धावा. -1 म्हणजे 2 धावा. धावसंख्या 22 वरती. काय रंगतदार स्थिती मध्ये आलाय सामना. इंटेलिजंट प्रेझेन्स ऑफ माइंड. लॉलीपॉप तयार नव्हता. सायू सुरू बॉलिंग करत होता मगापासून. यावेळेला मात्र व्हेरिएशन केले. स्लोअर डिलिव्हरी. एकूणच तरी काही गरज नव्हतं पहिल्यापासून. शुभम यांचा गेमचा जर विचार केला स्लोअर डिलिव्हरीचा तर मगापासून तो फसतोय. सायूकडून झाली चूक. 22 धावा दिल्या पहिल्या षटकामध्ये. एमडी स्टार गोलंदाज नीतू दुसऱ्या षटक घेऊन आलाय. फलंदाजीसाठी आहे तो कुंदन रोहिलकर. एक रन टिकल्याच्या स्वरूपात 20च्या स्वरूपात धावसंख्या 23. ऑप्टिकच्या बाहेर वाईट बॉल केला जातोय. धावसंख्या 1 ने वाढते 24 वरती. 22 धावांची आक्रमक खेळी केली आहे. हल्ला बॉल केलाय. दुनिया हिला देते दाखवलंय शुभमने. दुनिया हिला देते. सायूने उभा राहिला. हात टाकला. कुंदन खेळण्यासाठी तयार नीतू यांचा. यावेळेला माहितीये नीतूला कुंदनचा गेम माहितीये. मात्र 2 मित्र ते मैदानावरती एकमेकांचे शत्रू असतात. इथे मात्र भाऊबंदी मात्र विसरली जाते. जिवलग मित्र जरी असेल तरी मैदानावरती मात्र रणांगणावरती भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये म्हटलंय अर्जुनाला की समोर कोण आहे पाहू नको. तुझा मित्र आहे, तुझा भाऊ आहे, तुझा बंधू आहे, तुझे अभी नीरू आणि राकेश.
धावसंख्या 4 ने वाढते 29 वरती 29 चौथ्या चेंडूचं झालंय समाप्ती दुसऱ्या षटकामध्ये 5 रन यावेळेला परत एकदा झटकून ठेवलाय कुंदन रोहित करला राकेशला बोलव ना राकेशला बोलव ना ही मॅच खेळवूया नको डायरेक्ट ही मॅच खेळवूया आधी म्हणजे आपलं ही मॅच नंतर खेळवू ह्या मॅच पुढच्या मॅच डिसाइड होईल आता ही ह्या मॅच नंतर ही मॅच खेळवची तशी गरज नाही हे दोघे पण बॉटमला मी कधी टीम मी खेळू म्हणा पण एंका विचारूक लागेल ना नाही नंतर खेळू ना लास्टला बघू ना असा म्हणतो आता तुमची मॅच खेळून घेतोय राकेशला सांग राकेशला सांग निरू गोलंदाजीचा भाग स्वीकारलाय संस्कारने कंट्रोल करावा लागेल बॉल होता शुभमला मात्र तो खेळता आला नाही फटका खेळता आला नाही एक धाव मिळाली फक्त धावसंख्या 31 वरती तिसऱ्या षटकामध्ये प्रहार केलाय परत एकदा आता मात्र आतमध्ये ठेवलाय बॉल पिच बॉलिंग संस्कार कडून यावेळेला जखून ठेवलाय शुभमला धावसंख्या 31 जी ज्या प्रकारे सुरुवात झाली होती त्या प्रकारे आता मात्र कमबॅक करताना दिसतोय संघ अपील केला जातोय जोरदार अपील केला जातोय बॅटला लागलाय का आउटसाइड एंड लागलीये का ती मात्र बाहेर गेली आहे का ती डॉट केलेली आहे तो मात्र बाईकच्या स्वरूपात जाईल का फलंदाज बाद होईल का की एक धाव मिळेल भरपूर काही आहे हे सगळं मनामध्ये अंपायरचे डिसिजन आहे फलंदाज बाद डिसिजन आहे फलंदाज बाद संस्कार यांच्याकडून धक्का येतोय पहिला धक्का येतोय संस्कार कडून सायूची गोलंदाजी थोडीशी कमजोर राहिली परंतु नीतू याला लकी चार्म म्हणतात नेहमी नीतू यांच्याकडे शेवटपर्यंत झुंजण्याची वृत्ती आहे त्यांच्या लाईफ मध्ये तर झुंजण्याची वृत्ती आहे परंतु ती मैदानावरती दाखवतोय आणि काय कमबॅक करून देतोय त्याची तरी होतोय संस्कार यावेळेला अंडर प्रेशर ठेवलंय नवीन फलंदाज जिंकतोय अनुज फलंदाजी करण्यासाठी शॉर्ट मध्ये जातोय स्ट्रेट टू द साइड धाव काही वेळ नाहीये 4 चेंडू फलंदाजी संस्कार यांच्याकडून पुन्हा एकदा भरकटतोय रेषेच्या बाहेरून वाईड बॉल 33 वरती 33 एमडी स्टार चौकार येतोय या 4 धावांनी धावसंख्या वाढते 37 वरती कोण असेल एक बॉल शिल्लक आहे तिसऱ्या षटकामध्ये 37 धावसंख्या करायच्या मोबदल्यामध्ये 37 फॉलोअप ऑन विकेट बॉल ऑफिसच्या बाहेर एकच चालू क्षेत्राच्या विकेट कीपर कडून एक धावने धावसंख्या 38 वरती तिसऱ्या षटकामध्ये शेवटचा बॉल या चेंडूवरती काय होईल प्रहार येईल का ऑफिसच्या थोडासा बाहेर जातोय बॉल अपील केली जाते अंपायर कडून आणि अंपायर कडून डिसिजन पेंडिंग आहे डिसिजन डॉट डिलिव्हरी कॅप्टन घेतलाय रिव्ह्यू डीआरएस घेतलाय वाईट बॉलसाठी डीआरएस घेतला गेलाय एमडी स्टार कडून नाही संघ मालक नाही बघू शकतो संघ मालक नाही डॉट डिलिव्हरी अंपायर डिसिजन घेतोय थर्ड अंपायर डॉट डिलिव्हरी देतोय 38 वन विकेट 38 धावा एक रनच्या मोबदल्यात शेवटची षटकातील 6 चेंडू शिल्लक आहेत या 6 चेंडूवरती काय होणार
सुरुवात धन्या केली होती. वेगवान घोडा दौडला होता त्या अश्वमीला रोखले नीतूने आणि कंप्लीट गेम चेंज केला. त्यानंतर संस्कारने मात्र कमबॅक करून दिला होता. तितक्या चांगला फलंदाजी थोड्या पण पद्धतीने अनुष्करण झाली, परंतु शेवटच्या बॉलवरती मात्र डॉट डिलिव्हरी आखरच्या 38 वरती एम्प्टी स्टार वर्सेस 22 होते. पुन्हा एकदा सांगू की या सामन्यामधील विजेता संघ ऑटोमॅटिकली क्वालिफाय होईल. हो, पुढचा पहिल्या बॉलवरती दणका दिलाय शमीर तोरलेकरला. हा छोटासा खेळाडू कुंदन रोहितकर समोर लावणार का, टर्न धरणार का? धावसंख्या 42 वरती कुंदन शेवटचे 5 बॉल खेळ. पुन्हा एकदा पुढचा बॉल पोहोचून काढलाय, यावेळेला चौकार. हे थोडं मागे वा रे, त्यांनी थोडं मागे कर. सतीश, ए सतीश, त्यांना थोडं. राकेश थोडं मागे वा. राकेश थोडं मागे वा. 4 चेंडू शिल्लक. पुढचा बॉल पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचा फटका. नो चान्स फॉर द सायू. पूर्ण केलेला एंडिंग स्टार कडून सायू यांच्याकडून पहिल्या ओव्हरवरती 12-22 धावा आल्या. नीतूने हँडल केलं. तिसरं षटक शमीतला द्यायला गरजेचं होतं, कारण त्यावेळेला ऑफ स्ट्राईक होता कुंदन रोहिलकर. ही कुठेतरी स्ट्रॅटेजिकली चूक होईल का? तो जरासा प्रेशर शमीत वरती आलाय, परंतु शमीत हे दिवस आहेत तुझे एक्सपिरियन्सचे. समोर पण फलंदाज हे पाहणे गरजेचं नाहीये, आपली फलंदाजी होणे गरजेचं आहे. हो, रेस्ट्रिक्टच्या बाहेर थोडासा नक्कीच वाचलाय. धावसंख्या 51 वरती 3 चेंडू शिल्लक. शेवटच्या षटकातील कुंदन रोहिलकरसाठी फटका मारण्यात एक शॉट येतोय कुंदन कडून. दणदणीत खणखणीत सनसनी चपरा येते चौकार. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा त्यांनी 5 षटकार मारले, 5 चौकार मारले होते. सॉरी, 6 षटकार मारण्याचा कामगिरी त्याने बऱ्याच वेळेला केली. गोवागर मध्ये किंवा रत्नागिरी मध्ये, ओरम मध्ये, क्रिकेट मध्ये त्यांनी परत एकदा टाकून दिले. सलग 5वा चौकार येतोय. या ठिकाणी 59 धावसंख्या. ही धावसंख्या एंडी स्टारला पुरेशी होईल का? सायू याच्यावरती सगळं दारोमदार राहील. 59 धावा. शेवटच्या चेंडूवरती येईल का चौकार? कुंदन रोहिलकर यांच्याकडून वाईट बॉल. आतापर्यंत आले 22 धावा या षटकामध्ये सुद्धा. म्हणजे पहिल्यांदा सुरुवात केली, आघात केलाय, तसाच अंजाम दिलाय कुंदन यांनी. हा बॉल येतोय का? एकच धाव येतोय. धावसंख्या 61 वरती पोहोचून जाते. 65 धावांचा भलं मोठे टार्गेट ठेवलं जात आहे. 62 रन्स टू विन सायूच्या संघाला. किती झाले? साहेब आडुरीकर पहिल्या षटकात 22 धावा. नीतूने 8 धावा दिल्या. संस्कार बावस्करने 8 धावा दिल्या. या दोघांनी दिल्या 16 धावा. आणि समीर जोडलेकरने 23 धावा दिल्या. या दोघांनी दिल्या, म्हणजे साहेब आणि समीरने दिल्या 45 धावा तब्बल. म्हणजे 2 ओव्हर मध्ये गेम फिरलाय बघा. पहिल्या ओव्हरला आणि 4थ्या ओव्हरला. तिसऱ्या षटकामध्ये आता कंट्रोल मध्ये ठेवलं होतं संस्कार आणि नीतू यांनी. आता मात्र 62 धावा पाहिजे. प्रहार करणे गरजेचं आहे. गोलंदाजीचा विचार केला तर शुभम गोलंदाज आहेत. त्यानंतर संयोग देवकर गोलंदाज आहेत. अनुज आंबेडकर गोलंदाज आहेत. म्हणजे त्यांचे सरोज लोकरे गोलंदाज आहेत. गोलंदाजीचा भार जर पाहिला तर थोडेसे अपर हँड मध्ये आहेत. 20 स्टार अपर हँड मध्ये आहेत यावेळेला, परंतु 4 काही दारोमदार 68 स्टार ऑफ द नाईट आतापर्यंत राहिले. सायू वन मॅन आर्मी, एक अकेला सेनापति सेना के बराबर जिसने करके दिखाइए दमखम अपने पूरे रात में अपनी शान और शौकत को बढ़ाता हुआ ये बल्लेबाज, इसका नाम है सायू आडुरीकर. त्याच्यावरती सर्व काही दारोमदार असेल. 24 बॉल आणि 62 धावा. 24 बॉल आणि 15 चौकारांची आवश्यकता आहे. आणि कोणत्या पद्धतीचा स्ट्रॅटेजी अवलंबणार, कोणत्या पद्धतीच्या एक्झिक्युशन होणार, इम्प्लिमेंटेशन कोणती होणार, काय स्ट्रॅटेजी केली गोलंदाजीसाठी शुभमने, काय स्ट्रॅटेजी केली कारण पॉवर प्ले वरती प्रहार केला होता शुभमने, त्याचं उत्तर द्यावं लागेल सायूला.
हे कोणत्या पद्धतीने देणार सामन्याकडे बोलूया. लगेच सुरू होतोय. स्वतः अंपायर आपल्या मैदानाची डागडुजी करताना चला सामन्याला सुरुवात होते. 24 बॉल 62 धावा. अन्न मोठे टार्गेट आहे. हिमालय चित्रवती जायचंय. पर्वत पार करावा लागेल. नक्कीच इथे माइंड ब्लॉक होत कारण 62 धावा करायचे. शुभम बॉल यांच्याकडून ऑफ ब्रेक होतोय. हेडरकडून आतमध्ये येतोय बॉल. साईडला टायमिंग प्रॉपर झाली नाही. सुधीरभाई प्रतिष्ठान पराभवाच्या गर्तेमध्ये येईल का पहिल्या षटकामध्ये? चालू काय करील? वाईड बॉल वाईड बॉल वाईड बॉल. 2 धावा 2 धावा. आता बोललं जात आहे 60 हवे 15 चौकार पाहिजे. 20 बॉल 15 चौकार. या 15 चौकारांसाठी काय करावं लागेल? काय चाललं पाहिजे? लवली शॉट हा येतोय चौकार. सायू मिनिटे सायूच्या बॅट मधून एक चौकार आलाय. धावसंख्या 6 वरती. हा सामना आहे सायू विरुद्ध एमडी स्टार. सायूला 4 धावा बहाल दिल्या 10 धावसंख्येवरती. आणि या ठिकाणी दमखम दाखवताना दिसतोय. विरोधात 10 अशी धावसंख्या. 20 बॉल 52 धावा. 2 चौकार बसून गेले. 2 चौकार बसून गेले. अजूनही 2 चौकार पाहिजेत या षटकामध्ये. 5:30 वाजता हा ठराव. 5:30 वाजता हा ठराव. डिलिव्हरी केलाय. डिलिव्हरी एमडी स्टारला क्वालिफाय करण्यासाठी जिंकण्यासाठी एक बॉल पुढे येईल. वाईड बॉल 2 धावा. म्हणजे डॉट डिलिव्हरी केला होता तो एक धाव तर एक बॉल तर भरणार आहे. या षटकात अजून एक चौकार तर रन रेट कंप्लीट होईल. 16 धावांचा रन रेट आहे. पुढचा बॉल उलटा येतोय का? हो हो व्हॉट अ शॉट. टेक्निकली साऊंड. काय सुंदर येतोय चौकार. आपण मी मगाशी अगदी इंट्रोडक्शनला बोललो होतो टॉप 10 बल्लेबाज काढा 10 फलंदाज काढा रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मध्ये ज्याच्यामध्ये चालूची वर्णी होते. ते का ते दाखवतोय. हरणे किंवा जिंकणे ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला हार मिळते किंवा जीत मिळते. परंतु तुम्ही मात्र आपलं नाव रोशन करून जाता. 16 अशी धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. नवीन षटक चालू होते. संयोग देवकर कडून यावेळेला मात्र विजयाचा योग पुढे आणणार का संयोग? समोर आहे नित्यानंद नीतू अर्थात नीतू आउट मारण्याचा प्रयत्न परंतु स्वतः मात्र आउट ऑफ द पार्क होतोय. या बॉलला बॅकफूट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता नीतूचा. शॉट खेळण्याचा प्रयत्न पंच करण्याचा प्रयत्न. आता मात्र 17 बॉल 46 धावा. एक धाव काढून सायूला स्ट्राईक देणे गरजेचं आहे. हे सेन्सिबिलिटी थोडीशी
पाहायला मिळते संयोग देवकर यांच्याकडून. 13 चेंडू 40 धावांची आवश्यकता. 13 बॉल 40 धावांची आवश्यकता. लेग ब्रेक वाईड बॉल. 13 बॉल 39 धावांची आवश्यकता. एक चौकार येणे गरजेचं आहे सुधीर भाई प्रतिष्ठानसाठी या बॉल वरती. संयोग देवकर तो चौकार देईल का की डॉट डिलिव्हरी काढेल की विकेट काढेल. यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी संयोग देवकर अपेक्षा करणे गरजेचं होतं कारण त्याच्याकडे ती क्षमता होती. काय जबरदस्त सामना रंगलाय. 2 षटक 23 धावा. आपण मगाशी सुद्धा पाहिलं दुसऱ्या षटकामध्ये कमबॅक करून दिला होता. जबरदस्त. चेंडू आणि 39 धावांची आवश्यकता. 10 चौकार पाहिजे 12 बॉल मध्ये. सामना बहुत दूर है. दिल्ली बहुत दूर है. बहुत ही दमदम दिखाना पड़ेगा. वाईट गोलंदाजी करावी लागेल तेव्हा पुढे एमडी स्टार पराभूत होईल. परंतु काय होईल चालू आहे बीट केलाय मनुष्य बीट केलाय. कारण तिथला तुलसुंदे वर्सेस तुलसुंदे गेम चालू झालाय. हे तारे सितारे आज तुलसुंदेतून भरपूर संपून गेले. अनुज आंबेडकर गोलंदाजी करेल सावीसाठी. 11 बॉल धावांची गरज आणि फलंदाज बाद होतोय सायू. क्वालिफाय होण्याच्या मार्गावरती. कारण हे टॉपला जातील. एक तर त्यांचा नेट रन रेट चांगला आहे आणि त्यांचा नेट रन रेट सुधीर भाई प्रतिष्ठान पेक्षा चांगला आहे. ही त्यांची जमेची बाजू आहे. बॉल 39. आता यामधला डिफरन्स त्यांना अजूनही वरती येऊ शकतो. नवीन फलंदाज साकिबसाठी डॉट डिलिव्हरी प्रेशर. मॅच संपली आहे. मॅच इज द फिनिश. मॅच इज फिनिश. शेवटचं षटक फार मागलं गेलं आणि 60 पूर्ण झाल्या. या जर 50 पर्यंत आवडते घेतले असत्या तर मध्ये सावीमध्ये ती ताकद होती क्षमता होती. दुसऱ्या षटकामध्ये काही झालं नाही. या पद्धतीने पहिल्या ओव्हरमध्ये सावीने सुरुवात करून दिली होती. त्याला मात्र कॅरी फॉरवर्ड करता आलं नाही. वाईड बॉल धावसंख्या 24 दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. औपचारिकता बाकी आहे. फक्त औपचारिकता बाकी आहे कारण 8-7 बॉल आणि 38 धावांची आवश्यकता. 7 चोक 28 धावा देतील 7 चौकारांना. वाईड बॉल लेगच्या बाहेर 2 धावा 36 धावांची आवश्यकता. अजूनही 7 बॉल आणि 36 धावांची आवश्यकता आहे. 7 चेंडू 36 धावा. सामना भरपूर लांब गेलाय सुधीर भाई प्रतिष्ठानकडून. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा त्रिफळाची साकीब फलंदाज बाद. मगाशी मी सुद्धा म्हटलं होतं की सुधीर भाईकडे फिनिशर नाहीच आहे. सायू आणि नीतू यांच्यावरती संपूर्णपणे अवलंबून असलेला संघ आहे. त्यामुळे 3ऱ्या क्रमांकापासून असा कोणताही फलंदाज नाही जो मॅच विनर आहे आणि त्याचा फटका अशा क्रुशियल टाइमला पडतो. नेहमी पडतो. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादा संघ बांधता तेव्हा तो पॉवरफुल असणे फार गरजेचं का असतो तर या करंट सिच्युएशन साठी गरजेचा असतो. तुम्हाला पॉवरफुल फिनिशिंग टच असणारे फिनिशर्स पाहिजे असतात. टीम शिटर्स पाहिजे असतात. ऑलराऊंडर्स पाहिजे असतात. हे पाहिजे असतात. कधीही वन मॅन आर्मी सामने जिंकता येतात परंतु स्पर्धा जिंकता येत नाही. हॅलो पुढचा बॉल एक डॉट डिलिव्हरी येतोय. शेवटचं षटक चालू आहे. 6 बॉल 5 बॉल आणि 34 धावांची आवश्यकता. येतोय चौकार. 30 धावांची आवश्यकता. एमडी स्टार मात्र यावेळेला काय कमबॅक केला होय त्यांनी. 2 सामने पराभूत झाले होते. थोडीशी धाकधूक त्यांच्या हितचिंतकांमध्ये सुद्धा झाली होती परंतु पुढचे 2 सामने त्यांना जिंकले
फार गरजेचं होतं. एक तर महाराष्ट्र संघाबरोबरचा म्हणजे रामदास स्मृती, दुसरा सावित्र संघाबरोबरचा म्हणजे सुधीरबाई, म्हणजे दोन्ही टॉप टीम. या दोन्ही टॉप टीम बरोबर लढताना टॉप टीम नेहमीच आक्रमण करते. जेव्हा जेव्हा इंडिया ऑस्ट्रेलिया बरोबर आपला संघ खेळतो तेव्हा तेव्हा आपला खेळ उंचावतो. आणि जेव्हा जेव्हा एखाद्या न्यूज सिंग बरोबर खेळतो तेव्हा त्या लाईट घेतले जातात. या पद्धतीने एमटी स्टारचा प्रवास राहिला आणि हा सामना मात्र एमटी स्टार विजयी होतोय. 3 गुणांचा सामन्यावरती जातोय. परंतु नेट रनरेटच्या बाबतीत स्टारला मात्र तो ओव्हरटेक करतोय. नमस्कार गावकऱ्यांसाठी पारितोषिक आले. ओके. दुसरी गावचा हा छोटा युवा खेळाडू नमस्कार पावसकर पहिल्यांदाच अशा मोठ्या रामदास स्मृती मोठ्या संघांबरोबर मोठ्या खेळाडूंबरोबर खेळताना आपली कामगिरी उंचावली. तो बंद कर दे वाली तर 2.561 म्हणजे आता संजय स्मृतीपेक्षा सुद्धा आता मध्ये पण एक नंबरला आहे. नंबर 1 पोझिशनला ऑटोमॅटिकली बाजू पाहिजे. या संघाचा रिझल्ट काय येईल आयदर संजय स्मृती विन और रामदास स्मृती विन. एमटी स्टार क्वालिफाय झाली आहे. आता मात्र संजय स्मृतीला 2.307 6 पॉइंट वरती आणि एक हारने काय झाले बघा. सुधीरभाई प्रतिष्ठान मायनस मध्ये गेली आहे. -0.060. रामदास स्मृती -0.710. तुम्हाला या सामन्यामध्ये असं काहीतरी करावं लागेल की जेणेकरून संजय स्मृतीला मायनस मध्ये आणावं लागेल आणि आपल्याला प्लस मध्ये ठेवावं लागेल. त्यासाठी तुम्ही स्ट्रॅटेजी बनवा. चला मॅच चालू करा. लास्ट मॅच आहे. लास्ट मॅच वर 2 नाईट झाले. हा झालं. हा अजून एक आहे. अजून एक आपल्या सर्वांना माहिती आहे
आपला जो भावी गेम फॉर्मॅट आहे हा त्यामुळे टेबल टॉपर कोण होणार टेबल टॉपर कोण होणार हे फार महत्त्वाचं आहे. अकेला स्मृतीला टेबल टॉपर खयच्या मॅचचा तुम्हाला टार्गेट अचीव करायला लागेल आणि जे तुम्ही 2.207 मला आणि 2.56 वरती आहेत त्यांना बीट करावं लागेल. कोण होणार आहे या टेबल टॉपरला फायदा मिळतो फर्स्ट क्वालिफाय करण्यासाठी. त्याच्या अगोदरच्या मॅचचं दान दिलेलं काय 6 वाजले ती कॉमेंट बंद करतोय. टीम फायटर आणि रामदास स्मृती. सर प्रवीण सर मॅच चालू करा. विचार करा कोण आहे तो नाव समजत ह्याचं बघ ना सांग ना जरा. टीम फायटर आणि रामदास स्मृती मध्ये मॅन ऑफ द मॅच. अरे अगोदरच्या टीम फायटर आणि रामदास. हा देतो परवा बघू आपण बॉक्स आणूया. कुंदन रोहिलकरच्या परफॉर्मन्स साठी पारदर्शी करेल स्टार ग्रुप कडून स्टार ग्रुप कडून 200 रुपयांचा प्राइज आहे. कुंदन रोहिलकर यांनी ते स्वीकारायचे. मुफ्त का चंदन बीच मेरे नंदन और गेंदबाजों का करता है रणकंदन उसका नाम है कुंदन. कुंदन रोहिलकर खूप छान. काय लास्ट मॅच आहे. लास्ट मॅच ऑन चालू होती. पहिला सामना शेवटचा सामना मानस गोलंदाजी करेल मानस. सूर्योदयाला पहिला मॅच. अभिज्ञ नाटेकरसाठी त्यांचा आयकॉन प्लेअर मात्र अनअवेलेबल आहे. अभिज्ञ नाटेकरला तो दारोमदार करावा लागेल. जबाबदारी घ्यावी लागेल. धावसंख्या 6. सगळे बॉल तसेच मार. ऑफिसच्या बाहेर वाईड बॉल. हा सामना जर संजय स्मृती पराभूत झाली आणि जरी क्वालिफाय झाली तर ते 2 नंबरला राहतील. याचा टेबल टॉपर राहतील एमडीस्टार. त्यांच्याकडे हाही एक प्लस पॉइंट आलाय एका विजयाने. हा होऊ शकतं बघा. धावसंख्या 7 वर पोहोचून जाते. पुढचा बॉल पुन्हा एकदा किती धावा झाल्या 11-12. धावसंख्या 12 वर पोहोचून जाते. चौथ्या चेंडूचं पतन झाले. 12 धावा धावसंख्या झाली. अभिजित नाटेकर चांगली सुरुवात करून देतोय. मानस भरकटतोय. एक तर कर्जबाजारी या दुसऱ्या शेजारी घेऊन बसलाय. मानस वाईड बॉलच्या स्वरूपात एक धाव अभिज्ञ यांच्यासाठी. एका धावेने धावसंख्या वाढते. 14 वर 3 नॉन स्ट्राईक एंडवरून स्ट्राईक एंडला आलेला भाग्यवान अर्थात भाग्या. हा बॉल मात्र खेळण्याचा प्रयत्न केला होता स्लाइस परंतु बॉल गेलाय एका धावीसाठी. धावसंख्या 15 वरती पोहोचवली जाते. पहिल्या षटकामध्ये 15 चांगली सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळते. पहिल्या षटकात 15 धावा या मिळाल्या संजय स्मृतीला. संजय स्मृती जर सामना जिंकला तर टेबल टॉपर होणार. सामना पराभूत झाला तर मात्र एमडीस्टार टेबल टॉपर होईल. आणि नंतर पाहावं लागेल नेट रन रेट मध्ये कोणता संघ 2 नंबरला आहे. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. दुसरा ओव्हरचा पहिला बॉल सुजन जांभळकर. बघा त्याची ऍक्शन. आज मात्र त्याच्या ऍक्शनवर मात्र फिदा होण्यासारखा आहे. एकाच ऍक्शन मध्ये दोन प्रकारे बॉल वळवतो. एक ऑफ ब्रेक एक लेग ब्रेक. उद्या आपण पाहू शकतो अशा प्रकारचा गोलंदाज. त्याचं नाव आहे चिनू अडुरेकर.
तुम्ही त्यालाही पाहू शकता ऑफच्या बाहेर वाईट बॉल धावसंख्या वाढते 16 वरती. वाईट बॉलने रामदास स्मृती या ठिकाणी बहाल करतोय लूज डिलिव्हरीचं प्रदर्शन. पुन्हा एकदा हो या लूज डिलिव्हरीने विकेट घेतलीये त्रिफळाची फलंदाज बाद दंडी गोल केली ती अभिजित काटेकर याची. एक मात्र आहे सेटबॅक की विक्रम नार्वेकर परतलाय घरी त्यामुळे तो या मॅच साठी अनअवेलेबल आहे. सुजन जांभारकर नवीन फलंदाज पवन डोर्लेकर येतोय. पवन खेळण्यासाठी तयार आहे. हा बॉल ऑफस्टिकच्या बाहेर पाहिला आणि सोडून दिला वाईट बॉल. धावसंख्या 17 वरती पोहोचवली जाते. पुढचा बॉल पुन्हा एकदा हा बॉल स्ट्रेट टू द फिल्डर राकेश यांच्याकडे धावता येत नाही. 17 अशी धावसंख्या 1.4 ओव्हर्स मध्ये या बॉल मध्ये काही पॉवर जनरेट नाहीये अजिबात जनरेट नाही. खूप लॅक ऑफ प्रॅक्टिस पाहायला मिळते. 1 टू गो. पुन्हा एकदा बॅकफूट ड्राइव्ह पंच करण्याचा प्रयत्न ऑफ ड्राइव्ह आणि स्ट्रेट टू द फिल्डर. धाव काय मिळत नाही. दुसऱ्या षटकामध्ये धावसंख्या झाली 17. आता मात्र कव्हर अप केले सुजन जांभारकरने रामदास स्मृतीला. 2 षटकामध्ये 17 धावा संजय स्मृतीकडून आल्या. 2 धावा दिल्या फक्त या षटकामध्ये. सुजन जांभारकरने धावा दिल्या फक्त 2 वाईटच्या फक्त धावा आल्या. नवीन गोलंदाज तिसऱ्या षटकात प्रभंजन शिरगावकर यांच्याकडून धावसंख्या 21 बॉलॉस ऑफ 1 विकेट. पुढचा बॉल करण्यासाठी प्रयत्न होईल तो प्रभंजन यांच्याकडून भरकटलाय. प्रभंजन भरकटलाय. एक जामीने धावसंख्या वाढते. पुन्हा एकदा शॉट चांगला आहे परंतु एका जावेसाठी एक धाव. एका जावेने धावसंख्या 23 वरती 23 षटकामध्ये. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार असेल प्रभंजन. पुन्हा एकदा त्या पद्धतीचा स्लोअर डिलिव्हरी होती लॉलीपॉप पद्धतीने हलवा बॉल रावत षटका पाहायला मिळतोय आपल्याला. भाग्य यांच्याकडून भाग्यवान जोडलेकर आणि गावड्यांकडे हाही चांगला फलंदाज आहे. ऑलराऊंडर आहे. इनफॅक्ट अशी धावसंख्या झाली. एक धाव 28 अशी धावसंख्या झाली. 28 नफा पण विकेट. आठवडे बोला झाला येणार नाही लक्षात ठेवतो कोण येणार झोपू तर लागेल. 3 षटकात झाल्या धावसंख्या 27. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 षटकात 27 धावा. रामदास स्मृतीला अजूनही चान्स आहे. कमीत कमी धावा देणे गरजेचं आहे. संजय स्मृतीवरती येते प्रेशर. गोलंदाज आयुष. पहिला बॉल पवन काय बॉलर संकल्प कोलकाट रनआउट पवन बाद होतोय. विघ्नेश पालशेतकर विकेट रनआउट झालाय. 27 अशी धावसंख्या. वाईट बॉल 28 अशी धावसंख्या. काय होते या मॅच मध्ये. रामदास स्मृती अजूनही चान्स गेला नाहीये. फलंदाज बाद होतोय. हाराची लढतोय का. स्कोर झालाय 27. वेट किती आलं तुझा 28 29 ओके अपडेट झालाय आता. 29 3 गड्यांच्या मोबदल्यात 29 कहाणीने येणार संजय स्मृती. नवीन बॅटरचं नाव सांगा जरा. नॉन स्ट्राईक एंडला मिनी आयुष गेलाय फलंदाजीला. स्ट्राईक एंडला गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे तो विघ्नेश. लेफ्टिकच्या बाहेर धावसंख्या 30.
धावसंख्या 3. यावेळेला मात्र फटका नाहीये सुरेख, कारण क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये रामदास स्मृतीकडे अजूनही चान्स आहे. त्यांना मात्र सामना जिंकण्यासाठी भरपूर काही करावं लागेल आणि ती प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसतोय. सिंगल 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 बॉल आहे 2. एक धाव म्हणजे धावसंख्या 31. फुलटॉस दिल्यामध्ये हो फलंदाज बाद होणार का? फलंदाज बाद. या हाराखिरी आहे संजय स्मृती संघाची. बंद कर. अंपायरचा इशारा येतोय. त्याचं कनेक्शन तिकडून बघे गौरव. पिन काढू लागेल गौरव ही पिन काढ इकडची. हा बस. हा चौकार मात्र येतोय. थोडासा हाईचा वाटला असेल संजय स्मृतीला. धावसंख्या 36. 37 धावांची आवश्यकता आहे. या 37 धावा किती बॉल मध्ये कराव्या लागतील हे सगळं गणित तुम्ही मांडा मित्रांनो. कारण तुम्हाला ते टार्गेट अचीव करायचे आहे. मायनस मधून प्लस मध्ये पोहोचावं लागेल. सामना जरी जिंकलात तर आणि तुम्ही क्वालिफाय नाही केलात आणि क्वालिफाय केलं संजय स्मृतीने टेबल टॉपर राहतील एमडी स्टार. हा एक मोठा उलटफेर दिसेल की रात्राला विचार सुद्धा कोणी केला नसेल की कोणते 2 संघ जातील. एमडी स्टार अशा पद्धतीने उसळी मारेल असं सुद्धा कोणाला वाटलं नव्हतं असेल. परंतु काय कमबॅक केला एमडी स्टारने. अनाउन्समेंट कर की आता आपले जेवढे पोर आहेत ना मॅच संपल्यानंतर ग्राउंडवर हजर होईल. हा सामना संपल्यानंतर उत्कर्ष क्रिकेट क्लब मधील सर्व खेळाडूंनी हा सामना संपल्यानंतर मैदानावर उपस्थित राहा. क्रिकेट क्लब मधील सर्व खेळाडूंनी मैदानावरती उपस्थित राहा. SUPL साठी मैदानावरती उपस्थित राहा. गौरव मला जाऊचाय देवगड 8 वाजता पोचायचंय. वाजले किती? अरे तो खेळताय नाही डायरेक्ट देवगडला. तुला भावानं वाढून काढलो. हे भक्तराज 20 रुपये सांग. 5000 पाठवा. अरे 2च ओरी आहेत. सांग रे सांग तू बोल. आता हार्फिट केलं तू बोल. अरे बोल बोल आता. अरे बोल रे बोल रे गौरव. तुला सुरुवात झाली आहे मॅचला. 37 धावांचं टार्गेट आहे. अभिज्ञ नाटेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. पहिला बॉलवरती 1 धाव. मानस खेळण्यासाठी तयार आहे. मॅच मध्ये पहिल्या ओव्हर मध्ये सगळं काही कळेल. 1 ओव्हरच्या आतमध्ये काढलं तर थोडासा स्लाइडली चान्स राहू शकेल, परंतु ते मात्र होताना दिसेल का? धावसंख्या 2, बिनबाद 2. हो सोडलाय बॉल, सोडलाय. 2 बॉल झाले, 2 धावा. विक्रम हो दोरले का उद्या टीम
खेळलो ना मगाशी कोणत्या टीम तरी नाही खेळलो ना विक्रम डोरलेकर दुसऱ्या टीम मध्ये उद्या खेळणार आहे दुसऱ्या टीम मध्ये त्याच्या मालकीची पण उद्या जो टीम मध्ये ती पण उद्याच आहे म्हणजे आज आहे आजच आहे एक धाव धाव संख्या 3 हे अनु तुका सांगला होता झोपूक जा म्हणून माईक चालू आहे
चेंडू आणि 23 धावांची गरज. रामदास संघाला 6 चेंडू आणि 23 धावा. बॉल 10.